परंतु आज एसआरएच्या बाबतीत ज्यांची घरं 10 वर्ष तिथे राहतात परंतु त्यांच्या नावावर नाहीत अशा लोकांना नोटीस देऊन ते हैराण झालेले आहेत. त्यांच्या बाबत तात्काळ निर्णय आजच्या आज या अधिवेशनामध्ये आपण निर्णय घ्या. बिल उद्या प्रोड्यूस करा. एक मताने हे सगळं सभागृह त्या बिलाला मंजुरी देईल आणि आपण यांच्यावरची टांगती तलवार जी आहे ती उठवा. या सरकारला लोक दुवा देतील असं माझं मत आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सुनील प्रभू यांनी एसआरए स्कीममध्ये अंतर्गत घरे मिळणारे त्यांना लॉक इन पिरियड जो 10 वर्षाच्या ऐवजी 5 वर्ष करण्यासाठी आजची जललक्षवेधी मांडलेली आहे. मी सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की आपण ऑलरेडी ह्या लॉक इन पिरियड जो 10 वर्षाऐवजी तो 7 वर्ष करावा असा आपण कॅबिनेटमध्ये ऑलरेडी निर्णय घेतलेला आहे आणि त्याचं बिलही तुम्ही म्हटल्याप्रमाणे मागच्या ह्याच्यात मांडलं होतं पण त्यावेळेस थोडासा गोंधळ झाला. ते काही बिल येऊ शकलं नाही. या अधिवेशनात ते बिल मांडण्यात येणार आहे. त्याला मंजुरी पण मिळेल. पण आपण जी आज रिक्वेस्ट केली आहे बरेचशा आमदारांची या विषयाबद्दल पत्र अगोदरही माझ्याकडे आलेली आहेत. तर कसं आहे की मेनली मी सांगितलं तसं आज काय होते की आपण 10 वर्षाचं 7 वर्ष केलं त्याच्यातही थोडीशी अशी भीती वाटते की जे लोक तिकडे टेनंट म्हणून राहतात जे काय होते की ते इकडून नुसता दुसरीकडे जातात. मी काय 100% लोकांचं तुमचं म्हणणं बरोबर आहे की आज त्या भागातील त्यांचे विचार करून त्यांना हे परवानगी दिली पाहिजे. पण आपण 7 वर्षाची ऑलरेडी केली होती. पण जर 5 वर्ष करायचं असेल तर पुन्हा आपल्याला हा लॉकिंग पिरियड 10 वर्षावरून 5 तर पुन्हा कॅबिनेट समोरच जावं लागेल. कॅबिनेट शिवाय हा निर्णय तुम्ही आज म्हटला की इकडच्या इकडे त्या पद्धतीने होणार नाही कारण की हा कॅबिनेट समोर व्हायचा. आणि मी मागेही काही आमदार मला भेटले होते त्यावेळेस आम्ही म्हणून त्यावेळेस आपण ते बिल जे पावसाळी अधिवेशनमध्ये घेतलं नव्हतं ते त्या कारणास्तच घेतलं नव्हतं. त्यावेळेस याच ठरलं होतं. म्हणून मी आजही आपल्याला सांगू इच्छितो की हा विषय आपल्याला कॅबिनेट समोर घेऊन 5 वर्ष करता तर तो नक्कीच आम्ही आपला प्रस्ताव हा कॅबिनेट समोर कारण काय होते नाही तर हे काय इलिगल लोकांचं जे 7 वर्ष तर करायला बिल मग आज आहे मांडतो आज बिल मांडून टाकतो. 7 वर्षाचा तर ऑलरेडी कॅबिनेटचा निर्णय झालेला आहे. उत्तरामध्ये पण आहे 7 वर्ष ऑलरेडी झालेलं आहे. तुम्ही म्हटलं तर 7 वर्षाचा तर आजच पण त्यावेळेस उत्तर उद्या एकच फक्त मला जास्त वेळ नाही बोलायचं. सकारात्मक आहेत. आज 86,000 लोकांच्या मानेवरती टांगती तलवार आहे. रोज लोक नोटीस देत आहेत. सुनील प्रभू साहेब पहिले उत्तर लवकर घ्या. कॅबिनेट पहिले उत्तर समोर जाणार. उत्तर घ्या. अरे काय हे बरोबर नाही. ही नाही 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 पहिले मंत्री महोदयाचं उत्तर उद्या पूर्ण नाही. मध्ये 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 आपण मध्ये पहिले यांचा उद्या मग देतो ना. नाही नाही मंत्री नाही नाही देतो तुम्हाला. मंत्री महोदय आपलं पहिले उत्तर कंप्लीट करा पटकन. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी प्लीज 5 वर्षाची मागणी केलेली आहे. ऑलरेडी कॅबिनेटच्या माध्यमातून 7 वर्षाचा निर्णय झालेला आहे. त्याचा बिलही आपण आता हाऊसमध्ये मांडणार आहोत. पण सर्व आमदारांची सूचना तर एकदा पुनर्विचार करून काय करता येईल आम्ही विचार करू. बसून बोलू नका. बोला बोला. हा बोला बोला. अरे पण माझी सूचना अशी आहे योगेश सागरजी नाही नाही थांबा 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 थांबा. मला एक सांगा. मंत्री महोदय उत्तर देत असताना मध्ये बोलण्याची कुठली परंपरा आहे? तुम्हाला हात वरती करा तुम्ही आपली सूचना मांडा पण मंत्री महोदयांना उत्तरामध्ये आपण अडथळा आणणे पूर्ण ऐकून नाही घेणे हे काय योग्य नाही. हे योग्य नाही. बोला आता. नंतर सूचना दे. रामकदम साहेब बोला. अध्यक्ष महोदय, सदनामध्ये विरोधी पक्षाचे सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांनी देखील मान्य केलं की माननीय मंत्री महोदय हे सकारात्मक उत्तर देतात आणि जेव्हापासून त्यांनी गृहनिर्माण विभागाचा चार्ज घेतलाय तेव्हापासून अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम करतात. माझी माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की मी ज्या घाटकोपर पश्चिम विभागाचं नेतृत्व करतो त्या घाटकोपर पश्चिम मध्ये सागर नगर विक्रोळी पार्क साईडला सागर नगर म्हणून एक वसाहत आहे आणि साधारणतः 20 वर्षापासून त्या ठिकाणी एसआरएचा प्रश्न हा बिल्डरच्या आपसातल्या भांडणामुळे प्रलंबित आहे. लोक आशेने वाट पाहतात. त्यातली अनेक लोक देवाघरी गेली. मी 4 महिन्यापूर्वी माननीय एसआरएच्या सीओ समोर बैठक घेतली. त्या संबंधित बिल्डरला बोलावलं.
बोलवल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांनी कबूल केलं की मी गणपतीपर्यंत काम सुरू करतो. सागर नगरचं अजून काम सुरू झालेलं नाही, एकही वीट रचली गेलेली नाही. हीच परिस्थिती माझ्या विक्रोळी पार्क साइडमध्ये हनुमान नगरची आहे. हीच परिस्थिती वर्षानगरची आहे. त्या ठिकाणी अगोदर निरंजन हिरानंदानी बिल्डर होता, मग बाबूलाल वर्मा आला. बाबूलाल वर्मा तुरुंगात गेला. निरंजन हिरानंदानी त्या ठिकाणी लक्ष द्यायला तयार नाही. ट्रान्झिटची परिस्थिती एवढी वाईट आहे की त्या ट्रान्झिटमध्ये त्या सागरनगरच्या सुद्धा आणि या हनुमान नगरच्या ट्रान्झिटमध्ये ते बिल्डर पाहायला तयार नाहीत. काय करायचं लोकांनी? कुणाकडे पाहायचं? कोणत्याही क्षणी त्या इमारती कोसळतील अशी स्थिती आहे. आता तुम्ही माझ्या भटवाडीला जा. भटवाडीला गणेशवाडी म्हणून आहे. तिथलं ट्रान्झिट इतकं वाईट आहे की त्या ट्रान्झिटमध्ये आपल्याला वर पायऱ्या चढताना लोकप्रतिनिधी आपल्याला भीती वाटते. एवढी वाईट अवस्था आहे. बिल्डर काम करायला तयार नाही. विक्रोळी पार्क साइडच्या अमृतनगर जवळ रामनगर आहे, त्या ठिकाणी तो जो मोठा प्रपोजल आहे, पप्पू सत्रा नावाचा बिल्डर ते डेव्हलप करत होता. त्या एनसीएलटी मध्ये हे प्रकरण गेलं. तिथली लोक पाठपुरावा करतात. SRS CEO सांगतात एनसीएलटी कडे. एक मिनिट, स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, आणि माझ्या मतदारसंघातला पोटतिडकीचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. याच्यासाठी मी सरकारमध्ये जरी असलो आणि तरी मला आंदोलन करावं लागलं तर मी करीन. त्या लोकांनी निवडून कशाला दिलंय? मला निवडून यायचं आणि त्यांची कामं करायची नाहीत. आज त्या ठिकाणी त्या रामनगरच्या लोकांना घरे तोडून ठेवलेत. लोक भाडं द्यायला तयार नाही बिल्डर. अशा स्थितीमध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न माननीय मंत्री महोदयांना दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न की सागरनगर असेल, वर्षानगर असेल, हनुमान नगर असेल, गणेशवाडी असेल किंवा माझ्या भागातले वास्तू डेव्हलपरचे इतर SRAचे रखडलेले प्रपोजल्स असतील, एक व्यापक दृष्टीने पाहता मुंबईमध्ये असे सर्वत्र अशा प्रकारचे रखडलेले प्रोजेक्ट आहेत. या बाबतीमध्ये शासन जर बिल्डर करत नसेल तर त्या बिल्डरला ताबडतोब काढून तुम्ही दुसरा बिल्डर अपॉइंट करणार का? माझ्या मतदारसंघातले हे जे SRAचे प्रपोजल्स आहेत, या प्रपोजल विषयी आपण आपल्या दालनात बैठक घेऊन बिल्डर, SRAचे अधिकारी, माझ्या विभागातली सगळी लोक अशी एक सामूहिक बैठक घेऊन जागच्या जागी निर्णय देणार का? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न की SRAचं जे बिल्डिंग बांधली जाते, आता बघा तुम्ही वरळीला बांधली गेलेत, सेल बिल्डिंग फार सुंदर, आणि SRA मध्ये लोकांना जी बिल्डिंग बांधून देता ती एवढी शाबी, एवढी गलिच्छ असते की आपल्याला स्वतःला वाईट वाटतं. माझं म्हणणं असं आहे की सेल बिल्डिंग तुम्ही 200 माळ्याची बांधा, हरकत नाही, पण जेव्हा SRAच्या लोकांना तुम्ही घर बांधून देता ती तशीच्या तशी सुंदर रेप्लिका असली पाहिजे. ही जर माझी मागणी असेल तर काय चुकीची आहे? तर या माझ्या मागणीच्या बाबतीत माननीय गृहमंत्री विचार करणार का? म्हणजे जशी सेल बिल्डिंग असेल तशी सुंदर माझ्या मुंबईतल्या SRAच्या लोकांना मिळणारी बिल्डिंग आणि घरं तितकीच सुंदर असली पाहिजेत. हा माझा प्रश्न आहे. हे देणार का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी आपल्या भागातले काही स्पेसिफिक स्कीमच्या बद्दलची विचारपूस केली आहे. ती सध्या माझ्याकडे अवेलेबल नाहीये, पण मुंबईला गेल्यावर एक मीटिंग लावून तिकडच्या अधिकाऱ्यांना आणि सन्मान्य सदस्यांना बोलून ती मीटिंग घेऊन त्याच्यामध्ये तो प्रश्न मार्गी लावू. दुसरा विषय जो आहे तो त्यांनी स्पेसिफिक जे SRAच्या बिल्डिंग होतात आणि या बाकी जो सेल प्रॉपर्टी असतो त्याच्यामध्ये असं कुठलं स्पेसिफिक उदाहरण असेल तर ते नक्की त्यांनी सांगावं. तिकडे पण फिजिकली व्हिजिट करून त्याच्यामध्ये काय ऍक्शन घ्यायची ते आम्ही घेऊ, याची या ठिकाणी सांगतो. आणि मी जसं अगोदरही सांगितलं की ह्या सगळ्या जो आज 10 वर्षापासून 7 वर्ष करण्यामध्ये पण हायकोर्टाचा त्याला पण विरोध आहे. हायकोर्टाने त्याच्यामध्ये त्यांचं हायकोर्टाचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये इलिगल ट्रान्झॅक्शन खूप होतात, ओरिजिनल ओनर राहत नाही. अशा तरीही आपण हा मागच्या वेळेस मागणी केल्यामुळे तो 10 वर्षावरून 7 वर्षावर केलेला आहे आपण निर्णय. पण जर सर्व सदस्यांची एकदा मुंबईच्या बैठकीमध्ये आपण एक करू, मागणी जर असेल 5ची तर तो कॅबिनेट पुन्हा मांडावं लागेल. जसं आता सदस्यांनी सांगितलं की इकडे हाऊसमध्ये, त्या हाऊसमध्ये मला तो जाहीर करता येणार नाही. कॅबिनेट समोर तो प्रस्ताव मांडावा लागेल आणि तिकडून अध्यक्ष महोदय, एक उत्तर नाही मिळालं. नाही, एक मिनिट बोलू द्या, अर्धा मिनिट बोलू द्या. अध्यक्ष महोदय, वर्षात एक मिनिट. अध्यक्ष महोदय, मी पूर्ण मुंबईसाठी व्यापक बोललो. मी मंत्री महोदयांकडून काय अपेक्षा व्यक्त केली? सेल बिल्डिंग तुम्ही 50 माळ्याची बांधा, 100 माळ्याची बांधा, बाहेरून त्याचं इलेव्हेशन सुंदर असतं, तसं तुम्ही SRAच्या लोकांना जे बांधून देता त्याचं इलेव्हेशन सुंदर करून द्यायला काय अडचण आहे? तर या बाबतीत शासन सकारात्मक विचार करून माझ्या मुंबईतल्या लोकांना, SRA मध्ये राहणाऱ्या लोकांना जे मिळणारं घर आहे, जी मिळणारी बिल्डिंग आहे तितकीच सुंदर शासन करणार का? या बाबतीत शासन सकारात्मक आहे का? मान्य सदस्य राम कदम साहेबांनी जी मागणी केली ती 100% रास आहे. कारण की या आपल्या महाराष्ट्रामधला, आपल्या मुंबईमधला
जो कोणी आज व्यक्ती त्याला घर मिळते, मान्य मोदीजींच्या संकल्पनेतून प्रत्येकाचं घर असलं पाहिजे आणि त्यामध्ये SRA मध्ये पण ज्यांना पण घरं मिळतील ती चांगल्या पद्धतीची बांधली पाहिजे, ही अट आम्ही ह्यापुढे सगळ्या बिल्डर्सना टाकू. चला वर्षाताई. सन्मान्य अध्यक्ष महोदय, खरं तर त्यांच्या उत्तराला माझी हरकत होती, याच्या नाही याच्या आधीच्या यासाठी हरकत होती की त्यांनी सांगितलं की कोर्टाने त्या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाचा आपण उल्लेख केला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, थोडी परिस्थिती समजून घ्यावी लागेल की काय झालंय की त्या काळामध्ये ज्या SRAच्या बिल्डिंगी बनल्या, ती जी घरं आहेत ती 10 वर्ष विकता येणार नाही असा निर्णय त्यावेळची परिस्थिती बघून घेतला गेला. कारण पुन्हा ती जी तुम्ही अपेक्षा व्यक्त केली की दुर्दैवाने इलिगल दुसरं काम पुन्हा झोपडमध्ये जाऊ नये म्हणून, परंतु आपण जर बघितलं तर झोपडपट्टीची परिस्थिती साहेब आपल्याला मंत्री महोदय आपल्याला थोडी समजून घ्यावी लागेल. त्या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न आले, लग्नाचा विषय आला की अशा वेळेला लोकांची परिस्थिती इतकी गरिबीची असते की त्यांना ते घर विकावं लागतं. ज्यांनी ते घर विकत घेतलंय त्यांनी ते लिगली खरेदी केलेलं आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा सांगायला पाहिजे. आता काय झालं, मधल्या काळामध्ये आपल्याला न्यायालयाने सांगितलं की एक सर्वे करा आणि ही जी मंडळी या घरामध्ये राहतायत यांना त्या ठिकाणी सर्वे करायला सांगितलं आणि त्यांना बाहेर काढा असं सर्वसाधारणपणे नोटीस आपण दिल्या हाऊसिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून. मला या ठिकाणी पहिलं असं सांगायचं की त्यावेळेला आम्ही कमिटी तयार केली. तत्कालीन जे हाऊसिंग मिनिस्टर होते आमचे जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या खाली ती कमिटी बनली, ज्याच्यामध्ये आम्ही पण सदस्य होतो सन्माननीय अध्यक्ष महोदय. आणि मग आम्ही चर्चा केली की ही संख्या किती आहे याचा आपण एकदा सर्वे करू आणि मग आपण पॉलिसी अशी केली पाहिजे. कारण SRAचं घर बनायला सन्माननीय मंत्री महोदय ज्या वेळेला त्या लोकांना तोडलं जातं, सन्माननीय राम कदम साहेब असतील किंवा मुंबईचे सगळे आमदार जाणतात की 10 वर्ष तर लोकांना ट्रान्झिट कॅम्प मध्ये राहावं लागतं आणि 10 वर्षानंतर त्यांचं घर बनतं आणि ते शिफ्ट होतात. त्यामुळे हा कालावधी तर गिनलाच जात नाही. त्यामुळे अशी काही परिस्थिती होतात की ज्याच्यामुळे लोकांना घरं विकावी लागतात. त्यांच्याबद्दल आपल्याला सहानुभूतीची भूमिका असली पाहिजे, घर विकलेल्याबद्दल आणि घर खरेदी केलेल्याबद्दल. आणि म्हणून आम्ही असा निर्णय त्यावेळेला घेतला होता कमिटीच्या माध्यमातून, जे तुम्ही उल्लेख करताय. आम्ही त्यावेळी 3 वर्षाचा घेतला होता, तुम्ही तो 7 वर्षाचा केला. तुम्ही मागच्या अधिवेशनात सन्मान्य आशिष शेलार साहेबांनी हा प्रश्न विचारला होता, त्यावेळी उत्तर देताना तुम्ही असं सांगितलं की या अधिवेशनामध्ये आम्ही ते विधेयक आणत आहोत आणि एकदा विधेयक मंजूर झालं की 7 वर्षापर्यंतच्या लोकांना आम्ही त्या ठिकाणी जे आहे ते आम्ही पूर्णपणे पात्र करत आहोत आणि त्यांना संरक्षण देत आहोत. ताई पॉइंटेड आता माझा प्रश्न पहिला आहे की तुम्ही सांगताय की 7 वर्षाचं 5 वर्षाचं करायचं असेल तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला, तर आम्हाला पुन्हा जे आहे ते कॅबिनेटकडे जावं लागेल. त्याची काही जायची गरज नाही, कारण जर तुम्ही एखादं विधेयक समजा हाऊसमध्ये आणलं विधिमंडळामध्ये तर त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय त्याच्या सूचना उपसूचना आम्ही ते करू शकतो आणि ते बिल जे आहे दुरुस्ती सकट मान्य. दुरुस्ती म्हणजे अशी की दुरुस्ती आहे की 7 वर्षाच्या ऐवजी 5 वर्षाची करून ते दुरुस्तीसह मान्य हे तुम्ही या ठिकाणी करू शकता. कारण प्रत्येक विधेयकाला आपण दुरुस्ती करू शकतो सन्माननीय अध्यक्ष महोदय. आणि सभागृहाने जर ते एकमताने मांडलं आणि मला वाटत नाही की मुंबईचे लोकप्रतिनिधी याला कोणी विरोध करेल, सगळे एकमताने याला मान्य करतील आणि त्या ठिकाणी हा निर्णय घेता येईल का. त्यामुळे येणाऱ्या सोमवारी, आज तर आता तुमचं कामकाज झाले, आता 2 दिवस आपला हाऊस बंद आहे, सोमवारी हे विधेयक आणणार का, पहिला माझा प्रश्न. दुसरा माझा सन्माननीय अध्यक्ष महोदय प्रश्न आहे की तुम्ही जर बघाल तर ही संख्या किती आहे, 86,429. आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय आज त्या लोकांना वकिलांना पकडावं लागतंय, त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करावा लागते, जेव्हा किती मंडळी आता जवळपास 20-20 वर्ष राहत आहेत. त्यामुळे माझं त्यांना सांगणं आहे की या प्रकरणामध्ये आपण सहानुभूतीपर भूमिका ठेवून येणाऱ्या SRAची जी आहे ती ही जे विधेयक आहे ते सोमवारी आणून सोमवारी त्या ठिकाणी मंजूर करा, ही माझी आपल्याला विनंती. आणि दुसरं त्यांनी जे सांगितलंय सन्मान्य सदस्यांनी की SRA मधला एक खूप मोठा घोटाळा आहे की बिल्डर प्रॉपर्टी घेतात, त्या ठिकाणच्या लोकांना ते खाली करून घेतात आणि त्यांना पैसेच देत नाहीत, म्हणजे त्यांचं भाडं देत नाहीत अध्यक्ष महोदय. 1 वर्षाचं भाडं देतात आणि 10-10 वर्ष लोक त्या ठिकाणी राहतात. एकदा आपण महारेरा कायदा केलाय, त्याची अंमलबजावणी करणार आहे की नाही आपण लोक, म्हणजे कायदे करतो अध्यक्ष महोदय आपण, पण त्याची जर अंमलबजावणी होणार नसेल तर त्या तिथल्या स्थानिक माणसाला, गरीब माणसाला त्या ठिकाणी त्रास होतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी एका सोसायटीचं नाव सांगू इच्छिते की चेंबूर येथील अमलनगर ए झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या अंतर्खाली 2012 पासून सन्मान्य अध्यक्ष महोदय हा प्रोजेक्ट चालू आहे. म्हणजे 2012 पासून 1 वर्षाचं भाडं दिलंय सन्मान्य मंत्री महोदय, त्याच्यानंतर भाडंच दिलेलं नाहीये. त्यामुळे अशा सोसायटीच्या बाबतीमध्ये आपण सांगता येते आम्ही मिटिंग घेतो, पण मला ह्या 4 महिन्यामध्ये एकाही मिटिंगचं इन्व्हिटेशन आलं नाही. चला त्यामुळे मंत्री तुम्ही महोदय उत्तर द्या. बैठकीचं आश्वासन देता, ते आश्वासन तरी पाळणार चला का. चला चला पुढे या. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य वर्षाताईंनी जो विषय मांडला तो मी नक्कीच जो आपण 7 वर्षाचा 5 वर्ष करणार असेल त्याचा लिगल ओपिनियन घेईन आणि जर असेल तर ते बिल मला घ्यावं लागेल. ताई मला नॉलेज कमी आहे, मला नॉलेज लिगल ओपिनियन घ्यावं लागेल. 7चं 5 करायचं असेल तर ऑफकोर्स घेईन ना, मी लिगल ओपिनियन घेईल आणि जर असेल तर नक्की करीन, 100% करू. येस येस. चला शेवटचा प्रश्न योगेश सागर. 1 मिनिट माझं संपू द्या ना. ताईंनी
दुसरा एक विषय मांडला ताई, आता ज्या आपण ऑलरेडी तुम्ही हायकोर्टाचा विषय केला, हायकोर्टाने आता जे प्रोजेक्ट्स असे रखडलेले आहेत, जो 500-600 प्रोजेक्ट जे होते त्याच्यामध्ये हायकोर्टाने इंटरव्हेन केलंय. 200 प्रोजेक्ट्सना जे ओव्हर आहेत त्यांना ताबडतोब एमनेस्टीच्या माध्यमातून ते प्रोजेक्ट केले पाहिजेत असे निदर्शनं दिलेत आणि नक्कीच त्याचा पाठपुरावा आम्ही करतोय. लवकरात लवकर जे असे खूप रखडलेले प्रोजेक्ट्स आहेत त्याच्या मागे लागून हे करायचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे हा हायकोर्टच ऑलरेडी त्याच्यामध्ये इंटरव्हेन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्या हायकोर्टाच्या माध्यमातूनच त्या सगळ्या प्रोजेक्टला, कारण की हायकोर्टाचंच ओपिनियन असं आहे की याच्यामध्ये इलिगल ट्रान्झॅक्शन होतात आणि म्हणून त्यांनी ते ओपिनियन केलेलं आहे. नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे लक्ष घालून करू. योगेश सागर शेवटचा दोन प्रश्न. स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष, दोन स्पेसिफिक प्रश्न आहे. या सभागृहामध्ये कायदा आणल्यानंतर त्याच्यावरती उपसूचना जसा ज्याचा उल्लेख सन्माननीय सदस्यांनी केला आहे, उपसूचना मांडल्यासह उपसूचना मंजूर झाल्यावर सुधारसह कायदा मंजूर अशा या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय तो नियमामध्ये आहे. मंत्री महोदय, आपण आपल्या वरिष्ठांशी, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय किंवा विभागीय अधिकारी जे कोणी असतील त्यांच्याशी चर्चा करून सोमवारी हा कायदा या सभागृहामध्ये 7 वर्षाचा जसा आहे तसा आणा आणि उपसूचना मांडल्यावरती जर ती मंजूर झाली तर तो कायद्यामध्ये रूपांतरित होतो. ते आपण सोमवारी कायदा आपण चर्चा करून त्या विषयाचं मन तयार करून किंवा मत तयार करून आपण येणार का? हा पहिला प्रश्न चर्चा करून घेणार का? दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, हे सगळं गोड बंगाल कशामुळे होतं अध्यक्ष महोदय? एसआरएचे प्रोजेक्ट रेरा अंडर रजिस्टर होत नाही. रेरा अंडर रजिस्टर न होण्याचं कारण काय अध्यक्ष महोदय? वेगवेगळ्या सोसायटी, त्याचं अमालगमेशन, त्या सोसायटीचं एक फेडरेशन, त्या जमिनीची मालकी, त्याचे वारंवार बदली होणारे डेव्हलपर, त्यामुळे एक सेफ प्रोटेक्टेड साईट करून ठेवली. सेफ प्रोटेक्टेड साईट या मुंबई शहराचं दुर्भाग्य आहे. अशा प्लॅनिंग ऑथॉरिटी करून ठेवल्या आहेत अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय, स्पेसिफिक प्रश्न आहे, आपण या संदर्भामध्ये एसआरए प्रोजेक्ट ही रेरा अंतर्गत रजिस्टर झाल्याशिवाय त्याला होणार नाही का अध्यक्ष महोदय? पीएपी परस्पर विकले जातात, नवीन आणखीन एनेक्चर ऍडिशनल तयार केले, भरपूर लफडे असतात. आपण रेरा अंतर्गत एसआरएचा रजिस्ट्रेशन करण्यासंदर्भात आपण पुढच्या अधिवेशनात कायदा आणणार का? असे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य योगेश सागर साहेबांनी जे सांगितलं की आता मी अगोदरच त्याचं उत्तर ताईंच्या याला पण दिलेलं आहे की जो कायदा 10 वर्षापासून 7 वर्षात तो कॅबिनेटमध्ये मंजूर झालेला आहे, त्याला जर 5 वर्ष करायचं असेल तर नक्कीच लिगल ओपिनियन घेऊन मी त्याच्यामध्ये सोमवारी तो मांडताना आपल्यासमोर मांडीन. आणि दुसरा विषय आपण जो म्हटला की रेरासाठी, तर नक्कीच आपली सूचना पूर्णपणे विचार करून पुढच्या अधिवेशनापर्यंत का त्याच्या अगोदरच आपण करायचा प्रयत्न करू. चला पुढे जाऊया आता. पुढे जाऊया. नाही आता झालं ना, त्या सविस्तर चर्चा झाली, बराच वेळ झाला. वायकर साहेब नाही, आता नाही. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये थोडक्यात 10 वर्षापर्यंत विकायचं नाही हे तुम्ही 10 वर्षापर्यंत विकायचं नाही हे आपण एसआरए मध्ये नियम आणला. या सभागृहामध्ये 7 वर्षापर्यंत आता विकू शकतो अशा पद्धतीचं नियम आणलं. जनतेची इथे आणलं होतं, सभागृहात बिल आणलं होतं. याच्यानंतर जनतेची मागणी आहे की 5 वर्ष आणि सर्व सभागृहाची मागणी आहे की 5 वर्षापर्यंत विकू शकतात. 5 वर्ष झाल्यानंतर मग ज्या सोसायट्यांमध्ये, ज्या एसआरए मध्ये 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत, मग ते का विकू शकत नाही? ते कायदेशीर का करत नाहीये? ते तुमच्या एसआरए मध्ये कायदेशीर का? 10 वर्ष झालेली आहेत. 95 पासून ही योजना आपण अंमलात आणली, एसआरए, एसआरडीची एसआरए. मग ती 95 नंतर अंमलात आणलेल्या ज्यांना 10 वर्ष पूर्ण झालेत, आतापर्यंत 24 येईल, आता उजाडेल. मग या एवढ्या वर्ष 20 वर्षामध्ये ज्यांना 10 वर्ष पूर्ण झालेत त्या सदनिका धारकांचे लिगली करून प्रशासन लिगली करून देणार, शासन लिगली करून देणार की नाही? बस. सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडला की 10 वर्षाचा तर कायदाच आहे, त्याच्यामुळे काही त्याच्यात अडचण नाही. पण अशी स्पेसिफिक काही केस असेल तर तुम्ही मला सांगा, नक्कीच त्याच्यावर ताबडतोब निर्णय द्यायला लावू. चला भारतीय शेवटचा प्रश्न. चला महोदय, अतिशय चांगली अशी आजची लक्षवेधी मांडण्यात आलेली आहे. मी अभिनंदन करीन आमच्या सावे साहेबांचं की या खात्याचे मंत्री झाल्यापासून त्यांनी अतिशय चांगलं काम करायला सुरुवात केलेली आहे. आणि 5 वर्षाचा जो कालावधी आहे या लक्षवेधीमध्ये मांडलेला. बच्चू भाऊ, मी प्रश्न विचारते, असं काय करताय? थांबा. प्रश्न सुरू झाला ना आता. अधिकारी आहे, 21 अधिकारी 2-2 लाख रुपये महिना घेणारे,
ते म्हणतात तुम्ही आम्हाला तक्रार करा. आम्ही धोरणासाठी बसतोय इथं, तक्रार करण्यासाठी बसतोय. आणि माझं असं मत आहे का तुमची यंत्रणा का पाहत नाही? हे द्यायचं काम आहे. ज्या बिल्डिंगला आम्ही पाहतो 10 वर्ष झाले असत किंवा जो प्रस्ताव असत ते कारवाई का करत नाही? का बरं शिस्तभंग होत नाही? आणि आम्हाला सांगताय तुम्ही का तुम्ही तक्रार करा. आम्ही धोरणासाठी बसलोय इथं, तक्रार करण्यासाठी नाही बसलोय. उद्या आदेश द्या, नाही तर खराडपट्टी घ्या. हे काय प्रकार आहे? चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मी एकच म्हटलं की स्पेसिफिक असे काय असतील तर मला सांगा, ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करू. चला चला ओ बच्चू भाऊ आता ठीक आहे चला भारतीताई बोला. अध्यक्ष महोदय, बच्चू भाऊनी जो प्रश्न विचारलाय, खरं म्हणजे बच्चू भाऊ जे प्रश्न आम्ही मांडले तिथं सावे साहेबांनी खरोखर बैठका घेतल्या आणि प्रश्न सोडवलेले आहेत. आम्हाला खूप चांगले अनुभव आले. तुमचा प्रश्न मांडा. त्यांनी जे उत्तर दिलं त्याचा अर्थ तुम्ही वेगळा लावला. त्यांनी जे उत्तर दिलं भारतीताई, त्याचा तुमचा अर्थ प्रश्न वेगळा. मांडा ना. ठीक आहे, माझा प्रश्न विचारते तुमचा प्रश्न अध्यक्ष मांडा. महोदय, माझा प्रश्न विचारते. मी अरे बसा खाली, सर्वप्रथम- खाली बसून जा. ओरडलं म्हणजे सगळ्या गोष्टी वर्षाताई होतातच खाली नाही बसा ना. ना प्लीज. अध्यक्ष महोदय, मला माझा प्रश्न विचारू द्या. थांबा, एक अध्यक्ष मिनिट, महोदय, उद्या. मला माझा प्रश्न विचारू द्या. अरे त्यांना बोलू द्या ना. ओ वायकर साहेब खाली बसा, खाली बसा. त्यांना बसू द्या. त्यांना अरे तुमच्या पण होतील वायकर साहेब, तुमच्या पण होतील. इथे दुजाभाव नाहीये. 2.5 वर्षात खूप दुजाभाव झाला आमच्या सोबत. अरे त्या 2.5 वर्षामध्ये 1 रुपया दिला नाही तुम्ही आम्हाला, 1 भारतीताई, रुपया. भारतीताई आपण प्रश्न मांडा. हा. अध्यक्ष महोदय, मी अभिनंदन करू इच्छिते आमच्या सरकारचं, फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजित दादा, की हस्तांतरणाचा जो निधी आहे तो 50% आणला. आणि त्या संदर्भामध्ये परिपत्रक आपण कधी काढणार आहात? कारण की मंजूर झालेलं आहे कॅबिनेटमध्ये, फक्त परिपत्रकाची आम्ही वाट बघत आहोत. तर ते कधी काढणार आहात हे मंत्री महोदयांनी सांगावं. आणि एक दुसरा प्रश्न आहे की जिथे मोहित हाईट्स म्हणून आहे आणि तिथले जे SRA मध्ये असणारी जी लोक होती झोपडपट्टी धारक, त्या झोपडपट्टी धारकांना घरं मिळाली, परंतु ते अजूनही सगळेजण रस्त्यावर येऊन राहतात आहे. त्या संदर्भामध्ये मी आपल्याकडे तक्रार करणार आहे. त्या झोपडपट्टीवाल्यांना रस्त्यावरून दुसरीकडे PAP किंवा कुठेतरी सामावून आपण घेऊ शकाल का, असा माझा दुसरा प्रश्न आहे. चला मंत्री महोदय. ताईंनी जो विषय मांडलेला आहे की त्यांच्या मतदारसंघातला, नक्कीच मी आजच्या आज त्याची कारवाई करायला इन्स्ट्रक्शन देतो. आणि दुसरा जो त्यांनी जो प्रश्न हे मांडलेला आहे ताई, ते आजच मोस्ट प्रॉब्ली आम्ही ते जाहीर करू. ते सहीला गेलेलं आहे, आल्याबरोबर आम्ही जाहीर करू. चला लक्षवेधी क्रमांक 8 श्री संतोष बांगर. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8 छापल्याप्रमाणे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये पहिल्या 4 प्रकारामध्ये नको असलेली माहिती देऊन शासन दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहे. प्रश्न उत्तराचे पान क्रमांक 2 मध्ये व 4 शेवटच्या 5 ओळीमध्ये शासनाने 25/8/2023 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार फेअर ब्लॉकच्या समावेश तांडा वस्ती सुधारण बाबतीत करण्यात आलेली पण मी लक्षवेधी मागणी केल्याप्रमाणे सन 2019 ते 24 एप्रिल 2023 या काळात फेअर ब्लॉक बेकायदेशीर केलेले कामं, त्यांच्या देण्यात आलेली पैसे व सर्व बेकायदेशीर कामं करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्याविरोधात कारवाई का करण्यात आलेली नाही, ती कारवाई तातडीने करण्यात यावी. पान क्रमांक 2 शेवटच्या प्रमाणामध्ये 2022-2023 ते 2024 या काळामध्ये 176 लाख निधी वितरित केला असे उत्तर आहे. मग माझ्या मतदारसंघातील जिल्ह्यातील ज्या ठेकेदाराचे पैसे अद्यापही दिलेले नाहीत ते पैसे कधी देणार आहात? गेल्या माझ्या मतदारसंघातील गुत्तेदारांनी कामं करून वर्षानुवर्ष झालेत, तरीही त्यांना त्यांचे बिल आतापर्यंत काढण्यात आलेले नाहीत. टक्केवारी घेतल्याशिवाय बिले निघत नाहीत. हो, हा अधिकारी आहे, त्याचं नाव सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो. उपसचिव सोळंके म्हणून. या तुम्हाला सांगतो की त्याच्या लेखी तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत, तोंडी तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. त्याच्याकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो अरे रवीची भाषा करणे, गुत्तेदाराला तुम्हाला सांगतो सर्वसामान्य माणूस जर त्याच्याकडे गेलं तर उडवाउडीचे उत्तर देणे, अशा अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. करणार का? माझी मागणी 2024 ऑगस्ट 2023 च्या आधी राज्यात तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत
बेकायदेशीर केलेले कोट्यवधी रुपयाची कामं त्याचे करण्यात आलेली पेमेंट ही बेकायदेशीर कामे करणाऱ्या अधिकाऱ्यांना तातडीने निलंबित करणार का? हिंगोली जिल्ह्यातील फिअर ब्लॉकचे कामे केलेले ज्या ठेकेदाराची देणी बाकी आहेत ती कधी देणार आहात? फिअर ब्लॉक बसवण्यात आले ते 2024 ऑगस्ट 2023 पर्यंत मान्यता नसताना विशेष बाब म्हणून पूर्वलक्षी प्रभावाने मान्यता देण्याचे आपले झालेले आढळून आले आहे. त्यामुळे राज्यात कोट्यवधी रुपयाचा निधी वाटप करणाऱ्या जबाबदार अधिकाऱ्यांना मंजुरी दिली त्या विरुद्ध आपण कारवाई करणार आहात का? आणि जे मी खास करून तुम्हाला सांगतोय की हे जे उपसचिव सोळंके आहे याची लेखी तक्रार आणि तोंडी तक्रार आमच्याकडे आलेली आहे. या अधिकाऱ्याविरुद्ध आपण ताबडतोब त्यांना निलंबित करून चौकशी कारवाई करणार का? माझा प्रश्न एवढाच आहे. माझा प्रश्न असा आहे की हे सर्व बाबतीत संबंधित अधिकारी उच्चस्तरीय चौकशी आपण लावावी ही आमची कळकळीची विनंती आहे. चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मांगर साहेबांनी जो विषय मांडलेला आहे त्यामध्ये असं आहे की तांडावस्ती सुधारमध्ये यापूर्वी 7च गोष्टींवर पैसा खर्च करू शकत होतो. त्यामध्ये होतं विद्युतीकरण, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, अंतर्गत रस्ते, गटार, शौचालय, समाज मंदिर, वाचनालय, जोड रस्ते व संत रामराव महाराज सभागृह अशा या सगळ्या गोष्टींवर आपण पूर्वी खर्च करू शकत होतो. पण जसं 25-15 आणि अनुसूचित जाती नवबद्ध भटक्या यांच्या स्कीममध्ये पेवर ब्लॉक पण होता आणि रस्त्याच्या बाजूने पेवर ब्लॉक लावून तो रस्ता, कारण की काय होतं आपण एक रस्ता 9 मीटर घेतो, 18 मीटर घेतो, त्यामुळे 6 मीटर घेतो तो बाजूचा ब्लॉक राहतो तो, त्याच्यामुळे पेवर ब्लॉकची मान्यता त्याच्यानंतर कसं आहे की 25-15 आणि ह्या स्कीम मध्ये असल्यामुळे बऱ्याच लोकांनी मान्यता हे केली होती. माननीय मुख्यमंत्र्यांकडे विनंती केली होती. त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की जर या दोन्ही स्कीम मध्ये, कारण की ज्या पद्धतीने तांडावस्तीला पैसा दिला जातो तसाच या स्कीम मध्ये पण आहे, त्यांनी घेतलेला आहे, तर तुम्ही घ्यायला पाहिजे म्हणून आपण ते घेतलेलं आहे. आणि जर अशा ह्याच्यामध्ये कुठला भ्रष्टाचार झाला असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये पूर्ण चौकशी करून आम्ही ती कारवाई करू. एवढं कारण काय मेनली ह्या सगळ्या स्कीम सिमिलर टू 25-15 आणि दलित वस्ती सुधार योजना आणि ह्यामध्ये आहेत, त्यामुळे त्याचा समावेश त्याच्यामध्ये करण्यात आला. नाहीतर काही कुठला असं काही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आमचं हे, आणि शेवटी हे सगळे जे आहे हे मंजुरी जी असते या तांडावस्तीच्या सगळ्या कामाची कलेक्टरकडून होत असते. कलेक्टर जे मंजुरी देतो त्यालाच आम्ही पैसे देतो आणि पैसा जसा जसा येतो तसा तसा दिला जातो. त्यांचं म्हणणे की उद्दिष्ट आमची ह्याच्यामध्ये एक आम्ही दिलगिरी एवढीच व्यक्त करतो की मध्ये थोडंसं फायनान्स मिनिस्टर बदल झाल्यामुळे त्या स्कीम्सला मान्यता, त्याच्या फंड्सला आता निधी आलेला आहे. आता जसे जसे ज्यांचे प्रस्ताव ऑलरेडी आहेत कलेक्टरकडून मंजूर आलेले त्या सगळ्यांना आम्ही निधी उपलब्ध करून देत आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये पण विलंब होणार नाही. फक्त की आज दोषी असतील तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई करू. चला बच्ची भाऊ बोला. अध्यक्ष महोदय, एकतर कशा पद्धतीनं आपण पाहतोय लक्षवेधी काय म्हणतोय, सोपा विषय आहे आणि तो लेखी उत्तरात दिला नाही. म्हणजे प्रशासन कसं आपल्या सगळ्यांना कसं घुमवतं त्याचं एक मस्त उदाहरण हे आहे. तर काय म्हटलं आहे, 19 पासून ते 23 पर्यंत मान्यता नसताना त्या काळात झालेल्या सर्व कामांना विशेष बाब म्हणून पूर्वलक्षित प्रवाहाने मान्यता देण्याचा अनियमितपणा झालेला आहे. आता 1923 मध्ये ज्याला मान्यताच नाही, मंजुरातच घेतली नाही, पेवर ब्लॉक या योजनेमध्ये नव्हतेच, ते पेवर ब्लॉक हे बसवले, सगळं घेतलं आणि मग हे कलेक्टर करू का कोणी करू तो भाग नंतरचा आहे. पण तुम्ही पूर्ण लेखी उत्तर तुम्ही पहा अध्यक्ष महोदय, या पूर्ण याच्यामध्ये हे लेखी उत्तरात यायला नको का? आपण उपप्रश्न विचारतोय, पहिले आमचं लेखी उत्तर तुम्हाला देतोय, प्रश्न करतोय, तुमचं लेखी उत्तर स्पेसिफिक यायला नको का मंत्री महोदय? मग अशा पद्धतीनं प्रशासनाच्या माध्यमातून आपण त्याच्यावर पूर्ण न पाहता जर हे उत्तर छापल्या जात असेल तर याच्यासारखं गंभीरता तर मला वाटतं म्हणजे ही लक्षवेधी राखून ठेवली पाहिजे. आणि तुम्ही सांगा, तुम्ही वाचा ना मंत्री महोदय, तुम्ही एक याच्यावर अध्यक्ष महोदय तुम्ही वाचा का याच्यात उत्तरच नाही आहे. मग लेखी प्रश्नाचं लेखी उत्तर देत नाही आणि मग ही याला लक्षवेधी कशी पूर्ण होईल अध्यक्ष महोदय? वाटते हे राखून ठेवली पाहिजे. उत्तरच चुकीचं येत आहे आणि मंत्री महोदय सुद्धा त्याच्यावर बोलतच नाही. ते काय म्हणतात, कलेक्टरनं मंजुरात देतं. कलेक्टर काय पाकिस्तानचा आहे का?
कलेक्टर आपलाच आहे ना. आणि तो जर असा अनियमितता करत असेल, ज्या 19 ते 23 पर्यंत ज्याच्यात जे काही तरतुदीच नाही आहे त्यालाही तो मंजुरात देऊन असून कामं काढल्या जात असेल तर कसं होणार? हा मोठी गोष्ट आहे, लहान गोष्ट नाही आहे. म्हणजे तुमचा एकतर सावे साहेब मंत्री महोदयजी, तुमचा खातं नवीन तयार झालेलं आहे आणि तुम्हाला खूप स्पीडनं काम करावं लागेल आणि सगळे अतिशय भटक्या जमातीच्या लोकांच्या संदर्भात हा विषय आहे. वारंवार वर्ष हा महाराष्ट्र पहिला असेल अध्यक्ष महोदय का त्याच्यासाठी आपण मंत्रालय स्थापन केलं. आता त्यामध्ये जर सुरुवातीलाच असं झालं तर ते बिचारे भटक्या जमातीचे लोक, आज वडर समाजाचा मोर्चा आहे अध्यक्ष महोदय, आणि मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी, कारण खाली जी यंत्रणा आहे ती पाहिजे त्या पद्धतीनं काम करत नाहीये. आणि म्हणून यावर जर असे उत्तर आले, काय होतंय, प्रशासनावर जरब बसण्यासाठी विधानसभा आहे. वास्तविक ह्या गोष्टी आपल्याकडे येतं हे चुकीचं आहे. मला वाटतं तुम्ही हे राखून ठेवा लक्षवेधी. पुन्हा आपण सोमवारी आणू लागन तर त्याला वेळ द्या, कारण तुम्ही काहीच तुम्ही कबूल करा, तुम्ही या लेखी उत्तराचा एकही शब्द याच्यात टाकलेला नाही आहे. चला, मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, बच्चूभाईंनी म्हटले त्याच्या हिशोबाने मी आपल्याला सांगू होतो साहेब, पेवर ब्लॉकचा विषय जो आहे ना साहेब, हे बघा अंतर्गत रस्त्याच्या कामच्या ह्याच्यामध्ये ऑलरेडी जे हे आहे त्याच्यामध्ये पेवर ब्लॉक आहे ना. आमचा काय त्याच्यात पेवर ब्लॉक कोण लावते काय करते याच्यामध्ये आमचा काय इंटरेस्ट नसतो. आम्हाला जे प्रस्ताव मंजूर होऊन येतात हो ना, तर जे प्रस्ताव आले त्याच्यासाठी आता ते रस्त्याचा प्रस्ताव आहे, त्या रस्त्याच्या प्रस्तावाला जर बाजूला पेवर ब्लॉक लावले असतील तर त्याला मी थोडी जबाबदार आहे मंत्री म्हणून. हा नाही ना, हे एक मिनिट, हा स्कोप ऑफ ह्याच्यामध्ये रस्त्याच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही रूल्स मध्ये बघितलं साहेब तर त्याच्यामध्ये ते आहे, इन्क्लुडेड आहे ते. मंत्री महोदय उत्तर द्या. नाही, मी साहेब ऑलरेडी सांगितलं की 25-15 आणि दलित वस्तीमध्ये हेच कामं होतात, हे शासनाचेच कामं आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा त्याची जर साहेब रस्त्याच्या कामामध्ये इन्क्लुडेड आहे पेवर ब्लॉक, हे गव्हर्नमेंटचं हे आहे, स्पेसिफिकेशन आहे. अच्छा, सदस्यानं काय म्हटलं, 1923 मध्ये आपण मंजुरात न घेता पेवर ब्लॉकचं काम केलं आणि मंजुरात न घेता आपण निधी उपलब्ध करून दिला आणि कामही करून टाकलं. आणि दुसऱ्या इकडे आपण निधी मंजूर झाला, सगळं झालं आणि त्याचा निधी उपलब्ध करून देत नाही. म्हणजे असे दोन आहे. म्हणजे याच्यात घोळ काय आहे, पैसे गेले असेल, मंजुरात झाले नसेल तरी सभागृहाची वेळ 5 मिनिटांसाठी वाढवण्यात हे राखून ठेवा अध्यक्ष महोदय, राखून ठेवा. चला. लक्षवेधी पूर्ण झाले नाही असं नाही आहे, लक्षवेधी पूर्ण होत नाही आहे आणि अजूनही मंत्री महोदय उत्तर देऊ शकत नाही अध्यक्ष महोदय. चला, कामं मंजूर होते का, कामं मंजूर नसताना सुद्धा तुम्ही निधी कसा दिला अध्यक्ष महोदय? चला, मंत्री मी महोदय स्पेसिफिकली सांगू इच्छितो, यामध्ये कलेक्टर कडून अप्रूव्ह करून आल्यावर आम्ही निधी देतो आणि हा गव्हर्नमेंटचा GR आहे ज्यामध्ये रस्त्याच्या ह्याच्यामध्ये पेवर ब्लॉक लावणं अलाउड आहे आणि ते पेविंग जे स्कर्टिंग असते ते करणं आहे. हे काय, हे अगोदरचा GR आहे, 19च्या अगोदरचा GR आहे आणि 19 ते 23 पर्यंत मी मंत्री नव्हतो, त्या अगोदरचे विषय आहेत ते. चला, बरोबर. चला. GR ची कॉपी मी शेवटचा पटलावर प्रश्न ठेवतो साहेब, आपण संजय त्यांना रायमुंडे. द्यावी. शेवटचा पंच. अध्यक्ष महोदय, चला, बोला बोला बोला, रायमुलकरजी बोला. अध्यक्ष महोदय, बच्चू भाऊने जो काही विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे, मुद्दा उपस्थित केला आहे, या 2019 ते 24 मंत्री महोदय सांगतात GR होता, परंतु GR असा नाही की पूर्ण कामच पेवर ब्लॉकचं घ्यायचं नाही ना. जे साईड स्लूप आहेत, साईडच्या पट्ट्या आहेत त्या पेवर ब्लॉकच्या घ्यायच्या, पण यांनी सरसकट जर पेवर ब्लॉकचं काम केलं असेल आणि त्याला कुठल्या अधिकाऱ्याने त्याची ह्याचं एस्टिमेट बनवलं, कुठल्या अधिकाऱ्याने त्याला प्रशासकीय मान्यता दिली, जर हे सर्व प्रकरण जर चुकीचं असेल तर मग त्या संबंधित अधिकाऱ्यावरती आपण कारवाई करणार आहात का? आणि जर चुकीचं काम केलंय, चुकीचे पैसे दिलेले आहेत, मग ते पैसे त्याच्याकडून आपण वसूल करणार आहात का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडलाय नक्कीच याची पूर्ण आम्ही चौकशी करू
आणि ह्याच्यामध्ये मग कलेक्टर पासून सगळ्यांवर कारवाई होईल एवढं या ठिकाणी सांगतो. तेच म्हणणं होतं त्यांचं. चला लक्षवेधी क्रमांक 6 ही पुढे ढकललेली आहे. आता सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता भरेल.
प्रश्नोत्तरच म्हणायचं ना. माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्नोत्तरे. अध्यक्ष महोदय, म्हटलं तर पॉइंट ऑफ प्रोसिजर, म्हटलं तर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, आपल्याला जो काय अर्थ लावायचा तो लावा. परंतु गेले कित्येक वर्ष या सभागृहामध्ये आपण कामकाज बघत असताना एखादा 101च्या प्रस्ताव एखाद्या 101च्या प्रस्तावावर जर सभागृहात चर्चा झाली असेल, 293 प्रस्तावावर चर्चा झाली असेल, तर ती चर्चा पूर्ण झाली आणि सरकारच्या तर्फे मंत्री महोदयांनी त्यावर जर रिप्लाय दिला नाही तर त्याचा तो ऑर्डर ऑफ डे मध्ये उल्लेख असतो. गेले 3 दिवस आपण ते मान्य कराल, गेले 3 दिवस आरक्षणावर, विशेष करून मराठा वगैरे ते ओबीसी वगैरे इतर आरक्षणाचा जो विषय, त्यावर 3 दिवस चर्चा सुरू झाली. रात्री ही चर्चा जवळजवळ 1:15-1:30 संपली. आज वास्तविक याच्यावर रिप्लाय जर होणार असेल नसेल तरी सुद्धा तो विषय या ऑर्डर ऑफ डे वर यायला पाहिजे होता, पण तो त्या ऑर्डर ऑफ डे वर आलेला नाही. आणि म्हणून मला हे जाणून घ्यायचं आहे की आपण काय नवीन प्रथा पाडले की रात्री कधीतरी रिप्लाय झालाय त्या मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये, किंवा आता चर्चा संपली, आता त्याच्यावर रिप्लाय देण्याची आवश्यकता नाही, असं आपलं धोरण आणि सरकारचा विचार आहे का, हे मला जाणून घ्यायचं आहे, म्हणून मी उभा आहे. सन्मान्य भास्कर जाधव साहेबांनी जो विषय मांडला तो योग्य आहे. आपण चर्चा संपली, मंत्र्याचे उत्तर असं त्या ठिकाणी दर्शवायला पाहिजे होतं. मला वाटतं त्याची सुधारणा करून घेतली पाहिजे. शुद्धीपत्रक काढण्यात येईल. चला प्रश्नोत्तर. प्रश्न क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 1 72,388. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, ठाण्यातील पेमेंट गेटवे सुविधा देणाऱ्या एका कंपनीच्या बँक खात्यातून अनधिकृतरित्या रक्कम हस्तांतरित केल्याबाबतचा प्रश्न आहे. आणि ठाकळे वागळे इस्टेटमधील पेमेंट गेटवे सुविधा पुरवणाऱ्या कंपनीने बँक खात्यातून 25 कोटी रुपये अनधिकृतपणे मार्गाने विविध बँकांच्या विविध खात्यांवर हस्तांतरित करून फसवणूक केलेली आहे. 16 जून 2023 रोजी गुन्हा दाखल झाला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हा इकॉनॉमिक ऑफेन्स आहे आणि त्यामुळे मला स्पष्ट असं म्हणायचं आहे की यामध्ये 11 आरोपींना अटक करण्यात आली, परंतु हे पैसे जे आहेत ते परदेशात गेलेले आहेत आणि त्याच्यापैकी 16,180 कोटी 41,92,479 इतकी रक्कम चलनाद्वारे व नियमित बँक व्यवहाराद्वारे गैरकायदेशीर मार्गाने विदेशात पाठवलेली आहे. मला असं वाटतं की अध्यक्ष महोदय, हा अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे आणि त्याच्यावरती आपण सरकारने SIT लावून याची चौकशी केली पाहिजे. याच्यामध्ये निश्चितच मोठे त्याच्यामध्ये क्रिमिनल, फायनान्शियल दृष्ट्या क्रिमिनल क्राईम करणारी लोक गुंतलेली आहेत आणि म्हणून याची SIT करून सत्य बाहेर आणावं अशी माझी मागणी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, श्री सुनील प्रभूजी यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे ती वस्तुस्थिती आहे. याचं कारण, जरी आता हा घोटाळा आपल्याला 25 कोटी रुपयाचा सेफेक्स पेचा या ठिकाणी दिसत असला तरी जेव्हा यांच्या खात्यामध्ये आपण गेलो तेव्हा त्या खात्यांमध्ये 16,000 कोटी रुपयाचा व्यवहार झालाय आणि वेगवेगळ्या ठिकाणचे खाते आहेत. म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण हवाला म्हणतो, हा कदाचित डिजिटल हवाला करण्याचा प्लॅटफॉर्म असू शकतो, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी दिसून पडते. आणि म्हणूनच आता ज्यांच्या ज्यांच्या खात्यात पैसे गेले आहेत, ज्यांनी ट्रान्झॅक्शन केले आहे, म्हणजे सगळ्या काही 16,000 कोटीचं गबन झालं नाही. हे बाहेर कसं आलं तर हे 25 कोटी रुपये जे सेफेक्स पे यांचे ज्यावेळेस गेले आणि त्यावेळेस तक्रार आली, त्यावेळेस असं लक्षात आलं की काहीतरी याच्यामध्ये गौडबंगाल आहे. आणि म्हणून आता पहिल्यांदा ज्या ज्या लोकांच्या खात्यात पैशांचा व्यवहार झालाय, म्हणजे कदाचित ते पैसे कोणी गंडवले नाही आहेत, चोरून नेले नाही आहेत, पण 16,000 कोटीचे व्यवहार होतात कसे. आणि म्हणूनच या संदर्भात मी स्वतः हा निर्णय घेतलेला आहे की SITची चौकशी केलीच पाहिजे. हे जे काही सगळे खाते आहेत या खात्यांमध्ये, आणि याची व्याप्ती ही आता बहुतेक
पूर्ण राष्ट्रीय स्तरावर निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये आवश्यकता पडली तर आम्ही केंद्रीय एजन्सीजची मदत घेऊ, वेगवेगळ्या राज्यांची मदत घेऊ. पण हे जे काही व्यवहार आहेत हे व्यवहार शोधण्याचं काम एसआयटीच्या मार्फत केलं जाईल. वायकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, अशाच पद्धतीने बँकांमध्ये गैरव्यवहार होतात. याच्यामध्ये पीएमसी बँक, पंजाब महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक, ज्यांच्या शाखा या महाराष्ट्राच्या बाहेर देखील आहेत आणि त्या ठिकाणी देखील 5,000 कोटीचा घोटाळा ह्या ठिकाणी त्यात करण्यात आला. त्याच्यावरती व्याज धरून जवळजवळ 11,000 कोटीचा व्यवहार त्या ठिकाणी घोटाळा करण्यात आला. आणि याच्यामध्ये जे ठेवीदार असतात, बँकांमध्ये जे ठेवीदार असतात, त्यांचा पैसा विश्वासाने त्यांनी बँकेत ठेवलेला असतो. नॅशनलाइज बँकेत आपण पैसे ठेवत नाही, कारण 1% व्याज आपल्याला कमी मिळतो आणि म्हणून आपण कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये ह्या पैसा आपण त्या बँकांमध्ये ठेवतो. का तर 1%, 2% आपल्याला जास्त मिळतात आणि कोऑपरेटिव्ह बँका देखील चालल्या पाहिजे आणि कोऑपरेटिव्ह सोसायट्या वगैरे त्याच्यामध्ये असल्या कारणाने त्यावेळेला देखील अशा पद्धतीचा मोठा घोटाळा पीएमसी बँकेमध्ये झाला. त्याच्यामध्ये अनेक लोक देशोधडीला लागली, अनेक लोक मृत्युमुखी झाली, मृत्यू पावली. त्यावेळेला त्याच्यामध्ये त्या बँकेचं कार्यकारी मंडळ किंवा अधिकारी हे त्यामध्ये सापडले होते, त्यामध्ये त्या बँकेचे कर्मचारी सापडले होते. त्याच पद्धतीने या सर्व बँकांमध्ये कोणी बँकेचे कर्मचारी किंवा बँकेचे डायरेक्टर यांचा काही शोध लागला का, याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला का, की त्यामध्ये हे लोक देखील आहेत का? आता जो काही घोटाळा दिसतोय ना, हा पेमेंट गेटवेचा घोटाळा आहे. अद्याप बँकेचा त्याच्यामध्ये कुठला सहभाग आहे का तर ते लक्षात येत नाहीये. पण आला तर त्याच्यावर कारवाई आपण निश्चितपणे करू. म्हणजे समजा कुठल्या बँकेचा त्याच्यामध्ये सहभाग असेल, काय आहे विशेषतः याच्यामध्ये बँकेचा जो सहभाग असतो ना, हा केवायसीच्या संदर्भातला असतो. आता या पर्टिक्युलर केसमध्ये 260 पेक्षा जास्त बँक खाते जे उघडले गेले आहेत, तर त्या बँक खात्यांमध्ये जे काही करारनामे दिलेले आहेत हे नोटराईज करारनामे आहेत. त्याच्यामुळे आता त्या करारनाम्याची ऑथेंटिसिटी काहीच नाहीये. तर अनेक वेळा खाते उघडताना म्हणजे अशा प्रकारचा व्यवहार करण्याकरता, पेमेंट गेटवेचा वापर करण्याकरता जे केवायसीचे नॉर्म्स आहेत ते स्ट्रिक्टली बँकांनी पाळले पाहिजेत, हा यातला मुद्दा आहे. त्यामुळे तोही तपासून पाहण्यात येईल की बँकांनी किंवा जे काही खाते ज्या ज्या ठिकाणी उघडले गेले त्यावेळी काही घोस्ट अकाउंट्स आहेत का किंवा केवायसीचं पूर्ण त्यांनी नीट पालन केलं आहे की नाही याची पण तपास घेण्यात येईल. एसआयटीची मागणी केली आणि माननीय गृहमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी एसआयटी मान्य केली. फक्त माझी एवढीच विनंती आहे सरकारला की एसआयटीचा जो टाइम बॉन्ड प्रोग्राम आहे ना, तो एका कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त याची चौकशी करून लवकरात लवकर जर सत्य बाहेर आलं तर जे पुढे जे गैरव्यवहार होणार आहेत किंवा बाकी याच्या ज्या लेन्स इतरत्र पसरलेल्या आहेत त्याला कुठेतरी काबू लागेल आणि लवकरात लवकर या सगळ्या गोष्टीला कंट्रोल येऊ शकतो. म्हणून टाइम बॉन्ड कार्यक्रम जर देता आला म्हणजे एसआयटीचा मी असं नाही सांगू शकत की किती वेळ लागेल, पण एक ठराविक सर्टन महिन्यामध्ये दिवसामध्ये हा जर कार्यकाल पूर्ण झाला तर खऱ्या अर्थाने याला आणखी बऱ्याच गोष्टी बाहेर येऊ शकतात. नाही, जसं सुनील प्रभूंनी सांगितलं की आता याची व्याप्ती मोठी आहे. 16,000 कोटीचे व्यवहार तपासावे लागणार आहेत. म्हणजे पैसे कुठून कुठे गेले, काय एंट्रीज होत्या, त्याच्यानंतर तो पैसा आला कुठनं, असं सगळं तपासावं लागणार आहे. त्यामुळे त्याला निश्चित काही कालावधी लागेल. पहिल्या टप्प्यात आपण एसआयटीला 3 महिन्याचा कालावधी देऊ, पण कदाचित 3 महिन्यात पूर्ण होईलच असं सांगता येत नाही. पण एक गोष्ट आहेच की शेवटी जेव्हा आपण ही अशा प्रकारे कारवाई करतो त्यावेळेस आपल्याला 90 दिवसामध्ये चार्जशीट दाखल करावीच लागते. त्यामुळे पहिली चार्जशीट तर ती जी काही असेल ती 90 दिवसात आपल्याला टाकावी लागेल, पण ऍडिशनल चार्जशीट देखील आपल्याला टाकता येते जेव्हा हे कन्क्लूड होत नाही. तर तशा प्रकारचे या ठिकाणी त्यांना सूचना देण्यात येतील. आणि एक अजून या निमित्ताने सांगतो सुनील प्रभू साहेब, एका अजून गोष्टीचा आपण आदेश याच्यामध्ये दिलाय. या सगळ्या अकाउंटचा फॉरेन्सिक ऑडिट करायला सांगितलेलं आहे आपण. त्याच्यामुळे त्यातनं त्याच्या एंट्रीज करस्पॉन्डिंग कुठनं आल्या आहेत याची सगळी माहिती आपल्याला मिळेल. तर ते देखील आदेश दिले आहेत. चला पुढे जाऊयात. बोला सागर साहेब, शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री महोदयांनी फार सकारात्मक उत्तर दिलेत. 2 विषय अध्यक्ष महोदय याचाच शंकेला वाव होण्याची शक्यता आहे. एकतर मनी लॉन्ड्रिंगसाठी अशा पद्धतीने रक्कम जी बघता आपण 16,000 कोटीची रक्कम बघता, मनी लॉन्ड्रिंगच्या मॅटरच्या संदर्भामध्ये सुद्धा
तपासामध्ये त्याला हे केलं पाहिजे. आणि दुसरं, अध्यक्ष महोदय, परदेशी पैसे म्हणजे नियमाच्या विरुद्ध जाऊन किंवा कायद्याच्या विरुद्ध जाऊन पैसे परदेशी ट्रान्सफर केले. त्यामुळे डायरेक्टर ऑफ इंटेलिजन्स रेव्हेन्यू म्हणजे केंद्र सरकारची जी यंत्रणा या संदर्भात काम करते त्यांना इन्व्हॉल्व करून जर ही तपास करण्यात आली तर याची आणखीन हे करतील. माननीय गृहमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय या संदर्भात हे बाब इन्व्हॉल्व करून घेणार का? योगेश सागर साहेब, आपण जो विषय या ठिकाणी मांडलाय तोच संशय माझ्या देखील मनामध्ये या ठिकाणी आला की 16,000 कोटी रुपयाचे ट्रान्झॅक्शन्स होतात आणि म्हणून हे जे काही गेटवेज वापरलेले आहेत हे मनी लॉन्ड्रिंग करता वापरले आहेत का, डिजिटल हवाला करता वापरले आहेत का, अशा प्रकारचा संशय त्यातनं निर्माण होतो. आणि म्हणूनच आपण या संदर्भातली चौकशी करतोय. आणि फॉरेन्सिक ऑडिट ज्यावेळेस आपण करू तेव्हा सगळ्या ट्रेल आपल्याला सापडतील आणि मग त्या ट्रेलच्या अनुरूप समजा विदेशात पैसा गेलाय किंवा अजून कुठल्या वेगळ्या प्रकारचं, आपण तशीही केंद्रीय एजन्सीची मदत याच्यामध्ये घेऊच. पण मग जो काही फॉरेन्सिक ऑडिट मधून आपल्याला ज्या गोष्टी सापडतील त्याच्या आधारावर केंद्र सरकारच्या कुठल्या एजन्सीची मदत घ्यायची त्या प्रकारची मदत आपण घेऊ. पुढचा साहेब. अध्यक्ष महोदय, विशेषतः कोरोनाच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय अशा प्रकारच्या बरेचशी प्रकरणं घडली. अध्यक्ष महोदय, माझी या निमित्ताने एक मागणी राहील की ज्या ज्या बँका ऑनलाईन त्या ठिकाणी व्यवहार करतायत त्यांच्यावर हे हॅकर्स हल्ला करतात आणि त्यानंतर ती रक्कम परदेशामध्ये जाते. अध्यक्ष महोदय, राज्य सरकारचा सायबर सेल याच्यावर विशेष असं लक्ष ठेवू शकेल का, की तशी प्रोविजन आपल्याला भविष्यात करता येईल का? नाही, निश्चित. मी काल देखील या सभागृहामध्ये सांगितलं की आपल्या सायबर सेलची कॅपॅसिटी बिल्डिंग करण्याकरता आपण महाराष्ट्र सायबर प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेला आहे. हा जो महाराष्ट्र सायबर प्रोजेक्ट आहे हा एक आपण असा प्लॅटफॉर्म तयार करतोय की ज्या प्लॅटफॉर्मवर आपण सगळ्या बँक्स, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, NBFCs, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सगळ्यांना ऑनबोर्डिंग आपण करतोय आणि ही क्विक रिस्पॉन्स अशा प्रकारची आपण फॅसिलिटी उभी करतोय. कारण जसं आपण सांगितलं की अनेक वेळा एखादा क्रेडिट कार्डचा फ्रॉड झाला की तो 3-4 तासामध्ये जर तो पैसा आपण रोखू शकलो तरच पैसा रोखता येतो. नाहीतर दिवसभरात अनेक अकाउंट तो ट्रान्सफर होत विदेशात जातो आणि अलीकडच्या काळामध्ये ते लोक अशा प्रकारे प्लॅनिंग करतात की ज्या देशांची भारताचा समझोता नाही आहे अशा देशांमधल्या अकाउंटमध्ये ते पैसे ट्रान्सफर करतात. म्हणजे मग तिथे आपलं जे काही त्या ठिकाणी इंट्रोगेशन आहे ते स्टक होऊन जातं, हेल्डअप होऊन जातं. आणि म्हणूनच क्विक रिस्पॉन्स करता हा संपूर्ण आपण प्लॅटफॉर्म तयार करतोय. आता त्याची प्रीबिड स्टेज आहे आणि जगातल्या अतिशय उत्तम म्हणजे ज्या प्रथितयश अशा 17 कंपन्यांनी त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवलेला आहे. त्यामुळे अतिशय चांगला प्लॅटफॉर्म हा आपण तयार करू आणि त्याने आपली जी काही सायबर क्राईम डिटेक्शनची क्षमता आहे ही क्षमता प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळे वाढेल. ये विषय जो चर्चा में ये मुंबई सिटी में कॉमन हो गया अध्यक्ष महोदय. कोई भी व्यक्ति अपना OTP दूसरे से शेयर करता है, ये पैसा निकल जाता है. अध्यक्ष महोदय, बैंक तकलीफ हो रहा है, बैंक का स्टाफ गलती किया है, वो पैसा निकल जा रहा है. अध्यक्ष महोदय, बैंक सीनियर मैनेजर से इंक्वायरी करेगा तो बैंक का रूल्स है, कोई भी व्यक्ति गलती किया, OTP शेयर किया, उनका बिल्कुल पैसा बैंक देगा नहीं. फर्स्ट. दूसरा, बैंक गलती किया तो पूरा रिफंड देगा. तीसरा, जो ये भी किसी का पैसा चला गया वो विथिन 3 डेज बैंक में कंप्लेंट नहीं करेंगे, बैंक उनको पैसा देगा नहीं. मेरा स्पेसिफिक क्वेश्चन 3 है. तो 3 दिन का जो टाइम का आवश्यकता है वो 1 हफ्ता 10 दिन देना पड़ेगा बैंक, ये सरकार का तरफ से आदेश जाएगा क्या? दूसरा, कोई भी व्यक्ति दिल्ली से बैठ के ग्लोबल क्राइम हो गया है, हमेशा ये पैसा जो ट्रांसफर करके ले रहा है इनको जो है तो साइबर क्राइम में जो करेंगे तो उसी तो कंट्रोल USA में और यूरोप में गलती अपना देश में, उनका कंट्रोल दूसरा कंट्री में, ये कंट्रोल अपना देश में होगा क्या? धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय तमिल सेल्वन साहेबांनी जे मुद्दे उपस्थित केले आहेत त्याच्यामध्ये पहिल्यांदा
ओटीपीच्या संदर्भात त्यांनी जे सांगितलं, तर ओटीपी शेअर करू नये अशा प्रकारचं सातत्याने एक ऍड कॅम्पेन देखील आपण चालवतो. सगळ्या बँका म्हणजे ज्या ज्या बँकेत तुमचं अकाउंट आहे त्या बँका तुम्हाला जसं ओटीपी पाठवतात तसं त्या बँका तुम्हाला मेसेज पाठवतात की आम्ही कधीही तुमचा ओटीपी मागत नाही, तुमचा ओटीपी कोणाला शेअर करू नका. अशा प्रकारे जनजागृती मोठ्या प्रमाणात केली जाते. अलीकडच्या काळात आपण बघितलं असेल तर केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील टीव्हीवरही अशा प्रकारचं एक ऍड कॅम्पेन चालवलं जातं. तथापि अनेक वेळा लोक फसतात आणि आपला ओटीपी जो आहे तो त्या ठिकाणी शेअर करतात. तर त्याच्यामुळे जाणीव जागृती करूनच याच्यामध्ये आपल्याला तो जो काही लोकांना त्यातनं आपल्याला वाचवता येईल. दुसरं आपण जे सांगितलं की 3 दिवसामध्ये ही कंप्लेंट करा असं जे काही बँका म्हणतायत, त्याचं कारण असते आहे की हे सगळे डिजिटल ट्रान्झॅक्शन्स आहेत आणि याच्यामध्ये जर उशीर झाला कंप्लेंटला तर त्याच्यामध्ये काही मिळण्याची सुतराम शक्यता नाहीये. आणि आपल्याला बघा, आज जो ओटीपी वापरतो असा जो नेट बँकिंग करतो किंवा प्रत्येकाच्या खात्याचं कुठल्या तरी मोबाईल क्रमांकाशी आता तो खातं जोडलेलं आहे, तर जसं तुमच्या खात्यातनं पैसा निघतो तसं तुम्हाला एक मेसेज येतो की एवढे पैसे तुमच्या खात्यातनं निघालेले आहेत. त्यामुळे असं नाहीये की तुम्हाला त्याची माहिती नसते. तर त्याच वेळी जर हे पैसे निघाले आणि आपण काढले नाही आहेत आणि त्यात म्हटलेलं असतं की एवढे निघाले आहेत आणि तुम्ही जर ते काढलेले नसतील तर तुम्ही अशी अशी तक्रार करा असा मेसेज येतो. त्यामुळे मला असं वाटतं की 3 दिवसाची जी काही मुदत आहे, अर्थात मला याची कल्पना नाही की 3 दिवसाची मुदत आहे की नाही, मी लॉ एन्फोर्समेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगतो की 3 दिवसाची मुदतही मोठी होऊन जाते, पण ती मुदत वाढवणं हे संयुक्तिक होणार नाही. शेवटचे 2 प्रश्न आशिष शेलार आणि आदित्य ठाकरे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की आपण या सगळ्या प्रश्नातल्या सर्व प्रश्नांना उत्तर दिल्यामुळे नौपाडाचा विषय असला तरी थोडा एक्सटेंड करून छोटा प्रश्न पण महत्वाचा प्रश्न असा आहे की सायबरचे गुन्हे आणि सायबरमध्ये फसवणूक याबद्दल राज्यभरामध्ये आणि मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गुन्हे रजिस्टर होत आहेत. बीकेसीला सगळ्यांना जावं लागतंय. आपण स्वतः मंत्री महोदय मुख्यमंत्री असताना वांद्रे पश्चिम येथे स्वामी विवेकानंद रोडवरील सायबर क्राईम पोलीस स्टेशन, डीसीपी सायबर क्राईम, त्यांचं निवासस्थान, त्यांचं ओरिएंटेशन आणि त्यांचे लॅब याच्या एका बिल्डिंगचं भूमिपूजन केलं. ती बिल्डिंग आता जवळजवळ पूर्ण झाली आहे, फर्निचर लेवलला आलेली आहे. आपण राज्याची आवश्यकता आणि मुंबई शहराची आवश्यकता बघता वांद्रे पश्चिम एसपी रोडचं हे सायबर क्राईम पोलीस स्टेशन आणि लॅब हे किती दिवसात किती महिन्यात सुरू करणार आणि त्याचं उद्घाटन कधी करणार, एवढा माझा प्रश्न आहे. निश्चितपणे त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि माननीय आशिषजींनी या ठिकाणी सूचना केली असल्यामुळे मी आज पुन्हा आढावा घेईल आणि आशिषजी लवकरात लवकर जेवढ्या म्हणजे त्याचं मला वाटतं फर्निचरचं काही काम बाकी आहे, आम्हाला तर ते हवंच आहे, त्याच्यामुळे फर्निचरचं काम वेगाने करून त्याची सुरुवात केली जाईल. अध्यक्ष महोदय, आता जी आपली चर्चा सुरू आहे ती ऑनलाईन हॅकिंग, पेमेंट गेटवे ह्याच्याबद्दल आहे आणि खूप वेळा असं होतं की ओटीपी कधी कधी असतो आणि कधी कधी केवायसी नो या कस्टमर हे असतं. आता ते करत असताना आपल्याला आपले पॅन कार्डचं काही डिटेल्स द्यायला लागतात, आधार कार्डचे द्यायला लागतात. मध्यंतरीच्या काळात एक बातमी आलेली की 80 कोटी आधार कार्डचे जे डिटेल्स होते ते लीक झाले. अनेकदा असं होतं की कुठचं तरी तुम्ही ऍप डाउनलोड करता, मग फूड डिलिव्हरीचं वगैरे असेल आणि त्याच्यातून डेटा ब्रीच होतो आणि तुमच्या माहिती सगळी बाहेर जाते. तर मी या सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना विचारू इच्छितो की आपण केंद्र सरकार बरोबर काही अशा मेकॅनिझमवर काम करतोय का की आधार कार्ड जर लीक झालं किंवा पॅन कार्डचे डिटेल्स तर काही रिपोर्टिंग मेकॅनिझम असेल आणि त्याच्यावर आपण त्याला काही त्याच्यावर कारवाई करू शकू. केंद्र सरकारने डेटा प्रोटेक्शनच्या संदर्भात जे काही बिल केलेलं आहे आणि आता एक अजून नवीन बिल देखील येत आहे, याच्यामध्ये या सगळ्या मेकॅनिझम त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेले आहेत की अशा प्रकारचं लिकेज होऊ नये म्हणून काय काय प्रोटेक्शन त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि इन केस ऑफ लीक त्याच्यात आपण काय केलं पाहिजे. यासोबत आता जवळपास हे जे काही आधार कार्ड आहेत याचं व्हेरिफिकेशनचा एक ड्राईव्ह आता केंद्र सरकारने सुरू केला आहे. कारण आपल्याला कल्पना आहे की जेव्हा आपण आधार कार्डची पहिली मोहीम घेतली तर त्यावेळी फार काही लोकांना केवायसी न विचारता आले तशा प्रकारे ते आधार कार्ड काढले आहेत. त्यामुळे एक साधारण 8 ते 10% आधार कार्ड याच्यामध्ये काही लोकांनी डुप्लिकेट आधार कार्ड काढण्याची शक्यता आहे. अर्थात डुप्लिकेट करणं फार कठीण आहे, पण तरी देखील कधी कधी मशीन देखील तशा प्रकारे ऑफलाईन जाऊन काही करण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्याचं आता पूर्ण व्हेरिफिकेशन
हे पुन्हा नव्याने या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की आपण जो मुद्दा मांडला तो अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणून अशा प्रकारची सिस्टीम राज्यातही काही आपल्याला सुरू करता येईल काय पडताळून पाहिलं जाईल. पुढे प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय 73,190. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, ज्या ज्या वेळेला शासनाच्या माध्यमातून पोलीस भरती डिक्लेअर केली जाते आणि ही पोलीस भरती डिक्लेअर केल्यानंतर अनेक तरुण तरुणी या पोलीस भरतीमध्ये आपला कसा नंबर लागेल, मी कशी भरती होईल, मला त्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये चान्स कसा मिळेल, म्हणजे मला नोकरी कशी लागेल, या अनुषंगाने ते आपली एक्झरसाइज अभ्यास हे सर्व करत असतात. आणि अशा वेळेला एक्झरसाइज करत असताना समाजामध्ये काही लोक ज्यांना या गोष्टीची माहिती आहे, याच्यामध्ये प्रामुख्याने मिलिटरीची लोक असतील, पोलीस डिपार्टमेंटची लोक असेल, यांचा याच्यामध्ये सहभाग असलेली काही लोक असतात. ह्या मोठमोठ्या ऍडव्हर्टाईज प्रत्येक ठिकाणी देतात आणि ह्या ऍडव्हर्टाईज आल्यानंतर त्याला भुलून ती तरुणी ज्याला नोकरी आहे ज्यांनी अर्ज केलेला आहे पोलीस भरतीला, तर ती लोक अशामध्ये त्या प्रशिक्षण केंद्र जी उघडलेली जातात, ही प्रशिक्षण केंद्रामध्ये ते ऍडमिशन घेतात. अशी प्रशिक्षण केंद्र ही राज्यामध्ये अनेक ठिकाणी निघतात. कारण ऍडव्हर्टाईज एकदा मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये निघाल्यानंतर ती संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जाते, तालुक्यांमध्ये जाते आणि त्यातनं ती अशा प्रकारची प्रशिक्षण केंद्र होतात, त्यांच्या ऍडव्हर्टाईज लागतात. मग ही अशी जी प्रशिक्षण केंद्र आहेत, त्याचा माझा पहिला प्रश्न आहे की खाजगी पोलीस प्रशिक्षण केंद्र नोंदणीकृत होते का, जे आताच्या बाबतीमध्ये ज्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी आज नालासोपाराचा जो प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये पोलीस प्रशिक्षण केंद्राचं चालवताना मुलीचे लैंगिक शोषण झालेले आहे, तर हे खाजगी पोलीस प्रशिक्षण केंद्र नोंदणीकृत होतं का, अशा प्रकारची खाजगी प्रशिक्षण केंद्र नोंदणी करावी लागतात का, आणि अशी प्रशिक्षण असेल तर महाराष्ट्रात अशी किती केंद्र अनधिकृतरित्या सुरू आहेत, सरकारची अशा केंद्राबाबतची भूमिका काय, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशी केंद्र सुरू होते त्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक किंवा आणखीन उपायुक्त यांच्यावर कुठली कारवाई करण्यात येणार आहे, त्याच पद्धतीने लैंगिक शोषण करण्यात आलेल्या मुलीच्या भवितव्याबाबत शासनाची भूमिका काय आहे आणि या अगोदर अशा घटना घडल्या होत्या का. चला इतके प्रश्न विचारले की मी 2-3 विसरून गेलो. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ही जी काही पोलीस प्रशिक्षणाची अकॅडमी आहे ही त्यांनी नोंदणीकृत केली होती, ती विनायक सीताराम पवार यांच्या नावाने नोंदणीकृत आहे. आणि नोंदणीकृतचा अर्थ आपल्याकडे कुठलंही प्रशिक्षण, आपण आता पायलट प्रशिक्षण देतो किंवा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याकडे आता भरतीपूर्व प्रशिक्षण चालतात, तर तशा प्रकारचे MPSCच्या प्रशिक्षणाचे केंद्र चालतात, तर त्यांना जशा प्रकारची नोंदणी करावी लागते तशाच प्रकारची नोंदणी आहे. म्हणजे याला काही अधिकृत सरकारने पोलीस प्रशिक्षण करता यांना नेमलेलं आहे असं हे नसतं, हे प्रायव्हेट असतात. आता याच्यामध्ये झालं असं की हे जे 2 आपले पोलीस शिपाई आहेत हे कुठली परवानगी न घेता तिथे लेक्चर द्यायला जायचे, म्हणजे शिकवायला जायचे, आणि मग त्यांनी शिकवण्यासोबत त्याची ऍडव्हर्टाइजमेंट करणं सुरू केलं. म्हणजे आपल्या स्वतःच्या पोलीसच्या गणवेशामध्ये त्यांनी त्या ठिकाणी पॅम्पलेट वगैरे काहीतरी छापले, म्हणजे पेपरला नाही, पॅम्पलेट वगैरे काहीतरी छापले पोलीसच्या गणवेशामध्ये त्यांनी की बाबा आम्ही तिथे आहोत. म्हणजे लोकांना एक प्रकारे भासवलं की जणू काही सरकार चालवते आहे, म्हणजे आता पोलीस गणवेशातले लोक जर तिथे दिसले अशा प्रकारचं त्यांनी भासवलं. आणि मग ते करत असताना त्यांनी त्या ठिकाणी या मुलींची जवळीक साधली आणि त्यांचं लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि म्हणूनच जशी त्याची तक्रार आली तर या दोघांवरही कारवाई केली, त्यांना सस्पेंड देखील केलं, त्यांच्यावर जे काही गुन्हे आहेत ते गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. आणि अशा प्रकारे मी कालच निर्देश दिलेले आहेत की अन्य कुठे अशा प्रकारची केंद्र पोलिसांच्या बाबतीत, ठीक आहे मी म्हटलं MPSC वगैरे वेगळी गोष्ट आहे, पण पोलीस प्रशिक्षणाचं केंद्र कोणी चालवत असेल तर त्याला काहीतरी SOP असल्या पाहिजेत. त्यामुळे तशा प्रकारच्या SOP आम्ही आता तयार करणार आहोत. आशिष शेलारजी नाही ते थांबा बाकीच्यांचं होऊ दे ना. नाही भूमिका नाही, त्या संदर्भातली आपली SOP ठरलेलीच आहे. आता त्याच्या डिटेलमध्ये सांगणं योग्य नाही, पण
ज्या स्टेजला त्यांच्यावर अत्याचार होतो तशा प्रकारे आपल्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांअंतर्गत आपण त्यांचं पुनर्वसन करतो. त्यामुळे तशा प्रकारची व्यवस्था याही ठिकाणी शासनाच्या नियमाप्रमाणे करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर विषय माननीय रवींद्र वायकर साहेबांनी त्या ठिकाणी मांडला. माननीय सुनील प्रभू साहेबांनी लक्ष दिलं असतं तर अजून बरं झालं असतं. पण अध्यक्ष महोदय, या विषयाला न्याय द्यायचा असेल तर लैंगिक शोषण झाला हा मुद्दा आहे, पण एसओपी होईल, आपण नोंदणीकृत पोलीस प्रशिक्षण केंद्रांवर काय पद्धतीने ते चाललं पाहिजे याबद्दलचा निर्देश आपण द्याल. अध्यक्ष महोदय, आपल्या लक्षात असे येईल की मुलं ही पोलिसात भरतीला नोकरी मिळावी या कल्पनेने त्यांना जास्ती गुण मिळावेत, प्राथमिकता मिळावी, त्यांना अधिकचं काही ज्ञान मिळावं यासाठी त्या ठिकाणी जातात. पोलीस शिपाई हे करू शकतील असं माझं मत नाही अध्यक्ष महोदय. जर ट्रेनिंग, ओरिएंटेशन, त्याच्यातली एक्सपर्टी, फिजिकल असेल, त्या ठिकाणी रिटन एक्झामची असेल, तर ह्या उत्तरामध्ये 2 पोलीस शिपायांवर तुम्ही कारवाई केली ते गुन्हेगार असतील तर कराच. पण हे प्रकरण काही 2 पोलीस शिपायांनी केलेलं असेल किंवा राज्यात अशी प्रकरणं नसतील अशी काय स्थिती असेल असं मला वाटत नाही. माझ्याकडे त्याची माहिती नाहीये. पण अध्यक्ष महोदय, यात स्वाभाविकता वरिष्ठ काही पोलीस अधिकाऱ्यांचे अशा प्रशिक्षण केंद्राशी व्यक्तिगत किंवा अन्यथा संबंध असण्याचं नाकारता येत नाही, कारण एक्सपर्टी तिथूनच येईल ना. आणि मग अध्यक्ष महोदय, या विषयामध्ये एसओपी आपण करा, पण सेल्फ डिक्लेरेशन किंवा याच्यावर अशी राज्यात किती प्रशिक्षण केंद्र चालतायत त्या सगळ्या प्रशिक्षण केंद्रांचा डेटा गोळा करून त्याचा सर्व्हिलन्स करून त्यांचा पोलीस दलातील कोणाशी संबंध आहे, संपर्क आहे किंवा एक्सपर्टीज देण्याचं काम करतायत अशा संबंधित सगळ्या गोष्टींची चौकशी करणं हे राज्याच्या हिताचं ठरेल. कारण आज आपल्याला हे कोणतरी पवार यांच्या नावाने चाललेलं हे प्रशिक्षण केंद्र कळलंय. अजून राज्यात 100 असतील आणि ती अजून उघडी झालेलीही नसतील. त्यामुळे सर्व प्रशिक्षण केंद्र राज्यातील त्यांचा मोडस ऑपरेंडी, त्यांचा पोलीस दलातील वरिष्ठांशी कोणाशी असलेला संबंध, संपर्क, व्यावसायिक किंवा अन्यथा अशी सर्वंकष चौकशी आपण करणार का? तरच रवींद्र वायकर यांच्या प्रश्नाला न्याय मिळेल, भले सुनील प्रभू यांनी त्यांना न ऐकता न्याय दिला नसला तरी. मला अतिशय आनंद आहे की आशिष शेलारजी हे रवींद्र वायकरजींना न्याय देण्याकरता या ठिकाणी प्रश्न विचारता आहेत. त्यामुळे आता हा न्याय द्यावाच लागेल. आणि म्हणून आपण नंतर वेगळं बोलवून घेऊ, काय काळजी करू नका. तर अध्यक्ष महोदय, आशिषजींनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, प्रस्तुत प्रकरणामध्ये कोणी वरिष्ठ अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व दिसून येत नाही. कारण मुळात हे काही कुठल्या वरिष्ठ पदांकरता तिथे प्रशिक्षण चाललं नव्हतं, तर जी काही आपली प्राथमिक पोलीस भरती असते त्या संदर्भातलं प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जात होतं. पण आपण जो दुसरा मुद्दा मांडला तो अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणून राज्यामध्ये सगळ्या पोलीस स्टेशन्सला हे कळवलं जाईल की त्यांच्या हद्दीत अशा प्रकारचं कुठलं केंद्र चाललं आहे का या संदर्भातली माहिती त्यांनी गोळा करावी आणि ते त्या ठिकाणी काय ऍक्टिव्हिटी चालल्या आहेत याची माहिती पण घेतली जाईल. आणि आपण ज्या एसओपी तयार करू त्या एसओपी प्रमाणे ते चालतायत की नाही या संदर्भात देखील त्यामध्ये लक्ष ठेवण्यात येईल. बोला यामिनीताई, बोला. माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे इथे, मुलींच्या लैंगिक शोषणाचा प्रश्न इथे आलेला आहे याच्यामध्ये. तर मला प्रश्न हा विचारायचा आहे की याची तक्रार दाखल होईल, याची चौकशी होईल, तपास होईल, पण या मुलींच्या लैंगिक शोषणासाठी किंवा महिलांवर होणाऱ्या अत्याचारासाठी जे आपण शक्ती फौजदारी कायदा हा जो आपला येऊ घातलेला होता, मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे महामहिम राष्ट्रपती महोदयांकडे तो सहीसाठी गेलेला आहे. तर माझी अशी विनंती असेल गृहमंत्र्यांना की ताबडतोब हा जर अंमलात आणला तर केवळ तपास होऊन फायदा नाही त्याचा आणि तक्रार दाखल होऊन फायदा नाही, त्याच्यावर ऍक्ट होणं आणि त्यांना दोषी आढळले तर सजा होणं गरजेचं आहे. तर तो कधीपर्यंत शक्ती फौजदारी कायदा येईल? अध्यक्ष महोदय, आपण त्याचा पाठपुरावा करतो आहे, पण केंद्र सरकारशी किंवा तिथल्या 7-8 विभागांमध्ये तो त्याच्यावर कारवाई चाललेली आहे. तिथे चर्चा केली असताना साधारणपणे त्याला वेळ याकरता लागतोय की आपण अनेक केंद्रीय कायद्यांचा अधिक्षेप केलेला आहे आणि त्याला ओव्हरराईड करणारा कायदा आपण तयार केला आहे. त्यामुळे त्याचा परिणाम, कारण शेवटी एक क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे, त्या जस्टिस सिस्टीमवर त्याचा काय परिणाम होतो या संदर्भातली पडताळणी त्या ठिकाणी चाललेली आहे.
आपल्या आधी ज्या सरकारने कायदा केला त्यांचाही कायदा अजून मंजूर झालेला नाही, त्यालाही त्याची मान्यता मिळालेली नाही. त्यामुळे दोन्ही कायद्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी एकत्रच तशा प्रकारची कारवाई चाललेली आहे. एक मिनिट त्यांचं झाल्यावर देतो. अध्यक्ष महोदय, या प्रश्नाच्या याच विषयात ह्यांचं झालं की देतो. या प्रश्नाच्या अनुषंगाने सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांना माझे दोन प्रश्न आहेत की नागपूरचं अधिवेशन सुरू आहे आणि नागपूरच्या अधिवेशनाच्या दरम्यान सातत्यानं जी काही पोलीस भरतीसाठी धावपळ करणारी मुलं आहेत ती पोलीस भरती वेळेत व्हावी यासाठी खूप आग्रह करतायत. आता कोरोनामुळं मराठा आरक्षणाच्या विषयामुळं पोलीस भरती खूप लांबली, त्यामुळे ही भरती आज आपल्या आचारसंहितेच्या पूर्वी, कारण लोकसभेची आचारसंहिता पुढे लागायची शक्यता आहे, तर त्याच्यापूर्वी कालबद्ध प्रोग्राम देण्याबद्दल शासन निर्णय तात्काळ घेईल काय? प्रश्न क्रमांक 1. आणि प्रश्न क्रमांक 2 की मधल्या टप्प्यामध्ये सुद्धा जी काही नियमावली आपण पोलीस भरतीसाठी केली त्याच्यामध्ये एका विद्यार्थ्यानं अनेक ठिकाणी फॉर्म भरून येण्याचं अपेक्षित आहे आणि जर असे फॉर्म भरले तर त्यांना रिजेक्ट करावं किंवा त्यांना अपात्र करावं का, तर अनेक मुलांवरती अन्याय होतोय. परंतु दुर्दैवानं त्या पद्धतीची छाननी न झाल्यामुळे सुद्धा अनेक पात्र जी पोलीस भरतीसाठी मुलं आहेत त्या मुलांच्यावरती अन्याय होतोय. तर त्याच्याबद्दल सुद्धा वस्तुस्थिती दर्शक अहवाल घेऊन जे काय अशा पद्धतीचे पात्र विद्यार्थी असतील त्यांना न्याय देण्याबद्दल शासन निर्णय घेईल काय? माननीय अध्यक्ष महोदय, कोरोनाच्या काळामध्ये पोलीस भरती न झाल्यामुळे एक मोठा बॅकलॉग आपल्याकडे त्या ठिकाणी पोलीस भरतीचा होता आणि जवळपास 23,000 पोलिसांची भरती आपण आता पूर्ण केली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातला रेकॉर्ड आहे. 23,000 पोलीस आपण भरलेले आहेत. आपल्याकडे प्रशिक्षणाची व्यवस्थाच 8,000ची आहे आणि त्याच्यामुळे आता बॅचेसमध्ये आपल्याला आणि कमीत कमी 1.5 वर्ष आपल्याला प्रशिक्षण त्या ठिकाणी द्यावं लागतं. आता आपण जवळपास आपली जेवढी केंद्र आहेत या सगळ्या केंद्रांमधली प्रशिक्षणाची जी काही क्षमता आहे ती 1.5 पटीने दुपटीने त्या ठिकाणी वाढवतो आहोत आणि म्हणून सातत्याने आता एकतर भरतीचं प्रेशर, दुसरं प्रशिक्षणाचं प्रेशर, हे सगळे प्रेशर आज त्या ठिकाणी आहेत आणि त्यांना देखील आपण प्रशिक्षण देऊ शकत नाहीये अशी अवस्था आहे. ही अभूतपूर्व अवस्था आहे कारण मध्ये गॅप पडलेली आहे आणि म्हणून आता जो काही भरतीचा प्रोग्राम आहे तो प्रोग्राम आपल्याला सेट करताना विशेषत्वाने प्रशिक्षणाच्या व्यवस्थेचा आढावा घेऊनच तो करावा लागेल. आता आपल्याकडे जी काही वॅकन्सीची पोझिशन आहे ती आता बऱ्यापैकी खाली आलेली आहे, पण मी माननीय सदस्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की माझ्याकडे काही लोक आले होते, त्यांचं म्हणणं होतं की किमान तुम्ही आमचे फॉर्म्स घेऊन ठेवा आणि मग नंतर तुम्ही वाटल्यास 6 महिन्यांनी 8 महिन्यांनी जरी पुढचं केलं तरी देखील आम्हाला त्याचा फायदा होईल. तर तशा प्रकारचा एक विचार, त्याचा काय इम्प्लिकेशन होईल अशा प्रकारचा विचार आमचा निश्चितपणे चाललेला आहे आणि मी आपल्याला आश्वस्त करतो. दुसरा प्रश्न काय होता मी विसरलो, दुसरा काय विचारलं? हा दुसरा मुद्दा जो आहे हा देखील महत्वाचा आहे की काही लोक अनेक जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी फॉर्म्स भरतात, तर आपला आता प्रयत्न असणार आहे कारण आपण ही जिल्ह्यात भरती करतो त्यामुळे त्यांनी त्यांच्या जिल्ह्यातच किंवा एका जिल्ह्यात फॉर्म भरावा अशा प्रकारची आपली अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य यामिनीताईंनी जो प्रश्न विचारला होता शक्ती कायद्याच्या बाबतीत, त्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय सर्व पक्षीय आमदारांनी बसून तो कायदा केला. माननीय मुख्यमंत्री जे आहेत एकनाथजी शिंदे ते सुद्धा त्या समितीचे एक सदस्य होते. हा संपूर्ण कायद्याचा मसुदा तयार झाल्यानंतर विधानसभा विधान परिषदमध्ये मंजूर झाला. तर 3 वर्ष झाले अध्यक्ष महोदय तो केंद्रामध्ये गेलाय. तपासणी करायला पाहिजे बरोबर आहे, पण बराच काळ झाला. तिथं जर आपण पाठपुरावा केला तर त्याला लवकरात लवकर मंजुरी मिळाली तर ज्या मोठ्या प्रमाणात स्त्री अत्याचारावर महिला अत्याचाराच्या घटना घडतात त्याच्यावर आळा बसू शकेल. नंबर 1. नंबर 2चा जो प्रश्न सन्मान्य सदस्यांनी विचारला की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रशिक्षणाची सोय करतायत असं माननीय गृहमंत्री सांगतायत. मी त्यांना एक विनंती करेल की त्यानिमित्तानं प्रशिक्षणाच्या मोठ्या प्रमाणात सोयी महाराष्ट्रामध्ये झाल्याच पाहिजे, त्याच्याशिवाय आपण प्रशिक्षण मोठ्या प्रमाणात देऊ शकणार नाही. आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये आपण अशा प्रशिक्षणासाठी 100 एकर जागा पोलीस बटालियनसाठी आरक्षित केली आहे, ती आपल्या ताब्यात आहे. फक्त तुम्हाला 3-4 विनंती केली, त्याला जर आपण पैसे मंजूर केले तर त्याची कारवाई लवकरात लवकर चालू करता येईल. आपल्या नागपूर जिल्ह्याचा प्रश्न आहे, आपण पालकमंत्री आहात, आपलं खातं आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल सुद्धा आपण पैसे मंजूर करा. कमी कमी पहिला हप्ता 25-30 कोटीचा करा, दुसरा हप्ता करा, कमीत कमी त्याचं काम चालू होईल आणि असे प्रशिक्षण त्यानिमित्तानं त्याला गती देण्याचं काम सुद्धा त्या होईल. 107 एकर जमीन आपण आपल्या ताब्यात सुद्धा घेतली आहे, त्याची कारवाई लवकरात लवकर करावी अशी आपल्याला विनंती. होय
मान्य अध्यक्ष महोदय, निश्चितपणे त्याची कारवाई आपण जे सांगितलं ती कारवाई देखील वेगानं करण्यात येईल, तशा सूचना मी स्वतः देईल. आणि शक्ती कायद्याच्या संदर्भात जसं मी सांगितलं की विविध केंद्रीय ऍक्टचं अधिक्षेप तो करतोय आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे आपली जी क्रिमिनल जस्टिस सिस्टीम चालते ही जे काही सर्वोच्च न्यायालयाने दिलेले न्यायनिवाडे आहेत त्याच्या आधारावर चालते आणि सर्वोच्च न्यायालय कायद्याचं इंटरप्रिटेशन करतं आणि मग ज्यावेळेस आपण विविध कलमांचा अधिक्षेप करतोय तर त्यावेळी त्याचा ओव्हरऑल जस्टिस सिस्टीमवर काय परिणाम होईल याचीच पडताळणी त्या ठिकाणी चाललेली आहे. काही आपल्या गोष्टींशी काही विभाग तिथे असहमत आहेत, त्यांना आपण ते क्वेरी करतात तर आपण त्यांना सांगतो की याचं कारण काय आहे, यातनं आपण काय मार्ग काढू शकतो. पण पुन्हा एकदा मी आश्वस्त करतो की आम्ही पुन्हा केंद्र सरकारला विनंती करू. आता त्याच्यामध्ये काय झालंय, केंद्र सरकारने म्हणजे आपण तर एक्झिस्टिंग सीआरपीसीचा आणि आयपीसीचा जो कायदा आहे त्या कायद्यामधले अमेंडमेंट्स केलेले आहेत आणि बाकी देखील आपल्या जे कायदे आहेत त्याच्यात अमेंडमेंट केलेले आहेत. आता केंद्र सरकार सीआरपीसी आणि आयपीसीच बदलायला निघालेला आहे, म्हणजे पूर्ण झालाय त्याचं. जवळपास मागच्या अधिवेशनामध्ये त्यांनी नवीन कायद्याचा मसुदा हा सदस्यांसमोर ठेवलाय, तिथली कमिटी त्या ठिकाणी काम करते. त्यामुळे हे सगळे अडथळे त्याच्यामध्ये आहेत. तथापि आम्ही पुन्हा प्रयत्न करू आणि पाठपुरावा करून हा कायदा लवकरात लवकर कसा मंजूर करता येईल याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. खोडकेताई, शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की मुंबई पोलीस भरती 2021-22 मध्ये आपण केली आणि त्यावेळेस बरेच आपण सांगितलं की 23,000 पदं आपण भरलेली आहे. परंतु काल नागपूर या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत किंवा माझ्या अमरावती जिल्ह्यातले भरपूर पोलीस प्रशिक्षणामध्ये जे मुलं आहेत त्यांनी सांगितलं की 8,000 जे परीक्षा दिले ते पास झाले, त्यांचं पोलीस स्टेशनचं व्हेरिफिकेशन सुद्धा झालंय, परंतु त्यांना ऑर्डर येत नाहीये आणि त्यांचं एज बार होत आहे. म्हणून माझा मंत्री महोदयांना विनंती आहे की ज्यांचं सिलेक्शन झालंय, पोलीस रिपोर्ट सुद्धा त्यांचा घेतलेला आहे, तर अशा मुलांना आपण केव्हा ऑर्डर देणार आणि त्यांची भरती केव्हा करणार? ज्यांचं सिलेक्शन झालं ते एज बार होत नाहीत. आपल्याला मी जसं सांगितलं की प्रशिक्षणाची क्षमता आपण वाढवतो, ती क्षमता वाढवत आपण एक एक बॅच ऍडजस्ट करतो. त्यामुळे जे सिलेक्ट झालेले आहेत त्यांना चिंता करण्याचं कारण नाही आहे, त्यांना 100% त्या ठिकाणी नोकरी मिळेल आणि त्यांचं प्रशिक्षण होईल. आता काही लोकांचं त्यातलं असं म्हणणं आहे की आम्ही सिलेक्ट झालो पण आम्ही वेटिंग लिस्टवर आहोत. तर आता नवीन भरती करण्याच्या ऐवजी तुम्ही वेटिंग लिस्टवर ना आम्हाला घ्या, पण त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा अतिशय सेटल्ड अशा प्रकारचा कायदा आहे. त्याच्यामुळे त्यांना 1 वर्षानंतर वेटिंग लिस्ट राहत नाही. त्यामुळे त्यांना वेटिंग लिस्टवरच्या लोकांना आपल्याला काही घेता येणार नाही. मात्र जे सिलेक्ट झालेले आहेत त्या सगळ्यांना आपण निश्चितपणे त्यांचं प्रशिक्षण पूर्ण करणार आणि त्यांना आपण घेणार. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 71,768. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, पावसाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून हा मुद्दा मी मांडला होता. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीची चर्चा तिथं केली, उत्तरही चांगलं दिलं आणि 45 मिनिटाची चर्चा ड्रग्ज या विषयावर झाली आणि अतिशय महत्वाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, त्या चर्चेमध्ये होम मिनिस्टर साहेबांनी असं आश्वासित केलं होतं की आपण अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स करू. मला मंत्री महोदयांना इथं विचारायचं आहे की आतापर्यंत ड्रग्जसाठी जी काही टास्क फोर्स निर्माण करायची होती त्याचं स्टेटस काय, ती निर्माण झाली आहे का? त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, ललित पाटील ही जी केस आहे ही खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत आली. त्याच्यामध्ये त्यांचं एक स्टेटमेंट आपण सर्वांनी वाचलं आणि ते बोलले होते आणि कोर्टात मध्ये सुद्धा ते बोलले होते की मी पळून गेलो नव्हतो, तर मला पुणे पोलिसांनी पळून लावलं होतं. तर त्याच्यावर थोडं स्पष्टीकरण हे मंत्री महोदयांकडनं झालं तर बरं होईल की त्यांना कुठल्या तरी नेत्यांनी पळून लावलं होतं का पोलिसांनी पळून लावलं, एक्झॅक्टली तिथं काय झालं होतं. अध्यक्ष महोदय, अजून एक महत्वाचा विषय असा आहे की जेव्हा एखादी बातमी येते त्यानंतरच पोलिसांकडनं कारवाई केली जाते. जसं 300 कोटीचा माल कुठेतरी जप्त झाला, तो सुद्धा अशा भागात की एकदम ग्रामीण भाग आहे, पण सातत्याने त्याच्यावर कारवाई केली का जात नाही? कारण का पेपरमध्ये बघत असताना गुजरातमध्ये गेल्या 7 वर्षामध्ये 1 लाख कोटीपेक्षा जास्त किमतीचे ड्रग हे पकडण्यात आले. 1 लाख कोटी रुपयाचं ड्रग पकडण्यात आलं होतं, तर आत किती लाख कोटीचं आलं? तसंच महाराष्ट्रामध्ये जर 300 कोटीचं ड्रग कुठेतरी सापडला असेल
तर एक्झॅक्टली किती रुपयाचं ड्रग या महाराष्ट्रामध्ये बनवलं जातं. आणि अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये एक केमिकल ड्रग बनवलं जातं जे जर वापरलं गेलं तर त्या मुलांना कळत सुद्धा नाही ते दिवसभर काय करतात. जसं बीड शहरामध्ये सुद्धा जेव्हा जाळपोळ झाली होती आता, तेव्हा आम्ही लोकांशी बोललो तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की तिथं पोरं काहीतरी एक पांढऱ्या रंगाचं काहीतरी ते नाकाला लावत होते आणि त्यानंतर ते वेड्यासारखे करत होते आणि त्यानंतर जे काय त्यांनी केलं जाळपोळ हे आपल्या सर्वांनी बघितलेलं आहे. तर मग ह्याच्यावर कुठं ना कुठंतरी कारवाई झाली पाहिजे. आणि जर अशा पद्धतीने ड्रग्सचा वापर हा जर क्रिमिनल ऍक्टिव्हिटीजसाठी केला जात असेल तर उद्या जाऊन मर्डर व्हायला पण राहणार नाही. त्यामुळे एक टास्क फोर्सचा एक मुद्दा ललित पाटलांनी जे वक्तव्य केलं, मला पळून लावलं, त्याचं एक स्पष्टीकरण आपल्याकडनं मिळावं अशी विनंती. आणि त्याच्याच बरोबर जे काही हे साठे पकडले गेले त्याच्यावर अजून अग्रेसिव्ह कारवाई आपल्याकडनं केली जाणार का? सन्माननीय रोहित पवारजींनी अतिशय महत्वाचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. पहिल्यांदा तर मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण ANTF अँटी नार्कोटिक टास्क फोर्स हा त्या ठिकाणी स्थापित केलेला आहे आणि हा टास्क फोर्स स्थापन करून आता आपण व्यवस्था अशी केली आहे की पूर्वी आपलं जे काही नार्कोटिक्स आपण काम करायचो ते फक्त काही विविक्षित आपल्या पोलीस स्टेशनमध्ये करायचो. आता त्याची व्याप्ती आपण वाढवली आणि राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आपण आता नार्कोटिक्सचा फोर्स जो आहे याच्या अंतर्गत आपण करतो आहोत. विशेषतः नार्कोटिक्सच्या संदर्भात एक मिनिट साहेब थोडं डिस्टर्ब. मुळामध्ये याच्यामध्ये केंद्र सरकारने केंद्रीय गृहमंत्री महोदयांनी राज्यांचे DG आणि गृहमंत्री यांची एक एकत्रित बैठक घेऊन त्याच्यामध्ये ड्रग्सच्या विरुद्ध आपल्याला एकत्रित लढाई लढावी लागेल आणि त्यामुळे स्टेट स्पेसिफिक लढाईने ही लढाई आपल्याला लढता येणार नाही अशा प्रकारचे निर्देश दिले. जिल्हाधिकाऱ्यांच्या अंतर्गत देखील आता एक कोऑर्डिनेशन कमिटी त्यांनी तयार केलेली आहे आणि आता आपण बघितलं असेल रोज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया करतोय. म्हणजे 300 कोटी नाही, आता आपली पण कारवाई माझ्याकडे एक्झॅक्ट आकडा नाही पण आता तो कदाचित 50,000 कोटीच्या घरात पोहोचला असेल. हा फार मोठ्या प्रमाणात. आत्ता परवा 3,000 कोटीचं पकडलं, त्याच्या आधी 1,800 कोटीचं पकडलं. त्यामुळे एक्झॅक्ट आकडा माझ्याकडे नाही आहे पण मी अंदाजे आपल्याला सांगतो इतक्या मोठ्या प्रमाणात ही कारवाई सगळी आपल्याकडे चाललेली आहे. त्याच्यामुळे आता काय होत आहे की इंटेलिजन्सचं शेअरिंग होत आहे आणि त्या शेअरिंगच्या आधारावर आपण देखील बाहेरच्या राज्यांना त्या ठिकाणी इंटेलिजन्सचं शेअरिंग करतो आहे. एवढंच नाही तर आता जसं मुंबई आहे, आता सातत्याने आपल्याकडे हे सांगितलं जायचं की बाबा जे काही कॉलेजेस आहेत त्याच्या बाहेर टपऱ्यांवर किंवा पानटपऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई केली जाते किंवा तिथे ड्रग्ज विकले जातात. जवळपास मुंबई पोलिसांनी सायलेंटली कुठलाही गाजावाजा न करता 2200 अशा प्रकारच्या टपऱ्यांवर कारवाई केली आणि त्यांचं अतिक्रमण देखील काढून टाकलेलं आहे. त्यासोबत मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया चाललेल्या आहेत. एक पॅटर्न आपल्या लक्षात आला की बंद कारखाने जे आहेत या बंद कारखान्यांमध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारचे केमिकल्सचा वापर करून त्या ठिकाणी देखील ड्रग्ज तयार करण्याचे सिस्टीम चालू केली आहे. दुर्दैवाने आताची परिस्थिती अशी आहे की जसं आपण पूर्वीच्या काळी शेतीमध्ये ऊस झाला की कढईमध्ये तो करून गुळ तयार करायचो, घरच्या घरी काळा गुळ तयार व्हायचा, तशा प्रकारे हे ड्रग्ज तयार करू लागले आहेत. त्याच्यामुळे तशा प्रकारचे जे काही केमिकल्स आहेत याच्या आयातीवर आता आपण लक्ष ठेवणं चालू केलेलं आहे. या बंद कारखान्यांवर मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी कारवाई करणं चालू केलंय. इंटेलिजन्स बेस्ड कारवाई आपण करतोय. स्पेशल इंटेलिजन्स याचा गॅदर करणं आपण सुरू केलेलं आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात ही कारवाई नॅशनल लेव्हलवर आपण करतोय. आपल्याही लेव्हलवर आपण मोठ्या प्रमाणात ही कारवाई सुरू केलेली आहे. आणि आपण जो तिसरा प्रश्न विचारला पाटील यांच्या संदर्भात, मला असं वाटतं की त्या केसमध्ये अतिशय कडक कारवाई करण्यात आलेली आहे. एक तर एखादा आरोपी काय म्हणतो याची क्रेडिबिलिटी नसते, पण तपासामध्ये असं कुठेही आढळून आलेलं नाही. यांनी पोलिसांची संगनमत केलं होतं आणि हे संगनमत गेले 2-3 वर्ष त्याचं चाललेलं आहे आणि त्याच्या आधारावर त्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली, पहिल्यांदा आपण असं केलं आहे की 4 पोलीस जे आपले कर्मचारी आहेत यांना आपण
311 खाली बडतर्फ केलाय आणि मी स्वतः ही घोषणाच केली आहे की ड्रग्सशी संबंधित जर थेट सहभाग कुठल्या पोलिसाचा मिळाला तर त्याला सस्पेंड करण्याच्या ऐवजी 311 खाली त्याला डिसमिस केलं जाईल आणि ती पहिली कारवाई याच्यामध्ये केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षकावर आपण त्या ठिकाणी कारवाई केली आहे. 10 लोकांवर कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे. अधिष्ठात्यांवर त्यांना आपण त्या ठिकाणी काढून टाकलेला आहे आणि आता त्यांचा जर क्रिमिनल अँगल असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल. तिथले जे दुसरे डॉक्टर होते त्यांना आपण त्या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यामुळे या संदर्भातली सगळी कारवाई जी आहे ही कारवाई आपण केलेली आहे. अस्लम शेख. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपण जर बघायला गेलो तर मुंबई हा ड्रग्सचा हब झालेला आहे. डीपीडीसीची मीटिंग असू दे की कुठलाही प्लॅटफॉर्म असू द्या, सगळे जनप्रतिनिधी मुंबईमध्ये एकच प्रश्न मोठ्या प्रमाणात काढतात, ते ड्रग्सच्या संदर्भात. आपण आता जस्ट सांगितलं की ज्या पद्धतीने आपण पोलीसच्या अधिकाऱ्यांना डिसमिस करायचा एक चांगला निर्णय घेतलेला आहे. माझा एक प्रश्न असा आहे की आपण पोलिसांना तर कारवाई करतोय, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये असे जे उडता पंजाब सारखा आपला उडता मुंबई होत चाललेला आहे, अशावरती आपण कारवाई करतो. पण कारवाई करत असताना यांच्यावरती मोठी कारवाई होत नाही. मागच्या टायमाला पण अधिवेशनात मी आपल्याला सांगितलं, आपण उत्तर दिलं होतं की आपण असा एक लॉ फ्रेम करतोय जिथे आपण जे प्रिव्हेंटिव्ह जे कारवाई होणार ते मोठी करणार आहे, म्हणजे एमसीओसी सारखी किंवा असं. कारण एकदा आपण पकडला, कोर्टाने जर सोडला, थोडा बिल्डअप करतो म्हणजे त्यांना काय तुमच्यासाठी चांगलं. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की साहेब, आपण जेव्हा आपण त्यांना अटक करतोय, दुसऱ्यांदा जर अटक झाला आणि विक्री करणार, कारण आपण जेव्हा कारवाई करतो ते कन्झ्युमरला वरती पण करतोय, तर विक्री करणार कठोर कारवाई होणार का? कठोर म्हणजे एमसीओसी सारखी कारवाई झाली पाहिजे. आणि परस्पर जसं आपण अधिकाऱ्यांना आपण डिसमिस करतो, त्याच पद्धतीने जे हे विकणारे लोक आहेत त्यांची घरं, त्यांची बँक, त्यांची प्रॉपर्टी, हे सगळे सील झाले पाहिजे. म्हणजे त्यांना कुठलाही परत स्कोप या बिझनेसमध्ये येता कामा नये. आणि 2 गोष्टी या निमित्ताने मला आपल्या लक्षात आणून द्यायच्या आहेत की कमर्शियल क्वांटिटी अर्धी करणे या संदर्भातला आपला प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेला आहे. कारण आज काय झालंय की कमर्शियल क्वांटिटी कशाला म्हणायचं, ही क्वांटिटी इतकी मोठी आहे की त्याच्यामुळे अनेक पेडलर सुटून जातात आणि म्हणून ती क्वांटिटी आपण अर्धी करण्याच्या संदर्भातला एक प्रस्ताव पाठवला आहे आणि केंद्र सरकारही आता याच्यामध्ये कायद्यामध्ये बरेच बदल करते आहे आणि ते कायदे त्या ठिकाणी स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करते. दुसरं, आता आपण एक मिनिट, आता आपण पेडलर पुरतं मर्यादित राहून चालणार नाही. त्यामुळे पूर्वी आपण काय करायचो, पेडलरला पकडलं की केस क्लोज करायचो आणि त्या ठिकाणी चार्जशीट दाखल करायचो. आता आपण निर्देश दिले आहेत की त्याची लिंक शोधून काढा. त्यामुळे ती लिंक शोधून काढणं देखील सुरू आहे. मध्यंतरी आपण बघितलं असेल, धारावीला आपण इंटेलिजन्स बेस्ड कारवाई केली आणि त्या कारवाईमध्ये केवळ पेडलर नाही तर कंप्लीट म्हणजे लास्ट चेनचा जो शेवटचा माणूस आहे तो देखील आपल्या हातामध्ये आला आणि ती सगळी चेन आपल्याला त्या ठिकाणी सापडली. तर नाही, आपण जो मुद्दा मांडलाय जरूर ते देखील आपल्याला पडताळून पाहता येईल. कारण आपल्या कायद्यातली किंवा ज्युरिस्प्रुडन्स मधली एक त्यातली अडचण अशी आहे की अशा प्रकारची जी काही आपल्याला अटॅचमेंट करायची आहे ती गुन्हा त्याचा सिद्ध झाल्यानंतर आपल्याला करता येते, नाहीतर स्पेशल लॉ आपल्याला एखादा तयार करावा लागेल. तशा प्रकारचा स्पेशल लॉ तयार करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. आणि जागेवर जर तुम्हाला बोलायचं आहे ना, एक अजून याच्यामध्ये आपल्या लक्षात आणून देतो की एक मिनिट याच्यामध्ये एक अजून मी या ठिकाणी जसं आपण सांगितलं की आपण वेगवेगळ्या प्रिव्हेंटिव्ह जे काही आपले आहेत त्याच्या अंतर्गत कारवाई करावी. तर प्रिव्हेन्शन ऑफ इलिसिट ट्रॅफिकिंग हा जो एनडीपीएसच्या अंतर्गत म्हणजे सगळे मकोका वगैरे आहे, तसा इथे जी काही ऍक्ट आहेत याच्या अंतर्गत मुंबईमध्ये आपण ते कारवाई ती जी काय आहे ती केलेली आहे. याच्यामध्ये आता आपल्या समोर जी आव्हानं आहेत ती अशी आहेत की पूर्वी पेडलर्स असायचे, आता डिजिटल ट्रान्झॅक्शन सुरू झाले आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे इंस्टाग्राम सारखा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, हा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म मार्केट प्लेस झालाय आणि गुगल पे किंवा इतर जे डिजिटल ट्रान्झॅक्शन्स आहेत त्याच्या थ्रू पेमेंट होतं आणि कुरिअरच्या थ्रू डिलिव्हरी होते. त्यामुळे ते आपल्याला शोधून काढणं कठीण जातं. पण तरी देखील जेवढ्या कुरिअर एजन्सीज आहेत त्यांना एसओपी आपण दिलेली आहे, त्यांच्याकडे सर्च करणं सुरू आपण केलेलं आहे. त्यांना आपण हे सांगितलंय की जर तुमच्याकडे असं पॅकेज आढळलं
तर जशी पॅकेज पाठवणाऱ्याची जबाबदारी असेल तशी तुमची देखील असेल, कारण तुम्हाला या संदर्भात अशा पॅकेजेसमध्ये त्याची पडताळणी, आता त्याचे काही नवीन गॅजेट्स देखील आपण घेतलेले आहेत. किंवा मागच्या काळामध्ये आपण बघितलं की जे कंटेनर्स आपल्या JNPT पोर्टवर येतात, कंटेनरमध्ये वर वेगळ्या गोष्टी असतात, खाली वेगळ्या गोष्टी असतात, त्याची ऍडव्हान्स मशिनरी आता आपण घेतली आहे की ते कंटेनर पास होताना आपण त्या ठिकाणी त्या कंटेनरमध्ये काय आहे, म्हणजे खाली जर ड्रग्ज असतील तर ते देखील आपल्याला आयडेंटिफाय करता येतील. अशा प्रकारच्या सगळ्या कारवाई आपण त्या ठिकाणी केल्या. देवयानीताई बोला. अध्यक्ष महोदय, मी सदर ड्रग्सच्या प्रशाच्या बाबतीमध्ये गेल्या 4 अधिवेशनांपासून सातत्याने हा मुद्दा मी या प्रश्नावर या आता. हो, प्रश्नच घेते, मी उपस्थित करते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, ह्या प्रश्नाच्या निमित्ताने मी राज्याच्या गृहमंत्र्यांचं, राज्यांच्या उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं मनापासून अभिनंदन करेल. अभिनंदन याच्यासाठी करेल की एवढ्या मोठ्या प्रमाणातली महाराष्ट्र राज्यामधली ही पहिल्यांदा एवढी 3,000 कोटी 1,800 कोटी त्यांनी आता सांगितलं, त्याच्यापेक्षा अधिक मोठे आकडे आहेत. आणि एवढं मोठं रॅकेट सगळं जे नाशिक पासून सुरू झालं, त्याची सुरुवात सोलापूर, मुंबई सगळीकडे त्यांनी ही अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे गृहमंत्री म्हणून काम कसं असावं ते उद्या करून हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतील. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझे 2 विषय आहेत. मी गेल्या 4 अधिवेशनापासून या मुद्द्यावरती बोलतेय, पण उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये माझं नाव न घेता त्याच्यामध्ये त्यांनी छोटी बाबी मोठी बाबी उल्लेख करत ह्या ड्रग रॅकेटचा माझ्याकडे निर्देश करत ते त्यांच्याकडे जे काही आलेलं एक निनावी पत्र होतं ते त्यांनी पत्रकारांना दिलं आणि ते पत्रकारांनी ते माझ्यापर्यंत पाठवलं. ते पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये फिरलं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, कुठलेही पुरावे नसताना कोणाची बदनामी करण्याचं षडयंत्र हे जे काही रचलं जातंय, गृहमंत्री महोदय सदर प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करतील का? आणि दुसरा प्रश्न माझा एवढाच आहे की सन्माननीय अध्यक्ष महोदय, गृहमंत्री महोदय एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करतायत, तर ह्या ड्रग्सचं रॅकेट पूर्ण घालवण्याच्या दृष्टिकोनातून व्यसनमुक्ती केंद्र सुरू करून जे काही व्यसनमुक्ती आपल्याला ज्यांचे ड्रग्ज ऍडिक्ट झालेले असतात त्यांना नार्कोटिक्स ड्रग्ज एक 3 ते 4 निकोटीन वगैरे त्यांना 3-4 महिन्यांसाठी द्यायला लागतं. तर आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत करतो, तर अशा व्यसनमुक्तीसाठी सरकार त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून पुढे आणण्यासाठी अशा पद्धतीची घोषणा करणार का? पहिला जो प्रश्न ताईंनी विचारलेला आहे, दुरान्वयानेही कुठेही आमदार देवयानीताई फरांदे यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आलेला नाही. त्याच्यामुळे या संदर्भात कोणी जर आरोप करत असतील तर ते चुकीचे आरोप आहे. त्याला त्यांनी जे काही फोरम त्यांच्याजवळ उपलब्ध आहे त्या फोरमवर त्यांनी त्याचं उत्तर निश्चितपणे किंवा ती कारवाई त्यांनी केली पाहिजे. दुसरा त्यांनी जो विषय केला तो खरोखर महत्वाचा आहे. डी ॲडिक्शन हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीने डी ॲडिक्शन केंद्र सुरू करण्याच्या संदर्भात आपण या बजेटमध्ये देखील त्याचा सुतोवाच केलाय. काही ज्या संस्था डी ॲडिक्शन मध्ये काम करतायत, उदाहरणादाखल बिर्ला यांची संस्था आहे ती काम करते आहे, तर त्यांच्यासोबत आमची चर्चा चाललेली आहे की मुंबई आणि पुणे अशा 2 ठिकाणी विशेषतः काही आपल्या म्हणजे एखादा PPP मोडमध्ये म्हणजे जागा आपण द्यायची, त्यांनी केंद्र चालू करायचं, अशा आणि करावं सगळीकडेच लागेल, पण एक चांगल्या प्रकारचं आधुनिक अशा प्रकारचं केंद्र तयार करण्याचा आमच्या समोर प्रस्ताव आहे. देशमुख साहेब बोला. ह्या संदर्भात 37 प्रश्न आमच्याकडे आलेले आहेत. 54 सदस्यांची नावं आहेत प्रश्नात, त्यामुळे प्रश्नाला न्याय द्यायला लागेल. अध्यक्ष महोदय, की हे ड्रग्सच्या बाबतीत हे दिवसेंदिवस अध्यक्ष महोदय फार मोठ्या प्रमाणात ड्रग्सचं प्रमाण संपूर्ण शहरामध्ये तर होतच अध्यक्ष महोदय, आता ग्रामीण भागापर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे. हे दिवसेंदिवस वाढत आहे. या 2-3 महिन्याचा जर आढावा घेतला तर आपल्याला मोठ्या प्रमाणात 7 ऑक्टोबरला नाशिकला 300 कोटीचं ड्रग पकडलं, 16 ऑक्टोबरला जुहूला 1 कोटी, 22 ऑक्टोबरला एकाच दिवशी संभाजीनगर आणि पैठणला मोठ्या जवळजवळ 250 कोटीचं ड्रग पकडलं. हे दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय वाढत आहे प्रकार. याच्यामध्ये आतापर्यंत शहरी भागापुरतं मर्यादित होतं, मला आता हे हळूहळू ग्रामीण भागामध्ये सुद्धा जात आहे. माझी एकच विनंती आहे सरकारला की इथे आपली पोलिसांची यंत्रणा आहे, पण ज्या पद्धतीने याचं प्रमाण वाढतंय, व्यवसाय वाढतोय याच्यावर चांगल्या पद्धतीने नियंत्रण ठेवण्यासाठी
आपल्याला आपली यंत्रणा अजून सक्षम केल्याशिवाय आपण प्रभावीपणे ड्रग्सच्या बाबतीत नियंत्रण करू शकणार नाही. सध्याची यंत्रणा आहे यंत्रणा, पण अजून त्याला प्रभावी त्या निमित्तानं आपण पुढील काळामध्ये कराल का आणि करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय मंत्र्यांनी सांगितलं की जिल्हाधिकारी कमिटी आपण करतोय, जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी करतोय. आता जिल्हाधिकाऱ्याकडे अध्यक्ष महोदय भरपूर कामं राहतात, त्याच्यामुळे त्याबाबतीत विचार करावा की त्या कमिशनर ऑफ पोलीस किंवा एसपीच्या अंतर्गत त्यांना विषय थोडं माहीत राहतो, त्यांना माहिती राहते. तर जिल्हाधिकाऱ्याकडे इतके कामं राहते की त्याला मिटिंग घ्यायला वेळ राहत नाही. त्याचा आपण विचार करावा. तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय की ललित पाटीलच्या बाबतीत ज्या पद्धतीनं त्याला ससून हॉस्पिटलमध्ये 9 महिने तिथे ठेवण्यात आलं होतं, तर हे 9 महिने ठेवण्यात आलं तर साहजिकच त्या ससून हॉस्पिटलमध्ये तो पोलिसांच्या त्या ठिकाणी त्यांच्या पोलिस यंत्रणा तिथे असणार, त्यांचं संरक्षण असणार. अशा पद्धतीनं 9 महिने त्याला ठेवण्यात आलं होतं. याच्यामध्ये कुणाचा त्याच्यामध्ये हात आहे का? इतक्या मोठ्या 9 महिने एखादा ड्रग मधला एखादा आरोपी जर ससून हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याच्यामध्ये कोणाच्या दबावाखाली त्याला तिथे ठेवण्यात आलं होतं का? माननीय अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न जो सन्माननीय देशमुख साहेबांनी विचारला, तर मी मगाशीच सांगितलं की आपण अशा प्रकारचा टास्क फोर्स तयार केला आहे आणि जिल्हाधिकाऱ्याची समिती ही वेगळी आहे. ती याकरता आहे की देशभरात केली आहे प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला, आणि त्याचा आढावा केंद्र सरकार घेतं. कारण याच्यामध्ये असं लक्षात आलं की वेगवेगळ्या जे सरकारचे डिपार्टमेंट आहेत त्यांचं कोऑर्डिनेशन लागतं आणि ते कोऑर्डिनेशन पोलीस करू शकत नाहीयेत. म्हणून त्या ठिकाणी आपण ती समिती जी आहे ती तयार केलेली आहे. आणि आपण जो ललित पाटील यांचा मुद्दा उपस्थित केला, तर त्या संदर्भात माननीय देशमुख साहेब मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की मुळामध्ये या केसमध्ये जेव्हा ललित पाटील याला पहिल्यांदा पकडण्यात आलं त्यावेळी खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे की त्याची पोलीस कोठडीच घेतली नाही ललित पाटीलची. म्हणजे एवढा मोठा गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्याची पोलीस कोठडी घेतली नाही. आणि नाही सांगतो, नाही एक मिनिट. आणि त्याच्यानंतर देशमुख साहेब ही पोलीस कोठडी ज्यावेळेस पिंपरी चिंचवडच्या हद्दीतला त्याचा गुन्हा झाला आणि ती पोलीस कोठडी घेतलेली नाही असं लक्षात आलं, तर तत्कालीन जे पोलीस कमिशनर होते कृष्णप्रकाश यांनी 2/4/2021 ला 3 पानाचं पत्र लिहिलं राज्य सरकारला की बाबा अशा प्रकारे याची पोलीस कस्टडी घेतलेली नाही, हा काही ना काही आजार दाखवून परत याच्यामध्ये मेडिकलमध्ये राहतो आणि त्याच्यामुळे उच्च न्यायालयामध्ये आम्हाला जाण्याची परवानगी द्यावी की याची पोलीस कस्टडी आम्हाला, त्याशिवाय हा मुख्य आरोपी आहे आणि मुख्य आरोपीची चौकशी केल्याशिवाय आम्ही गुन्ह्याच्या शेवटापर्यंत कसं जाणार, अशा प्रकारची 2/4/2021 ला त्यांनी परवानगी मागितली. मात्र ही परवानगी या ठिकाणी सरकारने दिलीच नाही, ही दिलीच नाही. आणि त्याच्यामुळे आता या गुन्ह्यांमध्ये, आता त्याचे वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये आपण त्याची पोलीस कस्टडी घेतली आहे, त्याच्यामध्ये आता हे लिंक्ड गुन्हे असल्यामुळे त्याची काही ना काही माहिती मिळेल. त्यामुळे मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की हे जे अशा प्रवृत्ती आहेत, या प्रवृत्तींचं खालपासनं कुठेतरी काही ना काही हे लागेबांधे तयार करतात. इझी मनी आहे, त्या इझी मनीचा वापर हे करतात आणि त्याच्यानंतर मग आता मी पहिल्या क्षणापासून याच्या राजकारणामध्ये शिरलो नाही, कारण अशा माणसं कुठल्या पक्षात आहेत आणि काय आहेत हे महत्वाचं नसतं. पण याच्यावर काही लोकांनी राजकारण करायचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ललित पाटील हे शिवसेनेचे, म्हणजे उद्धवजींच्या शिवसेनेचे त्या ठिकाणी नाशिकचे शहर प्रमुख होते आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं कुठला व्यक्ती हा कुठल्या पक्षात आहे वगैरे हे महत्वाचं नाही. अशा प्रकारचे जे क्रिमिनल आहेत, आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला की अशा प्रकारे जर त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये इतके दिवस ठेवलं असेल, सगळ्यांवर कारवाई केलेली आहे. आणि मला असं वाटतं की कोणीच याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत अयोग्य आहे. अध्यक्ष महोदय, हा जो विषय आहे, अध्यक्ष महोदय, त्याच्यावर कारवाई करा एवढीच मागणी. नाही, ज्यांच्या दबावाखाली केला त्यांच्यावर कारवाई चालूच आहे आणि दबावापेक्षा हा पैशाचा दबाव आहे, इझी मनी आहे आणि त्याच्या आधारावर ते चाललेलं आहे. त्यामुळे म्हणूनच मी म्हटलं की आपण निर्णय घेतला आणि त्यांना बडतर्फच केलाय.
महोदय, हा जो विषय आहे हा काही मुंबई पुणे नाशिक सारख्या शहरापर्यंतचा नाही. अगदी माझ्या मतदारसंघातील अंजनगाव सुरजी मध्ये सुद्धा ड्रग्ज अलीकडच्या काळात सापडलेला आहे. म्हणून मी प्रश्न उत्तराचा तास संपला आहे. खाली बसा. चला लेंग घ्या. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री. आता काय प्रश्न उत्तराचा तास वाढवू? काय लावलं? बसा. रूपरेखा कुठे? पहिला एक लेंग घ्या. कोण नाही करत आहे? लेंग नंतर बसा खाली. लेंग नंतर. लोकलेखा तो 2 नंबर हे नाहीये ना पण आता. लेंग नंतर. राठोड सर तुम्ही बोला. महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोट कलम 2 अन्वये कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सन 2022-23चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने लोकलेखा समितीचा सन 2001-2002च्या 8व्या अहवालावरील परिच्छेद 1.28 अनुसार मंत्रालयीन सर्व विभागांनी केलेल्या सन 2022-23 या वित्तीय वर्षातील पुनर्विनियोजनाबाबत माहितीचं एकत्रित विवरण पत्र सभागृहासमोर ठेवतो. लोकलेखा समितीच्या सन 2001-2002 च्या 8व्या अहवालातील परिच्छेद 1.28 नुसार मंत्रालयीन सर्व विभागांनी केलेल्या सन 2022-2023 या वित्तीय वर्षातील पुनर्विनियोजनाबाबतच्या माहितीचे एकत्रित विवरणपत्र सभागृहासमोर ठेवण्यात आले. माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने स्वयंअर्थ सहाय्यित विद्यापीठाच्या अधिनियमातील कलम 43(3) अन्वये क डॉक्टर विश्वनाथ कराड MIT विश्वशांती विद्यापीठ पुणे यांचा सन 2022-23 या वर्षाचा वार्षिक अहवाल, ख सोमया विद्यापीठ मुंबई यांचा सन 2022-23 या वर्षाचा वार्षिक अहवाल, ग DY पाटील कृषी व तंत्र विद्यापीठ तळसंदे कोल्हापूर यांचा सन 2022-23 वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय कामगार मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण अधिनियम 1981च्या कलम 8(3) अन्वये क ते घ त्याचप्रमाणे महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार नोकरीचे नियम व कल्याण अधिनियम 1969च्या कलम 7 पोट कलम 3 अन्वये ड ते न असे एकूण 23 अहवाल विलंबाच्या कारणासह सभागृहात पाठवत. तुम्ही भेटा मला माहिती आहे. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. काय घेताय थांबा. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. नितेश राणेजी बोला. एक महत्वाचा विषय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या निमित्ताने सभागृहाच्या माध्यमातून आपल्याकडे आणि सभागृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पण उपस्थित आहे. अध्यक्ष महोदय, 93चा बॉम्ब ब्लास्ट जो मुंबईमध्ये झाला अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे नुसतं मुंबई नाही अध्यक्ष महोदय, पूर्ण देश हादरला. आणि त्या बॉम्ब ब्लास्ट मध्ये 257 लोकांचा निरपराध जीव गेला अध्यक्ष महोदय. 700 पेक्षा लोक त्याच्यामध्ये जखमी झाले. अध्यक्ष महोदय, त्या बॉम्ब ब्लास्ट ज्यांनी घडवला त्या दाऊद इब्राहिमचा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, आता त्याच्या नावातच कुत्ता आहे अध्यक्ष महोदय, त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष महोदय. हा जेव्हा पेरोलवर बाहेर होता आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय, दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर. अध्यक्ष महोदय, पार्टी कोणाबरोबर करतो तर उभाटा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर
ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. नाही, एक मिनिट अध्यक्ष महोदय, हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय, जो आपल्याकडे मी पाठवणार आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा 93चा बॉम्ब ब्लास्ट हा फक्त मुंबईमध्ये नाही, सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उभाटा सेनेचे महानगर प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेत? हा अध्यक्ष महोदय, काय कसलं बाळासाहेबांच्या निष्ठा? अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, नुसतं ह्याला अटक करू नका. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय? हा कोण वाचवतोय अध्यक्ष महोदय? हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो? बडगुजर कोणाची फोनाफोनी करतो? त्याच्या सीडीआर रिपोर्ट तपासलं पाहिजे. असा बॉम्बराजच्या आरोपी बरोबर अध्यक्ष महोदय हे पार्ट्या करायला लागल्या. आम्ही सुरक्षित आहे का अध्यक्ष महोदय? आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का? आणि हे प्रमुख पक्ष आहेत, मोठे हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणतात, स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांवर पार्टी करतात. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला विनंती आपल्याकडे, आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहामध्ये आहेत, मी विनंती करतो साहेबांना, साहेब दादाजी भुसे साहेब बोला. बाबतीमध्ये चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकरात लवकर अटक करून याची चौकशी करा. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण? ह्याला कोण वाचवतो? कोण फोनाफोनी करतो? या बडगुजरसाठी ह्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य निलेश राणे साहेबांनी अतिशय महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आताच्या घडीला आपल्या भारताचा प्रमुख 1 नंबरचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि या दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता हा शार्प शूटर की ज्याने मुंबईमध्ये हे बॉम्बस्फोट घडवले, शेकडो लोकांचे जीव गेले, 700 पेक्षा जास्ती लोक जखमी झाले आणि एवढंच नाही, सेना भवन सुद्धा उडवण्याचा कट त्या काळामध्ये याच्यामध्ये समाविष्ट होता. आणि हा व्यक्ती अध्यक्ष महोदय नाशिकच्या महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर की जो काही वर्षांच्या पूर्वी नाशिकमध्ये रोजीरोटी पोट भरण्याच्या करता आला, आज शेकडो कोटींचा मालक झाला. अशा देशद्रोह्यांच्या सोबत डान्स पार्टी आणि जे काही ऐकलेलं आहे अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर गोष्ट आहे. अशा देशद्रोहींच्या सोबत आणि काय गाणे, काय डान्स, त्यांच्या फार्म हाऊसवर, त्याच्यामध्ये आणखी कोण कोण गुन्हेगार समावेश आहेत, अतिरेक्यांना हा पैसा कोण पुरवतो, याचे लागे बांधे कोणाशी आहेत. आणि बडगुजर हा एक छोटा मासा आहे, याला कोणाचा वरद हस्त आहे, याचे कोणाशी लागे बांधे आहेत, याच्या खोलामध्ये जाऊन चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. आणि देशाच्या विरोधातले हे कृत्य अध्यक्ष महोदय, देशद्रोही कृत्य आहे. आणि म्हणून अतिशय गंभीरपणे गृहमंत्री महोदय, अतिशय गंभीर बाब आहे, याचा अतिशय तातडीने, आणि मला जर विचाराल तर या क्षणाला, कारण काही पुरावे नष्ट होण्याचा संभव आहे आणि ताबडतोब याच्यावर ताबडतोब कारवाई करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, फार गंभीर गोष्ट आहे. आपल्या देशाला ज्यांच्यापासून धोका आहे त्यांच्याशी संबंधित हा विषय. अध्यक्ष महोदय, आदरणीय गृहमंत्री महोदय पण इकडे आहेत. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने ही माहिती इतकी धक्कादायक आहे अध्यक्ष महोदय की स्वतः सन्माननीय सदस्य नितेश राणे यांनी ते दाखवले. सन्माननीय मंत्री महोदय स्वतः बोलले, तो कुत्ता बिल्ली काय जे कोण असेल, तो सलीम कुत्ता तिकडे निळ्या रेंज रोवर मधून आला. आता त्याची अपॉइंटमेंट कोणी केलं हे नावही आम्हाला माहिती आहे, पण ते आम्ही नाव घेत नाही. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः मबियाचं सरकार आल्यानंतर पेग, पेंग्विन आणि पार्टी याच्यामधनं एक मोठं वलय निर्माण होत आहे आणि यातला पार्टीचा भाग आहे. आणि मग पेग म्हणजे दारूचे लायसन्स, ते जायचे, ते सगळं, आता तो विषय अजून मी तो वाढवत नाही. पण या ठिकाणी अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने
एका प्रमुख आरोपी ज्याने मुंबईने तर देशावरच हल्ला केला, सेनाभवन उडवायचा प्रयत्न केला, इतके बिचारे निष्पाप लोक मारले, त्या कुत्त्याबरोबर डान्स करायचा, त्याच्यासाठी पार्टी ऑर्गनाईज करायची. अध्यक्ष महोदय त्याला पदावर बसवायचं आणि मग हिंदुत्वाच्या गोष्टी करायच्या. अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना किळसवाना आहेत. अध्यक्ष महोदय राजकारण राहायला बाजूला, मी आवाहन करेन सन्माननीय सदस्य अजय चौधरी यांना पण, कारण माझा पूर्ण भरोसा आहे त्यांच्यावर मी वर्षानुवर्षे काम केलंय आणि त्यामुळे देशभक्त नागरिकांच्या बाजूने उभे राहणारे ते आहेत. आज त्यांच्या कॉन्शियसला मी आवाहन करतोय की त्यांनी सुद्धा या गोष्टीचं समर्थन केलं पाहिजे. जनतेमध्ये असलेलं त्या ठिकाणचं दुःखाचं दुष्काळाचं वातावरण बदलून गेलं पाहिजे आणि अजय चौधरी साहेबांनी सुद्धा त्या कुत्ता बिल्लीवर पण कारवाई करा, बडगुजर बरोबर कारवाई करा, याबद्दल समर्थन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय अशा पद्धतीच्या घटनांतूनच आतंकवाद्यांचा विश्वास वाढतो. अध्यक्ष महोदय त्यांचा विश्वास वाढण्याचं कारणच आहे, आम्हाला कोण बघेल, आम्हाला राजकीय वरदहस्त आहेत, आम्हाला राजकीय प्रोटेक्शन आहे आणि मग हे पेक पेंग्विन पार्टी हे प्रकरण जे काय चालू आहे राज्यात अध्यक्ष महोदय त्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि आवश्यकता असेल तर त्या कुत्त्याला जी बिल्ली अध्यक्ष समर्थन देते त्याला पण अटक बडगुजरला करण्याची आली तर केली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय आज आपण अशी माझी विनंती आहे आणि अजय चौधरी साहेबांना आव्हान आहे की त्यांनी याचं समर्थन करावं अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय माननीय उत्तर घेऊया कोणाचं. आता संपूया विषय, चला. माननीय बोला अध्यक्ष गृहमंत्री महोदय, महोदय. सन्माननीय नितेश राणेजींनी, वाढत राहणार काय पॉइंट आहे. दादा भुसेजींनी, आशिष शेलारजींनी जो विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे तो जर ठीक आहे मी उत्तर देतो, आता जाऊ दे. हा विषय अतिशय गंभीर आहे. या ठिकाणी बॉम्बस्फोटामध्ये जे आरोपी आहेत आणि विशेषतः या देशाचा शत्रू असलेला दाऊद याचा जवळचा सहकारी अशा प्रकारचा जो कुत्ता आहे याच्या सोबत त्या ठिकाणी पार्टी करणं, खरं म्हणजे हा पेरोलवर बाहेर होता, पेरोलवर बाहेर असताना त्याला पार्टी देखील करता येत नाही. त्याच्यामुळे त्यांनी पार्टी करायची आणि कोणीतरी जाऊन त्या पार्टीत नाचायचं, हे अतिशय गंभीर आहे. त्यामुळे कुत्ताशी या संबंधित व्यक्तीचा काय संबंध आहे हे देखील तपासण्यात येईल. याच्यामध्ये अशा प्रकारची पार्टी करण्यामध्ये कोण कोण होते, त्याला कोणाचा वरदहस्त होता का, कोणाचा आशीर्वाद होता का, ही तपासण्यात येईल. आणि अशा प्रकारे पार्टीपेक्षा महत्वाचं आहे की काय संकेत जातो. अशा प्रकारचे बॉम्बस्फोटातले आरोपी यांच्यासोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्या आहेत, अशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हो SITच्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल. पुढे जाऊया. काय झालं, संपला विषय. SIT करतात सांगितलं ना. काय मला लक्षवेधी सूचना. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वरती चर्चा घेऊया का आता आपण. बोला. अध्यक्ष महोदय त्यांच्यावर आरोप केलाय का, त्यांना काय स्पष्टीकरण द्यायचं आहे. 47 खाली द्यायचं, 48 खाली द्यायचं आहे, काही पण चाललंय सभागृहात, नियम आहेत की नाही. बोला आपण. अध्यक्ष महोदय एका अत्यंत महत्वाच्या विषयावरती मी सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा, सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय, एक सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांच्या वतीने एक बिराड मोर्चा नंदुरबार पासून तर मुंबईपर्यंत गेल्या 7 तारखेला निघालेला आहे. जवळपास 10,000 आदिवासी शेतकरी या मेळाव्यामध्ये, ह्या मोर्चामध्ये नंदुरबार पासून तर मुंबईपर्यंत चालत निघालेले आहेत. जेव्हा ते 15 तारखेला परवा धुळ्याला पोहोचले त्या दिवशी कलेक्टर महोदयांनी त्यांना शासनाच्या वतीने जाऊन भेट दिली आणि त्यांना सांगितलं की तुमचं एक शिष्टमंडळ माझ्याबरोबर तुम्ही नागपूरला चला
आणि नागपूरला तुमची भेट आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांची घालून देऊ आणि तुमचा हा मोर्चा आपण स्थगित करा. आणि त्याप्रमाणे त्यांच्या विनंतीला मान देऊन ते शिष्टमंडळ या ठिकाणी नागपूरला आलं. परंतु परवा त्या शिष्टमंडळाला कोणी भेटलं नाही. ते शिष्टमंडळ फक्त आदिवासी विकास मंत्र्यांशी 15 मिनिटं चर्चा करून तसंच परत गेलं. त्यांच्या मागण्या काही फार मोठ्या नाही आहेत साहेब. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या अत्यंत 2018 मध्ये जो गारपीट झाली होती त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण अनुदानाचं वाटप केलं. परंतु नंदुरबार मधले काही तालुके त्या ठिकाणी आणि धुळ्यातले काही तालुके राहून गेले. या तालुक्यांचं अनुदान त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. जे आता दुष्काळ पडला या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी मदत केली पाहिजे शासनाने. आणि त्यांचे जे वन हक्क दावे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत त्याचा निर्णय झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. ठीक आहे, मी आज तो मोर्चा नाकारलेला आहे. तुम्हाला आता 2 मिनिटं संधी दिली, पुढे जाऊया. नाशिकला पोहोचलेला आहे. आज चांदवडमध्ये मुक्कामाला आहे. मला असं वाटतं की 450 किलोमीटर मुलाबाळांसहित जेव्हा हे लोक निघालेले 10,000 लोक त्यांना मुंबईपर्यंत पोहोचवण्याकरता पेक्षा शासनाच्या वतीने जर कोणी त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि जर शासनाने त्या ठिकाणी मध्यस्थी केली तर मला असं वाटतं या मोर्चामध्ये काहीतरी निर्णय होऊ शकतात. सन्मान्य सदस्य कुणाल पाटीलजींनी जी माहिती दिली आहे त्याची शासनाने नोंद घ्यावी. खरं म्हणजे याच्यामध्ये शासनाने इंटरव्हेन्शन केलं आहे. जसं आपण सांगितलं की स्वतः गिरीश महाजन देखील त्या ठिकाणी बोलले, गावित साहेब देखील त्या ठिकाणी बोलले. आता ठीक आहे, काही लोकांची तिथे आडमुठी भूमिका आहे, पण तरी शासनाचे कामच आहे, त्यामुळे निश्चित शासन पुन्हा त्यांच्याशी चर्चा करेल. रईस शेख. अध्यक्ष महोदय, एक इम्पोर्टेंट पॉइंट ऑफ इंफॉर्मेशन की तरफ मैं डीसीएम साहब का ध्यान आकर्षित करना चाहता हूं. मध्यवर्ती कार्यगृह कल्याण, अध्यक्ष महोदय, एक अंडर ट्रायल की वहां पर डेथ हुई थी. उनका नाम है मुख्तार अहमद शेख. ये 20/11/2022 को हुई. अध्यक्ष महोदय, अंडर ट्रायल्स की ये हालत है कल्याण जेल में कि 26 डेथ हो चुकी है पिछले 2-3 साल में. और मेडिकल निग्लिजेंस में ये 2 भाई वहां पर जेल में. अध्यक्ष महोदय, एक की डेथ हुई. अगर मैं ये 4 पेज को आपको लेटर दूं कि कितना तकलीफ से उनकी डेथ हुई, उनको मेडिकल असिस्टेंस नहीं दिया गया. पैसे दिए बगैर आप जेल में ना छोटी सी मेडिकल असिस्टेंस भी आपको नहीं मिलेगी. अध्यक्ष महोदय, मेरा आपसे निवेदन है कि मैं इसको आपके माध्यम से सरकार को देना चाहता हूं कि ये तकरार है मोहम्मद जैद मुख्तार अहमद शेख की. अध्यक्ष महोदय, इसकी पूरी इंक्वायरी होनी चाहिए. और वहां पे कल्याण जेल में जिस तरह से अंडर ट्रायल्स के साथ व्यवहार किया जा रहा है, मतलब एक मेडिकल असिस्टेंस यानी कि एक आदमी की जान जा रही है और उसको पैसे, उसके भाई से पैसे मांगे जा रहे हैं और पैसे नहीं देने की वजह से एम्बुलेंस नहीं, डॉक्टर नहीं, दवाई नहीं, ये मौत नहीं है. अध्यक्ष महोदय, ये कत्ल है वहां पर. ये कल्याण कारागृह में जिस तरह से पैसे बिना लोगों की जान जा रही है, अध्यक्ष महोदय, मैं चाहता हूं कि सरकार इसकी पूरी चौकसी करे. धन्यवाद. पण त्याला सांगा पहिली घेतोय म्हणून. चला, वायकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपलं लक्ष वेधू इच्छितो की गेली 1 वर्ष महानंदा डेअरीचे कामगार कर्मचारी सरकारकडे त्यांच्या मागण्याबाबत पाठपुरावा करून देखील आजपर्यंत 6 महिने पगार झाले नाहीत. तसेच डेअरीच्या 530 कामगार वर्ग कर्मचारी व्हीआरएचे फॉर्म भरून देखील दुग्ध विकास मंत्री साहेब याबाबत काही निर्णय न घेता प्रत्येक वेळी मीटिंग पुढे ढकलत चालले आहेत. त्यामुळे दुग्ध शाळेच्या गेटवर गेल्या 5 दिवसापासून सो प्रिया मिटके या उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मीडियावर बातम्या देखील प्रसिद्ध आहेत. तसेच अधिवेशन मधील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री व दुग्ध विकास मंत्री यांच्या कार्यालयात कळवण्यात आले. तरी माझी विनंती आहे, याची कोणीही दखल घेतली नाही तरी याबाबत ठोस निर्णय आपल्या माध्यमातून घेण्यात यावा. चला, तनपुरे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, शासनाने नोंद घ्यावी. नगर जिल्ह्यामधून सुरत हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गाचं कामाचं ऍक्विजिशनचं काम चालू आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये ग्रामीण भागातल्या लोकांना तर अत्यंत तुटपुंजा मोबदला मिळतोय. समृद्धीच्या पेक्षा अक्षरशः मी तर म्हणतो 5-10 पट कमी असेल. आणि जे नगरपालिका हद्दीतला अध्यक्ष महोदय एक विषय असा आहे की माझ्या राहुरी नगरपालिका हद्दीमध्ये बरंचसं नो डेव्हलपमेंट झोन, ग्रीन झोन जो आहे, म्हणजे गावापासून लांब पण शेती क्षेत्र आहे, तिथे त्यांना जो कॉम्पेन्सेशन मिळताना जो गुणांक असतो तो ग्रामीण भागाला 2 असतो आणि नगरपालिका हद्दीला 1च आहे. पण ते लोक शहराबाहेर आहेत तर तो देखील गुणांक नगरपालिका क वर्ग नगरपालिका हद्दीमध्ये जो ग्रीन झोन मध्ये एरिया आहे तिथं गुणांक 2 शासनाने जर केला तर त्या लोकांना न्याय मिळून ते रस्त्याचं काम सुरू त्या ठिकाणी होऊ शकतं. चौधरी साहेब बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये असणाऱ्या म्हाडा इमारती, या इमारतीतील रहिवासी आता उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलाय. कारण गेल्या अनेक महिन्यांपासून म्हाडाच्या ह्या इमारतींच्या दुरुस्तीच्या अनेक प्रस्ताव
हे परत पाठवण्यात आलेले आहेत, कारण म्हाडाकडे निधीच शिल्लक नाही आहे. आणि म्हणून अनेक इमारतींमध्ये पडझड होते आहे. माझ्या इथे एक स्लॅब पडून एक महिला जखमी झाली, परंतु म्हाडाचे अधिकारी किती विनंती केली तर सांगतात आमच्याकडे निधी नसल्यामुळे प्रस्ताव मंजूर करता येत नाहीत. म्हणून माझ्या आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आपण लवकरात लवकर या सगळ्या इमारतींच्या दुरुस्ती करता, पीएनजीपीच्या इमारतींच्या दुरुस्ती करता 300 कोटी रुपयाचा निधी हा आपण वर्ग करावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. चला वानखेडे साहेब. अध्यक्ष महोदय, गेल्या 4 डिसेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या संपावर आहेत. मला राज्य सरकारला या निमित्तानं एवढंच विचारायचं आहे की त्या संपाबाबत काय भूमिका आहे, त्या संपावर कधी तोडगा काढणार, म्हणून मी विनंती करतो की या अंगणवाडी सेविका मदतनीसच्या संपावर तोडगा काढावा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. जत तालुका हा दुष्काळी तालुका आणि 100% अवर्षणग्रस्त तालुका आहे. अध्यक्ष महोदय, पाण्याविना या जत तालुक्यातले शेतकरी आज मोठ्या प्रमाणावर पशुपालन करत आहेत. पण अध्यक्ष महोदय, तर पशुपालनाच्या माध्यमातून एकीकडे दुधाला दर नाही आहे आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी जी आपली जनावर ज्या जनावरांच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या जत तालुक्यात दुष्काळी तालुक्यातली लोक करतायत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या जनावरांना लाळ कुडतरीचा रोग या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचं लसीकरण आज गेले 8-10 दिवस झाले उपलब्ध नाही आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करेन की लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ कर्जत जामखेड याचा जो कर्जत तालुका आहे त्याच्यातले 54 गावं हे कुकडी प्रकल्पावर अवलंबून आहेत. अध्यक्ष महोदय, हात वाढतच काही दिवसांपूर्वी आदरणीय अजितदादांना आम्ही भेटलो, ते कृष्णा खोऱ्यातले अध्यक्ष आहेत आणि असं ठरवण्यात आलं होतं की 1 तारखेला आपण पाणी सोडायचं, जर दुष्काळाची परिस्थिती तशीच राहिली. अध्यक्ष महोदय, नंतर पाऊस झाला म्हणून काही काळ थोडंसं पुढे गेलं, पण अध्यक्ष महोदय आधिकाऱ्यांची रोज आम्ही बोलतोय, काही केलं पण तरी आज सरकारने आजच्या आज कुकडी प्रकल्पातून पाणी सोडलं पाहिजे असं सरकारला विनंती करतो. तर आज सोडलं गेलं नाही तर अध्यक्ष महोदय लोकांबरोबर आम्ही सुद्धा आंदोलनाला उतरावं लागेल. पण काही झालं तर कुकडी प्रकल्पातून पाणी आमच्या मतदारसंघासाठी आज सोडलं गेलं पाहिजे अशी विनंती सरकारला करतो. इकडे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, माझ्या मलकापूर मतदारसंघात तुम्हाला सातत्याने संधी पण देतोय. सहकारी सूतगिरणी होती. गेल्या 4 वर्षापासून त्यात प्रचंड भ्रष्टाचार झाल्यामुळे सरकारने ती अवसानात काढली. अवसानात काढली असताना तिथं कोणताही कर्मचारी अस्तित्वात नाही आणि तिथं सुरक्षा रक्षक कामावर आहे, जे सुरक्षा रक्षक सूतगिरणीच्या मालमत्तेचं रक्षण करतात, मशिनरीचं रक्षण करतात. ते गेल्या 11 तारखेपासून उपोषणावर बसलेले आहेत. त्यांचा जवळपास 1 वर्षापासून पगाराची व्यवस्था झालेली नाही. जे कर्मचारी सुरक्षा रक्षक आपल्या मशिनरीचं मालमत्तेचं रक्षण करतात त्यांना पगाराची सोय करून देण्यात यावी ही आपण आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये सालेकसा तालुक्यामध्ये गोर्रे ह्या ठिकाणी एक पीएससीचा निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महोदय, त्या पीएससी 3 वर्षापासून बनून तयार आहे. त्याचप्रमाणे देवरी तालुक्यामध्ये पालांदूर ह्या ठिकाणी 1 वर्षापासून पीएससीची इमारत तयार आहे. अध्यक्ष महोदय, ह्या 3 वर्षापासून वास्तू तयार आहे, बिल्डिंग तयार आहे, पण आम्ही कित्येक वेळा मागणी करतो की इथं कर्मचारी द्या आणि इथं ग्रामीण भागातील लोकांना आरोग्याची सुविधा मिळाल्या पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, आतापर्यंत ह्या दोनही ठिकाणी कुठल्याही प्रकारचे डॉक्टर, नर्सेस, कुठलेही कर्मचारी त्या ठिकाणी मिळून नाही राहिले. अध्यक्ष महोदय, त्या दोनही बिल्डिंगचे काहीचे पंखे लोकांनी चोरून नेले, काही खिडक्या चोरून नेले, पण त्या ठिकाणी त्या दोनही पीएससीच्या आतापर्यंत उद्घाटन झाले नाही. आपल्या वतीनं अध्यक्ष महोदय, लवकरात लवकर तिथं कर्मचारी मिळाले तर लोकांना आरोग्याच्या सुविधा आशिष जयस्वाल. मला एक अतिशय महत्वाच्या बाबीवर सरकारचं लक्ष वेधायचं आहे की दर अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदय हे काही संगणक परिचर,
काही शालेय पोषण आहार निर्माण जे स्वयंपाक करणाऱ्या जे बाई आहेत त्यांचा किंवा पोलीस पाटलांचा अशा अनेक लोकांचा मोर्चा येतो अध्यक्ष महोदय. हजारोच्या संख्येने लोक मोर्चा काढतात आणि ही बाब सत्य आहे की त्यांच्या मागण्या योग्य आहे. एका बाजूने आपण ज्यांचा पगार 1 लाख आहे 1.5 लाख आहे त्यांना दरवर्षी डीए देतो, त्यांना 6वा वेतन आहे 7वा वेतन आहे 8वा वेतन आहे देतो, तो शासनाचा अधिकार आहे. आता ओल्ड पेन्शनचे आंदोलन सुरू आहे. माझा महत्वाचा मुद्दा असा अध्यक्ष महोदय की ज्या लोकांना आपण मानधन पदावर घेतलेलं आहे ते लोक दिवस रात्र काम करतात. मग डाटा एंट्री ऑपरेटर असो, अंगणवाडी सेविका असो, आशा वर्कर असो की अजून कोणी असो, यांची वेतन वाढ, यांच्या मानधनात वाढ ही महागाईच्या इंडेक्सनुसार दरवर्षी कशा पद्धतीने द्यायची त्याचा ठोस निर्णय सरकारने घ्यावा. वारंवार ते मोर्चा काढतात अध्यक्ष महोदय. आणि डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय असा अध्यक्ष महोदय की वित्त आयोगातून आपण पैसे सरकारला देतो, सरकारकडे 14,000 जमावतात, सरकार त्यांना 7,000 रुपये तो जो मध्यस्थ माणूस आहे तो देत आहे. त्याच्यामुळे ते लोक 2 दिवस इथे या ठिकाणी बसले. माझी विनंती आहे सरकारला की या सर्व जे मानधन पदावर काम करणारे कर्मचारी आहे यांच्याबद्दल सरकारने महागाईनुसार त्यांचा वेतन मानधन वाढ करण्याबद्दल निर्णय करावा. सिद्धार्थ शिरोळे. मग गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक असेल, सीओईपी असेल, ऍग्रिकल्चर कॉलेज असेल, त्या सगळ्यांचे ग्राउंड हे त्यांनी सर्वसामान्यांसाठी बंद केलेत. सकाळी चालायला जाणं, मुलांना स्पोर्ट्ससाठी सराव करणं हे कोविडच्या काळापासून अचानक बंद करून टाकलेत. आधी पुण्यामध्ये आता ट्रॅफिकचे प्रश्न खूप वाढले, लोकांना सकाळी जायलाच कुठे जागा राहिली नाही. ह्याच्यानी गव्हर्नमेंट बद्दलचं परसेप्शन सुद्धा अध्यक्ष महोदय खराब होते. तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण निदान काही दिवशी स्पेसिफिकली गव्हर्नमेंटचे जे काही ग्राउंड असतील ते लोकांना उपलब्ध व्हावे आणि त्याचबरोबर काही दिवशी किंवा काही स्पेसिफिक टायमिंग्सला अर्ली मॉर्निंग आणि इव्हनिंग ह्याच्यामध्ये निर्देश दिले तर खूप लोकांना ह्याचा दिलासा मिळेल आणि त्याचा उपयोग होईल. किरण लहामटे. अध्यक्ष महोदय, निळवंडे उजवा आणि डावा कालवा त्यातून जो पाण्याचा विसर्ग डाव्या कालव्यातून सोडलाय त्याच्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतंय, जे पाण्याची गळती आहे. तर अकोले तालुक्यात उजव्या आणि डाव्या कॅनलला जिथं आस्तरीकरणाची मागणी आहे तिथं आस्तरीकरण मंजूर व्हावं आणि ज्या ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी नाहीये तिथं नाही केलं तरी चालेल आणि तिथं जे पिकांचं नुकसान झालंय त्याची भरपाई मिळावी हे शासनाला या निमित्तानं विनंती करतो. अध्यक्ष महोदय, काल परवा आमच्या जुन्नर तालुक्यातल्या नारायणगाव मध्ये अत्यंत धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. दहशतवादी विरोधी पथकाने म्हणजे एटीएसनी 8 बांगलादेशी लोक दहशतवादी कारवाईमध्ये समाविष्ट असलेले ती पकडले गेले. त्यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या 8 बांगलादेशी लोकांचं रहिवासी दाखले आहेत, त्यांचं मतदार यादीत नाव समाविष्ट केलेलं आहे, त्यांच्याकडे कागदपत्र सुद्धा आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्या नेक्सस मध्ये नेमकी कोण समाविष्ट आहे, कशा प्रकारे हे सगळे बोडस ऑपरेटिव्ह आहेत याच्या बाबतीत जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीपर्यंत असे दहशतवादी लोक ग्रामीण भागात जर रुजले गेले असतील तर याच्यावर अत्यंत सखोल पद्धतीने कारवाई करावी. मध्ये माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सातत्याने जुलै आसन, नोव्हेंबर आसन आणि सप्टेंबर मध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्या विभागातील सगळ्या पिकांना तिथं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. आता तर सप्टेंबरच्या पावसामध्ये पूर्णला पूर्ण आमचा हरभरा गेलेला आहे. अजूनही आम्हाला पीक विमा 25% अग्रिम भेटलेला नाही आणि नुकसान भरपाई भेटलेली नाही. मी आपणामार्फत शासनाला विनंती करतोय की 25% अग्रिम आम्हाला भेटण्यात यावं आणि आमच्या जिल्ह्यामध्ये जे क्रॉप लोनच्या संदर्भामध्ये अडचणी चालल्यात ते सुद्धा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात यावं. योगेश सागर. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मागील 16 वर्षापासून रखडलेली एक SRA योजना माऊली बंदर पखाडी या अध्यक्ष महोदय जवळजवळ मागील 4 वर्षापासून भाडे बंद. कुल सावनी शेजार समिती अध्यक्ष महोदय शासन दरबारी कुठेही रजिस्टर्ड नाही. वारंवार अशा समिती कंप्लेंट करून 3000 लोकांचा घराचा प्रश्न प्रलंबित ठेवणे अध्यक्ष महोदय आणि विकासकाच्या माध्यमातून कुठलीही कारवाई न होता 4 वर्ष भाडा बंद करणे अध्यक्ष महोदय. शेकडो परिवार ज्यांचे घर तिकडून तोडून गेले आहेत त्यांना कुठलाही भाडा न मिळणे अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर प्रश्न आहेत. माझी शासनाकडे अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून विनंती आहे की या संदर्भामध्ये अशा अनरजिस्टर्ड कुल सावनी शेजार समितीच्या माध्यमातून 3000 परिवारांचा भवितव्याला उभा होणारा धोक्यासाठी शासनाने याच्यावर लक्ष द्यावे एवढी विनंती. मोनिका ताई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी आपल्या माध्यमातून एका महत्वाच्या विषय शासनाचं लक्ष वेधू इच्छिते. महावितरणाने 2021-19 पूर्वी जाहिरात देऊन वायरमन या पदाची भरती या ठिकाणी जाहीर केली होती.
जवळपास 5,000 पदं रिक्त होती, त्याची भरती झाली. जवळपास 1550 लोकांना त्या ठिकाणी पात्र उमेदवारांना भरतीमध्ये समावेश केला. परंतु नंतरची जी वेटिंग लिस्ट आहे आणि महावितरणची जे रिक्त पदांची संख्या आहे ती जवळपास 1600 आहे. तर माझी आपल्याला या ठिकाणी शासनाला विनंती आहे की वेटिंग लिस्ट मध्ये असलेल्या पात्र उमेदवारांचा विचार होऊन आता महावितरणाने नवीन जाहिरात काढण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की या पात्र उमेदवार जे आहे 2019 पूर्वीच्या जाहिरातीमध्ये त्यांचा आधी विचार होऊन त्यांना न्याय द्यावा. आज नागपूरमध्ये हे सर्वजण आणि मुंबईला यांनी उपोषण वारंवार केलेलं आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका असेल, डाटा एंट्री ऑपरेटर असेल, लाखोंच्या हजारोंच्या संख्येने हे आज त्या ठिकाणी मैदानावर उपोषणास बसलेले आहे. शासनाच्या वतीने आपल्या माध्यमातून मी विनंती करते की त्यांना न्याय द्यावा. थोडक्यात भारतीताई लवकर. अध्यक्ष महोदय, माझ्या वर्सोवा मतदारसंघामधील ओशिवरा मॅटर्निटी होम पडायला आलं म्हणून गोरेगावच्या टोपीवाला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. इतक्यांदा मी या सभागृहात सुद्धा बोलले, एवढ्या मीटिंग्स घेतल्या, पण ओशिवरा मॅटर्निटी होम जे की प्रेग्नंट महिलांसाठी, गरीब महिलांसाठी अत्यंत आवश्यक आहे, मुंबई महानगरपालिकेचं आहे, पण ते लोटस बिल्डिंग मध्ये शिफ्ट करण्यात यावं म्हणून मी अनेकदा बोलून सुद्धा 10 वेळा बोलली असेल मी सभागृहात साहेब, परंतु अजून सुद्धा ते शिफ्ट करण्यात आलेलं नाहीये. गरीब प्रेग्नंट महिलांची काळजी आपण घेणार नाही आहोत का? किती वेळा महानगरपालिकेला सांगायचं की ओशिवरा मॅटर्निटी होम शिफ्ट करा लोटस बिल्डिंग मध्ये. मी कंटाळले अध्यक्ष महोदय, आपण आदेश द्यावेत, आज तरी आपण आदेश द्यावेत जेणेकरून मी बोलण्याला काही सन्मान्य अर्थ नाही. सदस्य भारतीताई लवेकरांनी हा विषय बरेच वेळा विधिमंडळ अधिवेशनात मांडला असूनही सभागृहात त्यावरती शासनाने कारवाई केली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात शासनाने गंभीर नोंद घेऊन पुढच्या 30 दिवसात उपाययोजना करावी. चला ताई बोला, मनीषा ताई बोला. अध्यक्ष महोदय, एका महत्वाच्या विषयावर मी सरकारचं लक्ष वेधू इच्छिते की अध्यक्ष महोदय, माझ्या दहिसर मतदारसंघामधील शैलेंद्रनगर दहिसर पूर्व येथे अकबर मार्केट आहे. या अकबर मार्केट मध्ये अतिक्रमण करून भंगारवाल्यांनी डीपी रोड हा तिकडे अतिक्रमण केलेला आहे आणि हे भंगारवाले रात्रीच्या वेळेला इलेक्ट्रिकल केबल ह्या जाळून त्या धूर बाहेर निघतो आणि ह्या धुरामुळे म्हाडा कॉलनी मधील सर्व लोकांना त्रास होतो. मुंबई महानगरपालिकेला म्हाडाने जागा हस्तांतर करून सुद्धा ह्या भंगारवाल्यांचं अतिक्रमण काढलं जात नाही, त्यामुळे नागरिकांना तिकडे त्रास होतो. अध्यक्ष महोदय, मी आपणास सांगू इच्छिते की हे भंगारवाले कुठून केबल आणतात ह्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे आज ड्रगचे तस्करी करणारे लोक कोण असतील तर त्याच्यामध्ये गर्दुले आहेत आणि हे गर्दुले कोणतेही आयलँड बनवले असतील तर त्याची चोरी करून भंगारवाल्यांना विक्री करतात. त्यामुळे ह्या भंगारवाल्यांची चौकशी करून तिकडे जी केबल जाळली जाते त्याच्यावरती कारवाई करावी अशी आपणास मागणी करत आहे. म्हाडाच्या मालकीच्या सदनिका आणि शिबिर ही बेकायदेशीररित्या विकली जातात, त्यांची विक्री होते आणि अध्यक्ष महोदय जे म्हाडाचे भाडेकरू आहेत त्यांना हॅरेसमेंट केली जाते म्हाडा अधिकाऱ्यांकडनं की तुम्ही स्वतः पुनर्विकासासाठी जावं, तर याच्यावर अध्यक्ष महोदय लक्ष द्यावं. बोला. अध्यक्ष महोदय, आपला पूर्व विदर्भात आपला खूप मोठ्या प्रमाणात धानाचे उत्पादन घेतले जाते आणि तो धान आपला शेतकरी आपला शासनामार्फत सब एजंट संस्थेला विकतात. आता सब एजंट संस्थेला किराया, गोडाऊन भाडे हे बरोबर मिळत नाही, आपला हमाली मिळत नाही, म्हणून ते शेतकरी लूट करतात. म्हणून आपला शेतकऱ्याची लूट थांबवण्यात यावी आणि त्यासाठी ह्या सब एजंट संस्था जनप्रतिनिधीची मीटिंग घेऊन त्यातून एक चांगला मार्ग काढून शेतकऱ्याच्या भविष्याचा विचार करून लवकरात लवकर त्यावर मार्ग काढण्यात यावा. घ्यायची बोलले का? बोला सरोजताई बोला. थांबा, सरोजताईंचं होते मग देतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, बसा त्यांचं होते. इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छिते की महिला बाल विकास विभागाचा मूळ पाया असणाऱ्या माझ्या भगिनी अंगणवाडी सेविका ह्या आज बेमुदत संपावर, आज म्हणजे गेल्या काही दिवसापासून बेमुदत संपावर आहे. त्यांच्या अनेक मागण्या ह्या प्रलंबित आहे. त्यांना अवाजवी काम त्यांच्याकडून केलं गेलं जातं आणि अशा अनेक मागण्या त्यांच्या प्रलंबित आहेत. तर कृपया शासनाने त्यांच्या प्रतिनिधींशी चर्चा करून त्यांच्या समस्या सोडवा ही आपल्याला विनंती करते.
अध्यक्ष महोदय, माझ्या हिंगोली विधानसभा मतदारसंघात केवळ 2 महसूल मंडळं आली नाही दुष्काळामध्ये, अतिवृष्टीमध्ये. शेजारची सर्व मंडळं आली, म्हणून ती सुद्धा आपण समावेश करून घ्यावीत. त्याचबरोबर विमा कंपनीचा अपील त्यांनी केलं होतं, ते कमिशनरने संध्याकाळच्या राऊंडमध्ये आणि तुम्हाला. सरकारकडे पुन्हा त्यांनी अपील केलेलं आहे, म्हणून ते सुद्धा फेटाळून आमच्या शेतकऱ्यांना त्वरित विमा वितरित करावा अशी शासनाला विनंती आहे. माळिवरा आणि भांडे गावाची 2 मंडळ आहेत ती इन्क्लूड करावी. बोला लांडे साहेब. अध्यक्ष महोदय, महिलांनी स्वतःच्या संरक्षणासाठी झालं रस्ता रोको इकडनं तिकडे आलो आणि आंदोलन माझ्या विभागामध्ये सुरू केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की चांदिवली विभागातील काही मुख्य रस्त्यांवरती शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, नोकरीवरती जाणाऱ्या महिलांना अनधिकृत पार्किंगमुळे मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. काजोपाडा पाईपलाईन असेल, उमा महेश्वरी मंदिर मार्ग असेल आणि खैरान रोड या ठिकाणची अनधिकृत पार्किंग वरती शासनाने लक्ष देऊन कारवाई करावी ही विनंती. ठीक आहे. अपवाद म्हणून सुमनताई बोलल्या नाही आहेत म्हणून त्यांना देतोय, परंतु आता इकडनंच कंटिन्यू होईल. त्यानंतर बोला सुमनताई. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात राहिलाय तुमचं एक राहिलंय. शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागांचं फार नुकसान झालेले, तर त्या द्राक्ष बागांना मदत मिळावी एवढी माझी विनंती. ठीक आहे. असलम भाई बोलो जल्दी. अध्यक्ष महोदय, मालाड मतदारसंघामध्ये नाही दिलं. राणे साहेब कधी आलात सभागृहात? बसा. नाही चला बस बोला तुम्ही बोला. अहो तुम्ही उशिराने आले, मी पहिल्यांदा बोलतोय. अच्छा तुम्ही बोला तुम्ही लवकर. अध्यक्षांचा अवमान करू नका. बोला लवकर बोला. अध्यक्ष महोदय, मालाड मतदारसंघामध्ये 2 कब्रस्तान आहेत आणि 2 ख्रिश्चन सेमेटरी आहेत. आणि आता कब्रस्तानमध्ये तिकडे बॉडी डिकम्पोज्ड पण होत नाही आणि बॉड्या ज्या कबर ज्या यूज करण्यात येतात, त्या मालाड मतदारसंघामध्येच एक 5 एकरचा कब्रस्तान सिमेट्री आणि हिंदू स्मशानभूमी पास झालेली आहे. त्याचा टेंडरही करण्यात आला होता, अद्याप त्याचं काम झालेलं नाही. आणि अशी परिस्थिती आहे की मुंबईमध्ये हायकोर्टाने आता एका पिटिशन मध्ये सांगितलं की कब्रस्तानची व्यवस्था ताबडतोब करण्यात यावी. तर आपण आज कमीत कमी सरकारला सांगावं की 30 दिवसाच्या आतमध्ये कमीत कमी कब्रस्तानचा गंभीर विषय आहे. शिया कम्युनिटीचे लोक बॉडी घेऊन अख्खे मुंबईमध्ये फिरत आहेत, त्याच्यासाठी सिमेट्री नाही आणि इथे शिया कम्युनिटीसाठी सिमेट्री पास झालेली आहे. तर सरकारने ताबडतोब दखल घ्यावी. ठीक आहे. दफनभूमीचा विषय अत्यंत महत्वाचा विषय आहे. शासनाने या गंभीरपणे याच्यावरती उपाययोजना करावी. पुढच्या 30 दिवसात या संदर्भात काही ती उपाययोजना करण्यात यावी. आशिष शेलारजी. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने हा गंभीर विषय आपल्या माध्यमातून मी सरकारचं लक्ष वेधतो. अध्यक्ष महोदय, या विषयावर आधी या सभागृहात सदस्यांनी चर्चा केली होती. अध्यक्ष महोदय, 25 तारखेला क्रिसमस आहे. अध्यक्ष महोदय, 24 तारखेला रात्री 12 वाजता मिडनाईट मास असतो. अध्यक्ष महोदय, आपल्याकडे असलेला कायदा जो आहे त्या कायद्यामध्ये नॉईज पोल्युशन रेग्युलेशन कंट्रोल रूल 2000 यातल्या 5 सबसेक्शन 3 अंतर्गत 10 वाजल्यानंतर साऊंड लावायचा असेल तर त्याची परवानगी घ्यावी लागते. अध्यक्ष महोदय, आपल्या निघालेल्या नोटिफिकेशन मध्ये क्रिसमस 25 तारखेच्या मासला 10 वाजल्यानंतरची परवानगी मिळेल अशा पद्धतीचं इंटरप्रिटेशन होत आहे. पण ख्रिश्चन समाजाला हवाय 24 तारखेला आदल्या रात्री 10 नंतर असलेल्या मासच्या परमिशन हवी. त्यामुळे या विषयात कॉरिजॉन्डम निघालं पाहिजे. समस्त ख्रिश्चन समाजामध्ये 25 तारखेला पाहिजे ना? 24 ला पाहिजे. 24 मिडनाईट. तुम्ही काल 25 बोलला होते, 24 म्हणतात काय? 24 मिडनाईटला लागतो. त्यामुळे क्लॅरिफिकेशन आपण नीट इश्यू करावं, सरकारने त्याची नोंद घ्यावी आणि स्पष्टता द्यावी. एक मिनिट हा विषय हा विषय काल सन्मान्य सदस्य असलम शेखजींनी पण मांडलेला आणि आपण काल जेव्हा मांडलात तेव्हा सांगितलं की 24 ऐवजी 25 ला रिलॅक्सेशन पाहिजे. आपण म्हणत आहात 24 ला रिलॅक्सेशन पाहिजे. तर नेमकं कधी पाहिजे रिलॅक्सेशन? बिशॉप आहे किंवा जे प्रीस्ट आहेत मुंबईचे त्यांना विचारून ते फायनल करावं. नाईट मास हा आदल्या रात्री असतो 24 ला, क्रिसमस 25 ला असते आणि त्यामुळे 24 रात्रीला मिडनाईट मास पण व्हेरीफाय करून घ्या आणि आपण स्पष्टता द्या. ठीक समाजामध्ये स्पष्टता येऊ द्या. या संदर्भात सदस्यांनी काही माहिती दिलेली आहे आणि क्रिसमस हा आपल्या बांधवांसाठी मोठा सण असल्यामुळे या संदर्भातल्या रिलॅक्सेशन संदर्भातली व्यवस्थित माहिती घेऊन शासनाने
योग्य कारवाई करावी. काल आपण या बाबतीतल्या सूचना दिलेल्या होत्या त्याप्रमाणे मी उपनगर जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर स्वतः बोललो होतो. सन्मान्य सदस्य असलम शेख साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे की 24च्या ऐवजी 25 करा, का तर ती प्रिंटिंग मिस्टेक आहे. तर आता सुधारित परत आज जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मंत्री महोदय, मला वाटतं बऱ्याचशा मिस्टेक्स होत्या तिकडे. आपण दोघांनाही सोबत घ्या, विषय समजून घ्या आणि योग्य ती उपाययोजना करा. होय अध्यक्ष महाराज. चला तापकीर साहेब, आता इकडेच येतोय. अध्यक्ष महोदय, पुणे शहर पोलिसांनी कोथरूडमध्ये कारवाई करत असताना पकडलेल्या 2 दहशतवाद्याच्या अटकेमुळे देशभरातील दहशतवादी हल्ल्याचा मोठा कट उधळला गेला असून या दहशतवाद्यांनी मोठा कट व हल्ला करण्याचा कट आखल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. या पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे कारवायाची गुप्त माहिती यंत्रणेच्या हाती लागली असून ही कारवाई अत्यंत महत्वाची आहे. जे पोलीस कर्मचारी, जे हवालदार या ठिकाणी या कारवाईमध्ये सहभागी झाले होते, अशा सर्व पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांचा आपण यथोचित सन्मान करावा व त्यांना पदोन्नती व महासंचालक पद देऊन त्यांचा सन्मान करावा अशी या ठिकाणी शिफारस करत आहे. अध्यक्ष महोदय, थांबा प्रकाश सोळंके साहेबांना दिलं. अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाच्या परिपत्रकानुसार व सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या अनुषंगानं राज्याच्या भूसंपादन नियम 2014चे नियम क्रमांक 19 मध्ये दुरुस्तीसाठी महसूल व वन विभागाने मार्च 23 मध्ये प्राथमिक अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. 30 दिवसानंतर ते अंतिम करणं अपेक्षित होतं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला आवर्जून सांगायचे की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल सर्वांना माहीत होत नाही. मग जलकल्याणासाठी तो नियमाधीन करून त्यास वैधानिक रूप देण्यास काय अडचण आहे? सदरील अधिसूचना अंतिम करण्यासाठी शासनाकडून प्रचंड दिरंगाई होते. सदर प्रकरण 4 वर्षापासून पेंडिंग आहे. कपिल पाटील. हा, संजय केळकरजी. अध्यक्ष महोदय, माझ्या ठाणे शहरामध्ये मतदारसंघामध्ये काही वेळेला अनेक चांगल्या वास्तू ज्या आहेत त्या आपण उभ्या करतो, परंतु त्या सुरू करत नाही आणि करोडो रुपये नियोजन शून्यतेमुळे वाया जातात. अध्यक्ष महोदय, आमच्या इथे ऑलिम्पिक दर्जाचा तरण तलाव उभा केला, त्याचं उद्घाटन पण झालं, परंतु आजही त्याचं प्रत्यक्ष त्याची सुरुवात झालेली नाही. त्याच्यामुळे तिथल्या नागरिकांना जे आहे ते त्या ठिकाणी संभ्रम निर्माण होतो की उद्घाटन झालं आणि का होत नाही. मी त्या ठिकाणी 2दा त्या ठिकाणी भेट दिली. माझी विनंती आहे की शासनाच्या माध्यमातून महापालिकेला त्यांनी निर्देश द्यावेत. तसंच कलाभवन देखील त्या ठिकाणी 2009ला, अध्यक्ष महोदय, ठाणे हे सांस्कृतिक शहर आहे. हे कलाभवन जे आहे ते गेले 3 वर्षापासून बंद आहे. इतकं सुंदर ती वास्तू आहे, त्या वास्तूचं नियोजन शून्यतेमुळे त्या ठिकाणी निगा राखली गेलेली नसल्यामुळे तिथल्या निरनिराळ्या चित्रकला असेल, फोटोग्राफी असेल, निरनिराळ्या कलाकारांना त्या ठिकाणी त्या वास्तूचा उपयोग करता येत नाही. त्याच्यामुळे त्याची तातडीने दुरुस्ती करून ते सुरू करावं अशा प्रकारचे शासनाने निर्देश द्यावे. बोला ताई, मंदाताई बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघामध्ये बेलापूर किल्ला म्हणून त्याचं संवर्धन करण्यासाठी आपण शिरकोने 18 कोटीचं काम काढलं होतं. किल्ल्याचं काम भूमिपूजन करून सुरुवात सुद्धा केली होती, पण काही समाजकंटकांनी त्या कॉन्ट्रॅक्टरनी पैसे न दिल्यामुळे ते काम बंद केलं. गेले 1 वर्ष झालं ते किल्ल्याचं काम बंद आहे. पुरातन खात्याने सांगितलं आम्ही काम करू, पण आजपर्यंत पुरातन खात्याने कुठल्याही कामाची प्रक्रिया सुरू केलेली नाही आणि गेले 1 वर्ष ते सगळं सामान पूर्ण रस्त्याच्या मधोमध पडलेलं आहे. आपण पुरातन खात्याला आदेश द्यावे की बेलापूर किल्ले गावठणचं जे काम आहे ते ताबडतोब सुरुवात करावी, असे आपण आदेश द्यावे ही विनंती. या जगातील समस्त हिंदू समाजाला अभिमान वाटावा अशी घटना 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये श्री राम मंदिराच्या उद्घाटनाच्या माध्यमातून देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून राम मंदिराचा उद्घाटन समारंभ ह्या जगाला बघायला मिळणार आहे. अध्यक्ष महोदय,
प्रामुख्याने महाराष्ट्रातून अनेक रामभक्त अयोध्येकडे रवाना होत आहेत. काही लोक चालत जात आहेत, काही लोक ट्रेननी जाणार आहेत, काही लोक विमानाने जाणार आहेत. त्या दिवशी पूर्ण राम मंदिराच्या उद्घाटनाचा कार्यक्रम सर्व टीव्ही चॅनलवर लाईव्ह दाखवला जाणार आहे. अध्यक्ष महोदय, शासकीय सेवेतील अनेक सरकारी अधिकारी कर्मचारी हे सुद्धा अयोध्येला त्या दरम्यान जाणार आहे. प्रामुख्याने या सभागृहातील अनेक सदस्य, लोकसभेतील अनेक सदस्य असू द्या किंवा सर्वसामान्य पक्षाचे कार्यकर्ते ते अयोध्येला जाण्याच्या तयारीत आहे. अध्यक्ष महोदय, सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला काही डायरेक्टिव्ह दिलेले की किती सुट्ट्या वर्षभरामध्ये आपण शासकीय सुट्टी जाहीर करावी. त्यापैकी जानेवारी महिना आहे म्हणजे पुढलं अखंड वर्ष आपल्याला मिळतंय, तर एखादी शासकीय सुट्टी जी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशानुसार रद्द करून त्याऐवजी 22 जानेवारी रोजी शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, तशा प्रकारचं पत्र माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना मी दिलेलं आहे. या विधानसभेचा अध्यक्ष म्हणून आमच्या भावना त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवाव्या अशी मी आपल्याला विनंती करतो. ठीक आहे. सभागृहाच्या भावना विचारात घेता शासनाने 22 जानेवारी संदर्भात ज्या प्रताप सरनाईक मान्य सदस्य यांनी जी विनंती केली आहे त्याचा विचार करावा. चला आता PN पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, कोल्हापूर ते रत्नागिरी 4-वेचा रस्त्याचं काम चालू आहे आणि कोल्हापूर जवळ रस्ता जात असताना प्राधिकरणच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी एरियामध्ये त्या शेतकऱ्यांना जे त्या ठिकाणी त्यांची जमीन घेतल्यामुळे त्यांना जे अनुदान पैसे मिळणार आहेत त्यांचे ते 50% कमी आहेत. जवळची गावं त्याला लागून असणाऱ्या गावामध्ये 5 लाख रुपये मिळतात आणि त्यांना 2.5 लाख मिळतात. प्राधिकरणामध्ये ती गावं घेतली ही त्यांची चूक नाही, त्यांनी गरज नसताना सरकारनं तेव्हा निर्णय घेतला प्राधिकरण गावं घ्यायची आणि प्राधिकरण आलेल्या गावांना पैसे 50% त्या ठिकाणी मिळतात. ते त्या साईड त्याच्या शेजारी जी डोंगरगापर्यंत गावं जी बाहेर आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या डबल पैसे मिळतात. पण शहराजवळची गावं आहेत त्या गावामध्ये पैसे 50% त्या ठिकाणी मिळालेत. त्याच्यावरती सरकार निर्णय घ्यावा. दुसरं, अध्यक्ष महोदय, अजितदादांनी 50,000 रुपये अनुदान द्यायचं जाहीर केलं होतं. ठराविक लोकांचे दादा पैसे राहिलेत, ते सातत्यानं लोक चौकशी करतायत. ते सुद्धा लवकरात लवकर पैसे देण्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी प्रयत्न करा अशी आपल्याला विनंती या ठिकाणी. बोला जोरगेवार साहेब. धन्यवाद अध्यक्ष महाराज. मी या ठिकाणी 17 मे 2011 चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्यावेळेचे दमदार अर्थमंत्री एक्साईज मंत्री अजितदादा पवार यांनी दारूबंदी उठवली. एक चांगला निर्णय त्यावेळेस घेण्यात आला, कारण की त्या दारूबंदी असल्यामुळे अवैध दारू यायची, ड्रग्ज मोठ्या प्रमाणामध्ये वाढले होते. परंतु त्यावेळेस जेव्हा दारूबंदी झाली त्या 350 परवाने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये होते. 2.5 वर्षामध्ये अध्यक्ष महाराज 733 परवान्यांना परवानगी दिलेली आहे. 75 मीटरचा नियम असताना 75 मीटर दारू दुकानापासून कोणती शाळा नसावी, मंदिर नसावी, कोणतेही धार्मिक स्थळ नसावं ही अट असताना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी परवाने वाटप झाले आहे. आता उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज आतापर्यंत होते परंतु ते गेले. एकच मिनिट. माझी अनेक ठिकाणी आंदोलन झाले. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्ह्यातील लोकांच्या भावना, महिलांच्या फार तीव्र आहे. म्हणून ही दारू नव्याने दुकाने देत असताना काही नियम बंधनं जे शासनाने ऑलरेडी घातलेले आहे त्याचं पालन व्हावं अशी शासनाला आपण निर्देश द्यावी विनंती. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, आपल्या शासनाने आदिवासी नक्षलग्रस्त आणि जंगल व्याप्त प्रदेश म्हणून गडचिरोली जिल्ह्यातील कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा देण्याचा आदेश 29 नोव्हेंबर 2023 ला दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे गोंदिया जिल्ह्यामध्ये आदिवासी नक्षलग्रस्त आणि काही जंगल व्याप्त प्रदेश आहे. या भागातील शेतकऱ्यांना रात्री शेतातील पिकाचे ओलीत करताना प्रचंड अडचणींना सामना करावा लागतो. त्यामुळे ज्याप्रमाणे गडचिरोली जिल्ह्यात 12 तास वीज पुरवठा करण्यात आलाय त्याप्रमाणे गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील 12 तास वीज पुरवठा करण्यात यावा याकडे शासनाने लक्ष वेधलं. शासनाने नोंद घ्यावी. उर्वरित पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन लक्षवेधी झाल्यानंतर घेण्यात येतील. लक्षवेधी क्रमांक 8. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मंगळवेढा तालुक्याची ओळख दुर्दैवाने कायम दुष्काळग्रस्त अशीच राहिलेली आहे. याकरताच मंगळवेढा तालुक्यातील मौजे तामदर्डी येथील कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा व्हावा
ही आग्रही मागणी सन 2001 पासून होत आहे. सद्यस्थितीत तालुक्यामध्ये भीमा नदीवर सध्या अस्तित्वात असलेल्या माचनूर व कोल्हापूर पद्धतीचा बंधारा वडापूर या दोन्ही बंधाऱ्यामधील अंतर जवळपास 20 किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळे या दोन्ही बंधाऱ्याच्या मधील गावे नेहमीच पाण्यापासून व सिंचनापासून वंचित आहेत. यात प्रामुख्याने मंगळवेढा तालुक्यातील तामदर्डी, राठेवाडी, बोराळे, मुंडेवाडी आणि माचनूर या गावाचा समावेश होतो. खरं तर हा बंधारा या अगोदर जलसंपदा विभागाकडे होता, परंतु सदर विभागाने या प्रकरणाची दखल न घेतल्यामुळे मागील 22 वर्षापासून सदरचा प्रस्ताव फक्त कागदावरतीच व मागणीपुरताच मर्यादित राहिला आहे. त्यामुळे मी तात्काळ माननीय उपमुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे सदरचा बंधारा जलसंपदा विभागाकडून जलसंधारण विभागाकडे हस्तांतरित करण्याबाबतचे पत्र दिले होते. म्हणून मी फडणवीस साहेबांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मी केलेली विनंती त्वरित मान्य करून सदरचा बंधारा जलसंधारण विभागाकडे हस्तांतरित करण्यास जुलै 2023 ला परवानगी दिली. सदर परवानगी दिल्यानंतर याबाबत सर्वेक्षण करून अंदाजपत्र तयार होऊन 4 महिने उलटून देखील अद्याप यास निधी प्राप्त झालेला नाही. अध्यक्ष महोदय, या एका बंधाऱ्यामुळे जवळपास 525 हेक्टर क्षेत्र हे ओलिताखाली येणार आहे आणि याचा फायदा आणि याचा लाभ केवळ मंगळवेढा तालुक्यालाच नाही तर दक्षिण तालुका आणि मोहोळ तालुक्यातील काही गावांना सुद्धा तितकाच होणार आहे. म्हणून अध्यक्ष महाराज, माझ्या व या तालुक्यातील माणसाने अजून किती दिवस दुष्काळाशी झगडत बसायचं? प्रशासनाने म्हणजेच जलसंधारण महामंडळाने शक्य असताना देखील सदर प्रस्तावास निधी उपलब्ध करून देण्याबाबत जी दिरंगाई केली आहे याला जबाबदार अध्यक्ष महोदय कोण आहे? यामुळं मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की सदर बंधारा बांधण्यासाठी आवश्यक असलेली प्रशासकीय मान्यता अधिवेशन संपायच्या अगोदर देऊन त्याला आवश्यक 35 कोटी रुपयाचा निधी देणार काय? अंतिम आठवडा कधी घेणार? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य समाधानजी अवताडे अतिशय महत्वाचा विषय त्यांनी सभागृहामध्ये मांडलेला आहे लक्षवेधीच्या माध्यमातून. अध्यक्ष महोदय, मंगळवेढा तालुक्यामध्ये भीमा नदीवर मंचनूर व वडापूर या 2 केटीवेर मधील अंतर जवळपास 20 किलोमीटर असल्यामुळे या गावातील तामदर्डी येथे भीषण पाणी टंचाई टाळण्यासाठी नवीन केटीवेर बांधण्याची त्यांची विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे. पूर्वीचे 2 बंधारे अध्यक्ष महोदय जलसंपदा विभागाने या ठिकाणी बांधलेले आहेत. नवीन बंधारा योजना करण्यासाठी दिनांक 10/7/2023 रोजी खऱ्या अर्थानं मृद व जलसंधारण विभागाकडे जलसंपदा विभागाने ते वर्ग केलेले आहे. हे खरं आहे, सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी अध्यक्ष महोदय मांडलेलं आहे की लाभ क्षेत्र जवळपास 525 हेक्टर आणि या बंधाऱ्याला अंदाजे 35 कोटी रुपये खर्च होणार आहे आणि पाणी साठा जवळपास 3 दशलक्ष घनमीटर या ठिकाणी प्रस्तावित आहे. आणि या बंधाऱ्यामुळे अध्यक्ष महोदय अनेक गावे म्हणजे मंगळवेढ्यामधील मोहोळ तालुक्यातील यांना फायदा होणार आहे. अंदाजपत्र बनवण्याचं काम आमच्या विभागाने अध्यक्ष महोदय सुरू केलेलं आहे. उपलब्ध निधीचा प्रस्ताव खऱ्या अर्थाने उपलब्ध निधी आणि त्या निधीनुसार प्रस्ताव मान्यतेसाठी अध्यक्ष महोदय लवकरात लवकर मंत्रिमंडळाकडे आम्ही या ठिकाणी सादर करू आणि या बंधाऱ्याला निर्माण करण्यासाठी सन्माननीय सदस्य आणि त्या परिसराच्या लोकांना दिलासा देऊ. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. लक्षवेधी क्रमांक 2 केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, आपल्याला सर्वांना माहित आहे की या देशामध्ये आदिवासीचं सुद्धा राज्य होता. आपल्याला सर्वांना माहित आहे की निजामकालीन 150-200 वर्ष या देशामध्ये राज्य केले आणि त्याच्यानंतर ब्रिटिश आले. ब्रिटिश सुद्धा या देशातला 150 वर्ष राज्य केले. परंतु या आपल्या ज्या ठिकाणी आपण नागपूर शहरामध्ये बसलेलो आहे, या नागपूर शहराचा इतिहास
या कधी कोणीही या 150 वर्षात काढले नाही. मी एक आमदार म्हणून, एक आदिवासीचा आमदार म्हणून, एक गोंड समाजाचा आमदार म्हणून हा आदिवासी समाजासाठी एक चांगला दिशा देणारा, एक या नागपूर शहराला बसवणारा राज्याचा इतिहास या सभागृहामध्ये लक्षवेधीच्या मार्फत आणला. मी सभाध्यक्षांना मी धन्यवाद देतो की हा आपल्याला लक्षवेधीच्या मार्फतीने या ठिकाणी लावलं. या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपल्याला गेल्या 75 वर्ष झाले भारत देश स्वतंत्र होऊन, परंतु आदिवासी समाजाचा या ठिकाणी विकास झाला नाही. पण आपल्याला या आपल्या नागपूरचा राज्य आणि आपला ह्या महाराष्ट्राची उपराजधानी या ठिकाणी या गोंड राजांनी या बसवलेल्या आहेत. 314 वर्षापूर्वी या ठिकाणी नागपूरचे राजे भक्त बुलंद शहा यांनी प्रथम नागपूर शहराला बसवलं. या शहरामध्ये एकूण 12 गाव इन्क्लूड केले. त्यामध्ये राजापूर, रायपूर, हिवरी, हरिपूर, वानकडे, सक्करदरा, आकरी, लेंडारा आणि पुटाळा आणि गाडगे आणि बानखेडा आणि सीताबर्डी असे 12 गाव बसून एक चांगलं नागपूर शहर बसवण्याचा त्यानं संकल्प केला. तरी परंतु या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहीत आहे की या राज्याकडे गेल्या 340 वर्षापूर्वी कधीही लक्ष दिला नाही. आपल्याला सर्वांना माहीत आहे की नागपूरमध्ये आपल्याला महालकडे जात असताना त्यांचे त्या ठिकाणी राज्य आजही त्या ठिकाणी 400-500 एकरावर त्यांचे स्वतःचं अस्तित्व आहे. त्या ठिकाणी या नागपूर शहराला 5 महाद्वार बनवले होते. एक गांधी सागर, जुम्मा तलाव. ते गांधी सागर जे दिसते आहे त्याच महाराजांना बसवलेले आहे. महाल मधला आपण प्रथम एंट्री करतो गांधी गेट, तो सुद्धा त्याच महाराजांना केलं. अशा पद्धतीने या ठिकाणी आपला या नागपूर शहराला बसवणारे राजे, आमचे राजे भक्त बुलंद शहाला आठवण व्हावं आणि त्याच्या निमित्तानं याचा विकास व्हावा या दृष्टीने हा लक्षवेधी लावलेले. गोंड राज्यांक कालखंड राजा बाटवा 1580 मध्ये 1660 देवगड, कोकशाहा, भक्त बुलंद शहा, राजा सुलतान शहा असे राजा वल्ली शहा, राजा बुरहान शहा, राजा बहराम शहा, राजा रहमान शहा, राजा बुलेश शहा, राजा आजम शहा, राजा भक्त बुलंद शहा द्वितीय 1955 ते 1993, राजा वीरेंद्र शहा 1993 पासून आजपर्यंत त्या ठिकाणी राज्यशाही म्हणून करत आहेत. माझं या ठिकाणी एकच विनंती आहे की या आपल्या उपराजधानीच्या समोर राजे भक्त बुलंद शहाचा एक पुतळा बनवलेला आहे. त्या पुतळ्याला सुद्धा एक सन्मान म्हणून माझी एक नम्र विनंती आहे, ज्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन होते त्या कालखंडामध्ये राजे भक्त बुलंद शहाचा एक पुतळ्याला समजा आपण मालार्पण केलं, एक मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री एक दिशा मिळेल. आदिवासी समाज गेल्या 75 वर्ष झाले परंतु आदिवासी समाजाचा विकास झाला नाही. म्हणून आदिवासीचा समाजाचा इतिहास पुनर्जागृत व्हावा या दृष्टीने सरकारनं राजे भक्त बुलंद शहाचा त्या ठिकाणी पुतळा आहे त्या पुतळ्याला मालार्पण सुद्धा दरवर्षी केलं. ते आदिवासी समाज त्या ठिकाणी विकासाच्या दिशेने जाईल. म्हणून त्या ठिकाणी दुसरा विषय आहे, या ठिकाणी NITच्या मार्फतीनं या ठिकाणी राजे भक्त बुलंद शहाजीनं आपल्याला या ठिकाणी एकूण NITला 22 एकर जागा NITला दिला होता. परंतु 3.36 हेक्टर जागा हे राजघाटसाठी NIT कडे आहे. परंतु 336 एकर जागा सुद्धा त्या ठिकाणी नागपूर शहरवाल्यांनी पूर्ण अतिक्रमण केलं. ते गेल्या एवढा वर्ष 14 पिढ्या या ठिकाणी नागपूर शहरामध्ये आदिवासी समाजाने केलं. त्याचा एक आपल्याला राजघाटाचा डेव्हलपमेंट करण्यासाठी 3.36 एकर जागा आहे. ती राजघाटाची जागा त्या राज्यशाहीला किंवा महानगरपालिका विकास करणार आहे का, ते अतिक्रमण केलेला आहे, तो अतिक्रमण काढणार आहे का, आणि अतिक्रमण काढून एक मोठा एक या ठिकाणी होणार. आपल्याला माहित आहे की या डिलिस्टिंगच्या वेळेस आम्ही त्या घाटेवर गेलो, परंतु हे राजघाट या गेल्या 340 हा नागपूर शहर बसवणारा राज्यांचं घाट आहे, त्या घाटावर एवढं मोठं अतिक्रमण केलं. तर माझे सरकारला विनंती आहे की राजघाटाचा डेव्हलपमेंट करण्यासाठी आपण आपल्या आदिवासी समाजाच्या गोंड समाजाच्या विकासासाठी एक त्या ठिकाणी राजघाटाचा डेव्हलपमेंट करणार, त्याचा निधी उपलब्ध करून देणार का, आणि एक या राष्ट्रीय महापुरुषाच्या यादीमध्ये राजे भक्त बुलंद शहाचं नाव समाविष्ट करणार का. एवढे माझे 3-4 प्रश्न आहेत. धन्यवाद सर. मंत्री महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी
राजे भक्त बुलंदशहाच्या स्मरणार्थ समाज भवन, सांस्कृतिक भवन आणि सुशोभीकरण करावा असा मुद्दा या ठिकाणी मांडला. मला सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी आश्वस्त करायचं की या संदर्भातले आदेश महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी अगोदरच दिलेले आहेत. प्राधिकरणाच्या माध्यमातून, NITच्या माध्यमातून सांस्कृतिक भवन, समाज भवन बांधण्याचा आराखडा तयार करण्यात येतोय. चांगल्या प्रसिद्ध 3 आर्किटेक्टकडनं पूर्ण प्रकल्प अहवाल आपण तयार करतोय. त्याच्यामध्ये पुरातन वास्तूचे जतन, सौंदर्यीकरण आणि असा एक विस्तृत आराखडा तयार करण्याच्या सूचना देखील उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. आणि या सगळ्याला लागणारा निधी आणि जागा ही नागपूर सुधार प्रन्यासाद्वारे द्यावी अशा पद्धतीचे देखील आदेश झालेले आहेत. त्याच्यामुळे सन्माननीय सदस्यांनी जी या ठिकाणी मागणी केली त्याला मूर्त स्वरूप लवकरात लवकर येईल हे मी शासनाच्या वतीने खात्री देतो. बोला. देतो. विदर्भामध्ये आदिवासीची संख्या आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये विदर्भामध्ये आदिवासीचं राज्य होतं. त्याच्यामध्ये नागपूर संस्थान होतं, अहिरीचं संस्थान होतं, आमचं चांदागड होतं, बल्लारशाहगड होतं, माणिकगड होतं, आरमोरीचं वैरागड होतं, कुरखेडाचं हे होतं. हे असे एक प्रकारचं जवळपास 200-300 वर्ष आदिवासींनी इथं राज्य केलं. ज्या प्रकारे आपण अनेक ठिकाणचे गडकिल्लेला संवर्धनामध्ये घेतो, ज्याप्रमाणे असंच आमच्या विदर्भामध्ये सुद्धा आदिवासीची संस्कृती माझ्या चंद्रपूर मतदारसंघामध्ये चंद्रपूरमध्ये चांदलागड आहे, बल्लारशाहमध्ये बल्लारशाहगड आहे, माणिकगड आहे, आमचं अहिरीचं संस्थान आहे ज्याचे माननीय मंत्री धर्मराव आत्राम इथं मंत्री आहे. अशा प्रकारचे जे काही संस्थान आहेत, ज्याचे किल्ले आहेत, त्याचं आपण संवर्धन करणार का? अध्यक्ष महोदय, लक्षवेधीच्या स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे, तरी देखील सन्मान्य सदस्यांच्या भावना लक्षात घेता या संपूर्ण परिसरातल्या गड किल्ल्यांचा एक विस्तृत आराखडा बनवण्यात येईल. सन्मान्य सदस्य. अध्यक्ष महोदय, लक्षवेधीच्या अनुषंगाने आपलं लक्ष केंद्रित करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आदिवासी समाजाचा इतिहास म्हणजे गोंड राजांचा इतिहास व आदिवासी समाजाची संस्कृती हे याचं जतन झालं पाहिजे. त्यासाठी आमच्या आदिवासी विभागाच्या माध्यमातून आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था आहे. त्या प्रशिक्षण आणि संशोधन संस्थेच्या माध्यमातून हा सर्व देशातले राज्यातले आदिवासी समाजासाठी ज्यांनी संशोधन केलं, क्रांती केली, त्यांचा इतिहास जिवंत राहण्यासाठी एक आपण अभ्यास गट स्थापन करणार का? मंत्री महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सदरू प्रश्न हा आदिवासी विभागाशी निगडीत आहे, परंतु ती विनंती आदिवासी मंत्र्यांना केली जाईल. सन्मान्य सदस्य मनीषा ते. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाची लक्षवेधी डॉक्टर होळी यांनी मांडलेली आहे. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यातील जव्हार संस्थानाची स्थापना करणारे जय बाजीराजे हे महादेव कोळी समाजाचे आदिवासी होते. 14व्या शतकात जयबाजी मुकणे यांनी प्रथम या संस्थानाची स्थापना केली. अध्यक्ष महोदय, जवळजवळ 600 वर्ष मुकणे राजघराण्याची या संस्थानावर सत्ता होती. त्यानंतर 1947 मध्ये यशवंतराव मुकणे यांनी जव्हार संस्थान भारतात विलीन केले. अध्यक्ष महोदय, मुकणे राजघराण्याचं प्रथम शासक जयबाजीराव मुकणे यांनी डहाणू येथील महालक्ष्मी मंदिर बांधले. त्याचबरोबर जयबाजीरावांच्या मुलाने म्हणजे नेमशाह मुकणे यांनी तब्बल 22 किल्ले जिंकून साम्राज्य विस्तार केला. यामध्ये 5 जून 1343 रोजी दिल्लीच्या तत्कालीन सुलतान मुहम्मद बिन तुगलक ने महाराज नेमशाह यांना ही शहाई उपाधी दिली. अध्यक्ष महोदय, ह्या मुकणे घराण्याची आज 21वी पिढी ही जव्हारला आहे आणि 21व्या आजच्या पिढीमध्ये श्रीमंत दिग्विजय सिंह राजे मुकणे हे 1992ला निधन झाले. त्याच्यानंतर श्रीमंत महेंद्र सिंह राजे मुकणे हे आज हयात आहेत. अध्यक्ष महोदय, जव्हारच्या ह्या राजवाड्याला सरकारने निधी द्यायला पाहिजे व जव्हार येथे त्यांचं स्मारक करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आज माझा तमाम आदिवासी वनवासी बांधव हा धर्मांतरामध्ये विलीन होत आहे. ह्याचं कारण आहे की आज आदिवासी समाजाचा जो इतिहास आहे की ज्या आदिवासी समाजाचे आमचे मुकणे राजे
ह्यांनी इसवी सन 1300 मध्ये प्रश्न प्रश्न विचारते अध्यक्ष महोदय, 1300 पासून जे राज्य केले, अनेक किल्ले हे केले, त्यांच्या अनेक जागा मग ती जव्हारला असेल, काशाला असेल, त्याचप्रमाणे आशागडला असेल, डहाणूला असेल, अशा सर्व ठिकाणी मुकण्यांची जागा आहे. तर मी सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती करते की सदर आदिवासींचा इतिहास म्हणजे सन्माननीय आमचे जयदेवराव मुकणे ह्यांचं स्मारक आपण जव्हार येथे करणार का? आणि दुसरी माझी प्रश्न आहे की आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे मार्फत ह्याचं संशोधन करून लोकांना आदिवासींचा इतिहास आपण समोर आणणार का? हे माझे महत्वाचे 2 प्रश्न आहेत. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सदरील लक्षवेधी ही नागपूरपुरती मर्यादित आहे, त्याच्यामुळे सन्मान्य सदस्यांनी जी माहिती विचारली ती माझ्याकडे नाही, परंतु ही माहिती घेऊन पटलावर ठेवली जाईल. लक्षवेधी क्रमांक 3. लक्षवेधी क्रमांक 3 वितरित केल्याप्रमाणे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, नाशिक शहराचा पुण्याच्या धर्तीवरती विकास होण्याच्या दृष्टिकोनातून मी आज ही लक्षवेधी मांडली आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण जर विचार केला तर सुरुवातीला पुणे शहराचा फक्त 250 ते 250 किलोमीटर एरिया होता, परंतु आज पुणे शहराचं क्षेत्रफळ जवळपास 7,500 किलोमीटरचं झालेलं आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, समृद्धीपासून नाशिक शहर, समृद्धीचा रस्ता पूर्ण झाल्यानंतर नाशिक शहर हे फक्त 1.5 किलोमीटरवरती मुंबईपासून 1.5 तासावरती मुंबईपासून येणार आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्यामुळे नाशिक शहराच्या 6 तालुके जे आहेत जवळचे, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, सिन्नर, दिंडोरी आणि निफाड, ह्या 6 तालुक्यांमध्ये येणारी काही गावं जी आहे त्याला पेरी अर्बन एरिया म्हणतात. ह्या पेरी अर्बन एरियाचा विकास होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नाशिकचा विकास आराखडा तयार केल्यानंतर जे 2 किलोमीटरच्या अंतर्गत जे काही रस्ते, 2 किलोमीटरच्या अंतरची जी काही गावं होती त्याला फ्रिंज एरिया म्हणतात. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी आजची लक्षवेधी ह्या फ्रिंज एरिया आणि रिजनल प्लॅनिंग मध्ये येणाऱ्या ह्या 6 तालुक्यातील गावांच्या विकासाच्या वरती आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज माझा सन्माननीय मंत्री महोदयांना काही प्रश्न आहे की सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा पेरी अर्बन एरिया आणि फ्रिंज एरियाच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून सरकार ह्या विषयाकडे लक्ष देणार का? सन्माननीय अध्यक्ष महोदय, सदर पेरी अर्बन एरिया आणि फ्रिंज एरियाचा डेव्हलपमेंट प्लॅन अद्यापपर्यंत झालेला नाहीये. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एक उदाहरण देईल. चांडसी हे गाव आरपी मध्ये येतं. ह्या चांडसी गावामध्ये डेव्हलपमेंट प्लॅन तयार झाला नसल्या कारणाने आरपी कडून लेआउट मंजूर करून घेऊन लोकांनी त्या ठिकाणी पाहिजे तशी घरं बांधलेली आहे, परंतु आज NMRDA कडे रुपया देखील पैसा नसल्या कारणाने त्या एरियामधल्या लोकांना सिव्हिक्स अम्युनिटीज कुठल्याही मिळत नाही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्या चांडसी आणि जलालपूरच्या शिवारामध्ये येणारा एक महत्वाचा लिंक रोड जो आहे की जो मखमलाबाद आडगाव मसरूळ करून 36 मीटरचा रस्ता येतो, त्या 36 मीटरचा रस्ता हा जलालपूर आणि चांडसी मधून जातो आरपी एरियामधून, म्हणजे नाशिक महानगरपालिकेची हद्द सोडून तो आरपी एरियामध्ये येतो, पण तो आरपी एरियामध्ये आज तिथं बांधकाम झालेलं असल्या कारणाने ही मिसिंग लिंक आज तयार झालेली आहे. त्यामुळे नव्याने त्या ठिकाणी ह्या 36 मीटरच्या रस्त्यासाठीची लेआउट तयार करण्याची आवश्यकता असणे, त्याचा डीपी मध्ये समावेश करणं, त्याचा 20-3 डिस्चार्ज करून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी सरकार करून घेणार का? जो काही NMRDA रिजनने आता डीपी साठीचा आराखडा सरकारकडे जवळपास 19/10/23 रोजी पाठवलेला आहे. सरकार तातडीने हा आरपी एरियाचा आणि फ्रिंज एरियाचा डीपी तयार करण्यासाठीचं इंटेन्शन घोषित करणार का? आणि हा डीपी एरिया त्याचा डेव्हलपमेंट प्लॅन तयार करण्यासाठी शासन तातडीने त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून देणार का? त्याच्यासाठी 30 ते 40 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. त्याचबरोबर सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा डीपी करत असताना त्याच्यासाठी काही मनुष्यबळ लागणार आहे. त्याचा आकृतीबंध आराखडा जो आहे हा देखील NMRDA कडनं पाठवण्यात आलेला आहे. हा आकृतीबंध आराखडा जो आहे हा सरकार तातडीने त्याच्यासाठी जवळपास तो 20/9/2023 ला शासनाकडे 142 पदांच्या भरतीसाठीचा पाठवलेला आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, शासन या आकृतीबंधाला तातडीने मंजुरी देणार का? त्याचं कारण आहे, जर डीपी डेव्हलप करायचा असेल, डेव्हलपमेंट प्लॅन करायचा असेल, रस्त्यांचा विकास करायचा असेल तर हा आकृतीबंध असल्याशिवाय त्याचा विकास होऊ शकत नाही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, पुढे जाऊन माझा सरकारला असा प्रश्न आहे की ह्या सगळ्या गोष्टींसाठी अजून एक महत्वाचा रस्ता जो आहे आमच्याकडे 2027 मध्ये सिंहस्थ येते. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मुंबई रोडवरून विल्लोळी गावापासून ते विल्लोळी पासून ते त्र्यंबक रोडला जोडणारा एक फक्त 7 किलोमीटरचा रस्ता आहे. हा 7 किलोमीटरचा रस्ता आरपी मध्ये दाखवण्यात आलेला आहे. सिंहस्थाच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्वाचा रस्ता आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा जर रस्ता विल्लोळी गावापासून त्र्यंबक रोडला जर केला तर 5 मिनिटांमध्ये लोक
आज विल्लोळी पासून ते त्र्यंबकेश्वरच्या रोडवरती पोहोचतील, सातपूरमध्ये पोहोचतील, त्र्यंबकेश्वरला पोहोचतील. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज विल्लोळी गावापासून त्र्यंबकेश्वरला गावातून यायला लागतं आणि त्याला जवळपास 45 मिनिटं लागते. ही सगळी वाहनं गावातून येतात, वाहतुकीचा खोळंबा होतो, इंधनाचा त्याच्यामध्ये अपव्यय होतो आणि त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय हा रस्ता करणं काही खूप प्रश्न महत्त्वाचं आहे. विचारा. तर हा रस्ता, प्रश्न घ्या. ह्या रस्त्यासाठी शासन तातडीने निधी उपलब्ध करून देणार का? त्याचबरोबर जो काही आउटर रिंग रोड जो आहे 36 मीटरचा आणि 60 मीटरचा, हा सिंहस्थाच्या दृष्टिकोनातून होणं अत्यंत गरजेचं आहे. तर ते MSRDC कडून न करता तो NMRDA कडनं करून घेणं आणि त्या 36 मीटर आणि 60 मीटरच्या रस्त्यासाठी नाशिक महानगरपालिकेने एक इन्सेंटिव्ह TDRचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवलेला आहे. ह्या इन्सेंटिव्ह TDRच्या प्रस्तावाला शासन तातडीने मान्यता देणार का? शेवटचा प्रश्न माझा असा आहे की काही गावं ह्यांना नाशिक महानगरपालिकेमध्ये यायचंय. आपण जर बघितलं असेल की जेव्हापासून PMRD, आपण पुण्याचे आहात अध्यक्ष महोदय, PMRD झाल्यानंतर सुरुवातीला 11 गावं पुणे महानगरपालिकेमध्ये ऍड केली गेली, नंतर 23 गावं ऍड केली गेली. आज पुणे महानगरपालिकेचे क्षेत्रफळ जे आहे हे 7,500 किलोमीटरचं झालेलं आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, अशी ह्या माझ्या पेरी अर्बन नाशिकच्या एरियामध्ये येणारी जी गावं आहेत ही नाशिक महानगरपालिकेमध्ये समाविष्ट होऊ शकतात, इच्छित आहेत. अशा गावांना शासन तातडीने नाशिक महानगरपालिकेची हद्दवाढ जवळपास माझ्या 24/7 937 पैकी जवळपास 50 ॲम्ब्युलन्सेस आपण महामार्गावरती ठेवलेले आहेत आणि त्या पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीची गरज लागते MSRDCनंही त्यांच्या डिपार्टमेंटतर्फे ॲम्ब्युलन्सेस उपलब्ध करून दिलेले आहेत आणि माझ्या खात्यातर्फे ॲम्ब्युलन्सेस उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं ह्या पद्धतीचं फक्त 18 उर्वरित जे शिल्लक आहेत त्यांची कुठं जागा मिळणे असेल, कन्स्ट्रक्शनची त्या ठिकाणी TS मंजूर करणं असेल, बाकीच्या पाईपलाईनमध्ये आहेत. पण जवळपास 90% 112 पैकी 90%च्या ट्रॉमा केअर सेंटर येत्या महिन्याभरामध्ये कार्यान्वित होतील, एवढंच मी आपल्याला आश्वासित करतो. सन्माननीय निरंजन डावखरे. धन्यवाद सभापती महोदय. प्रश्नाचं उत्तर देत असताना त्याच्यामध्ये एक फक्त स्पष्टता अजून येणं गरजेचं आहे की आपण हे जे ट्रॉमा केअर सेंटर नियोजित केलेलं आहे त्याच्यामध्ये पहिल्या प्रश्नाच्या याच्यामध्ये आपण जे उत्तरामध्ये नाही असं लिहिलंय त्याचं कारण मी असं समजतो की निदर्शनास आले आहे का या दृष्टिकोनाने आपण नाही दिले, पण आपलं धोरण आहे का या बाबतीत थोडीशी अजून सुस्पष्टता येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपला जो मुंबई गोवा हायवे आहे, आपला मुंबई बँगलोर एक्सप्रेस हायवे आहे, समृद्धी हायवे आहे, मुंबई गुजरात हायवे आहे, याच्यावरती आपण किती ट्रॉमा केअर सेंटर देणार आहात? कारण आपण जसं म्हटलात की गोल्डन आवर्समध्ये ही सुविधा उपलब्ध असणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या हायवेजवरती आपण कुठे कुठे हे ट्रॉमा केअर सेंटर पॉइंट आउट केलेत याच्याबद्दलची माहिती सभागृहाला द्यावी. आणि त्याचबरोबर हे जे 63 आपण म्हटलं की कार्यान्वित ट्रॉमा केअर सेंटर आहेत त्याच्यामध्ये स्टाफ काही ठिकाणी पुरा आहे, काही ठिकाणी अपुरा आहे आणि जिकडे स्टाफ आपण दिलाय त्याही ठिकाणी आपला पेशंट ऍडमिट झाला की त्याला हॉस्पिटलला ट्रान्सपोर्ट करण्यासाठीच फक्त ते ट्रॉमा केअर सेंटरचा उपयोग होतो. त्या तिकडे गोल्डन आवर्स मध्ये जी मेडिकल फॅसिलिटी दिली पाहिजे, ऍक्सिडेंट झाल्यानंतर मेजर जी फेटॅलिटी होते ती हार्ट अटॅकनी होते आणि त्याच्यामुळे त्यासाठी या सगळ्या गोष्टी बारकावे लक्षात घेऊन म्हणजे ब्लड प्रेशर आणि हार्ट अटॅक या दृष्टिकोनाने आपण मेडिकल फॅसिलिटी उपलब्ध करणार का? आपण जो स्पेसिफिक प्रश्न विचारला की राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये ट्रॉमा केअर सेंटर उभारण्याचा निर्णय, त्याच्यामध्ये नाही उत्तर दिलेलं आहे. कारण जिल्हा हे त्याचं ज्युरिडिक्शन असू शकत नाही, कारण एक्सप्रेसवे हायवे एका जिल्ह्यातनं दुसऱ्या जिल्ह्यापर्यंत हे नेटवर्क तयार झालेलं आहे. त्याच्यामुळं ज्या ज्या ठिकाणी त्याची आवश्यकता भासेल त्या त्या ठिकाणी आपण मग एका जिल्ह्यात दोन्ही असू शकतात. लक्षात त्या रोडवरचं ट्रॅफिक डेन्सिटी किती आहे, त्या ठिकाणचा एकंदरीत गरज किती आहे हे बघून खास बाब म्हणून सुद्धा अशा पद्धतीचं आपल्याला ट्रॉमा केअर सेंटरला मान्यता देण्यात येऊ शकते. ठीक आहे. सन्मानित सत्यजित तांबे, त्याच्यानंतर मनीषा कायंदे, त्याच्यानंतर प्रसाद लाड, त्यानंतर रमेश पाटील, त्यानंतर प्रवीण दरेकर आणि मध्ये कधी जेव्हा शक्य होईल ते अंबादास दानवे. म्हणजे तुम्हाला सभापती महोदय, मी आहे ना माननीय तेच मंत्री आता, पण ते महोदयांना सगळ्यांना एवढे हात वर केले ना. पुढचा प्रश्न मर्ज करायचा आहे.
मग दोन्हीवर उत्तर देणार का मंत्री महोदय? दुसरा प्रश्नही याच्यातच घ्या म्हणतात ते. ठीक आहे, मग एक काम करा, डावखऱ्यांनी प्रश्न विचारला, त्याला उत्तर दिलंय, मग पुढची परवानगी देण्याच्या आधी तुम्ही प्रश्न पुकारू नका, फक्त तो प्रश्न पण समाविष्ट करा असं म्हणा. लेईंग आहे ना 1:20 सभापती महोदय, आहे लेईंग. देणार आहे, पण 1:20 आपल्याला संपवायचा आहे प्रश्नोत्तराचा तास. सभापती महोदय, बर, असं नाही करता येत मला, असं नाही करता येणार. तुम्ही ते समजून घेऊन विनंती आपल्याला आहे की पुढचा प्रश्न ह्याच प्रश्नामध्ये समावेश करून घ्यावा. हा ठीक आहे, हा पुकार वगैरे नका. चला लुका सत्यजित तांबे बोला. हा सभापती महोदय, अत्यंत महत्वाचा असा राज्यातील ट्रॉमा सेंटरचा प्रश्न इथं आज सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे आणि माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं, आकडेवारी दिली, इतके ट्रॉमा सेंटर चालू आहेत, इतके आता काम सुरू आहे, सगळी माहिती दिली. सभापती महोदय, 26 जुलैला पुरवणी मागण्यांवर बोलत असताना या सभागृहात मी एक मुद्दा मांडला होता, तो म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील डोडासने येथे ट्रॉमा सेंटर आपण मंजूर करावं, जे ऑलरेडी झालेलं आहे मंजूर, परंतु त्याचे काम झालेलं नाही. आणि दुसरं, नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील वावी इथे ट्रॉमा सेंटर करावं, अशा 2 मागण्या मंत्री महोदय 25/7/2023 रोजी मी सभागृहात केल्या, रितसर पत्र आपल्याला दिलं. त्याच्यानंतर आपण आपल्या विभागाकडे ते पाठवलं. तांबे साहेब, नाही, वावीला निघालं पाहिजे आरोग्य केंद्र, पण तो सगळा पत्रव्यवहार तुम्ही त्यांना नंतर द्या हातामध्ये. त्या सगळ्या महाराष्ट्रभरच्या प्रत्येक नाही तुम्ही वेळेचं आणि त्याच्यामध्ये काहीतरी प्रश्नाचं बंधन पाळा ना. त्याच्यामध्ये एक गंभीर घटना घडली. त्याच डोडासण्याच्या समोर परवा 4 वारकऱ्यांवर तिथं गाडी चिरडली गेली, त्यांचा मृत्यू झाला. हेच जर ट्रॉमा सेंटर तिथं जर चालू असतं तर कदाचित हे वारकरी वाचले असते. आज शासनाने तिथं मदत केली, त्यांना आर्थिक मदत केली, घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केली. थोडक्यात सारांशाने हे 2 ट्रॉमा सेंटर किती दिवसात तुम्ही मंजूर करणार आणि त्याचं काम किती दिवसात चालू करणार, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. हा स्पेसिफिक नाहीये प्रश्न सन्माननीय सदस्यांनी तुम्ही करून महाराष्ट्र सन्माननीय सदस्यांच्या बरोबर चंद्रकांत दादा, हे अधिवेशन संपल्यानंतर एक आपण मीटिंग लावू आणि त्याच्यामध्ये योग्य तो निर्णय घेऊ. तिथे आधी चला, एकमेकात कोण बोलतंय? थांबा 1 मिनिट. झटक्यात तुम्ही किती वेळा परत तेच विचार. महोदय, माझा प्रश्न आहे, प्रश्न माझा आहे, तिथे काय गोंधळ चाललाय जरा बघत होते. सभापती महोदया, या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे सभापती महोदय, कोकणात सभापती महोदय माणगाव महाड या ठिकाणी प्रचंड प्रमाणावर अपघात होतात. महाडला ट्रॉमा केअर सेंटर आहे, तिथे तुमच्याकडे अधिकारी नाही आहेत, आवश्यक जे अधिकारी आहेत ते कर्मचारीचं शॉर्टेज आहे, मशिनरी नाहीये. तर आपली मला भाई हा म्हणजे जी गोष्टी कमी आहेत भाई, आपलं महाडचे तुम्हालाही माहित आहे, आणि अपघात माणगाव महाडला प्रचंड प्रमाणावर होतात. त्याच्यामुळे त्या ठिकाणी आपण या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत संबंधितांना आदेश द्यावेत अशी विनंती. बेसिकली हा प्रश्नच प्रवीणजी दरेकर साहेब यांनी उपस्थित केलेला होता. महाडच्या बाबतीत त्यांची एक बैठक लावून आपण त्या ठिकाणी एक हॉस्पिटलही त्यांच्या याच्या विनंतीनुसार मान्यता दिलेली आहे, तेही प्रसिद्ध झाले 200 खाटाचं. आणि ह्या बाबतीत त्या ठिकाणी काही त्रुटी असतील, आस्थापन असतील, मॅनपॉवरच्या असेल, औषधाचे असेल, मेडिकल इक्विपमेंटच्या असेल, त्याची प्रॉक्युरमेंट माहिती घेऊन एका 15 ते 20 दिवसामध्ये त्याच्या ऑर्डर दिल्या जाते. सन्माननीय विरोधी पक्षनेते, दावा होणार नाही आता. सभापती महोदय, माझं ट्रामा विषयावरच सभापती महोदय मी एक उदाहरण देईल. माननीय आरोग्य मंत्री महोदय, समृद्धी महामार्गावर मागे एक संभाजीनगरचा अपघात झाला होता 1:20 ला संपणार. आणि ज्या व्यक्तीनं उचलून बाकीच्या रुग्णांना नेलं, आपण 12:20 मेहकरच्या हॉस्पिटलमध्ये आहेत, ते दिवसभर आहेत म्हणून विचार. सभापती महोदय, मेहकरला नेलं समृद्धी महामार्गावर अपघात झाल्यानंतर, परंतु सुविधा अभावी नाव कुठे आहे ताई? या सगळ्या लोकांचा मृत्यू झाला होता. काय सभापती महोदय, कुठे? हा तसं पुकारलं होतं, माझी इच्छा आहे अजून. सभापती महोदय, हे ट्रामा केअर सेंटर जे झालेले बरेच,
त्याच्यात यंत्रसामुग्री तर आलेली मोठ्या प्रमाणावर, 1:20 संपवायचा आहे प्रश्न, पटकन प्रश्न यंत्रसामुग्री मोठ्या प्रमाणावर आलेली, परंतु याला डॉक्टर्स मनुष्यबळ उपलब्ध नसल्यामुळं हे धूळखाट पडलेले. मी आमच्या इथल्या संभाजीनगरमधल्या वैजापूरचं याला उदाहरण देईल. सभापती महोदय, वर्ग 3 आणि वर्ग 4च्या विषयी तर उल्लेख केलेला या उत्तरात, पण मला असं वाटतं ट्रामा केअर सेंटरला बाकीचे उच्च शिक्षित डॉक्टर्स म्हणजे MBBS वगैरे इथे लागत असते. आणि म्हणून माझा प्रश्न आहे की 108 सर्व्हिस आता जी पहिले प्रभावी होती, हिची आता गाड्या जुन्या झाल्या, खिडक्या झाल्या, सर्व्हिस तेवढी प्रभावी राहिली नाही. ती आणखी प्रभावी करण्यासाठी आपण काय पावलं उचलणार? एक, आणि समृद्धी महामार्गावर जे क्विक रिस्पॉन्स व्हेकल आहे तशाच पद्धतीनं बाकीच्या महामार्गावर सुद्धा आरोग्य विभागाकडून उपलब्ध करून देणार का, हा माझा प्रश्न आहे. तर स्पेसिफिक प्रश्न समृद्धी महामार्गाच्या बाबतीत तुम्ही बघितलं असेल की आज घडीला नागपूर पासून बरवीर मोठी इगतपुरीच्या जवळपास हा समृद्धी महामार्ग आहे. या महामार्गावर जवळपास तो अंतर 600 किलोमीटरचा आहे. एकूण 50 अँब्युलन्स 108 तर्फे आम्ही दिलेले आहेत आणि 21 अँब्युलन्स ह्या MSRDCच्या आहेत. आणि ह्या ठिकाणी आपण जे सांगितलं की MD वगैरे डॉक्टरचे लागत नाही, कारण त्याचा इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस हा 3 महिन्याचा कोर्स आहे. ज्यांनी हा कोर्स कंप्लीट केलेला आहे अशा पद्धतीचं एक डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध असतो. आणि गोल्डन आवर्समध्ये की त्या ठिकाणी आपण उपचारासाठी इमिडिएट किंवा त्या ठिकाणी पुढे कंटिन्युअस उपचार करत नाही. ज्या ठिकाणी हे घडेल त्या ठिकाणी हे डॉक्टर्स त्यांना फर्स्ट एड देऊन इमिजिएट पुढं कुठल्या तरी जवळच्या किंवा ह्या ट्रॉमा केअर सेंटरमध्ये रेफर करतात. तर अशा पद्धतीच्या सेवा आपण ह्या ठिकाणी देतोय. आणि आपण दुसरा जो प्रश्न विचारला की अशा पद्धतीच्या सेवा इतर हायवेवरती देणार का, डेफिनेटली ह्या ठिकाणचा आपण अहवाल मागून घेऊन अशा पद्धतीच्या सेवा, कारण हे 24/7 अशा पद्धतीची सेवा असणं अपेक्षित आहे महामार्गावरती. तर त्या पद्धतीच्या व्यवस्था आपण या ठिकाणी उपस्थित करून देऊ. दुसरी गोष्ट राहिला विषय ॲम्ब्युलन्सच्या बाबतीतला की महाराष्ट्र शासनानं तुम्ही बघितलं असेल की मागच्या महिन्यामध्येच जवळपास 1600 रुग्णवाहिकासाठी टेंडर पब्लिश केलेले आहे. त्यामध्ये 1529 रुग्णवाहिका आहेत, बाईक ॲम्ब्युलन्स 196 आहेत आणि बोट ॲम्ब्युलन्स नव्यानं आपण त्याच्यात इनकॉर्पोरेट करतोय 25 ह्या पद्धतीच्या ऍड केलेल्या आहेत. तिकडे उपोषणाला बसलेले आहेत. माझा प्रश्न असा आहे की आरोग्य सेवक गट क ते 12वी सायन्स ही अट आहे, पण त्याच्यात पॅरामेडिकल कोर्स कंपल्सरी केलाय. पण हा पॅरामेडिकल कोर्स जो आहे ना बहुउद्देशीय आरोग्य सेवक, सभापती महोदय, तर ते कोर्स इन सर्व्हिस आहे. मग तुम्हाला हे कॅन्डिडेट सापडणार कसे? हा कोर्सच जर का इन सर्व्हिस आहे मग बिफोर एंट्री तुम्हाला हे कॅन्डिडेट मिळणार नाही. तर माझी विनंती आहे की तुम्ही ही अट शिथिल करणार का? आणि हिवताप विभागातील पदोन्नती पूर्णपणे ठप्प आहे, तर त्याबाबत देखील आपण याच्यामध्ये काय उत्तर द्याल? धन्यवाद. सभापती महोदय, मी मगाशी सांगितलं की आरोग्य विभागाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा गट क व ड ह्याची अतिशय डिसिप्लिनरी भरती झालेल्या क ड ची जवळपास 11,000ची भरती झालेली आहे. ह्याच्यासाठी जवळपास 2.5 लाख कॅन्डिडेट उपस्थित होते. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये ही लोक मिळत नाहीत किंवा मिळणार नाहीत हा विषयच नाही. आता आपला जो प्रश्न आहे खरं तर हे पॅरामेडिकलचा जे काय आता समावेशन किंवा तुम्ही म्हणता याचा आता पुढच्या भरतीमध्ये त्याचा आपला विचार केला जाईल. आता ऑलरेडी ही भरती पूर्ण झालेली आहे. हे पहा, आता 9वा जो प्रश्न आहे त्याला जेवढं पाहिजे तेवढं न्याय देता आला नाही हे खरं आहे. त्यामुळे 9वा आणि 10वा प्रश्न आरोग्य विभागाशी संबंधित आहे. सन्माननीय मंत्री महोदय, आपण पुढच्या आठवड्यात इथे आहात सभागृहामध्ये आहात. खाली बसा झटके प्लीज, ऐकून घ्या माझं. तो अधिवेशन संपायच्या अगोदर ज्या ज्या सदस्यांची नावं आहेत 9व्या आणि 10व्या प्रश्नावर त्यांना बोलावून घेऊन तुमच्या दालनामध्ये तुम्ही बैठक घ्या आणि त्यांचं समाधान करा. आता प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे आणि त्याच्यामुळे बिझनेस लेईंग आपण सुरू करतो आहे. आणि ऑलरेडी 1 तास तुम्ही बरेच लोक लेट आलेले आहात, 1 तास, आणि त्याच्यामुळे सभागृहाचा वेळ वाया गेलेला आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला अजिबात वाईट वाटत नाहीये आणि परत तुम्ही वेगवेगळा वेळ खाता इतरांचा, असं नका करू. आता कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणं. माननीय मुख्यमंत्री शंभूराजे देसाई महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394(2) अन्वये कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सन 2022-23 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री
सभापती महोदया, मी आपल्या अनुमतीने लोकलेखा समितीचा सन 2001-2002च्या आठवडा अहवालातील परिच्छेद 1.28 नुसार मंत्रालयीन सर्व विभागांनी केलेल्या सन 2022-23 या वित्तीय वर्षातील पुनर्नियोजनाबाबतच्या माहितीचे एकत्रित विवरणपत्र सभागृहासमोर ठेवतो. माननीय चंद्रकांत दादा, तुम्हाला काही विधेयक मागे घ्यायचं आहे, फक्त एक मिनिट मागे मग याच्यामध्येच तुम्ही हे संपलं तुमचं बिझनेस लिंक की घेणार का सगळी बिझनेस लिंक झाल्यावर तुम्हाला परत वेळ दिला तर जास्त योग्य राहील असं? बिझनेस लिंक पूर्ण संपू हा, आणि मग आपल्याला माझ्यानंतर खडे जे आहेत हा त्याला जोडून जर हे हो, मागे ते घेतलं की करते बरोबर. ते करते. मग तुम्ही महोदय, मी business link आपल्या करा, मग अनुमतीने मी पुढचे घेते. स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठाच्या अधिनियमातील कलम 43(2) अन्वये डॉक्टर विश्वनाथ खराड MIT विश्वशांती विद्यापीठ पुणे यांचा सन 2022-23 या वर्षाचा वार्षिक अहवाल, सोमया विद्याविहार विद्यापीठ यांचा सन 2022-23 या वर्षाचा वार्षिक अहवाल, DY पाटील कृषी व तंत्र विद्यापीठ तळसंदे कोल्हापूर यांचा सन 2022-23 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. कामगार मंत्री सन्माननीय सुरेश खाडे, अहवाल सभागृहासमोर माननीय ठेवण्यात आला. सभापती महोदया, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण अधिनियम 1981च्या कलम 8(3) तुम्ही सगळे 1 ते 14 म्हणा, सगळे थोडं काय 1 ते 4, त्याचप्रमाणे महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमिक कामगार नोकरीचे नियम व कल्याण अधिनियम 1969च्या कलम 7 पोट कलम 3 अन्वये 5 ते 15 असे त्यांची काही सोय फीची त्या विद्यापीठाने करावी. असं 2-3 अधिवेशनामध्ये तो सगळा एक्झरसाइज पूर्ण केला. सगळ्या प्रायव्हेट विद्यापीठाची एक बैठक केली इथे मुंबई विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये कॉन्व्होकेशन हॉलला, आणि त्या सगळ्यांनी मान्य केलं की ह्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये 10% जागा ते आर्थिक मागासांसाठी फ्री ठेवतील. असं म्हणून मग आता हे विधेयक मागे घेतो. ठीक आहे, घ्या मग. महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2022 ते 20 क्रमांक 37 स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे सुधारणा विधेयक 2022 मागे घेण्यास मी सभागृहाची अनुमती मागतो. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 37 स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे सुधारणा विधेयक 2022 मागे घेण्यास अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, अनुमती देण्यात आली. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2022 ते 20 क्रमांक 37 स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे सुधारणा विधेयक 2022 मी मागे घेतो. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 37 स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे सुधारणा विधेयक 2022 मागे घेण्यात आले. आता 93च्या सूचना पटलावर ठेवते मी, परंतु आत्ताच्या 93च्या सूचनांचे मंत्री महोदय एकही नाही आहेत सभागृहात. तानाजी सावंत फक्त आहेत. ठीक आहे. आज शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी मान्य केलेल्या महाराष्ट्र विधान परिषद नियम 93 सूचना सभागृहाच्या पटलावर ठेवल्याचे मी घोषित करते. आता सन्माननीय जयंत पाटील यांची 93 आली आहे, त्याचे उत्तर आलेलं आहे. पण तिसरा पण आहे दिवस. विखे पाटील साहेब काल रात्री 9:30ला येऊन गेले सभागृहामध्ये की त्यांचं गोधनाच्या बद्दलचं विधेयक घ्या म्हणून. तर माझी विनंती आहे की आम्हाला आधी कळवलं पाहिजे किंवा आम्ही इतक्याच्या सुमाराला घेऊन येतो. तालिका सभापती इथे असताना सभागृहात विरोधी पक्षनेते गटनेते यांच्याशी न बोलता एकदम विधेयक घेणं शक्य होणार नाही असं मी त्यांना सांगितलंय. तर त्याची वेळ आमच्याशी बोलून दादा आपण पुढाकार घेऊन जर का निर्धारित केली तर त्या विधेयकांच्या सगळ्या वेळांसाठी आपण सोमवारी वेळ ठेवू शकतो. आणि मग ते आल्यावर आम्हाला लक्षात येतं विधेयक, तर तोपर्यंत आमची बाकी सभासदांशी बोलणं झालेलं नसतं. तर आता सुद्धा त्यांची 93ची सूचना 3 दिवस रोज पुढे ढकलली जाते. आता श्री आमशा पाडवी बघा, आता मंत्री महोदय आहेत कुठे, याला काय आता करायचं त्याला? नाही, मग काय होतं की आदिवासी आमदाराला मिळाली नाही संधी असं होतं. ठीक आहे, पण आता त्याचा तर परत पुनरुच्चार नका करू म्हणून जाऊन या मोर्चाला. तर आता ते मी पुढे ढकलते. आणि उद्या सोमवारी असंच झालं, सभासद पण अनुपस्थित आणि मंत्री अनुपस्थित, तर पटलावर ठेवणार सगळे एक एक. सुनील शिंदे पण नाहीच आहेत. सुनील शिंदे तुमचे दोन्हीचे मंत्री एकच आहेत ना. गडचिरोलीची जी आहे ती पण महसूल विभागाकडे आहे ना, त्यामुळे 1 वरती पण महसूल देणार होते मंत्री आणि 6 नंबर नाही, पण ती इकडे आमच्याकडे महसूल मंत्र्यांकडेच आपली मार्क झालेली आहे. नाही, पण ती तिकडे आहे.
दिलेली आहे. 289 घेणार आहे ना, 289 घेणार आहे. 93 वरती चर्चा होऊ शकत नाहीये. थांबा, औचित्य भरपूर आहेत लोकांची, औचित्य देणार आहे मी, पण जरा मला आजचं रोजचं जे कामकाज आलंय ते करून घेऊन औचित्य देते. काय काय म्हणताय? संबंधित सन्माननीय आमदार महोदय नाहीत 93च्या. मी खाली माझं ऑफिशियल काम आहे त्याच्यात खाली. नाही ना, आता ते नाहीयेत म्हटल्यावर तुम्ही फ्री झाला तर काय हरकत नाही. आता 289 माझ्याकडे आलेले आहेत, त्या सगळ्या मी दालनामध्ये फेटाळणार आहे. म्हणजे फेटाळे आहेतच, पण तरी गंभीर प्रश्न असल्यामुळे मी 1-1 मिनिटं निवेदन करायला देते, परंतु मला अजून बोलायचं पण भांडायचं नाही तर देणार. बोला कपिल पाटील. हो, त्यांच्याकडे बघून बोलले मी, मला नाही सांगत त्या सभापती महोदयांना माहिती आहे. सभापती महोदया, राज्य मंत्रिमंडळाने अलीकडेच कॅबिनेट निर्णय घेतला की मुंबई बँकेचा समावेश त्यांनी शासकीय वेतनांचे व्यवहार करण्यासाठी त्या यादीमध्ये मुंबई बँकेचा समावेश केला आणि लागोपाठ शिक्षण विभागाने मुंबईतल्या शिक्षकांचे पगार नॅशनल बँकेतनं काढून मुंबई बँकेत नेले. याबद्दल प्रचंड असंतोष आहे, कारण राष्ट्रीयकृत बँकेबद्दलचा निर्णय होता. खाते उघडण्याबाबत सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, कारण शिक्षक भारतीने मागच्या वेळेला जेव्हा निर्णय झाला होता त्या सुप्रीम कोर्टापर्यंतही लढाई शिक्षक भारतीने नेली आणि शिक्षक भारतीने एक निर्णय घेतला आणि त्यानुसार ही खाती पुन्हा युनियन बँकेत राष्ट्रीयकृत बँकेत आली. यावेळेला पुन्हा निर्णय बदलत असताना कुठे विश्वासात घेतलेला नाही, कारण वेतन नियमित करणं आणि वेळेवर देणं आणि ते सुरक्षित ठेवणं या तीन जबाबदाऱ्या या शासनाच्या आहेत आणि शासनाने त्याबद्दलची हमी घेण्याची आवश्यकता आहे. हा सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांकडनं उपमुख्यमंत्र्यांकडनं दाद मिळावी अपेक्षा आहे. त्याच्यातला दुसरा जो मुद्दा आहे तो मालमत्ता कराच्या संदर्भात मुंबई महापालिकेने जी सूट देणं अपेक्षित होतं कायद्यानुसार ती अद्याप दिली नाही. स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी इथे लेखी आश्वासन दिलं, लेखी उत्तर 2दा दिलं, पण त्यानंतरही मुंबई महानगरपालिकेकडनं त्याची अंमलबजावणी झालेली नाही. त्याबद्दल सरकारने त्यांना कळवण्याची आवश्यकता होती, ते अद्याप झालेलं नाही. लाईट बिल आणि पाणी बिल व्यावसायिक दराने लावली जातात, त्यामुळे संस्था कोलमडतात आणि म्हणून त्याबद्दल शासनाने भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. आणि तिसरा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो झोपडपट्टी पुनर्विकास अंतर्गत बाधित शाळांसाठी घ्यावी लागते अशा प्रकारचा मेरिट ऑर्डर डिस्पॅच आहे. आणि आपण जर बघितलं तर कुठल्याही परिस्थितीमध्ये एक लहरेमध्ये आपण जे काही कोळसा वगैरे त्या ठिकाणी आणून आपली जी कॉस्ट आहे ती कॉस्ट इतकी जास्त होते की मेरिट ऑर्डर डिस्पॅच मध्ये ते बसूच शकत नाही. आपल्याला कल्पना आहे तिथे जवळच रतन इंडियाचा एक प्लांट आहे आणि हा रतन इंडियाचा जो प्लांट आहे हा देखील बंद आहे. हा बंद असण्याचं कारण काय आहे? कारण त्या ठिकाणी मेरिट ऑर्डर डिस्पॅच मध्ये त्यांची वीज ही आपण विकत घेऊ शकत नाही, त्यांच्या विजेचे दर जास्त आहेत. रतन इंडियाने तर आपल्याला ऑफर दिली 1 रुपयामध्ये आमचा प्लांट तुम्ही घेऊन टाका कर्जासहित, पण तो 1 रुपयामध्ये जरी आपण प्लांट घेतला तरी देखील मेरिट ऑर्डर डिस्पॅच मध्ये त्याची वीज बसणार नाही आणि त्याच्यामुळे तो प्लांट आपण चालवू शकणार नाही. आणि म्हणून आपण हा निर्णय केला. एनसीएलटीत जर हेअर कट घेऊन आपल्याला तो प्लांट मिळणार असेल तर आपण तो प्लांट घ्यायला तयार आहोत, अदरवाईज आपण तो देखील प्लांट घेण्याचं कुठलंही कारण नाहीये. आणि म्हणून ताईंना मी या निमित्ताने एवढीच विनंती करू इच्छितो की आपले इंटेन्शन्स अतिशय चांगले आहेत, अशा प्रकारचा प्रकल्प झाला पाहिजे अशी आपली अपेक्षा देखील चांगली आहे, पण हा प्रकल्प तिथे व्यवहार्य नाही. आता जे काही नवीन नियम आले आहेत त्यानुसार त्याची वीज ही परवडणारी देखील नाही आणि म्हणून मी त्याच्याऐवजी असं प्रपोज करतो की आपण जागा त्या ठिकाणी आहे, आधीचे जे प्लांट आहेत ते 2030 पर्यंत चालतील, त्याच्या व्यतिरिक्त देखील काही जागा आपल्याकडे आहे. तर त्या ठिकाणी मी आज चर्चा केली, MIDCशी पण आपण चर्चा करू शकतो आणि विशेषतः महानिर्मितीने त्या ठिकाणी अशी सूचना केली आहे की आता सोलरायझेशन मोठ्या प्रमाणात होत आहे, तर त्या सोलरायझेशन मध्ये मोठ्या प्रमाणात सोलर इक्विपमेंट जे आहेत हे आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग आता सुरू झालेलं आहे आणि म्हणून सोलर इक्विपमेंट प्लांट त्या ठिकाणी करता येईल का किंवा अशा प्रकारचा पार्क आपल्याला करता येईल का जेणेकरून त्या जागेचं युटिलायझेशन होईल आणि तिथे रोजगाराच्या संधी देखील लोकांना उपलब्ध होतील. तर तशा प्रकारचा विचार आपला त्या ठिकाणी चाललेला आहे आणि ही देखील वस्तुस्थिती आहे की आपण पत्र दिलं, पण मी एकदा बैठक लावून देखील ती
पुढे मला ढकलावी लागली. त्यामुळे अधिवेशन संपायच्या आत तर कदाचित होऊ शकणार नाही, पण अधिवेशन झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत आपली बैठक मी लावेल. अध्यक्ष महोदय, प्रशासनाची उदासीनता ही मंत्री महोदयांच्या उत्तरातून साफ झळकते आहे आणि एमओडीच्या माध्यमातून एकलहरेची वीज वारंवार कशी महाग पडते आहे ते दाखवण्याचा, ते सिद्ध करण्याचा प्रशासनाचा जो प्रयत्न आहे तो इथे आज दिसत आहे. अध्यक्ष महोदय, आज आपण जेव्हा डिमांड वाढते तेव्हा आज परिस्थिती अशी आहे की ऑलरेडी 2 संच बाद झालेले आहे. 3 संच सुरू होते, त्यापैकी तिसरा संच जो आहे तो एक मेंटेनन्स साठी काढलेला आहे आणि आज 2 संचावर फक्त एकलहर वीज प्रकल्प सुरू आहे आणि त्याच्यासाठी नाशिक तालुका जिल्ह्यासाठी ही वीज वितरण होत आहे. बाबळेश्वरची लाईन आहे, अत्यंत ओव्हरलोड होत असते. 8 तासाचं शेड्यूल हे शेतकऱ्यांना दिलं जातं. अध्यक्ष महोदय, थोडी पार्श्वभूमी कृपया मला सांगू द्या, प्लीज थांबवू नका, एवढी नम्रतेची विनंती आपल्याला. तर अध्यक्ष महोदय, 8 तासाचं शेड्यूल दिले जातं, त्याच्यातून अर्धा तास सुद्धा घड्याळाच्या काट्यावर 30 मिनिट सुद्धा लाईट राहत नाही आणि बाबळेश्वरची लाईन ही ओव्हरलोड आहे. तिथून जनरेशन एकलहरेकडून होत नाही हे वारंवार अधिकाऱ्यांकडे सांगून शेतकरी आणि तिथले, आता तर शहरातही मीच मागणी केली होती की फक्त लोड शेडिंग हे ग्रामीण भागातच का, शहरात होऊ दे 1-2 तास. त्याप्रमाणे आता शहरातही लोड शेडिंग सुरू झालेलं आहे. मग जर जवळचं जनरेशन आमचं हक्काचं असताना आपल्याला हे परचेसच्या रेकॉर्डवर आहे. अध्यक्ष महोदय, आपण 10 रुपये युनिट प्रमाणे परचेस करत आहोत वीज आणि जर 4 रुपये प्रमाणे पर युनिट आपल्याला एकलहरेची वीज जर महाग वाटत असेल तर मला माहित नाही प्रशासन कोणत्या कॅल्क्युलेशन आणि शासनाचा फायदा कशात बघत आहेत. हे जर आपण 660चे संच जर आपण इथे दिलेत एकलहरेला तर मला असं वाटतं की प्रश्न विचारा. 660चा संच जर आला तर चांगल्या रीतीने नाशिक जिल्ह्याचा विजेचा प्रश्न सुटेल. माझी मंत्री महोदयांना नम्रतेची पुन्हा एकदा विनंती राहील की आपण वस्तुनिष्ठ, आपण एकदा उपमुख्यमंत्री आहात, आपल्या मागे व्याप मोठा आहे, पण तरी एक खात्याचे मंत्री म्हणून आपल्या उपस्थितीत आपण बैठक लावण्याचे आश्वासन दिले आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर जानेवारी महिन्यात तरी आपण ही बैठक लावा. बाकीचे अजून खूप प्रश्न आहेत ते आम्ही तिथे मांडूच, परंतु एक व्हिजिट जर आपली नाशिक दौऱ्याला झाली आणि आपला बहुमूल्य वेळ मला या प्रकल्पासाठी आपण दिला तर मी आपली सदैव ऋणी राहील, एवढी माझी मंत्री महोदयांनी नम्रतेची विनंती आहे. एकच मिनिट मंत्री महोदय, एकच मिनिट. आता मुख्य प्रश्न असा आहे की आपण प्रकल्पाबाबतीत बोलत आहोत, पण प्रकल्पग्रस्तांचं काय? आपण सांगितलं आहे, ठीक आहे, आपल्या उत्तरातही ते आहे की सौर ऊर्जेचा प्रकल्प आपण मोठ्या प्रमाणात तिथे आणू इच्छितात. मग तिथे प्रकल्पग्रस्तांना तिथे न्याय मिळेल का? तिथे स्वयं तुम्ही म्हणतायत की रोजगार निर्मिती होईल, मग प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य तिथे दिले जाईल काय? आणि आज महानिर्मिती कंपनीच्या तंत्र 3 पदाच्या राज्यभरात अनेक ठिकाणी जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. त्यासाठी प्रशासनाने किंवा शासनाने त्या प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यासाठी काय तरतूद केलेली आहे? किती प्रकल्पग्रस्त समाविष्ट करून घेणार आहात याचं कृपया उत्तर द्यावं. धन्यवाद. सन्माननीय उपमुख्यमंत्री. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी जसं मगाशी देखील सांगितलं, मी सरोजताईंना पुन्हा एकदा सांगू इच्छितो, आपलं म्हणणं हे खरं आहे की जेव्हा मोठ्या प्रमाणात डिमांड वाढते त्यावेळी प्रसंगी आपण महागडी वीज खरेदी करतो, पण ती 2 दिवसाकरता, 3 दिवसाकरता, 4 दिवसाकरता, कधी 1 महिन्याकरता आपल्याला ती करावी लागते. पण महागडी वीज याच्याकरता एवढी गुंतवणूक करून आणि ती वीजच जर आपल्याला खरेदी करता आली नाही, आता आपण या लक्षवेधीमध्ये कोराडीचा उल्लेख केलाय, आपल्याला फरक समजावा म्हणून या ठिकाणी सांगतो की ज्यावेळेस कोराडीला अशा प्रकारचा संच लागेल त्यावेळी ऑन द डे 1 त्याची जनरेशन कॉस्ट असेल 2 रुपये 50 पैसे आणि तोच जर एकलहरेला लावला तर त्याची डे 1 जनरेशन कॉस्ट असेल 4 रुपये 80 पैसे. त्याच्यामुळे याच्यावर इतका मोठा फरक याच्यामध्ये येतो आहे आणि म्हणून अशा प्रकारे या इन्व्हेस्टमेंट आपण जर केल्या तर आपली कंपनी देखील त्या ठिकाणी नुकसानीत जाईल. आणि जसं मी सांगितलं की वीज विकत घेण्याकरता आपल्याला MERC ची परवानगी घ्यावी लागते आणि याच्यामध्ये जे आपलं लोड डिस्पॅच सेंटर असतं यातनं एव्हरी डे मॉनिटरिंग होतं.
कुठली वीज, किती किमतीची वीज आपण विकत घेतली. त्यामुळे त्या दिवशीची जी सगळ्यात स्वस्त वीज आहे ती आपल्याला घ्यावी लागते. आणि वर्षातले किमान 10 महिने तरी आपण याची वीज विकत घेऊ शकणार नाही. इमर्जन्सीत बरं, हे कोळशाचे प्रकल्प असे आहेत की आज चालू केला, उद्या बंद केला, परवा चालू केला, असं करता येत नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये हा एमओडीचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी आहे. तथापि आपण जो प्रकल्पग्रस्तांचा मुद्दा उपस्थित केलाय, जरूर तिथे कुठल्याही प्रकारचा प्रकल्प आपण आणला तरी प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण करू. आणि जसं मी आपल्याला सांगितलं, मी निश्चित आपल्यासोबत एक बैठक घेईल. वेगवेगळे पर्याय काय आहेत, बरं हा माझाच निर्णय असं नाही, सातत्याने वेगवेगळ्या सरकारमध्ये हा निर्णय झालाय. 2020 साली देखील तेव्हा एक बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये स्पष्टपणे सांगितलंय की एकलहरे नाशिक येथील महानिर्मितीच्या प्रस्तावित 1x660 मेगावॅट प्रकल्पाऐवजी त्या जागी सौर प्रकल्प अथवा औद्योगिक वसाहत किंवा इतर पर्यायांबाबत विचार व्हावा, असं त्यावेळेस झालेलं आहे. त्यामुळे ही खरंच आहे, आपल्याला विजेची आवश्यकता आहे, पण ती आपल्याला जर एमओडीत न बसणारी वीज आपण प्रकल्प तयार केले तर भूर्दंड देखील वाढेल आणि त्यातनं आपल्याला फायदा होणार नाही. म्हणून निश्चित आपल्या सोबत बसून यातनं काही ना काही मार्ग काढण्याचा प्रयत्न आपण करू. सन्माननीय सदस्य जयंत पाटील. अध्यक्ष महोदय, सरोज अहिरेताई सन्माननीय सदस्य हे यासाठी बरेच वर्ष प्रयत्न करतायत आणि प्रत्येक वेळेला त्यांनी याचा चांगला पाठपुरावा केलाय. पण या उत्तरात बरीचशी वस्तुस्थिती स्पष्टपणाने दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न माझा हा आहे की या प्रकल्पावर आतापर्यंत किती पैसे खर्च केले, कारण तिथं लँड ॲक्विजिशन झाली, कितीतरी काही स्टडी झाला असेल, एन्व्हायरमेंटचं क्लिअरन्स घ्यायचा प्रयत्न झाला असेल, तर नक्की आतापर्यंत या प्रकल्पावर किती पैसे खर्च केले. आता कारण सांगितलेलं आहे की तिथल्या विमानतळाचा, तिथल्या चिमणीचा अंतर कमी असल्यामुळं आपल्याला आता हे करताच येणार नाही. ठीक आहे, आता करायचं नाही, वायबिलिटीज नाही म्हटल्यावर ताई त्याचा आग्रह करण्यातही फार अर्थ नाही. पण अध्यक्ष महोदय, प्रश्न माझा हा आहे की आतापर्यंत या प्रकल्पावर किती पैसे खर्च झाले, एमओडी नुसार महाराष्ट्रातले किती प्रकल्प हे आपल्याला असे बाद करणं क्रमप्राप्त आहे. म्हणजे आपण आता त्यांचं आपण एक उदाहरण दिलं की आता तो 1 रुपयाला कोणीतरी इन्व्हेस्टर देतोय आता प्रोजेक्ट. असे किती प्रकल्प आहेत की ज्यांच्याकडून वीज घेणंच आता शक्य नाही, कारण एमओडी मध्ये ते बसत नाही. असे किती महाराष्ट्रात प्रकल्प आहेत. आणि परराज्यातून जर कमी दराची वीज मिळाली असेल तर मग त्या एमओडी मध्ये आपल्याला परराज्याची घ्यावी लागत असेल तर मग आपण पुढं उत्तर शेवटी दिलेलं आहे की नाशिक येथे जुन्या संचाचं आयुर्मान 40 वर्षाचे झालेले असले तरी संच संपूर्ण कार्यक्षमतेने चालू ठेवण्यासाठी संचाची नियमित वार्षिक देखभाल व आवश्यक कामे करण्यात येतात. म्हणजे आपण नाशिकचा प्रोजेक्ट चालू ठेवलेला आहे, पण नाशिकच्या प्रकल्पाची कॉस्ट किती येते, जसं आपण वर सांगितलं 4.80 रुपये येते, तसं नाशिक मधून जनरेट होणाऱ्या विजेची कॉस्ट किती येते ते एमओडी मध्ये बसतं का. आणि अध्यक्ष महोदय, कोराडी मध्ये आपण त्याचा उल्लेख केला आणि हे खरं आहे, तर मग कोळशापासून या भागात आपल्याला जनरेशन शक्य आहे, व्हायबल आहे, तर अन्य भागातले जनरेशनचे आधी परळीला पण आपलं जनरेशन होतं, तर ते आता निकामी होणार का आणि त्यांची एमओडी मध्ये त्यांचं मेरिट आता कमी झालंय का, याचा खुलासा मंत्री महोदय करतील का. सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय. सन्माननीय जयंतरावने जे विचारलं त्याची एक्झॅक्ट आकडेवारी आता माझ्याकडे नाही, पण मी आपल्याला तत्व म्हणून त्याचं सांगतो की मुळात जे जुने संच असतात ते त्याची कॉस्ट डेप्रिशिएट झालेली असते, त्यामुळे त्याचा परतावा आलेला असतो. नवीन संचावर आपल्याला कर्जाचा परतावा करावा लागतो, त्याच्यावर व्याज द्यावं लागतं, या सगळ्या गोष्टी आपल्या टेरिफवर लोड होत जातात. जे जुने संच आहेत याच्यामध्ये त्याचा परतावा पूर्ण निघून गेलेला आहे आणि म्हणून त्याची जी कॉस्ट आहे ती कॉस्ट काही फार कमी येत नाही, पण ती एमओडीत आपल्या बसते. आणि बाहेरच्या राज्याचा जो विषय आहे, एमओडीचा विषय कुठे येतो, जिथे पीपी आहे. आपण समजा आपल्याला 8,000 मेगावॅट वीज आज पाहिजे आणि आपले 15,000 मेगावॅटचे पीपी आहे, तर जे त्या दिवशी सगळ्यात लोएस्ट 8,000 मेगावॅट देतील आपल्याला, त्यांच्याकडनं आपण त्या दिवशीची खरेदी करतो. अशा प्रकारे हे एमओडीचं तत्व आहे.
त्यामुळे उद्या आपल्याला जर बाहेरच्या राज्यातनं आपण पीपीए केला आणि तो जर आपल्याला कमी दराने देणार असेल तर आपल्याला ते घ्यावीच लागेल, असा यातला नियम आहे. तर त्याच्यामुळे बाकी आपण जे प्रश्न विचारले त्याची आता माझ्याकडे माहिती नाही. लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 975. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, 30/10/2023 ला एक दुर्दैवी घटना माझ्या जिल्ह्यामध्ये, जी बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये घडली नाही किंवा घडून आणलेली गोष्ट आमच्या बीड जिल्ह्यामध्ये झाली. त्या दिवशी अध्यक्ष महोदय, मी विचार केला की मराठा आरक्षणासंदर्भातला जाहीर पाठिंबा आमदार म्हणून आम्ही दिला आणि माझ्या मतदारसंघामधल्या जिल्ह्यामध्ये सर्व समाज बांधवांनी दिला. अध्यक्ष महोदय, ही जेव्हा घटना घडली तेव्हा मी बीडमध्ये नव्हतो. दुपारपासून कार्यकर्त्यांचे किंवा सामान्य लोकांचे फोन आले की कुणाची दुकान फुटते, कुणाचं घर जळतंय. ते सर्व होऊन तर ते माझ्या घरापर्यंत आलं. माझ्या घरापर्यंत येऊस तर पोलीस प्रशासनाला मी कमीत कमी 5-10 तिथं अध्यक्ष महोदय बोललो, पण कोणत्याही प्रकारची कारवाई तिथं त्या 7-8 घंट्यामध्ये झाली नाही. अध्यक्ष महोदय, मी क्रम थोडस सांगतो, मला वेळ द्या या विषयामध्ये. 2-2:30 वाजता अध्यक्ष महोदय हा सगळा प्रकार बीड शहरामध्ये चालू झाला. सुभाष रोडवरतून व्यापाऱ्यांचे दुकान फोडण्यापासून, सर्व पक्षांचे कार्यालय फोडण्यापासून, जाळण्यापासून हा प्रकार चालू झाला. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी हे सर्व प्रकार होत असताना तिथं पोलीस होते, तिथं पोलीस बंदोबस्त होते. या प्रकारचे सर्व सीसीटीव्ही फुटेज माझ्याकडे आता सुद्धा आहेत, ते मी आपल्याला अध्यक्ष महोदय मी देतो. माझ्या घरापर्यंत येऊस तर अध्यक्ष महोदय असं लक्षात आलं हा पूर्ण प्रकार बघितल्यानंतर की वेल ट्रेनिंग अँड वेल प्लॅन्ड हा प्रकार सगळा घडून आणला होता. कोण का जेव्हा घरी हे काही समाजकंटक काही ह्यांनी हा प्रकार जेव्हा चालू केला अध्यक्ष महोदय, त्यांनी प्लॅनिंगनी घराच्या लाईटीचे कनेक्शन तोडले, पाण्याचे कनेक्शनचे पाईपचे त्यांनी कनेक्शन तोडले आणि माझ्याकडे त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे अध्यक्ष महोदय. हा प्रकार चालू असताना तिथं पोलीसची एक गाडी माझ्या गेटच्या बाहेर उभी आहे आणि हे लोक आल्यानंतर ती पोलीसची गाडी ही बाजूला सरकली. आणि सर्वात महत्वाचं की माझ्या घराचं गेट म्हणजे रस्ता ओलांडल्यानंतर पोलीस मुख्यालय साहेब अध्यक्ष महोदय, म्हणजे तिथं रिझर्व्ह फोर्स तिथं असते, सगळी पोलीस यंत्रणा दंगल पथक तिथं उपस्थित असतं. आणि हे प्रकार झाल्यानंतर पोलिसाची गाडी तिथून निघून जाते साहेब. आणि FIR ची कॉपी माझ्याकडे आहे साहेब. त्या FIR च्या कॉपीमध्ये तिथं पोलिसांनी जी फिर्याद दिली त्या फिर्यादीमध्ये असं सांगितलं की तिथं बुलेटच्या गोळ्या चालवल्या किंवा धुराच्या कांड्या तिथं आपल्याला चालवल्या, पण त्या सीसीटीव्ही फुटेज मध्ये असला कोणताही प्रकार तिथं झालेला नाही. हे क्लिअरपणे म्हणजे शहरामध्ये जेवढे फुटेज हा प्रकार जिथं जिथे झाला हे तिकडं सगळीकडे झाले साहेब. आणि पूर्ण 1 तास माझं घर जळत होतं, माझे कुटुंब आतमध्ये होतं. माझा लहान मुलगा वारंवार मला फोन करत होता की बाप्पा तुम्ही लवकर या, लवकर या, आपल्या घर जळतंय, आपल्या घरात बॉम्ब टाकतात. अध्यक्ष महोदय, आमदार म्हणून मी सर्वांना हा प्रश्न विचारतो की आपल्या घरावरती आपल्या मतदारसंघामध्ये अशी जर परिस्थिती निर्माण झाली असती आणि आपण घरी नसतो आणि पोलीस प्रशासनाला आपण वारंवार फोन करतोय पण साधं तिथं सायरन सुद्धा वाजलं नाही अध्यक्ष महोदय, आणि 1 घंट्यानंतर सगळं घर जळाल्यानंतर कसं बसं माझं कुटुंब त्या परिस्थितीतून वाचलंय अध्यक्ष महोदय. बरं, हे झाल्यानंतर सर्वात महत्वाचं की मी जे तुम्हाला म्हणलं की हे वेल प्लॅन्ड होतं. हे जे मुलं चालत होते हे काही म्हणजे हे 7 ते 8 तासामध्ये हे शहरामध्ये पायी चालत होते अध्यक्ष महोदय. म्हणजे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणावर जायला हे काही मोटरसायकलवर जात नव्हते अध्यक्ष महोदय. आणि पोलीस प्रशासन त्यांच्या सोबत चालत होतं. आणि एक ठिकाणून एखादं ऑफिस जाळलं किंवा एखादं ऑफिस फोडल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जात असताना हे एकमेकाला खोलून सांगत होते की इकडचं काम झालेलं आहे, पुढच्या क्रमांकावरती चला. या पूर्ण घटनेला जिथं जिथं दगडफेक झाली, जिथं जिथं ह्या गोष्टी झाल्या
त्याला क्रमांक दिले होते. म्हणजे हे त्यांनी त्यांच्या अंगावरती सॅक लावले होते. तिथं पेट्रोल बॉम्बचा उपयोग झाला, फॉस्फरस बॉम्बचा उपयोग झाला. माझ्यानंतर हे गेल्यानंतर जयसिंग काका सोळुंकेंच्या घरी गेले. अध्यक्ष महोदय, त्यांचं घर सुद्धा जाळलं. मी तिथं सुद्धा परिस्थिती बघण्यासाठी मी तिथं गेलो होतो. अहो, त्यांच्या घराची परिस्थिती वाईट होती. मला सांगा, त्यांचं मंदिर सुद्धा तोडलो, मंदिर सुद्धा तोडत असतात हे लोक. त्याच्यानंतर ते शिवाजीदादा पंडित त्यांच्या घरी गेले, त्यांचे कार्यकर्ते तिथं जमले, त्यांच्या सुद्धा तिथं तुफान दगडफेक झाली. दगडफेक झाल्यानंतर सुद्धा माझ्या कानावरती असं आलं की ते लोक गेल्यानंतर तिथं धुळाच्या कांड्या चालल्या. त्याच्यानंतर ते बस स्टँड मध्ये गेले, बस स्टँड मध्ये बसच्या तोडाफोडी केल्या. हे सर्व करत असताना ते पायी चलत शेवटी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले. मला वाटतं 8:30-9चा प्रकार. तिथं सगळ्यांनी चेहरे धुतले आणि चेहरे धुवून आपल्या आपल्या पद्धतीने तिथून निघून गेले. अध्यक्ष महोदय, आणि ह्याचे सगळे फुटेज, ह्यांच्या गाड्या कुठून येतात, गाड्याचे नंबर काय आहेत. बरं, ह्याच्यानंतर ह्या सर्वांना अध्यक्ष महोदय अटक झाली. अटक होऊन सुद्धा 20-22 दिवस झालेत अध्यक्ष महोदय. पण कोणत्याही पद्धतीचा तपास, खरं तर हे सगळे कॉर्डिनेटर आहेत, गृहमंत्री साहेब हे सगळे कॉर्डिनेटर आहेत. एकमेकाला फक्त हे कॉर्डिनेट करून सांगत होते की या नंबरवर चला आणि त्या नंबरवर चला. खऱ्या अर्थाने ह्याचा मास्टर माइंड कोण आहे हे हुडकून काढणं फार गरजेचं आहे. आदरणीय भुजबळ साहेबांनी सुद्धा माझ्या घरी भेट दिली. भुजबळ साहेब, आपले कौटुंबिक संबंध आहेत आणि आपण घरी भेट दिली, आपण माझ्याबद्दल बाहेर सुद्धा बोलले. पण मी प्रामाणिकपणे सांगतो अध्यक्ष महोदय, मी ह्याचा सर्व एक आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून ह्या सर्व प्रकारचं बारकाईने जेव्हा परिस्थिती ही बघितली, त्याच्यानंतर मला हे लक्षात आलं की ह्या घटनेमध्ये मराठा समाजाच्या आंदोलकांचा कुणाचाही संबंध नाही किंवा इतर समाजाच्या कुणाचाही संबंध नाही. हे जेव्हा जे सीसीटीव्ही फुटेज मध्ये काही लोकांचे चेहरे आले किंवा शहरामध्ये हे गावगुंड फिरत असताना जे लोकांनी बघितलं, त्यांच्या चेहऱ्यावरून लक्षात आले हे कुणाशी ना कुणाशी निगडीत आहेत अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा ह्यांचे कॉल रेकॉर्ड किंवा ह्यांचे सगळे रेकॉर्ड जर काढले, ते हे त्या घटनास्थळी कुणाला बोललेत हे पूर्णपणे लक्षात येऊ नये. अध्यक्ष महोदय, हा फक्त माझ्या घराचा किंवा मतदारसंघाचा विषय नाही. बीड शहरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये हा प्रकार झाला, हा पूर्ण महाराष्ट्राने बघितला. आणि हा प्रकार झाल्यानंतर समाजामध्ये ओबीसी आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काही लोकांनी प्रश्न केला. पण माझं घर चाललंय, माझं कुटुंब अडचणीत होतं, माझा लहान मुलगा अडचणीत होता. साहेब, मी या विषयामध्ये खोटं बोलणार नाही. माझी विनंती आहे भुजबळ साहेबाला की भुजबळ साहेब, आपण माझं झाल्यानंतर आपण या विषयामध्ये ह्याच्या खोलापर्यंत गेलो पाहिजे, ह्या कोऑर्डिनेटर कडून ह्याचे मास्टर माइंड काढले पाहिजे आणि ह्याचा तपास खालपर्यंत गेल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रासमोर चित्र आलं पाहिजे आणि आपण ह्याची न्यायालयीन म्हणजे चौकशी ही आपण मागावं, ही माझी विनंती आहे. गृहमंत्री साहेब, मी एक आमदारांनी, सभागृहातल्या सगळ्या आमदारांसमोर ही कळकळीची विनंती आहे की ते 7-8 तास माझं मतदारसंघात माझे घर जेव्हा जळत होतं, प्रत्येक व्यापाऱ्याचे दुकान जेव्हा फुटत होते, ती मी परिस्थिती बघितली. माझी एवढीच प्रश्न आहे गृहमंत्री साहेबांना की 7-8 तासामध्ये पोलीस प्रशासन का मध्ये तिथं आलं नाही. एक प्रकरण मी बघितलं, मुख्यमंत्री साहेबांचा एक व्हिडिओ बघितला, एक बातमीमध्ये बघितलं की खडसे साहेबांची तब्येत खराब झाली तर त्यांनी एअर अँब्युलन्स तिथं पाठवली आणि माझं शहर आणि माझं घर 7-8 तास जळत होतं. पोलीस मुख्यालय माझ्या समोर होतं, पोलिसाची गाडी माझ्या घराच्या दारात होती. पोलीस शहर फुटत असताना त्या सीसीटीव्ही फुटेज मध्ये सगळीकडे पोलीस आहे. कशामुळे पोलीस प्रशासनाने ह्या संदर्भात, खऱ्या अर्थाने मला पोलीस प्रशासनावरती टीका करायची नाही. मी का आतापर्यंत मी बघितलंय की आम्ही जेव्हा पण त्यांना कोणतंही प्रकरण सांगतो ते एकदम पुढाकाराने आम्हाला मदत करतात. पण माझा प्रश्न असा आहे की त्यांचे त्या 7-8 तासासाठी कुणी त्यांचे हात आवरले. दुसरा विषय, आपण या विषयामध्ये गृहमंत्री साहेब आपण न्यायालयीन चौकशी लावणार का आणि ह्या कोऑर्डिनेटर जे आहेत ह्यांचे सीडीआर वरतून ह्यांचे मास्टर माइंड आपण काढणार का, एवढा माझा प्रश्न आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय,
खरोखर एकूण ही जी घटना या ठिकाणी घडलेली आहे ही अतिशय गंभीर घटना आहे आणि अशा प्रकारे मॉबनी जाऊन लोकप्रतिनिधींचे घरं जाळणे, त्यांना टार्गेट करणं आणि जवळपास सगळ्याच पक्षाच्या लोकांवर त्या ठिकाणी त्यांनी टार्गेट केलेलं आहे. आमच्या भाजपचे अध्यक्षाचं ऑफिस त्या ठिकाणी त्यांनी झालं, राष्ट्रवादीचं झालं, दोन्ही राष्ट्रवादीवर हल्ला झाला, दोन्ही शिवसेनेच्या गटांवर त्या ठिकाणी हल्ला झाला, सगळ्यांवरच हल्ला त्या ठिकाणी झालेला आहे. आणि एकूणच ही जी काही सगळी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये संदीप क्षीरसागर यांनी जी काही त्यांची व्यथा व्यक्त केलेली आहे ती निश्चितपणे गंभीर आहे आणि माझं अतिशय स्पष्ट या संदर्भातलं मत आहे की अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत याच्याकडे राजकारणाच्या पलीकडे जाऊन पाहिलं पाहिजे. कारण अशा प्रकारच्या घटनांमध्ये जर आपण राजकारण करायला लागलो तर मला असं वाटतं की मग महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कधी राहणार नाही. आणि म्हणूनच पहिल्यांदा तर जी काही घटना घडली त्यावेळी जो काही अवेलेबल पोलीस फोर्स होता हा पोलीस फोर्स त्या ठिकाणी जी कारवाई करता येत होती ती करत होता आणि जर त्या पोलीस फोर्सने काहीच कारवाई केली नसती तर घटना याहीपेक्षा गंभीर झाली असती. मात्र हे तेवढंच खरं आहे की जेवढ्या मोठ्या प्रमाणात लोक एकत्रित झाले होते त्या मनाने तो फोर्स कमी होता. बाहेरून जो फोर्स पाठवला तो फोर्स पोचतपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी या घटना झाल्या होत्या आणि असा मॉब एकच मॉब सगळीकडे गेला असं नाहीये, वेगवेगळे मॉब तयार झालेले आहेत. आता जे काही आपण त्याची तपासणी केली काही लोक कॉमन दिसत आहेत, म्हणजे 3-4 लोक असे आहेत जे 2-3 स्पॉटवर आहेत, 3-4 लोक काही लोक असे आहेत ते 4 स्पॉटवर आहेत, पण प्रत्येक स्पॉटवर वेगवेगळे लोक देखील त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून या संदर्भात आपण जर बघितलं तर माजलगावची केस असेल किंवा बीडची केस असेल मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण अटक केलेली आहे. एकूण 278 आरोपी हे आतापर्यंत अटक झालेले आहेत, ज्यातले 30 आरोपी असे आहेत की जे सराईत गुन्हेगार आहेत, ज्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या मोठ्या गुन्ह्याच्या केसेस आहेत. असे सराईत गुन्हेगार याच्यामध्ये 30 आहेत. आणि अजूनही माजलगावच्या केसमध्ये 40 गुन्हेगार हे फरारीत आहेत, त्यांचा शोध घेणं चाललंय. बीडच्या गुन्ह्यामध्ये म्हणजे जे वेगवेगळे गुन्हे झाले 61 गुन्हेगार हे अजूनही त्या ठिकाणी सापडलेले नाहीत, त्यांना शोधण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि जे वारंवार काही लोक मांडण्याचा प्रयत्न करतायत किंवा तुम्ही निष्पापांना पकडताय, ज्यांची ऍक्टिव्ह याच्यामध्ये पार्टिसिपेशन होतं, ज्यांना ज्यांना पकडलाय असं आहे. मॉब पॅसिव्ह असतो, ऍक्टिव्ह असतो. मॉब तर 5000 लोकांचा देखील असू शकतो, पण ते सगळे 5000 लोक पकडलेले नाही आहेत. ज्यांच्या विरुद्ध सबळ पुरावा आहे, जे लोक हे सगळं करताना दिसत आहेत आणि मेजर लोकांच्या विरुद्ध सीसीटीव्हीचं फुटेज आहे, पण आपल्याकडे तिथे सीसीटीव्हीचं कव्हरेज असं नाही आहे की ज्याच्यामध्ये 360 डिग्री आपल्याकडे कव्हरेज येईल. जसं प्रकाशदादांच्या घरी जे जाळायचा प्रयत्न करत होते त्यातल्या एका मॉबने सीसीटीव्ही फोडून टाकलाय, त्यामुळे त्याचं काही आपल्याकडे फुटेजच नाहीये. तर केवळ फुटेज नाही तर ज्यांना आता आरोपींना पकडलं, या आरोपींची चौकशी झाली, त्यांचे व्हॉट्सअपचे मेसेजेस कोणी कोणाला काय एक्सचेंज केलेले आहेत, टेक्स्ट मेसेजेस कोणी कोणाला काय एक्सचेंज केलेले आहेत, प्रत्येकाचं मोबाईल लोकेशन काय हे त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि मग ज्यांच्या ज्यांच्या विरुद्ध पुरावे मिळालेले आहेत अशा लोकांना या ठिकाणी अटक केली आहे. आणि हे जे मी सांगितलं अजून 101 लोक 61 लोक बीडचे आणि 40 लोक माजलगावच्या केसमधले, या लोकांच्या विरुद्धही सबळ पुरावे आहेत, त्यामुळे त्यांना देखील अटक या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि आपण या ठिकाणी जे सांगितलं
हे खरं आहे की पोलिसांची कारवाई याहीपेक्षा जास्त व्हायला हवी होती, पण दुर्दैवाने पोलिसांची संख्या आणि जे दंगलखोर लोक होते त्यांची संख्या, या संख्येत एक मोठा फरक होता आणि म्हणून त्या ठिकाणी नवीन फोर्स जो पाठवला तो फोर्स पाठवतपर्यंत हे काबूमध्ये आणणं कठीण गेलं, हे देखील तितकंच सत्य आहे. दुसरं असं आहे की आता आम्ही हेही तपासून पाहतो आहोत की हे प्लॅन्ड होतं का, याच्यामध्ये अशा प्रकारचे जे काही हल्ले आहेत हे ठरवून त्याची तयारी करून या संदर्भात अशा प्रकारचा हल्ला केलाय का, लवकरच ते देखील लक्षात येईल. आपण जे म्हणताय याच्या मागचे मास्टर माइंड आहेत का, त्याही दिशेने आम्ही चाललो. आणि हे जे आता फरार आहेत याच्यातले काही लोक सापडले की मग ज्या काही मास्टर माइंड संदर्भातल्या शंका आहेत त्या शंका देखील या ठिकाणी त्याचंही निरसन हे निश्चितपणे या ठिकाणी होईल. आणि म्हणून या घटनेला सरकारने अत्यंत गांभीर्याने घेतलाय. या संदर्भात जी कारवाई करण्याची आवश्यकता आहे ती सगळी कारवाई आम्ही केलेली आहे. आणि कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये कोणी असो, कुठल्या पक्षाचा आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, काही न पाहता याच्यामध्ये कारवाई ही करण्यात येईल, हा विश्वास मी आपल्याला देतो. आपल्यापैकी अनेकांशी पोलीस बोललेले आहेत, आपण ज्या शंका व्यक्त केलेल्या आहेत त्याच्यावरही आमचा तपास चाललेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे मागे हटण्याचं कारणच नाही, याच्यामध्ये आम्ही मागे येणार नाही. अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी माहिती दिली. अध्यक्ष महोदय, एवढा मोठा हल्ला होणार आहे आणि इंटेलिजन्सला कळू नये हे मला काही खरं वाटत नाही. मी फार जबाबदारीने सांगतो की बीडच्या एसपींना जिल्ह्यामध्ये बीडमध्ये काहीतरी होण्याची शक्यता आहे अशी वॉर्निंग ऑलरेडी 3 दिवस आधी देण्यात आलेली होती. त्यांना कळवण्यात आलेलं होतं की काहीतरी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं त्यांच्याकडून हलगर्जीपणा झालाय यात तर काही शंका नाही. सकाळी माजलगावला जाऊन अध्यक्ष महोदय प्रकाशदादा सोळंकींच्याकडं घराला आग लावण्यात आली. त्यावेळी तिथल्या फुटेजमध्ये पोलीस दिसत आहेत तिथं आणि स्वतः एसपी तिथं जाऊन जे बसले ते तिथनं बाहेर आलेच नाही. सगळं बीड शहर जळत असताना माजलगाववरून जिल्हा पोलीस अधीक्षकांना बीडला येण्याची इच्छा झाली नाही. आणि सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं की पोलीस कमी होते, पोलीस कमीच असतात लोकसंख्येच्या, फायरिंग का नाही केलं? त्यांना जरब बसण्यासाठी पोलिसांनी किमान हवेत फायरिंग करायला पाहिजे होतं. पोलीस 50 असतात, मॉब 1000-2000चा असला तरी व्हॉट इज एक्सपेक्टेड इज पोलिसांनी आता 5000चा मॉब म्हटलं 5000 किंवा 1000भर पोलीस आणू शकत नाही पण कधी. त्यामुळे फायरिंग करून त्यांना दहशत करून जागेच थांबवलं. राष्ट्रवादीचं कार्यालय सकाळी जाळण्यात आलं. त्यानंतर संदीप क्षीरसागरांच्याकडे घरात शिरले, जयदत्तांना क्षीरसागरांच्याकडे काही झालं. त्यानंतर जयसिंगराव सोळंकींच्याकडे झालं. शिवाजीराव पंडित साहेबांच्या घरावरही गेलेले होते. हे जे पद्धत जी झाली ती ह्या शहरात मॉब फिरत होता. आपण जे म्हटला वेगवेगळ्या ठिकाणी वेगळे, तसं नव्हतं. हे सगळे नंबर दिलेले होते आणि हे फिरत होते. 15 नंबर, आता 22 नंबर. मॉब फिरतोय शहरामध्ये. यांनी तर सांगितलं आता सन्माननीय सदस्यांनी की घरासमोर पोलीस गाडी हल्ली, समोर पोलीस हेडक्वार्टर आहे. तरीही जर आपण संरक्षण सामान्य विधानसभेच्या सामान्य माणूस तर लांबच आहे आता. म्हणजे लोकांच्या प्रतिनिधीचं संरक्षण करण्याची देखील ताकद महाराष्ट्र पोलिसांच्यात राहिली नाही असा मी निष्कर्ष काढेन. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे की गोपनीय शाखेला हा अंदाज, माझी माहिती आहे की हा अंदाज आलेला, इन्फॉर्मेशन त्यांना दिलेली, पूर्ण माहिती होती त्याला की होणार आहे. आणि मी स्वतः 7-8 वेळा फोन केला त्या डीएसपींना. डीएसपीनी
मेसेज टाकलात, किमान एकदा तरी फोन घ्यायचा. ठीक आहे, माझा फोन का मी करत होतो तर संदीप क्षीरसागर म्हणत होती माझी बायका मुलं माझ्या घरात अडकलेत, साहेब कुठल्याही परिस्थितीत फोन करा, पोलिसांना पाठवा. मी आयजीना फोन केल्यावर आयजींनी 2 वेळा फोन घेतला आणि मग काहीतरी त्यांनी अरेंजमेंट केली. माझा मुद्दा एवढाच आहे अध्यक्ष महोदय की पालकमंत्र्यांनी एसआयटी स्थापन करण्याची मागणी केली, अजून का एसआयटी स्थापन नाही केली? तुमचा इंटरेस्ट काय मला काही कळत नाही. पालकमंत्र्यांनी ज्यावेळी घोषणा केली आणि मागणी केली, दुसऱ्या दिवशी फडणवीस साहेब एसआयटी स्थापन करायला पाहिजे होती. ती स्थापन न करण्याचं कारण काय हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, मी आता परवाही कालही भाषणात सांगितलं, त्या अंतरवाली सराटीला लाठीचार्ज झाला, त्याची चौकशी करा, न्यायालयीन चौकशी करा म्हणतोय. तसे हेही प्रकरण न्यायालयीन चौकशी करायचं आहे, कारण या शहरामध्ये एक मॉब फिरतोय आणि फिरत असताना त्यांना कुणी हटकाव करत नाही आणि साधी फायरिंग करून, जरा फायरिंग केलं तर इथं बसलेले सगळे बाहेर जातील. अध्यक्ष महोदय, जीवाची भीती प्रत्येकाला असते. परत हे जे फिरत होते ते कोणत्या अंमली पदार्थाच्या प्रभावाखाली होते हे बघण्याचं, ही माहिती अध्यक्ष महोदय मिळणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पप्पू शिंदे नामक, शेवटचा प्रश्न, पप्पू शिंदे नामक त्यात एक कोऑर्डिनेटर आहे. हा पप्पू शिंदे हा एका राजकीय पक्षाचा अध्यक्षाचा भाचा आहे. पप्पू शिंदे आणि त्याच्याबरोबरचे सगळी गँग ती त्या शहरात या सगळ्यांचं नेपथ्य करत होती. आणि त्यामुळं भुजबळ साहेब दुसऱ्या दिवशी जाऊन आले, त्या दिवशी त्यांनी जी भावना मांडली ती योग्य आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधीच नाही, सामान्य माणसाचं घर जळलं तरी आपण जाऊन बघून त्याला दिलासा देतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, राज्याच्या मंत्रिमंडळात भुजबळ साहेब गेले, ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी गृहमंत्री किंवा गृहमंत्र्यांचे प्रतिनिधी, त्या ठिकाणी पालकमंत्री यांनी त्या ठिकाणी बैठका घेतल्या असतील, घेतल्या ना, घेतल्या का नाही? हा, तर ते त्या बैठकीत काय निष्पन्न झालं? आणि आता उपमुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं त्याप्रमाणे या पप्पू शिंदे जो आहे त्याचे लागेबांधे कुणाशी आहेत ते सभागृहात आम्हाला माहिती आहेत कुणाशी आहेत, आम्ही ते नाव घेणं योग्य नाही, पण आपण जर सांगता आलं तर आनंद होईल, खाजगीत सांगितलं तरी चालेल. पण अध्यक्ष महोदय तुम्ही ते जाहीरपणाने सांगू शकणार नाही. पण अध्यक्ष महोदय, बीड पोलिसांचा इंटेलिजन्स फेल झाला. माझा दुसरा प्रश्न शेवटचा आहे, तो म्हणजे हा पहिला प्रश्न मी विचारलाय, आणि सराईत गुन्हेगार हल्लेखोरात होते. आपणच मंत्री महोदयांनी आता उत्तर देताना सांगितलं की सराईत गुन्हेगार त्यात सापडले. पोलिसांना दिसत नव्हते का या गँगमध्ये नेहमीचे सराईत गुन्हेगार आहेत? आपणच म्हणता की सराईत गुन्हेगार सापडले, तर सराईत गुन्हेगार त्या मॉबमध्ये फिरतायत म्हटल्यावर तर 2 मिनिटात पोलिसांनी त्यांचा कार्यक्रम पूर्ण करायला पाहिजे होता, पण ते झालं नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे पोलीस महाराष्ट्रातले आता माग हात धरून सगळ्या बघ्याच्या भूमिकेत जर गेलेले असतील तर महाराष्ट्रात मी कालही सांगितलं राज्य कुणाचं येऊ, पण पोलीसच जर काही करणार नसतील आणि पोलीसच सगळ्या असल्या गोष्टींना थांबवत नसतील तर अध्यक्ष महोदय दुर्दैव आहे. आणि म्हणून लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती, आपण त्यासाठी म्हणतो की लॉ ऑर्डरची परिस्थिती बीड मधल्या उदाहरणामुळे आपली अधिक खाली गेली आहे असं दिसतं. म्हणून एसआयटी स्थापन कधी करणार, आणि एसआयटी स्थापन करत असताना या ठिकाणी पप्पू शिंदे आणि गँग यांचे राजकीय लागेबांधे हेही स्पष्ट करावेत. आणि अध्यक्ष महोदय, इंटेलिजन्सचा फेल्युअर त्यांना 4 दिवस आधी तुम्ही बोला मग आपल्या मागे बसलेले नेहमी तुम्हाला मूळ मुद्द्यापासून डायव्हर्ट करतात. तुम्ही शेजारच्या पासून सुरक्षित आहात पण मागच्यांच्या पासून सुरक्षित नाही. तुमचं सगळं लक्ष भुजबळ साहेबांच्यावर आहे हे आमच्या लक्षात आलेलंच आहे. त्यामुळे आपलं मार्गदर्शन जे त्यांना लाभतंय त्याच्याबद्दल काही तोडच नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, यासाठी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सभागृहाला माहिती अवगत करावी. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर जयंतराव, तुम्ही कागदपत्रे पडताळून पहा, याचा कुठलाही इंटेलिजन्स मिळालेला नाही. कारण मुळात माजलगावची देखील जी घटना होती, माजलगावच्या घटनेमध्ये
त्यांनी ती जी काही क्लिप वगैरे झाली त्याच्या विरुद्ध एक आंदोलन ठेवलं होतं. घरापासून दूर होतं ते, तिथे आंदोलन नव्हतं. आंदोलन संपवलं तोपर्यंत काही झालं नाही आणि त्याच्यानंतर हा मॉब गेलेला आहे. त्याच्यामुळे आणि बीडचा तर कुठलंही इंटेलिजन्स त्या ठिकाणी नाही. आपण जे म्हणता की पोलिसांनी फायरिंग करायला पाहिजे होतं, कदाचित त्यावेळेची परिस्थिती पाहून त्या ठिकाणी पोलीस तशा प्रकारचा निर्णय घेतात आणि अनेक वेळा पोलिसांवर दोन्ही बाजू होतात. आता अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी 70 पोलिसांना त्या ठिकाणी ते जखमी झाले. अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी जर थोडी कडक कारवाई केली तर म्हणजे आता मी म्हणणार नाही, पण राज्यातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी पोलिसांनाच टार्गेट केलं. पण माझं म्हणणं आहे की आपली भावना योग्य आहे, आपल्या भावनेशी मी बिलकुल त्याच्यामध्ये माझं दुमत नाही. याच्यामध्ये कदाचित अजून कडक कारवाई करता आली असती, पण अनेक वेळा तिथली परिस्थिती पाहून, आता जसे 30 लोक आहेत, आता एवढा 5000 लोकांचा मॉब आहे, तिथे काही पोलीस एवढ्या संख्येने नाही आहे की अरे हा सापडला याला उचलून घेऊन जाऊ. अशा मॉबना आपण तर गृहमंत्री राहिलात, आपल्याला कल्पना आहे. एका ठिकाणी 5000 होता, एका ठिकाणी 1500 होता. तुम्ही नव्हता तो तिथे, तुम्हाला काय माहिती आहे? अरे सीसीटीव्ही फुटेज मध्ये काय येतं? सगळं थोडी येतं सीसीटीव्ही फुटेज मध्ये. किती लोक माझ्याकडे, शेवटी रिपोर्ट आमच्याकडे आहे. जो काही होता हा मोठा मॉब होता त्या ठिकाणी आणि त्याच्यामुळे जयंतराव, अरे बाबा FIR हा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे, त्याच्यात अनेकांची नावं देखील नसतात, नंतर त्यांच्यावर कारवाई होते. असं काय करताय? त्याच्यानंतर पहिल्या फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट याचा अर्थ सगळ्या गोष्टी त्यात येत नसतात. फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट नंतर आता हे जे लोक आपण पकडतो त्यांची नावं आहेत का त्याच्यामध्ये? नाही आहेत. तेव्हा माझं उत्तर उद्या, तुम्ही बोला ना परत, तुम्ही बोला परत, माझं उत्तर उद्या. त्यामुळे या ठिकाणी जयंतराव ही गोष्ट खरी आहे की याच्यामध्ये अधिकची कारवाई व्हायला पाहिजे होती आणि म्हणून मी सन्माननीय पालकमंत्र्यांशी चर्चा केली होती SITच्या संदर्भात. पण माझी पोलीस प्रमुखांशी ज्यावेळेस चर्चा आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एका लेवलला आपली इन्क्वायरी पोहोचली आहे, त्याच्यामध्ये पुन्हा आपण नवीन अधिकारी त्या ठिकाणी आणणं म्हणजे ती इन्क्वायरी कदाचित थोडी डिरेल होईल. पण माझी हरकत नाही आहे, जर सभागृहाची इच्छा असेल तर या संदर्भात 2 दिवसामध्ये आम्ही SIT स्थापन करू आणि SITला ही कारवाई त्या ठिकाणी देऊ. आपण पप्पू शिंदे बद्दलच का विचारलं? मी नावं सांगू, आता फोटो पण दाखवू, कोणाकोणासोबतचे कोण कोण लोक आहेत. याला राजकीय वळण देऊ नका जयंतराव. नाही, मग याच्यामध्ये हा सूरज चुंगडे कोण आहे, शिराळे कोण आहे, नवनाथ शिराळ कोणचा तो, नाही असं नको. हा बघा, हा राजकीय विषय नाहीये साहेब, नाहीये. आणि आता हे सगळे फोटोग्राफ माझ्याकडे आहे, कोणाचा कोणासोबत कोण आहे, कुठला आरोपी कोणासोबत आहे. त्यामुळे याला असं आहे, कोणाच्याही पक्षाचा असो, ज्याने जाळपोळीमध्ये त्या ठिकाणी काम केलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ती कारवाई आम्ही निश्चितपणे करू आणि या संदर्भात मी पुन्हा सांगतो, कुठलाही आरोपी त्याला सोडणार नाही म्हणजे नाही. चला पुढे जाऊया आता. नाही झालं आता एकदा, किती वेळा तेच. चला जयंत पाटील साहेब, तुम्ही शेवटचं बोला. जयंत पाटील साहेब शेवटचं बोला. अध्यक्ष महोदय, हा विधानसभेच्या सदस्यांच्या घरावर एक नाही 2, 3, 4 जणांच्या 2 मिनिटं हो, त्यांचं तरी ऐका, माझं ऐकत नाही तर त्यांचं ऐका. चला अध्यक्ष महोदय, हा विधानसभेच्या सदस्यांच्या घरावर झालेल्या हल्ल्यांबद्दल प्रश्न लक्षवेधी आहे, महत्वाची आहे. आपण थोडासा वेळ द्यावा. मी फक्त एवढंच सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांना लक्षात आणून देतो, माझ्या हातात तो फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे. त्या ठिकाणी 2 डिस्क्रिप्शन आहेत. 30 तारखेला 17:30 ते 18च्या सुमारास मोटरसायकलवर अचानक 200 ते 250 लोकांचा बेकायदेशीर जमाव हातात झेंडे वगैरे घेऊन आला. पुढं मध्येच एक आहे, बेकायदेशीर जमाव अंदाजे 600 ते 700 एकत्र जमला. त्यामुळे आपण जे 5000 वगैरे म्हणतात दॅट इज ऑल फॉल्स. हे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट हे पोलिसांनी दिलेली तक्रार आहे, कोणी प्रायव्हेट माणसाने नाही. त्यामुळे पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांनी दिलेली ही किरण गंगाधर पवार 40 वर्ष नोकरी पोलीस उपनिरीक्षक नेमणूक पोलीस स्टेशन बीड शहर यांनी दिलेली FIR आहे. 5000 इज रॉंग. 200, 250 किंवा 700, 600, 700 म्हणून मी म्हटलं की जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांना पकडणं आवश्यक होतं.
ठीक आहे, चला लक्षवेधी क्रमांक 6. अर्धा तास झाला या लक्षवेधीवर. त्यांची लक्षवेधी होती, त्यांनी त्यांचे बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. नाही ठीक आहे, एक लक्षात घ्या, लक्षवेधी सूचनेचे निकष काय आहेत हे आपल्या सर्वांना मी काय परत सांगायची गरज नाही. त्यांची लक्षवेधी होती, त्यांनी ती मांडली, त्यांना संधी दिली गेलेली, त्यावरती उपमुख्यमंत्र्यांचं उत्तर झालं. ही प्रथा काय या सभागृहात सातत्याने मी चालू देऊ शकत नाही. अपवाद म्हणून मी त्यांना एक शेवटची संधी देत आहे, परंतु ही प्रथा काय या आपल्याला नवीन ही प्रथा चालू करायची नाहीये. चालू करा. अध्यक्ष महोदय, आमदार महोदय, हो ज्याचं जळतं त्याला कळतंय हो, त्याच्यामुळे मी बोला. अध्यक्ष महोदय, गृहमंत्री साहेबांनी आपलं क्लिअरिफिकेशन दिलं. मी फक्त पहिल्यांदाच आमदार आलो, या सभागृहात सुद्धा खूप चर्चा झाली, पण मला एकच आपल्या क्लिअरिफिकेशन मध्ये, पहिल्या सुरुवातीपासून जो मॉब होता गृहमंत्री साहेब तो एवढा नव्हता. त्याचे फुटेज सगळे माझ्याकडे आहेत, जे सुभाष रोडवरतून चालू झाले. त्या मॉबला कंट्रोल नाही केलं म्हणून तो मॉब हळूहळू वाढत गेला. म्हणजे तो जिथं त्याची पहिल्या ठिकाणी जर त्याला अडवलं असतं ना अध्यक्ष महोदय, तर हा विषय झाला नसता. दुसरा विषय की FIR कॉपी मध्ये जे नोंद केलेली आहे की तिथं रबरी बुलेट चालल्या किंवा धुराच्या कांड्या चालल्या, हा विषय त्यांनी तो काही विषय हा तिथं झालेला नाही. तिसरा विषय, माझ्या घरासमोर गाडी उभा होती आणि त्या गाडीने अध्यक्ष महोदय, माझी अपेक्षा होती फक्त सायरन जरी वाजवला असता अध्यक्ष महोदय तर हा प्रकारच घडला नसता. आणि दुसरा विषय, समजा आपल्याकडे पोलीस यंत्रणा कमी होती, हा काही एका घंट्यात प्रकार झाला नाही. माजलगाव सकाळपासून हा प्रकार चालू झाला जिल्ह्यामध्ये, तेव्हा पोलीस यंत्रणेला हे सगळ्या गोष्टी कळाल्या होत्या अध्यक्ष महोदय. मग बीडचा सुद्धा प्रकार हा 2-2:30 वाजता चालू झाला आणि रात्री 9 पर्यंत चालू होता. जर पोलीस प्रशासनाकडे पोलीस बंदोबस्त कमी होता तर इतर जिल्ह्यातून सुद्धा एक 2-2.5 तासाच्या फरकावरती पोलीस यंत्रणा तिथं मागवली असती. चौथा मुद्दे अध्यक्ष महोदय, गृहमंत्री बोलताना म्हणले की जे सराईत गुन्हेगार आहेत, आणि त्यांनी हे पण सांगितलं की ज्यांचे फोटो आहेत, मी पूर्णपणे सहमत आहे. जे ज्यांच्याशी संबंधित असतील गृहमंत्री साहेब, तर पण त्यांच्यावरती कडक कारवाई करू का. मराठा समाजाच्या आंदोलनांचा ह्यांचा काही संबंध नव्हता. हे समाजाचे म्हणजे ह्यांनी विरुद्ध तिथं ह्यांनी काम केलेलं आहे. आणि माझा शेवटचा विषय गृहमंत्री साहेब, की ज्या लोकांना अटक झाली त्यांचा कोणत्याही या प्रकरणात संबंध नव्हता. त्यांच्या पिढीपासून 3 पिढ्यांमध्ये सुद्धा त्यांच्या घरावरती NC दाखल नाही, असे काही लोक अटक झालेत अध्यक्ष महोदय. या लोकांना सोडायचा आपण प्रयत्न करा. आणि शेवटचं मुद्दे, माझ्या घरावरती जे प्रकरण झालंय साहेब, त्याचं काही राजकीय भांडवल करून काही महाराष्ट्रात उचलू नका, एवढीच सभागृहाला विनंती करतो. पहिल्यांदा तर जयंतराव, मी पुन्हा माहिती घेतली, माजलगाव इथे 5,000चा मॉब होता आणि बीड शहरामध्ये 1,500 ते 2,000चा मॉब होता. हे पोलिसांच्या रेकॉर्डला आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे FIR मध्ये सगळ्या गोष्टी पहिले येत नाहीत, नंतर त्या गोष्टी त्या ठिकाणी ज्या आहेत त्या येत असतात. आणि आपण जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, आपल्याला ही कल्पना आहे की माजलगावची घटना झाली तर SP इकडचा फोर्स घेऊन माजलगावला गेले आणि त्याच्यानंतर इकडे ही बीडमध्ये हे सगळं सुरू झालं. तो फोर्स आला, बाहेरचा फोर्स आला, हा सगळा फोर्स पोचत पर्यंत या मॉबनी या ठिकाणी या सगळ्या कारवाया केल्या होत्या. खऱ्या कारवाया जर तुम्ही बघितल्या, म्हणजे त्याचा ट्रिकल इफेक्ट हा बराच काळ होता, पण ऍक्च्युअल कारवाया ज्या झाल्या आहेत त्या साधारणपणे 1.5 ते 2.25 तासात मेजर जाळपोळ आणि मेजर असॉल्ट जो आहे तो त्या 1.5 ते 2.25 तासामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे ही खरंच आहे की पोलिसांची संख्या कमी होती. आणि आपण जे म्हणताय, मी आपल्याला सांगतो, आतापर्यंत जे अटक केलेले आहेत यांच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा आहे. जर कोणाच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा नसेल आणि असा जर कोणी अटक झाला असेल त्याला सोडू 100%. आपल्याला कोणाला अटकवायचं थोडी आहे, पण ज्याच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा आहे आणि तो आज जर म्हणत असेल की नाही त्यावेळेस चुकलो, मी यांच्यासोबत चालला गेलो, माझा मित्र होता म्हणून गेलो, हे चालणार नाही. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुमचं घर तर झालंच गेलं, पण तुमचं एकट्याचं नाही,
इतक्या लोकांची घरं त्या ठिकाणी झाली आहेत, त्यांचं हॉटेल झालं आहे, त्या बाकी लोकांची घरं झाली आहेत, यांची कार्यालय झाली आहेत. दया दाखवू नका, ही वेळ नाही आहे ती. या ठिकाणी ज्यांनी चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करावीच लागेल. आणि चूक केली नसेल आणि जर कोणाला अटकवलं असेल, मी तुम्हाला शब्द देतो, चूक केली नसेल आणि अटकवलं असेल, मी स्वतः लक्ष घालून त्याला बाहेर काढेल. पण चूक केलेल्याला या ठिकाणी आज जर आपण माफ करत राहिलो ना, तर महाराष्ट्रामध्ये उद्या कुठल्याच लोकप्रतिनिधीचं घर हे या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. चला, लक्षवेधी क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 6 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा आणि संवेदनशील हा विषय. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की दुर्दैवाने या 75 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जो मागासलेले जे काही जिल्हे, त्या जिल्ह्यामध्ये नंदुरबार आणि धुळ्याचं नाव येतं. अध्यक्ष महोदय, मानव विकास निर्देशांकामध्ये सुद्धा मागून आमचा नंबर लागत असतो. अध्यक्ष महोदय, दरवर्षी दुष्काळ आहे तिथे आणि वर्षानुवर्ष पिढ्याने पिढ्या आम्ही दुष्काळाला सामोरे जातोय. अध्यक्ष महोदय, यावर्षी सुद्धा तीच परिस्थिती. अध्यक्ष महोदय, नंदुरबार तालुका आणि शिंदखेडा तालुका कायम आम्ही दुष्काळाशी संघर्ष करत राहिलो. अध्यक्ष महोदय, 25 वर्षापूर्वी जेव्हा तापी विकास महामंडळ झालं, त्यावेळेस तापीमधनं पाणी हे बुराईमध्ये टाकून तो जो दुष्काळग्रस्त भाग आहे तो जिवंत करण्यासंदर्भातला विचार त्या काळामध्ये झाला. अध्यक्ष महोदय, 2 पिढ्या गेल्या. अध्यक्ष महोदय, अद्यापही तो प्रकल्प पूर्ण झाला नाही. अध्यक्ष महोदय, जो 100 कोटीचा प्रकल्प होता तो आता 600-700 कोटीपर्यंत पोहोचलाय. आणि अध्यक्ष महोदय, 5-6 वर्षापासून काम बंद आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही अत्यंत अडचणीमध्ये. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि धडाडीचे नेते. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये उत्तर जो आहे इतका गोड गोड आहे, इकडून पाणी तिकडून पाणी हे ते. अध्यक्ष महोदय, साधा विषय. अध्यक्ष महोदय, हा जो तापी बुराई योजना आहे ती 25-30% पूर्ण झाली. अध्यक्ष महोदय, तिचं सुधारत प्रशासकीय मान्यता याच्यासाठी किती वेळ, किती विलंब, किती चर्चा चालली. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे. अध्यक्ष महोदय, ही सुप्रमा देऊन काम कधी चालू होणार आणि त्याला निधी देऊन कधी पूर्ण करणार, नंबर 1 विषय. अध्यक्ष महोदय, हा जो आहे पहिला हा विषय महत्वाचा आहे की याची सगळी प्रक्रिया चालू करून कधी हा प्रकल्प पूर्ण होणार. अध्यक्ष महोदय, मागचे मंत्री मला त्रास देत आहेत, त्याच्यामुळे ऍडिशनल ब्रीफिंग. मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य जयकुमार रावलजींनी प्रकाशा बुराई उपसा सिंचन जलसिंचन योजनेच्या संदर्भातला जो प्रश्न मांडलाय तो खरोखर अत्यंत महत्वाचा आहे. साधारणपणे आपण 2/12/99 याला पहिली मान्यता दिली आणि 110 कोटी रुपयाचा हा प्रकल्प होता. पण दुर्दैवाने 2013 सालापर्यंत त्याचं कामच सुरू होऊ शकलं नाही. हा, पण नंतर मग आपण मध्यंतरीच्या काळामध्ये त्याचं काम सुरू केलं. याच्यामध्ये एकूण आपल्याला 4 पंप हाऊस बांधायचे आहेत, ज्यातल्या पहिल्या पंप हाऊसचं काम हे पूर्ण झालंय. दुसऱ्या पंप हाऊसचं काम 50% झालेलं आहे. तिसऱ्या आणि चौथ्या पंप हाऊसचं काम सुरूच झालेलं नाहीये आणि रायझिंग मेनचं काम जे आहे ते सुरू झालेलं नाहीये. हा प्रकल्प याकरता महत्वाचा आहे की अवर्षण प्रवण अशा 28 गावांना तो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सिंचनाची सोय आणि पाण्याची सोय हा उपलब्ध करून देणार आहे. याची जी काही किंमत होती त्या संदर्भात 2019 मध्ये फेर प्रशासकीय मान्यतेकरता 570 कोटी रुपयाचा प्रस्ताव सादर झाला. दुर्दैवाने त्यानंतर सरकार गेलं आणि जयंतरावांनी खूप प्रयत्न केला. मला नीट माहिती आहे की फेर प्रशासकीय मान्यता मिळवण्याचे त्यांचे प्रयत्न मी जवळून बघितले आहेत, पण दुर्दैवाने त्यावेळी फेर प्रशासकीय मान्यता द्यायची नाही अशा प्रकारचा राज्यांच्या प्रमुखांचा निर्णय असल्यामुळे ती काही त्यावेळी मिळू शकली नाही. मग आपलं सरकार आलं, आपण पुन्हा एकदा
फेर प्रशासकीय मान्यता देण्याला सुरुवात केली, याची देखील फाईल आपण ती सगळी मूव्ह केली. दुर्दैवाने MWRR ने त्याच्यावर एक ऑब्जेक्शन घेतलं की पाणी उपलब्धता प्रमाणपत्र तुम्ही दिलेलं नाही. कारण याच्यामध्ये आपण जे पाणी दाखवलं होतं ते सारंगखेडा बराजमधनं 1.6 TMC पाणी हे आपण या योजनेकरता घेत होतो. आता त्यातनं आपण मार्ग काढलेला आहे आणि आता सारंगखेड्याच्या कमांड एरियाच्या बाहेर जे पाणी उपलब्ध आहे त्यातनं 1.6 TMC पाणी आपण घेतोय. त्याच्यामुळे आता सारंगखेडा योजनेवर त्याचा कुठलाही परिणाम हा होणार नाहीये. ते MWRR ला देखील आता पटलेलं आहे आणि म्हणून आता 2022-23च्या दर सूचीवर आधारित 850 कोटी रुपयाची फेर प्रशासकीय मान्यता याची प्रोसेस आम्ही सुरू केली आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो एका महिन्यामध्ये आम्ही ही फेर प्रशासकीय मान्यता देऊन प्रकाशा बुरई हा प्रकल्पची जे आता उर्वरित कामांचे टेंडर्स आम्ही त्या ठिकाणी काढू आणि या कामाला आम्ही पूर्णपणे गती देऊ. बोला राहुल साहेब बोला. मान्य उपमुख्यमंत्री महोदय, हे कायम महाराष्ट्रासाठी सकारात्मक असतात. विशेषतः खानदेशा संदर्भात त्यांनी कायम संवेदनशीलपणे आमचे प्रश्न सोडवलेत. त्यांचं मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, माझी विनंती एवढीच आहे की तापी बुराई असेल, सुलवाडे जामफळ असेल, हे आमच्यासाठी फार महत्वाचे प्रकल्प आहेत. अध्यक्ष महोदय, या संदर्भात माननीय मंत्री महोदय या अधिवेशनाच्या अगोदर एक बैठक घेऊ शकतील का, जेणेकरून हे जे जटिल प्रश्न आहेत हे सुटू शकतील. आणि मग विनंती आहे की एक बैठक त्यांनी या संदर्भात लावावी. अधिवेशनात कदाचित जमणार नाही कारण आता कार्यक्रम आपला अधिवेशनाचा खूप म्हणजे दिवसभराचा कार्यक्रम असतो. जमलं तर घेऊ अधिवेशनात, नाही तर अधिवेशन झाल्यावर आपण मुंबईला 15 दिवसात बैठक लावू. चला पुढे जाऊ आपण. बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय मंत्री महोदयांना एक विनंती आहे की आमच्या या खानदेशमध्ये नेहमीच दुजाभाव होत आलेला आहे. आपण बऱ्यापैकी न्याय दिलेला आहे, परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये आमचं सगळं येतं. त्याच्यामध्ये नाशिक आणि नगर इथेच सगळं लक्षात आलं जातं शासनाचं आणि आमचा खानदेश पूर्णतः राहून जातो. म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे, गिरी भाऊंनी मागून मला सांगतील की आमच्या खानदेशसाठी स्वतंत्र आयुक्तालय आणि स्वतंत्र महसूल झोन जर तयार केला तर आमचे सगळे प्रश्न सुटतील. त्याच्यावर आपण विचार करून निर्णय देणार का? सभापती महोदय, माझ्याकडे धरणं तयार करण्याचं काम आहे आणि ते मला महसूल विभाग मागतायत. पण सावकारेजींनी जो विषय या ठिकाणी मांडलाय तो जरूर माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आपण आणून देऊ आणि त्यातनं तुम्ही आधी एकमत करा. ही आयडिया चांगली आहे. जळगावला, धुळ्याला, नंदुरबारला कुठे काय करायचं याचं तुमचं एकमत झालं की या संदर्भातला निर्णय घेण्याकरता. पण मी एवढंच सांगतो की जोपर्यंत त्यातला निर्णय होत नाही तोपर्यंत किमान आमचे विभाग तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही. चला लक्षवेधी मंत्री महोदय. मला फक्त धन्यवाद करायचे. नाही एक आहे सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी थोड्या वेळापूर्वीच सांगितलं आणि सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की उत्तर महाराष्ट्राकडे लक्ष ठेवा. मी खास करून उपमुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी खानदेशसाठी जयंत पाटील साहेब सातत्याने सुधारित प्रशासकीय मान्यतेकरता प्रयत्न करत होते, पण त्यांचं म्हणणं सत्य होतं की वरिष्ठांकडनं सुधारित प्रशासकीय मान्यता मिळत नव्हत्या. सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी 4,890 कोटी रुपयाची तापी नदीवरची सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. लक्षवेधी क्रमांक 9. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 9 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, गोरेगांव विधानसभा मतदार संघ में 6 अक्टूबर को जय भवानी SRA सोसाइटी में बहुत बड़ी आग लगी रात के करीब 2:30 बजे. और आजकल जो SRA की जो बिल्डिंग बनती है उसके अंदर ना ही कोई पार्किंग की व्यवस्था, नहीं कोई आने जाने की व्यवस्था. आग लगने के कारण अध्यक्ष महोदय, आग लगने के कारण लोग बाहर नहीं निकल सके क्योंकि बहुत धुआं हो गया.
और कोई दूसरा रास्ता नहीं था, लिफ्ट बंद थी, लिफ्ट में लोग निकल नहीं सके, लोग टेरेस की तरफ भागे। बहुत बड़ी दुर्घटना होने के कारण 8 लोगों की मृत्यु हुई और 40 लोग जख्मी हुए और 100 से अधिक लोग आज भी बीमार हैं, जिनको खांसी सांस की बीमारी ऐसा है। ऐसे समय में वहां पर जब मुख्यमंत्री जी आए तो उनको जाने तक के लिए रास्ता नहीं था, एम्बुलेंस के लिए रास्ता नहीं, गाड़ियां आ जा नहीं सकती हैं। इस तरह की एसआरए की बिल्डिंग डेवलपर बना के निकल जाता है और उनके ऊपर कोई कार्रवाई नहीं, कोई कंट्रोल नहीं रहता है। और आज भी 2 महीने से भी अधिक होने के बाद जो सरकार की तरफ से जितना भी पैसा अनाउंस किया गया था, जो मदद अनाउंस की गई थी, उसमें आज भी कुछ अमाउंट बाकी है। लोग अभी भी अपने घर तक नहीं पहुंच सके हैं। तो मेरा सरकार से और मंत्री महोदय से और अध्यक्ष महोदय आपसे विनती है कि क्या इस तरह की कोई इस तरह की समिति स्थापन कर सकेंगे परमानेंट? ऐसा नहीं कि कोई आपातकालीन व्यवस्था हुई तब उसके बाद में आप करें, परमानेंट कोई इस तरह की समिति होनी चाहिए जिसके कारण कि लगातार अपग्रेड हो। मैं आपसे, मेरे 2-3 ही प्रश्न हैं, मैं आपसे रिक्वेस्ट करना चाहती हूं सरकार मंत्री महोदय से कि सरकार की तरफ से जो बची हुई रकम है आज भी लोगों को मिली नहीं है, क्योंकि वो बहुत पैसे वाले लोग नहीं है, एसआरए की बिल्डिंग में रहते हैं, गरीब लोग हैं, तो उनको विधानसभा खत्म होने तक क्या उनको ये पैसे मिल जाएंगे, उनको मदद मिल जाएगी? और दूसरा जो क्वेश्चन है कि अभी तक वो अपने घर नहीं लौट सके हैं, 2 महीना है, घर से बाहर है लोग, कहीं कोई रिश्तेदार के यहाँ है, कोई भाड़े पे रह रहा है, कोई स्कूल में रह रहा है, तो क्या वो करीब 15 दिन के अंदर उनको अपना घर मिल पाएगा? दूसरा क्वेश्चन। और तीसरा है कि जो एसआरए में जो बिल्डिंगें बन रही हैं उनके अंदर कोई सुविधा नहीं रहती है, नहीं कोई पार्किंग की व्यवस्था, नहीं कोई रास्ते की व्यवस्था, ना उनका स्टेयरकेस सही, ना उनकी लिफ्ट सही, बिल्डिंग शुरू में ही जर्जर अवस्था में रहती है। तो मेरा मंत्री महोदय से रिक्वेस्ट रहेगा कि जब तक रिहैब की बिल्डिंग पूरी नहीं होती है तब तक उनको सेल्फ कंपोनेंट की बिल्डिंग बनाने का अधिकार न दिया जाए। क्या ऐसा होगा? ये मेरे 3 स्पेसिफिक क्वेश्चन है, मैं मंत्री महोदय से इसका आंसर चाहती हूँ। धन्यवाद। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य ठाकूर मॅडम ने जे प्रश्न उपस्थित केला आहे हा उत्तरानगरी गोरेगावचा प्रश्न आहे आणि 6 ऑक्टोबरला तिकडे पहाटेच भीषण आग लागली होती आणि त्या आगीमध्ये जो 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि जो 51 लोक हे जखमी झाले होते। ही गोष्ट खरी आहे आणि सदर इमारत ही म्हणजे तसं भोगावटा प्रमाणपत्र त्यांना 2013 मध्ये देण्यात आलं होतं आणि हे देताना अग्निशामक विभागाच्या तर्फे एनओसी घेतली होती त्यांनी त्यावेळेस, परवानगी आहे, ती कॉपी मागितली। एसआरएच्या नियमानुसार पुरवठा प्रमाणपत्र दिल्यानंतर कोणत्याही इमारतीचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियड हा 3 वर्षाचा असतो आणि 10 वर्षापर्यंत इलेक्ट्रिकल सिस्टम्स, फायर फायटिंग सिस्टम्स मेंटेनन्स करण्याची जबाबदारी ही डेव्हलपरची असते। आणि हा म्हणजे इट इज अ अनफॉर्च्युनेट पार्ट की हा जो किस्सा झाला त्यावेळेस 10 वर्ष पूर्ण झालेले होते आणि सोसायटीची ही जबाबदारी होती की यामध्ये, म्हणजे मी हे म्हणत नाही की त्याचा अर्थ डेव्हलपरची जबाबदारी संपली, एसआरची जबाबदारी, पण एक ऍज पर रूल्स 10 वर्ष संपलेले होते। हे ऑक्टोबर मध्ये झालं, जून मध्ये 10 वर्ष संपले होते आणि त्यानंतर ही सोसायटीची जबाबदारी होती की त्याचं हे बघायला पाहिजे, मेंटेनन्स बघायला पाहिजे बाकीचे रूल्सच्या हिशोबाने, पण अनफॉर्च्युनेटली त्याच्यामध्ये झालं नाही आणि त्यामुळे हा ऍक्सिडेंट झालेला आहे, हा किस्सा झालेला आहे। हा कालावधी म्हणजे 2023च्या जून मध्ये तो संपला होता, त्यानंतर सोसायटीने करायला पाहिजे, हा ऑक्टोबर मध्ये झाला। पण यामध्ये आम्ही हे म्हणत नाही की, आणि आपण काय केलं की आता ह्या पुढे जसं ताईंनी म्हटलं की यापुढे आपण नॅशनल बिल्डिंग कोड प्रमाणे हे सगळे केले पाहिजे, ज्याच्यामध्ये लिफ्ट असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टीच्या ज्या इलेक्ट्रिकल मेंटेनन्स असेल, या सगळ्या गोष्टीचा फॉलोअप केला पाहिजे। हे आपण आता आजकाल स्ट्रिक्ट केलेलं आहे नव्या नॉर्म्स मध्ये एसआरएच्या। त्यांनी दुसरा एक विषय म्हटलं, 1 मिनिट माझं कंप्लीट होऊ द्या ना, मला बोलू द्या ना।
माझं बोलणं झालं की मी तुम्हाला देतो संधी, बोला, बिलकुल संधी देतो मी. साहेब, आता ठाकूरताईंनी जो म्हटला की SRA ची बिल्डिंग जो आहे सेल कंपोनंट त्यांनी जो आहे तो अगोदर SRA चा कंप्लीट केला पाहिजे, नंतरच सेलचा केला पाहिजे. हे आपल्या सगळ्या अग्रीमेंटमध्ये त्या पद्धतीने असते. पण रिहॅबचा पोर्शन पहिले केला पाहिजे असं आपल्या ह्याच्यामध्ये रूल्समध्येच आहे, अग्रीमेंटमध्येच आहे. पण आता कोणी करत असेल तर त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करू. यापुढे त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल हे मी तुम्हाला सांगतो. आणि अरे एक मिनिट, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देऊन द्या ना ताईंच्या, ज्यांचे मूळ प्रश्न त्यांचा आहे, त्याच्यानंतर तुमच्या. ताईंनी एक प्रश्न विचारला होता की जे जखमी झालेले, जे मयत झालेले, त्यांना मदतच्या ऐवजी माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेस तिकडे गेले होते त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी जे मयत झाले होते त्यांना 1 लक्षाची प्रत्येकाला अशा 7 लक्ष ते, आणि 32 जे जखमी त्यावेळेस होते त्यांना टोटल 10,88,000 ही मदत मंजूर केली होती. त्यानंतर राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन निधीमधून पण प्रत्येक मयत झालेल्याला 4 लाख रुपये आणि जे बाकी इंजर्ड झाले होते त्यांना 8,04,000 रुपये सगळ्यांना मिळून दिले होते. पण ताईंनी म्हटलं तसं जर ताई ते मिळाले नसतील तर मी नक्कीच तपासून आपलं अधिवेशन संपायच्या आत त्यांना मिळायची अशी व्यवस्था करेन. वर्षाताई. आणि अध्यक्ष महोदय, या बिल्डिंगला नाही, मी स्वतः पण या ठिकाणी जाऊन आलेले आहे. या बिल्डिंग मध्ये ज्या वेळेला, बरोबर आहे ना, आपल्याला माहिती आहे आमदार महोदयांना माहिती आहे की मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट केली होती आणि त्याच्यानंतर हॉस्पिटलला सुद्धा, ट्रॉमा केअर सेंटरला ते जे होते जखमी त्यांना सुद्धा त्या ठिकाणी जाऊन भेट दिली होती. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून खरं तर मूलभूत प्रश्नाबद्दल बोललं गेलं पाहिजे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, ती जी बिल्डिंग होती ती अशी होती की तिथं खरं तर आपल्यालाही माहिती आहे की बिल्डिंग बांधताना फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकेल अशी व्यवस्था पण असलं पाहिजे. परंतु ही SRA ची बिल्डिंग अशी बांधली होती की त्या ठिकाणी फायर ब्रिगेडला जायला रस्ता नाही. बरं, दुसरं खाली ग्राउंड फ्लोअरला ते मोटर बाईक ठगा लावल्या होत्या आणि त्याच्यामध्ये कपडे असल्यामुळे ती आग पटकन पेटली आणि त्याच्यामुळे ती आग कंट्रोल करता आली नाही. सन्मान्य अध्यक्ष महोदय, प्रॉब्लेम काय अध्यक्ष महोदय याच्यामध्ये, जेव्हा आम्ही स्थानिकांना भेटलो तेव्हा स्थानिकांनी मला असं सांगितलं की ते जवळपास 1.5-2 वर्षापासून तिथे पाणी मिळावं म्हणून, कनेक्शन मिळावं म्हणून ते फॉलोअप करतात, त्यांनी पैसे भरलेले आहेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या SRA च्या बिल्डिंगी बनतात त्याच्यामध्ये ना पाण्याचं कनेक्शन असतं ना लिफ्ट असते. त्या माणसांनी वारंवार कंप्लेंट केल्या तिथल्या आणि आम्हाला म्हटलं की आम्हाला तुम्हाला मुख्यमंत्री महोदयांना पण त्यांनी भेटायला नकार दिला. का माहितीये का? कारण त्यांचं म्हणणं आम्ही खूप दिवसापासून या गोष्टीचा फॉलोअप करतोय. अध्यक्ष महोदय, बिल्डिंगला आग लागली तर बिल्डिंगकडे पाणी नव्हतं. त्या बिल्डिंग मध्ये लोक पाणी हाताने घेऊन वर जातात. बाजूच्या बिल्डिंग मधला टँक खोलावा लागला आणि त्याच्या त्या पाण्याचा वापर करावा लागला. तेव्हा ती आग थांबवता आली, म्हणून जास्त आग वाढली. माझा आपल्याला एक स्पेसिफिक प्रश्न आहे, ज्या वेळेला आपण SRA योजना करतो, हा योजना नक्की कोणासाठी असतात? तिथल्या रहिवाशांसाठी असतात की विकासकांसाठी असतात? हा या माध्यमातून सगळ्यात पहिला प्रश्न निर्माण झाले. मंत्री महोदय, काय झालंय, विकासक इतका फायदा घेतात, स्वतःचे नफे बघतात, पण लोकांना सध्या सुविधा पण देत नाहीत. दुर्दैवाने 9 लोकांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. तुम्हाला माहितीये, तुम्ही त्या दिवशी गेला असतात तर लोकांचे हात तोंड सगळं काळं पडलं होतं. लोकांना त्या ठिकाणी ऑक्सिजन लावलं होतं कारण लोकांना श्वास घ्यायला जमत नव्हतं. हे सगळे परिणाम कोणाचे होते आणि कोणाच्या हलगर्जीमुळे झाले होते? तुम्ही सांगता 10 वर्ष त्या सोसायटी झाली आहे म्हणून ते सोसायटी झालेली आहे, पण हे सगळे कोणामुळे झालेले आहेत? हलगर्जीपणा त्या विकासकांमुळे झाल्या. त्यामुळे या विकासकांना पण कधीतरी आपण पॉलिसी केली पाहिजे की सगळ्या सुविधा त्या बिल्डिंग मध्ये करा, मगच तुम्हाला NOC आपली पॉलिसी आहे. पण पाट OC हे देऊन आपण काय होतं की ते सगळं करून टाकतो. त्यामुळे माझा पहिला प्रश्न तो आहे की आपण येणाऱ्या काळात अशा घटना घडू नयेत म्हणून आपण त्या ठिकाणी काही पॉलिसी आणणार आहात का? माझा पहिला प्रश्न. दुसरा, जसा ताईने बोलले की ती लोक आता बाहेर आहेत, ती लोक आता तिथे राहत नाहीत, त्यांना तिथे आणण्यासाठी आता मला आठवते अध्यक्ष महोदय, त्या दिवशी मग वॉर्ड ऑफिसर आले, DCP आले, DMC आले, मग आम्ही तुम्हाला पाण्याचं कनेक्शन लगेच लोकांनी बोलले आम्हाला आता नाही पाहिजे, आम्ही 1-1.5 वर्षापासून मागतोय, आम्हाला तुम्ही दिलं नाही. मग ते रात्रीच्या रात्री म्हटलं, तुम्ही साहेब करून घ्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की हा जो दिरंगाळीपणा असतो हा अशा मोठ्या अपघाताला कारणीभूत ठरत असतो. त्यामुळे माझं आपल्याला सांगणे की त्या बिल्डिंग मधल्या लोकांना वापस कधी आपण त्या बिल्डिंग मध्ये घेऊन जाणार, हा माझा दुसरा प्रश्न. आणि त्यांचं जे आर्थिक तुम्ही म्हणालात की देतो लवकर, त्याबद्दल मी आपला धन्यवाद मानते. बोला. एक मिनिट बोलतो. नको जास्त कन्फ्युजन होईल. बोला तुम्ही. एकदम एवढं माझ्या लक्षात नाही राहणार. सन्मान्य सदस्य वर्षाताईंनी जो विषय मांडला, वर्षाताई तुमच्या मताशी मी 100% सहमत आहे की रिहॅबच्या बिल्डिंग अगोदर तयार झाल्या पाहिजेत, त्याचं सगळ्या फॅसिलिटीज त्यांना मिळायला पाहिजे. आणि त्याकरता आम्ही आता जे नवीन हाऊसिंग पॉलिसीमध्ये नक्कीच ह्याचा समावेश करू
आणि आम्हालाही आज लक्षात येते बरेच ठिकाणी रोज लोक जे भेटायला येतात आम्हाला त्याच्यामध्ये रिहॅबच्या बिल्डिंग्समध्ये ज्या पद्धतीने फॅसिलिटीज द्यायला पाहिजेत किंवा कम्प्लिशन व्हायला पाहिजे ते होत नाही. आम्ही त्याच्यावर वर्कआउट करतोय. नक्कीच आम्ही पॉलिसी आणू की ज्या माध्यमातून जोपर्यंत रिहॅब बिल्डिंग कंप्लीट होत नाही त्याचं व्यवस्थित लोकांचं कन्फर्मेशन मिळत नाही तोपर्यंत सेल कंपोनंटला ते हात लावू शकणार नाही. या पद्धतीचं आम्ही वर्कआउट करतोय. त्या पद्धतीने ऑलरेडी ह्या विषयावर चर्चा झालेली आहे आणि लवकरात लवकर ते आम्ही आणणार आहोत. दुसरा विषय जो तुम्ही सांगितला जे घराच्या बाहेर आहेत ते ताईंनी पण सांगितलं 15 दिवसात त्या लोकांना कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या घर त्यांचा अकोमोडेशन मिळेल ह्या पद्धतीने आम्ही काम करू. सरवणकर साहेब बोला. अध्यक्ष महाशय या विषयाच्या मुळाशी जाण्याची गरज आहे. त्याचा अर्थ असा आहे की अध्यक्ष महाशय ज्या भाडेकरूंच्या इमारती बांधल्या जातात त्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या बांधल्या जातात. ज्या सेलच्या बांधल्या जातात त्या अतिशय नामांकित कंपनीला ते काम दिलं जातं. आपल्या धोरणात असा बदल करण्यात येईल का की जी सेलची इमारत जो कंत्राटदार बांधेल त्यालाच भाडेकरूंची इमारत बांधण्याला बंधनं ही विकासकांवर आणली पाहिजे. विषय 1. दुसरं साहेब ही 3310 अंतर्गत याचा पुनर्विकास होतो. ज्या वेळेला 1 लाखाचं बांधकाम भाडेकरूंसाठी केलं जातं त्यावेळेला त्यांना जागा ही 40 त्यापैकी 40% दिली जाते आणि तेवढ्याच बांधकामासाठी जागा जी विकासकांना सेलसाठी दिली जाते ही 60% दिली जाते. म्हणून दोघांना सुद्धा साधारणतः जर बांधकामाचं क्षेत्रफळ सारखं असेल तर जो भूभागाचं क्षेत्रफळ आहे ते 50-50% देण्याचं धोरणात बदल केला जाईल का? अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडलेला आहे हा मोठा पॉलिसी मॅटर आहे कारण की आज संपूर्ण शहरामध्ये मुंबईमध्ये या सगळ्या स्कीम चालू आहेत सारेच्या. आज जर त्याचं कॅल्क्युलेशन बदललं आज 1:3 असा रेशिओ जो असतो तो जर 50-50 केला तर वायबिलिटी काय येईल हे माहीत नाही पण त्याच्यावर त्यांच्या सूचना नक्कीच विचारात घेऊन वर्कआउट जर होत असतील तर नक्की करायचा प्रयत्न करू. ठीक बोला. वायकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय ज्या वेळेला SRA निर्माण झालं SRDचं SRA निर्माण झालं त्यावेळेला बायलॉज करण्यात आले. या बायलॉज मध्ये हेच होतं की 50% हे रिहॅबसाठी आणि 50% जागा ही सेलसाठी हे त्यामध्ये ऑलरेडी आपण असं म्हटलं की तो मोठा निर्णय आहे तो घ्यायला लागेल. धोरणात्मक निर्णय घेतलेच पाहिजे आणि त्या अनुषंगाने माझ्या सन्माननीय सदस्यांनी जो हे केलेलं आहे की धोरणात्मक निर्णय घेत असताना 50-50% आणि जर म्हणत असं आपण नसेल आपल्या अधिकाऱ्यांना विचारा आपण जर 50-50% नसेल तर झालं पाहिजे त्या अनुषंगानेच ते झालेलं आहे. त्याच पद्धतीने क्वालिटी ऑफ वर्क हा सेलला जसा असेल तसं रिहॅबला देखील पाहिजे पण तसं होत नाही. जर ती क्वालिटी सेलची क्वालिटी जर 2,500-3,000 स्क्वेअर फुटाची बांधकामाची असेल तर ही 1,000 आणि 1,200 रुपयाची असते आणि त्यामुळे निकृष्टपणा ह्या त्या ठिकाणी दिसून येतो. निकृष्टपणा काय तर लिफ्ट त्यांना ती चांगली असेल मिस्त्यूशीची लिफ्ट असेल जॉन्सनची लिफ्ट असेल ह्याच्याकडे खालच्या दर्जाची लिफ्ट लावली जाते मग ती महिन्यातनं 10 वेळा बंद पडणार असेल तर एकच लिफ्ट. तर या गोष्टी त्या याच्यामध्ये असणं गरजेचं आणि ती आपण का पाहत नाही तुम्ही की ज्या वेळेला आपल्याला ठरलेलं आहे बायलॉज मध्ये ठरलेलं आहे की क्वालिटीचा डिफरन्स करता येणार नाही मग ज्या वेळेला ते विकासक प्रपोजल देतात प्रपोजल देताना ज्या विकासकाला बांधकाम करायला कॉन्ट्रॅक्टरला देतात तर त्यांनी त्याच पैशाची तेवढ्याच दर्जेदार इमारत बांधली पाहिजे. हा माझा पहिला प्रश्न आहे. 50-50चा आहे ते झालं पाहिजे. त्यानंतर फायर फायटिंगच्या वास्तू जर सेलला असेल तर रिहॅबला का नाही हो तर त्या रिहॅबला देखील कंपल्सरी आपण करणार की नाही ते सांगा. त्याच पद्धतीने जर कार पार्किंग देखील बाकीच्या लोकांना सेलला कार पार्किंग आहे रिहॅबला कार पार्किंग नाही तर कायद्यामध्ये बदल करा ना. आत्ताच्या घडीला आत्ताच्या वेळेला जे कोणी सेल रिहॅब मध्ये राहायला जातात त्यांची मुलं देखील मोठी झालेली असतात त्यांच्याकडे देखील मोटरसायकल स्कूटर 4 चाकी वाहनं असतात मग ते ठेवणार कुठे ते चाळीच्या किंवा बिल्डिंगच्या दरवाजात आणून ठेवतात. त्यामुळे तुमच्या धोरणामध्ये युडी मध्ये च्या माध्यमातून जर नसेल तर बदल करा. 500 स्क्वेअर फुटाच्या वर जर एक वाहन देण्याचं स्थळ बांधण्याची हे असेल तर इथे SRA मध्ये देखील 300च्या याला एक वाहनतळ दिले पाहिजे. पोडियम नसेल तर पोडियम निर्माण करा ना. पोडियम वरती तुम्ही SRA बांधा. बाकीचा सेलचा जर पोडियमच्या वरती बांधलं जात असेल तर SRAच्या खाली देखील पोडियम बांधून त्या ठिकाणी कार पार्किंग का देत नाहीये.
जर लोकांना अपघात होतोय, लोक मृत्युमुखी पडतायत. मी पाहिलंय माझ्या ट्रॉमा केअर सेंटरला, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा केअर सेंटरला ती संपूर्ण लोक आली होती, त्यांना तिथे ठेवलं होतं. आणि असं काही अपघात झाला का त्या ठिकाणी ट्रॉमा केअरला तर मला तर जावं लागतं. आणि त्यावेळेला मग पाहिलंय ते गुदमरून गेलेले आहेत. कचऱ्याचे ढीग किंवा कचऱ्याचं कुठलंही सामान जर आणून तुम्ही ते ठेवणार असाल ते अत्यंत चुकीचं आहे. तर त्या पद्धतीने माझी जी शिडी फंजेबल आपण जे हे ठेवतो रिफ्यूज जो एरिया असतो तसा रिफ्यूज एरिया सेलमध्ये असेल तर रियाबमध्ये ठेवणार का, हा माझा दुसरा प्रश्न. तसंच फॉरेनच्या ठिकाणी अशा पद्धतीने आग लागली, आपण म्हणता खिडक्यांना जाळी बसवली तर आपल्याला फायर ब्रिगेडला हे करता येत नाही, तर साईडच्या बाजूने अशा पद्धतीने तुम्ही स्प्रिंकलर अशा पद्धतीने लेडर करणार का? ती करा ना, फॉरेनला चालू झाली ती पद्धत. त्याच्यामुळे अपघात झाला तर रिफ्यूज एरियाच्या बाजूने त्या लोकांना बाहेर काढलं जातं. ती फोल्डिंग देखील होते, बाकीच्या वेळेला ती फोल्डिंग होते आणि बाकीच्या वेळेला लागली, अपघात झाला तर लागली जाते. तसंच फायर ब्रिगेड ज्या वेळेला यांना एनओसी देतो त्यावेळेला फायर ब्रिगेडने देखील कायद्याप्रमाणे SRA ला देखील ज्या बिल्डिंगला फायर ब्रिगेडचं जे काही नियम आहेत ते पाळलेच गेले पाहिजे. ते या सर्व गोष्टी आपण करणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य स्वतः हाऊसिंग मिनिस्टर राहिलेले असल्यामुळे त्यांना याची सगळी जाण आहे. पण मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आपण जे सांगितलं की रिहॅबची बिल्डिंग आणि सेलच्या बिल्डिंग या दोन्ही त्याच क्वालिटीच्या व्हायला पाहिजे. नक्कीच याच्यामध्ये लक्ष घालून दोन्हीचा कॉन्ट्रॅक्टर एकच आणि दोघांनी एकाच पद्धतीच्या बिल्डिंग बांधल्या पाहिजे, त्याच लिफ्ट क्वालिटीच्या लिफ्ट लावल्या पाहिजे. याबद्दल पूर्णपणे लक्ष घालून करण्यात येईल. आणि जो फायरचा आपण सांगितला, ऑलरेडी या इन्सिडेंट झाल्यानंतर आम्ही सगळीकडे बैठक घेतली आणि आता वर्षातून 2 वेळेस इव्हन SRAच्या बिल्डिंगचे ऑडिट व्हायला पाहिजे फायरसाठी कुठल्याही पद्धतीचे. हो ना साहेब, ते चेक करायचाच विषय ना शेवटी. फायर ऑडिट म्हणजे काय? फायर ऑडिट म्हणजे त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आल्या. नाही तो पुढे बोलतो ना. आता आपण काय इंडियन बिल्डिंग कोडच्या माध्यमातून या सगळ्या बिल्डिंग्सला तो नॉर्म्स लावलेले आहेत. ते नॉर्म्स लावल्यामुळे फायर फायटिंग लावणं आता कंपल्सरी होणार आहे. आणि तुम्ही जे फॉरेनला तुम्ही जाऊन आलात, तुम्ही बघितलं स्पायरल, तर नक्कीच ती पण सूचना आम्ही देऊ, त्यात काही शंका नाही. म्हणजे जेव्हा फायर फायटिंग कंपल्सरी करतोय तर ते पण नक्कीच त्याच्यामध्ये 50%चा विषय मी तुम्हाला सांगितलं असेल तर नक्कीच आम्ही ठीक आहे. मंत्रिमहोदय, हे उत्तर घेऊ आपण तुमचं. त्यानंतर मी ऑनलाईन ठेवतो ही चर्चा. आपल्या काही विधेयकांचं इंट्रोडक्शन लगेच घ्यायचं आहे, तेवढं करून परत ही चर्चा करून मग आपण तुमच्या प्रस्तावाला सुरुवात करू. संपून जायचं. नाही या देतो जरा ते इंट्रोडक्शन घ्या. बसा. महोदय, सन 2023 से विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र खासगी विद्यापीठे स्थापना व विनिमयन विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र खासगी विद्यापीठ स्थापना व विनियमन विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र खासगी विद्यापीठ स्थापना व विनियमन विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र खासगी विद्यापीठे स्थापना व विनियमन विधेयक 2023 मांडतो. सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र खासगी विद्यापीठ स्थापना व विनियमन विधेयक 2023 मांडण्यात आले. सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 56. महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 56 GH रायसोनी आंतरराष्ट्रीय कौशल्य तंत्र विद्यापीठ पुणे विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 56 GS रायसोनी आंतरराष्ट्रीय कौशल्य तंत्र विद्यापीठ पुणे विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 56 GS रायसोनी आंतरराष्ट्रीय कौशल्य तंत्र विद्यापीठ पुणे विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मैं अपने अनुमतीने सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 56 GH रायसोनी आंतरराष्ट्रीय कौशल्य तंत्र विद्यापीठ पुणे विधेयक 2023 मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 56 GH रायसोनी आंतरराष्ट्रीय कौशल्य तंत्र विद्यापीठ पुणे विधेयक 2023 मांडण्यात आले. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 57. महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 57 GH रायसोनी कौशल्य तंत्र विद्यापीठ नागपूर विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 57 GH रायसोनी कौशल्य तंत्र विद्यापीठ नागपूर विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 57 GH रायसोनी कौशल्य तंत्र विद्यापीठ नागपूर विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मैं आपल्या अनुमतीने सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 57 GH रायसोनी कौशल्य तंत्र विद्यापीठ नागपूर विधेयक 2023 मांडतो. सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 57 GH रायसोनी कौशल्य तंत्र विद्यापीठ नागपूर विधेयक 2023 मांडण्यात आले. सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 53 महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023. आदरणीय अध्यक्ष महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 53 महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 53 महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 53 महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 53 महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 मांडतो. सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 53 महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 मांडण्यात आले. चला, लक्षवेधी कंटिन्यू. उत्तर कंटिन्यू. मंत्री महोदय, तुमचं उत्तर झालं ना मग? एकच मिनिट. वायकर साहेब, आपण जो विषय मांडला होता स्पायरल लॅडरचा, तर ऑलरेडी आपण 8/12/2023 ला एक सर्क्युलर काढलंय आणि त्यामध्ये मॅन्डेटरी सगळ्यांना कंपल्सरी केलंय की स्पायरल लॅडर प्रत्येक एसआरच्या बिल्डिंगला असली पाहिजे. म्हणजे कॉपी आहे. विरोधी पक्ष नेते. अध्यक्ष महोदय, खरं तर हे लक्षवेधी 9 वर चर्चा सुरू आहे, पण मला वाटतं एसआरच्या संदर्भातली सुरुवात झाली आणि ती आता फायरकडे गेलेली आहे. मला मंत्री महोदयांना, इथे मंत्री महोदय आहेत. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस आपण एकदम झोपेतून उठल्या जागे होतो. मुंबई असेल, पुणे, नागपूर, संभाजीनगर, या सगळ्या, नाशिक पासून सगळ्या ठिकाणी घटना घडल्या अध्यक्ष महोदय. आणि मुंबई पुणे शहरात तर रुपटा हॉटेलमध्ये ज्या आगी लागल्या त्यामध्ये अनेक लोकांचा मृत्यू गेला, हे सगळं आहे. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे की या रुपटॉप हॉटेलमध्ये सर्रास परवानगी ज्या आपण देणार आहे मुंबई महानगरपालिकेवर, आपल्याकडे अलीकडे न्यायालयाने पण फार मोठी नाराजी व्यक्त केलेली आहे. अध्यक्ष महोदय, तक्रारी आल्यानंतर पुण्यात 21 म्हणजे तक्रारी आल्यानंतर पुण्यातल्या 21 रुपटॉप हॉटेलवर आपण बंदी घातली, कारवाई केल्याचं दाखवलं, 6 लाखाचा दंड थोपटला. तुम्हाला सांगतो, इथे या सर्व हॉटेलवर नंतर तोडपाणी करून सर्व हॉटेल पुन्हा सुरू झाले. तोडपाणी करून झाले, खालच्या अधिकारी सगळं करून बंद केली, थातूर मातूर दाखवला आणि 6 लाख रुपयाचा दंडही केला. आता दंड कशासाठी केला? जर चुका नसत्या तर, पण त्या चुकाची दुरुस्ती व्हायला होती की नाही अध्यक्ष महोदय? पण ते केलेच नाही आणि लगेच 8-10 दिवसामध्ये पुन्हा जैसे थे. मी एक उदाहरण देतो अध्यक्ष महोदय. मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय विमानतळ त्याच्यापुढे आर्चिड हॉटेल आहे. या टेरेसवर जे बांधकाम केलंय ते रुपटॉपचं हॉटेल सुरू केलं आणि या संदर्भात सहाय्यक आयुक्त के वेस्टवाड, अग्निशमन अधिकारी, विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष नेते, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, नाही, विरोधी पक्ष नेते, याच्यात कसं आहे की आपण जो विषय मांडताय तो युडीशी निगडीत आहे. एसआरए ही स्पेशल प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे त्यांच्या क्षेत्रापुरती, त्यामुळे आपल्याला न्याय मिळणार नाही उत्तरात. तर आपला जो विषय आहे तो युडीकडे आपण पाठवू. हे मी सुरुवातीलाच म्हणालो, पण त्यानंतर रात्र आपण अशा घटनावर चर्चा सुरू झाली. त्यामुळे हे ओघाणी हे विषय इतके गंभीर आहेत की या संदर्भात मंत्री म्हणून आता आपण बोलतो युडी म्हणून,
ज्यावेळेस विषय या सगळ्या प्रकरणाच्या आणि ज्यावेळेस चर्चा होते मग हा आम्ही मंत्री म्हणून आमची सामूहिक जबाबदारी म्हणतात. आता त्यावेळेस आपण यावेळेस सोयीचं निर्णय मंत्री घेतात. म्हणून मला एवढंच म्हणायचं की या घटनांची पुनरावृत्ती जी होतीये की त्यामध्ये सरकारनं थोडं गांभीर्याने घेतलं पाहिजे. प्रश्न असा आहे की हे रूफटॉप हॉटेल जे बंद करण्याचा खरं म्हणजे निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. त्यामध्ये पूर्ण सोयी असतील तर करा. ते तुम्ही युडीला कळवा किंवा तुम्ही उत्तर द्या. ऑर्चिड हॉटेलनेच अध्यक्ष महोदय आतापर्यंत मला लेखी कळवलं त्याच्यामध्ये ती म्हणजे उत्तर आलंय काहीच केलं नाही. त्याला परवानगी नाही, अग्निशमनची परवानगी नाही, तरी सुरू आहे. म्हणजे काय मरतील ना लोक उद्या. सरकार म्हणून आपली जबाबदारी ज्यावेळेस अशा घटना घडतात तेव्हा आपण करतो. ते कधी घटना घडल्यानंतर पण घटनेच्या पूर्वी यांचं एक सगळ्यांच्या रूफटॉपच्या संदर्भात एक धोरणात्मक निर्णय घेऊन किंवा यांच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण या संदर्भातला पुढचा विषय आहे पण तो बोलत नाही. पण हे सगळे बेकायदा सुरू असलेले हॉटेल बंद करण्याचे आपण आदेश करणार का? बेकायदा सुरू असलेले याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेते आदरणीय कंठीवार साहेबांनी जो विषय मांडलाय तो जरी माझ्या गृहनिर्माण खात्याशी रिलेटेड नाही आहे पण मी आपल्याला एवढंच इकडे सांगू इच्छितो की आपल्या ज्या सूचना आहेत, जी आपली मागणी आहे ती नक्कीच युडी डिपार्टमेंटला आम्ही कळवू आणि त्याच्यामध्ये अशा जर काही गैरप्रकार चालत असेल किंवा इलिगल ह्या चालत असेल तर नक्कीच त्याच्यावर बंदी आणूया. सुनील राणे. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या अनुषंगाने निश्चितपणाने गोरेगावमध्ये घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. पण दोन प्रश्न सन्माननीय मंत्री महोदयांना या लक्षवेधीच्या माध्यमातून विचारायचे आहेत की आपण सतत हे उत्तर अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री देत आहेत की फायर ऑडिट आपण करणार आहोत. माझा प्रश्न सन्माननीय मंत्री महोदयांना असा आहे की मुंबई शहरामध्ये एसआरएची स्थिती अतिशय वाईट आहे. म्हणजे सन्माननीय उच्च न्यायालयाने अनेक वेळेला या खात्यावर ताशेरे ओढले. म्हणजे या एसआरएच्या कारभाराबद्दल अनेक वेळेला अध्यक्ष महोदय आपल्याला सुद्धा कल्पना आहे मुंबईतील स्थिती. एका बाजूला रिहॅब बिल्डिंग बांधल्यानंतर त्या रिहॅब मध्ये राहणाऱ्या लोकांची स्थिती इतकी दयनीय आहे की त्या बिल्डिंगकडे बघितल्यानंतर लक्षात येतं की माणूस म्हणून कसा जगत असेल हा माणूस. आणि अतिशय बेदरकारपणाने बांधलेल्या त्या इमारती, अंधारी गल्ल्या, लाईट नाही, लिफ्ट बंद आहे, पाणी वरती चढत नाही. आणि विकासक एका बाजूला अत्यंत पद्धतशीरपणाने या रिहॅबच्या माध्यमातून एक्स्ट्रा एफएसआय घेतो. एसआरए त्याला मान्यता देते. अध्यक्ष महोदय, एसआरएचे अधिकारी बसले आहेत. ओ मॅडम, आपण ऐकलं तर बरं होईल. ऐकतच नाही, बोलतायत तिथे. असं नाही चालत. तुम्ही मंत्र्यांकडे माझ्याकडे बघून बोला. आपल्याकडे पण ते सारखे बोलतायत अध्यक्ष महोदय. माझ्याकडे बघून बोला. सारखे बोलल्यामुळे इथे व्यत्यय येतोय अध्यक्ष महोदय. आणि त्यांचाच खात्याचा विषय आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून त्या तिकडे बसल्यानंतर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय. सन्माननीय मंत्री उत्तर देतात, जर खात्याचे अधिकारी लक्ष देत नसतील मग त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जर आपण फायर ऑडिट करणार असू तर त्या फायर ऑडिटचं सन्माननीय मंत्री महोदय आपण कोणत्या यादीपासून सुरुवात करणार आहोत. मुंबईमध्ये जर या सगळ्या इमारतींचं फायर ऑडिट करायचं झालं अध्यक्ष महोदय तर कोणती योजना सन्माननीय मंत्र्यांच्या मनामध्ये आहे ज्या मुंबई शहरासाठी ते करणार आहेत, कधीपर्यंत करणार आहेत. मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा उत्तर होतं की आम्ही फायर ऑडिट करणार आहोत. आतापर्यंत फायर ऑडिट झालेलं नाही. आतापर्यंत फायर ऑडिट झालेलं नाही अध्यक्ष महोदय. मी तुम्हाला उदाहरणार्थ काही इमारतींची नावं देतो अध्यक्ष महोदय. बोरिवलीमध्ये अमन आदर्श, नूतन नगर, 17 पार्कचं तर उदाहरण असं आहे अध्यक्ष महोदय. त्यांनी रिहॅब बांधला, सेल विकून पूर्ण झाला. आता फेज 2 साठी पुन्हा एकदा एसआरए कडे जात आहेत. करोडो रुपये त्यांनी सेल इमारतीमधनं कमवले, पण झोपडपट्टी आहे तशीच आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे झोपडपट्टी पुनर्वसन योजना ही गोरगरीब जनतेसाठी आपण करतो आहोत की बिल्डरांना आणखीन धनाढ्य करण्यासाठी करतो आहोत. सभागृहामधला प्रत्येक सदस्य दर वेळेला या विषयामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये अनेक विषयाला हात घालतो अध्यक्ष महोदय. पण या मुंबई शहरामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना ही बिल्डरांच्या घशामध्ये जाते आहे. अशा पद्धतीचं चित्र तयार होत आहे. याच्यावर आपण कारवाई करणार का? आणि अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं फायर ब्रिगेड हा जर विषय आपल्याला महत्वाचा आहे
अनेक सदस्यांनी त्याच्यामध्ये अनेक उदाहरणं दिली, नवीनतम उदाहरणं दिली. काय जरा आता त्याच्यामुळे माझी अशी विनंती आहे की त्याच्याबद्दलचं फायर ऑडिटचं एक नियोजन आपले सन्माननीय मंत्री करतील का आणि कधीपर्यंत करतील? धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सुनील राणे साहेबांनी जो विषय मांडला त्याच्यात ह्या फायरच्या हे झाल्यानंतर आम्ही आता सगळ्यांना वर्षातून 2दा फायर ऑडिट केलं पाहिजे, हे मॅन्डेटरी आम्ही करतो आहोत. कंपल्सरी नाही. आता पाहता ज्या एक मिनिट ऐकून घ्या. कसं आहे, पूर्वी करत होते का नाही करत होते याच्यावर मी जास्त बोलणार नाही, पण ह्या पुढे कंपल्सरी प्रत्येक SRAच्या बिल्डिंगला वर्षातून 2दा त्यांनी ऑडिट केलं पाहिजे आणि तो ऑडिट रिपोर्ट सबमिट केला पाहिजे. हे आम्ही त्यांना कंपल्सरी मॅन्डेटरी करणार आहोत. आणि दुसरा असा विषय आहे की आराखडा मंजूर करताना SRAला आम्ही इंडियन बिल्डिंग कोड म्हणजे ऑटोमॅटिकली या बाकीच्या सगळ्या रूल्स पण त्याला लागू होतात आणि त्या हिशोबाने आम्ही ते करणार आहोत. दुसरं, आपण काही बिल्डिंगची नावं घेतली, नक्कीच त्याची व्हिजिट करू आणि ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करायला लावू. लांडे साहेब बोला. शेवटचे 2 लांडे साहेब आणि मग केळकर साहेब, त्यानंतर नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये कोहिनूर कॉलनी माड्यात आली का हे? बिल्डिंग नंबर 7 ला आतापर्यंत 3 वेळा आग लागलेली आली आणि आता लागलेल्या एका आगीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणचे रहिवासी जखमी झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत शासनाने त्याची दखल घेतलेली नाहीये. शासनाने त्याची दखल घेऊन शासनाच्या नियमाप्रमाणे जखमी लोकांना त्या ठिकाणी मदत मिळावी आणि त्या बिल्डिंगची पाहणी करून त्या ठिकाणी झालेलं नुकसान हे शासनाच्या वतीने त्या ठिकाणी रिपेअरिंग करण्यात यावं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये फायर ब्रिगेडची व्यवस्था नाहीये, फायर फायटिंग केली जात नाहीये. रिहॅब बिल्डिंग बांधलेली आहे, अतिशय धोकादायक बिल्डिंग आहे, कधी कोसळू शकते अशा परिस्थितीमध्ये आहे. 10 वर्ष त्याला होत आलेले आहे, परंतु राहायला लोकांना आत्ता 8 महिन्यापूर्वी दिलेले आहे. त्यामुळं आपल्या महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे, SRAच्या नियमाप्रमाणे एक वेळ ते पुन्हा रिपेअर करून मिळेल का? माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की प्रीमियर कंपनी, मिलिंद नगर आणि संघर्ष नगर या ठिकाणी ज्या बिल्डिंग्स बांधलेल्या आहेत अतिशय धोकादायक आहेत. महानगरपालिकेच्या सुविधा मिळत नाहीये, महाराष्ट्र शासन सुविधा देत नाहीये. SRAच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा विनंती करून सुद्धा SRAच्या अधिकाऱ्यांना त्या बिल्डिंग पाहायला वेळ नाहीये, परंतु विकासकांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या फाईल बघायला वेळ आहे, त्यांना मदत करायला वेळ आहे, परंतु माझ्या मतदारांना त्या ठिकाणी काय त्रास होतोय हे पाहायला SRAच्या एका अधिकाऱ्याला वेळ नाहीये. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण लोकांशी बांधील आहात, त्यामुळे लोकांना होणारे त्रास, SRAने बांधलेल्या बिल्डिंग लोकांना ज्या सुविधा मिळायला पाहिजेत त्या मिळत नाहीयेत आणि बिल्डिंग नंबर 7 मध्ये जे आग लागली होती ते नुकसान भरपाई मिळावी एवढी माझी शासनाला विनंती. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो पहिला विषय मांडला की तिकडे राहणाऱ्या लोकांना मदत मिळाली पाहिजे, मी ऑलरेडी, आपण माझ्या मते नसाल त्या हाऊसमध्ये, की 15 दिवसात त्यांना मदत देऊ. दुसरं, तिकडे ऑलरेडी आम्ही त्या ह्याच्यामधल्या रिहॅबच्या बिल्डिंगमध्ये जे काही रिपेअर करायचं आहे ते रिपेअर करून 1 महिन्याच्या आत रहिवाशांना परत तिकडे राहण्याकरता व्यवस्था होईल याकरता पूर्णपणे दक्षता घेतलेली आहे आणि त्याच्यात आम्ही लक्ष घालून ते करतोय. तिसरा विषय, आपण काही ज्या बिल्डिंग आपल्या इकडच्या सांगितल्या, नक्कीच त्याच्या आम्ही स्वतः लक्ष घालून त्याचं ऑडिट करू आणि त्या असतील. आणि जसं ऑलरेडी फायर फायटिंगचे विषय पण मी अगोदरच मांडलेले आहेत की आता सगळ्यांना मॅन्डेटरी केलेलं आहे. नवीन आम्ही ऑर्डर पण काढलेली आहे त्या पद्धतीने, जी ऑलरेडी मी सर्क्युलर काढले. आपण यामध्ये सगळ्या प्रत्येक बिल्डिंगला यापुढे कंपल्सरी स्पायरल हे केस आणि सगळे फायर फायटिंग्स आणि या सगळ्या कंपल्सरी मॅन्डेटरी राहणार आहे. हे याच्यात आम्ही ऑलरेडी सर्क्युलरमध्ये केलेलं आहे. 8/12/2023 सर्क्युलर नंबर 215. अध्यक्ष महोदय, ही गोरेगावची जी घटना आहे त्यावर भेट देऊ. अध्यक्ष महोदय, गोरेगावची जी घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. 9 जण मृत्युमुखी पडले. हे खरं म्हणजे SRA ही गरीब कल्याण योजना आहे आणि याच्यामध्ये
अध्यक्ष महोदय, SRA जे प्रकल्प आहेत आणि त्याचे जे विकासक आहेत ते विकासक आणि SRA अधिकारी विकासकांना का पाठीशी घालत असतात हे कळत नाही. खरं म्हणजे ज्यांना त्या ठिकाणी घरं लवकर मिळाले पाहिजे, आधीच एक तर डिले होत असतो, 2-2, 4-4, 5-5, 10-10 वर्ष घरं मिळाली नसतात आणि तरी देखील त्यांच्यावर ज्याला म्हणतात इतकं त्यांना पाठीशी घातलं जातं, तर त्याच्या संबंधी काही आपण निर्णय करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. आणि दुसरं, त्याचा दर्जा आणि सुरक्षा हा विषय जो आहे हा देखील तुम्ही जे काही म्हणालात की धोरण आम्ही आता नवीन बनवणार आहोत, ते धोरणामध्ये त्याचा तातडीने विषय तो घेण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. माझा पहिला प्रश्न आहे की हे धोरण किती दिवसामध्ये आपण जाहीर करणार आहात. आणि दुसरा अध्यक्ष महोदय विषय आहे की आमच्या शहरामध्ये, ठाणे शहरामध्ये जवळजवळ 14 पेक्षा जास्त SRA जे प्रकल्प आहेत ज्याची प्रक्रिया पण सुरू झाली, परंतु ते क्लस्टरच्या जोखडामध्ये अडकलेले, त्यांना 44 आराखड्यामध्ये घेतलेले असल्यामुळे हे जे SRA प्रकल्प आहेत ते पुढे नेऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे हे जे झोपडपट्टीवासी आहेत हे सगळे जण अनिर्णित अवस्थेत आहेत की आम्हाला कधी मिळणार, क्लस्टर कधी होणार, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून या संबंधामध्ये आपल्याला मी वेळोवेळी सांगितले की आपण या संबंधामध्ये बैठकी घ्यावी, पण या संबंधामध्ये क्लस्टरच्या मधनं हे SRA प्रकल्प वगळावेत अशा प्रकारचा आपण निर्णय घ्यावा, अशी देखील मी आपल्याला या प्रश्नाच्या निमित्ताने आपल्याला मी मागणी करतो. असे माझे 2 प्रश्न आहेत, याच्या संबंधी आपण मांडा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय केळकर साहेबांनी जो विषय मांडला आहे, ठाण्याच्या क्लस्टर आणि तिकडच्या SRA प्रोजेक्टसाठी पुढच्या 1 महिन्याच्या आत तिकडे बैठक लावून जो काय त्याचा निर्णय असेल तो आम्ही मार्गी लावण्याचा. आणि अगोदरच मी जो तुम्ही फायर फायटिंग आणि याच्याबद्दल जे म्हटले तो ऑलरेडी मी त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे की आपण आता नवीन ॲज पर म्हणजे 215 सर्क्युलर नंबर त्या हिशोबाने सगळे रूल्स त्याच्यात लावतोय आणि यापुढे सगळ्या SRA बिल्डिंगला ते मॅन्डेटरी करतोय आपण. नाही, बैठक लावून त्या बैठकीमध्ये निर्णय घेऊ ना, तो जो क्लस्टरचा नॉन क्लस्टरचा जो तुम्ही विषय म्हणताय ठाण्याचा, तो बैठक लावून तिकडे त्या बैठकीमध्ये तो निर्णय घेऊ. ठीक आहे, चला बिल घ्या. विधेयक एक मिनिट. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 52 महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक 2023. अध्यक्ष महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 52 महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 52 महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. बिल आपण इंट्रोड्यूस कराल त्यावेळेला फक्त मला सायटेशन पूर्ण वाचू दे. मग प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 52 महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 विधान परिषदेची प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 52 महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होते बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. कोणाला बोलायचं आहे? लिहिला जाऊ देत, आता 2 महिने बोलू, तुम्ही बोला. खरं तर बिल चांगला आहे, काही म्हणजे नाही. अध्यक्ष महोदय, हे जे माननीय मंत्री महोदयांनी खरं म्हणजे बिल मांडताना तर उद्देश आता तुम्ही आम्हाला हातात दिलं, त्यामुळे कदाचित तुम्हाला तुम्हीच वाचून घ्या असं झालं असेल. हे उद्देश राज्यामध्ये जमीन धारणा कमाल मर्यादा कायदा लागू करण्याचा जो विषय आहे. अध्यक्ष महोदय, हे खरं तर चांगलं बिल आहे. म्हणजे एकूणच राज्यात ULCच्या जमिनी आहेत, भूमिहीन आणि माजी सैनिक आहेत आणि त्याबरोबर इतरांना अनेक वर्षापूर्वी, त्याला आता अनेक काळ लोटला आहे, त्या जमिनी वाटप झालेल्या आहेत. त्यामध्ये गावामध्ये कोणताही पर्याय नसल्यामुळे लोक या जमिनी कसत आहेत आणि त्या जमिनीच्या
त्यांना वाटप झालं नाही. त्यामुळे त्यांना या माध्यमातून आपण अतिक्रमित ठरवलाय. कारण कायदे तर असे आहे की कूड कायदा आला, त्यामध्ये अनेक आपण कूड लावून घेतला, त्याला मालक ठरवलं, कुडाचा मालक, त्याला बाजूला करता येत नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये मला वाटतं अध्यक्ष महोदय की ज्या जमिनी वाटप झाल्या त्यांच्या जमिनी नावावर करण्याचा निर्णय सरकारने घ्यावा अशा प्रकारची एकूण ही मागणी येत होती. आणि त्यातून हे बिल अध्यक्ष महोदय उशिरा का निर्णय घेतला असला तरी पण चांगला निर्णय, मंत्री महोदय आपण चांगला निर्णय घेतला त्याबद्दल या बिलाचं मी स्वागतच करतो. पण काही मुद्दे आहेत अध्यक्ष महोदय. ते मुद्दे असे आहेत की युएलसीच्या जमिनीचे ज्यांना वाटप झालेलं आहे आणि त्याच्या तिसऱ्या चौथ्या पिढ्या या जमिनी ताब्यात आहेत. आता चौथी पिढी किंवा पाचवी पिढी असं म्हणू आपण, त्यांच्यात वाटणी सुद्धा झालेली नाही आणि काही ठिकाणी तर वादही आहेत. त्यामुळे जमिनी वर्ग 1 करताना जमिनीच्या वाटण्या झाल्या आहेत त्या कुणाच्या नावावर करणार आहात हा खरा प्रश्न. वाटप झालेल्या सर्व खातेदारांच्या नावावर या जमिनी करणार का आपण, म्हणजे मूळ विषय इथे येतो. आणि यातून काय होतं अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा या सगळ्यांच्या संदर्भातला असा उपस्थित होतो की हा निर्णय होईल, कायदा दुरुस्ती होईल, पण खालचे अधिकारी वर्ग जमिनी 1 करताना अजूनही जो त्रास जमीन मालकांना देतात, खातेदारांना देतात आणि त्याचं शोषण केलं जातं. कागदावर कागद, तारीखवर तारीख, आणि ते करताना तो शेतकरी वैतागतो अक्षरशः. त्याचं शोषण पिळवणूक केली जाते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून तो मालक, जमीन मालकांना माझी विनंती अशी आहे की हे सगळं करत असताना अशा प्रकारे त्रास देण्याची जी शक्यता आहे त्यामुळं एकतर सगळं शासन यंत्रणा बदनाम होते, खालचे अधिकारी उद्योग करतात, खालच्या स्तरावर सगळं चालतं. आणि यासाठी एक कायदा हे मला वाटतं की या पद्धतीनं एक कार्यपद्धती या संदर्भात निश्चित केली पाहिजे किंवा आपण तालुका स्तरावर अशा जमिनी वर्ग 1 करण्यासाठी तालुका स्तरावर कॅम्प 2-2, 3-3 दिवसाच्या महसूल विभागांचं आयोजन केलं गेलं पाहिजे आणि एका टेंट खाली हे सर्व जमिनी वर्ग 1 करण्यासाठी कारवाई होणे अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. त्यासाठी विहित एक मुदत आणि एक कार्यपद्धती अशा पद्धतीनं होळी बिल चालू असताना पत्र द्यायचे नसतात माननीय सदस्य महोदय, गंभीर असतात, नंतर द्या तुम्ही. अध्यक्ष महोदय, यासाठी आपण जिल्ह्याच्या ठिकाणी काही शिबिर घेतले पाहिजेत, तालुक्याच्या ठिकाणी शिबिर घेतले पाहिजेत. गेले अनेक अजूनही अध्यक्ष महोदय मालकी असूनही ज्या जमिनी वर्ग 2 आहेत, आपण मध्यंतरी अनेक वेळा निर्णय घेतला वर्ग 1 करून घ्या, खालची यंत्रणा अजूनही ढिम्म झालेली आहे, ती वर्ग 1 करतच नाही अध्यक्ष महोदय. त्याला काही कितीही त्यांच्या तगादा लावा, पाठीमागे लागा, पण त्या जमीन मालकांच्या कडून अनधिकृत मोबदला घेतल्याशिवाय त्या जमिनी वर्ग 1 होत नाही, हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपल्याला या संदर्भात तालुका स्तरावर एक मोहीम उभारावा किंवा कार्यपद्धती करावी, एक आपल्याकडून निर्णय व्हावा आणि ज्या जमिनीच्या संदर्भात आपापसात जे वाद आहेत मंत्री महोदय, ते वाद आपण कसे काढणार. या जमिनी अनेकांच्या ताब्यात आहे, म्हणजे त्यातले अनेक खातेदार आहेत, त्यांचे अंतर्गत वाद आहेत, मग तो प्रश्न कसा सोडवणार. त्यांचा उद्देश चांगला आहे आपला, पण यातले जे काही प्रश्न निर्माण होत आहेत या प्रश्नावर आपण मार्ग काय काढणार आहात हा खरा प्रश्न येतो अध्यक्ष महोदय. युएलसीच्या जमिनीच्या संदर्भात सुद्धा म्हणजे एग्रीकल्चर सिलिंग कमालदारांना हा मोठा प्रश्न आहेच. आणि म्हणून ज्या युएलसी नाही त्या शेत जमिनीची कमालधारणा आपण जे एग्रीकल्चर सिलिंग म्हणतो त्याच्यावर आपल्याकडे काय उपाययोजना आहे यावर सुद्धा थोडासा प्रकाश टाकला तर मला वाटतं की अनेकांना त्याचा फायदा होईल. उद्देश चांगला आहे, मी पहिलेच म्हटलं स्वागत करतो की उशिरा का होईना हे बिल आणलं आणि यातून अनेकांना या बिलाच्या माध्यमातून फायदा होणार आहे. चांगलं आणलं त्याचं मी स्वागतच करतो. परंतु या 2-3 प्रश्नाचं उत्तर जर आपल्याकडून आलं
तर अनेक शेतकऱ्यांना, अनेक जमीन मालकांना, अनेक यांना त्या ठिकाणी त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. धन्यवाद अध्यक्ष महोदय. बोला वायकर साहेब. अध्यक्ष महोदय, सदर बिलावरती मी मगाशीच म्हटलं होतं, बिल क्रमांक 52 महाराष्ट्र शेत जमीन अधिनियम 1961 या सुधारणा करण्याच्या अनुषंगाने, आणि म्हणून मंत्री महोदयाने परवाच्या दिवशी ज्या वेळेला इंट्रोड्यूस केलं हे बिल, त्यावेळेला ते म्हटले की याच्याबद्दलची माहिती आम्ही आज देऊ. या बिलामध्ये प्रामुख्याने बिल चांगलं आहे, बिलाला तसा विरोध नाहीये, परंतु याच्यामध्ये जे आपण सांगितलेलं आहे की उक्त अधिनियमाच्या कलम 28 च्या पोट कलम अन्वये भूतपूर्व पट्टाकारांना, खंडकरांना किंवा त्यांच्या कायदेशीर वारसा पुन्हा देण्यात आलेलं, म्हणजे वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये करायची आपल्याला. मी वर्ग 2 मधून 1 मध्ये केल्यानंतर ती त्यांना विकता येईल, काही करता येईल. पण याच्यामध्ये प्रामुख्याने आपण एक सांगितलंय, गावठाणाच्या म्हणजे त्याचं रूपांतर करण्याच्या अनुषंगाने तुम्ही वाचलं तर गावठाणाच्या किंवा गावाच्या स्थळाच्या हद्दीपासून 5 किलोमीटरच्या परिसरात स्थित असलेल्या महामंडळाकडे निहित असलेल्या जमिनीची सार्वजनिक प्रयोजनासाठी विल्हेवाट लावण्याचा अधिकार शासनास आपण प्रदान करतो. म्हणजे त्या ठिकाणी काय करणार आहात, जर त्या ठिकाणी शासनाला तो अधिकार मिळाल्यानंतर सार्वजनिक कामाच्या प्रयोजनासाठी असलेली आहे, तर या ठिकाणी उद्योगधंदे तुम्ही डेव्हलप करणार आहात का? जे उद्योगधंदे आपण बाहेर पाठवतोय आणि त्यामुळे आपले तरुण बेकार होत आहेत, तर अशा ठिकाणी ती यंत्रणा किंवा ते प्राधिकरण अशा ठिकाणी असं काही उद्योगधंदे आणणार आहेत का? त्याच्यामध्ये लोकांना उद्योग मिळणार आहेत का? तशाच पद्धतीने ज्या बेरोजगार लोक त्याच्यामध्ये येतील म्हणून राज्यामध्ये अतिरिक्त असलेल्या जमिनी, ही तुम्ही आता आणलेली शेत जमिनीच्या बाबतीमध्ये म्हणजे गावरान वगैरे गुरुच्या जमीन वगैरे असते वगैरे, त्याच्या बाबतीत काय असा दुसरा निर्णय घेणार आहात का तुम्ही? तर ह्यामध्ये ज्या वेळेला ही जमिनीचा विनियोग आपण करत असताना, प्रयोजन करत असताना शासन ते घेणार असल्या कारणाने किंवा बाकीच्या लोकांना देणार, पण तो शासनाचं धोरण आहे का असं की डेव्हलपमेंट ही उद्योगासाठी, धंद्यासाठी असं काही करण्याचं शासनाचं धोरण आहे का? त्यासाठी देखील देण्यात येणार आहे का? तुमच्या सहकार्यासाठी आभारी आहे. अध्यक्ष महोदय, नाही या संदर्भात एकच बोला. अध्यक्ष महोदय, भोगट 2च्या जमिनी म्हणजे वर्ग 2च्या जमिनी ज्या अगोदरच शेतकऱ्यांनी विकत घेतल्या म्हणजे 50% रक्कम भरून, परंतु त्या भोगवट 2च आहेत, त्याचा अजून वर्ग चेंज झाला नाही. तसेच भोगट 2च्या बद्दल आणि 1ची जमीन दिली म्हणजे अदलाबदल जमीन केली, त्याबद्दल काय भूमिका राहील हे स्पष्ट करावं. बोला अध्यक्ष महोदय, आपला बिल खूप चांगलं आहे, मी पुरा पाठिंबा देणार आहे. पण आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये बरेच आमच्या आदिवासी समाजामधल्या संपूर्ण मागच्या देवेंद्रजीच्या मुख्यमंत्री असताना पूर्व विदर्भाच्या जमिनी संपूर्ण वर्ग 2चे वर्ग 1 केले. हे त्यांना मी अभिनंदनच करतो माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजीचा. परंतु आपल्या अजूनही आमच्या गडचिरोली जिल्ह्याचे संपूर्ण आदिवासी समाजाच्या जे वर्ग 2चे वर्ग 1 झाले, परंतु त्यांचे खातेफोड 7-12 अलग अलग प्रते, त्याचा माझाच घरचा आम्ही 100 लोकांचे एकच आहे. पण माझी विनंती आहे की अशाच पद्धतीने संपूर्ण वर्ग 2चे वर्ग 1 झाल्यानंतर त्याचे खातेफोड झाले, प्रत्येकाचं 7-12 अलग अलग झाला पाहिजे की जेणेकरून त्या संपूर्ण केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना त्या शेतकऱ्याला भेटू शकते. म्हणून माझी विनंती आहे की गडचिरोली जिल्ह्यासाठी अतिशय मागासलेला आहे, अशिक्षित वर्ग जास्त आहे आणि पूर्ण आदिवासी समाज आहे, त्यांचे समजा एक धोरणात्मक संपूर्ण आपल्या आदिवासी शेतकऱ्यांच्या आणि इतर गैर आदिवासी शेतकऱ्यांचे वर्ग 2चे वर्ग 1 केल्यानंतर त्याच्या प्रत्येकाचे खातेफोड करणार आहात का? मी सुरुवातीलाच बिल आणल्याबद्दल महसूल मंत्री आणि शासनाचं मनापासून अभिनंदन करतो. कारण बरेच दिवस, अनेक वर्ष हा प्रश्न रखडला गेला होता. अनेक दिवसापासून विशेषतः खंडकरी शेतकऱ्यांची मागणी होती. मध्यंतरीच्या काळामध्ये खंडकरी शेतकऱ्यांना जमिनी परत करण्याचा निर्णय शासनाने घेतला आणि त्याच्यानंतर हा दुसरा निर्णय चांगला घेतला. आणि
मागच्या लक्षवेधीमध्ये ज्याप्रमाणे प्रश्न विचारला त्याप्रमाणे महसूल मंत्र्यांनी त्याला मान्यता दिली आणि 5 किलोमीटरची आठची होती त्यामध्ये ज्या योजना शासकीय योजना घेण्यासाठी परवानगी दिली. माझी यामध्ये मागणी आहे की ही 5 किलोमीटरची गावठांची विस्तार होणार आहे आणि त्यामध्ये काय योजना आपण घेणार त्याचा अधिकार हा कुणाला आहे? ग्रामपंचायतीला अधिकार आहे का डायरेक्ट शासनाला अधिकार आहे? कारण बऱ्याचशा गावाला अनेक गावाला गावठाण नाही आणि त्यामुळे अनेक योजना करताना त्या ग्रामपंचायतीमध्ये अडचणी येते. अनेक पिण्याच्या पाणी पुरवठा योजना असतील इतर योजना असतील आणि त्यामुळे त्या कुठल्या योजना घ्यायच्या किंवा काही गावामध्ये समजा एखादी ग्रामपंचायत खाजगी संस्था असेल खाजगी संस्था शाळा असतील शाळेसाठी इमारत जागा पाहिजे असेल अशाही काही ठिकाणी प्रश्न आहेत. तर तो अधिकार नेमका कोणाला आहे या संदर्भात क्लिअरिफिकेशन मंत्री महोदयांनी द्यावं ही माझी मागणी. आणि दुसरी या बाबतीमध्ये आणखी आमची एक अशी मागणी आहे की खंडकरी शेतकऱ्याबरोबरच इतरही म्हणजे जी यामध्ये असं निर्णय आहे की मूळ जी एक वर्ग 1ची जमीन होती आणि ती वर्ग 1 करताना त्यामध्ये कुठलाही नजरा भरायचा नाही परंतु वर्ग 2ची एक करताना मात्र नजराना भरायचा आहे. तर नजराना जो भरायचा आहे तो त्याची किती टक्के भरायचा त्यामध्ये काही जर सवलत आपल्याला देता आली तर ते देण्यासंदर्भात आपण सुतोच करावं. आणि दुसरी गोष्ट की जे खंडगिरी नाहीत परंतु ज्यांच्या मूळ जमीन आहे पण ते वर्ग 2 आहेत तर ते वर्ग 2 जमीन असल्यामुळे त्यांना कुठल्याही गावच्या सोसायटीचं कर्ज मिळत नाही कुठल्याही बँकेचं कर्ज मिळत नाही. त्यामुळे त्या जमीन सुद्धा वर्ग 1 करण्यासाठी आपण निर्णय घ्याल का असं माझा प्रश्न. मंत्री महोदय बोलायचं अजून बोला. अध्यक्ष महोदय, विधेयक 52ला सहमती म्हणून काही प्रश्न याच्यामध्ये उपस्थित आहेत की क्लास 2 टू क्लास 1 म्हणजे आपण वर्ग 2 ते वर्ग 1 करण्यासाठी मुंबईतील शासकीय जमिनी ज्या शासकीय जमिनी अनेक वर्षापासून क्लास 2 पासून क्लास 1 मध्ये येण्यासाठी वंचित होत्या त्याच्याबद्दलचा खऱ्या अर्थाने या विधेयकामध्ये तो निर्णय घेण्यासाठी आपण हे विधेयक आणले. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना याची कल्पना आहे की ज्या जमिनीवर शासनाचं नाव आहे किंबहुना अशा सुद्धा काही खाजगी जमिनी होत्या त्याच्यावर शासकीय नाव चढलं गेलं होतं. मग काही स्वतंत्रता मिळायच्या आधीपासूनच्या जमिनी होत्या आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा त्या जमिनी त्या व्यक्तींच्या अथवा त्या संस्थेच्या नावावर राहिल्या. अध्यक्ष महोदय, स्थिती अशी आहे आता तर क्लास 2 च्या नंतर आपण जर क्लास 1 केलं तर त्यामध्ये असलेलं रिझर्वेशन म्हणजेच आरक्षण त्या जमिनीवरचं बदलू नये आणि त्या आरक्षणाच्या धर्तीवर तिकडच्या नागरिकांना मुंबईच्या नागरिकांना त्याचं विशेष प्रयोजन जे केलं गेलं आहे सरकारच्या माध्यमातून ते तसंच राहावं ही विनंती या विधेयकामध्ये सन्माननीय मंत्री महोदय त्यामध्ये अंतर्भूत करतील का? म्हणजे ज्याच्यासाठी या जमिनी आरक्षित केल्या गेल्या होत्या अध्यक्ष महोदय, उदाहरणार्थ ज्या जमिनीवर हॉस्पिटल येणार होतं ज्या जमिनीवर आधुनिक भारतामध्ये आज पहिल्यांदा आर्टिफिशियल इंटेलिजन्सची कॉलेजेस येणार होती त्या सगळ्या जमिनी जर आपण क्लास 2 च्या क्लास 1 करत आहोत तर त्याच्या माध्यमातून त्या जमिनी ज्या लोकांकडे जाणार आहेत ते लोक त्या मूळ उद्देशाला हरताळ फासतील का की ते रिझर्वेशन ते चालवून ठेवतील? शासकीय प्रयोजनाचं काय अध्यक्ष महोदय? उदाहरणार्थ जर आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठेच हॉस्पिटल नसेल आणि त्या जागेवर हॉस्पिटलचं प्रयोजन गेल्या कित्येक वर्षापासून असेल तर त्या हॉस्पिटलचं प्रयोजन करण्याची गॅरंटी या विधेयकामध्ये म्हणजे या विधेयकाच्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदय त्या विकासकाला किंवा त्या जमीन मालकाला किंबहुना त्या ट्रस्टला त्याच्यामध्ये असं कोणतं धोरण आपण निश्चित करू ज्याच्या आधारे व्यावसायिकीकरण न होता सरकारने ज्या जमिनी आरक्षित केल्या होत्या त्या जमिनीवरचा अधिकार जरी सरकारने सोडला सरकारने मग आरआरच्या किती % पैसे सरकारी तिजोरीत घेईल हा एक भाग वेगळा आहे अध्यक्ष महोदय. पण हे करत असताना सरकारने सरकारच्या योजनांसाठी सरकारी जमिनीचा लाभ त्या खासगीकरणाच्या माध्यमातून त्या विकासकाला द्यायचा की नाही याचं उत्तर या विधेयकामध्ये यावं असं आमचं मत आहे. आणि त्याचसोबत जेव्हा आपण क्लास 2 टू क्लास 1 करतो आहोत त्यामध्ये शैक्षणिक आणि हॉस्पिटलच्या जमिनी ज्या सरकारने 30, 60 आणि 90, 99 वर्षाच्या लीजने दिल्या आहेत अध्यक्ष महोदय, दर 10 वर्षांनी लीज वाढतं. हॉस्पिटलला आणि शाळांना कॉलेजेसला 30 मीटरची मर्यादा होती त्यामुळे त्यांची उंची 30 मीटरच्या वर जात होत नव्हती
आणि मग आता गेल्या वर्षभरामध्ये आपण नवीन नियम केले आणि व्हर्टिकल युनिव्हर्सिटी आणली. अशा अनेक शाळा, कॉलेजेस आणि हॉस्पिटलच्या जमिनी ज्या सरकारने दिल्या त्या सुद्धा क्लास 2 मध्ये आहेत, तर त्या सुद्धा क्लास 1 मध्ये आणण्याचा प्रयोजन या विधेयकाच्या माध्यमातून करणार का? अध्यक्ष महोदय, आपण बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावित सुधारणेच्या विधेयकामध्ये सन्मान्य विरोधी पक्ष नेते माननीय विजयजी वडेट्टीवार, सन्मान्य सदस्य आपले वायकर साहेब, सन्मान्य सदस्य आपले फलटणचे आपले आमदार, त्याचबरोबर दीपक चव्हाण साहेब, आपले गडचिरोलीचे श्री होळी साहेब आणि मुंबईचे आमचे सहकारी मान्य सुनील राणे साहेब यांनी जे काही सूचना केल्या त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, हा एक मर्यादित स्वरूपाचा विधेयक आहे. या ज्या काही सूचना ज्या अर्बन लँड सिलिंग संदर्भात ज्या केल्या होत्या, तर तो खरं कायदा यापूर्वीच रिपील झालेला आहे. किंबहुना त्यामध्ये अध्यक्ष महोदय त्याच्या आणि ह्या बिलाशी तसा काही दुरान्वयी संबंध नाही आहे. हा महाराष्ट्रातील अध्यक्ष महोदय ॲग्रिकल्चर लँड सिलिंगच्या संदर्भामध्ये करावयाच्या सुधारणा या संदर्भातला अध्यक्ष महोदय हे विधेयक आहे. खरं म्हणजे खंडकरी शेतकऱ्यांच्या संबंधामध्ये 1961 सालामध्ये ज्यावेळी सिलिंग कायदा आला त्यावेळी अध्यक्ष महोदय हे जे खाजगी कारखाने होते त्यांना अनेक शेतकऱ्यांनी खंडाने जमीन दिली. अध्यक्ष महोदय, अशा शेतकऱ्यांनी दिलेलं क्षेत्र सिलिंग मर्यादेपेक्षा जास्त जे होतं ते कंपन्यांनी ताब्यात घेतलं. साधारण 85,000 एकर क्षेत्र हे अतिरिक्त ठरवण्यात आलं आणि मग ते 85,000 एकर क्षेत्र याचं व्यवस्थापन कोणाकडे द्यायचं म्हणून त्यावेळी खरं राज्य शेती महामंडळाची स्थापना झाली. आता अध्यक्ष महोदय, यानंतर मग खड्डाची जशी मुदत संपत गेली, कारखाने खासगी बंद पडलेत, शेतकऱ्यांनी त्या जमिनी परत मागायला सुरुवात केली. 1971 मध्ये पहिला निर्णय झाला, त्यामध्ये 14,266 हेक्टर क्षेत्र वाटप करण्यात आलं. आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय, आपल्याला आठवत असेल की या दोन्ही सभागृहामध्ये, विधानसभामध्ये आणि परिषदेमध्ये त्या खंडकरी शेतकऱ्यांना सिलिंग मर्यादेपर्यंत जमीन परत कराव्यात असा आपण एकमताने ठराव पारित केला. नंतर तो अध्यक्ष महोदय राष्ट्रपतींकडे गेलाय, त्यांची आपण संमती मिळवली आणि खंडकरी शेतकऱ्यांना जमीन वाटपाचा मार्ग मोकळा झाला. अशा प्रकारे अध्यक्ष महोदय साधारण 40,000 एकर क्षेत्राचं वाटप हे साधारण नंतरच्या काळात करण्यात आलं. पण हे सगळं वाटप करताना त्यावेळी भोगवटा 2 पद्धतीने भोगवटा 2 म्हणून अध्यक्ष महोदय जमिनी वाटप करण्यात आलं. वास्तविक ज्यावेळी या खंडाने जमीन गेल्या अध्यक्ष महोदय महामंडळाकडे, त्यावेळी त्या भोगवटा 1च्याच होत्या. आता त्यांना भोगवटा 2च्या महामंडळाकडे असताना आता भोगवटा 1 आपण वाटप केल्या जमिनी भोगवटा 1 करताना त्यांना ते अधिमूल्य आकारावा अशा प्रकारचा एक प्रस्ताव होता. आणि म्हणून आपण त्यावेळी त्याला आक्षेप घेत कायद्यामध्ये सुधारणा करावी लागेल आणि भोगवटा 1च्या जमिनी भोगवटा 1 धारकालाच परत देताना त्याला कुठल्या प्रकारचा अधिमूल्य आकारू नये. मात्र ज्यांना भोगवटा 2च्या जमिनी ज्यांच्या घेण्यात आल्या होत्या त्या भोगवटा 1 करताना मात्र त्यांना जी प्रचलित व्यवस्था आहे 15% अधिमूल्य आकारण्याची ती त्यांनी भरली पाहिजे अशा प्रकारची तरतूद अध्यक्ष महोदय करण्यात आली. अध्यक्ष महोदय, या सिलिंग कायद्याच्या प्रमाणे हे जे अतिरिक्त ठरवण्यात आलेले क्षेत्र जे भूमिहीन, माजी सैनिक, दुर्बल घटक इत्यादींना वाटप करण्यात आलं, त्यांना हा भोगवटा 1 करताना अशा प्रकारची त्यांना त्याची वर्गवारी करताना कुठल्या प्रकारची तरतूद नव्हती. आता अध्यक्ष महोदय ही तरतूद आता यामध्ये करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये 75% नजराणा रक्कम भरून या जमिनींचा शर्तभंग जो आहे तो नियमानुकूल करण्याबाबत अध्यक्ष महोदय यामध्ये स्वतंत्र नियम करण्याचं प्रस्तावित केलेला आहे. साधारण अध्यक्ष महोदय, या सगळ्या विधेयकामुळे 1 लाख खातेदारांना
सुमारे 1,70,000 हेक्टर क्षेत्राला या एकूण कायद्याच्या दुरुस्तीनंतर फायदा मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा जो याच्या प्रमुख तरतूद करण्यात आलेली ती सिलिंग ऍक्टच्या प्रमाणे पूर्वी महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रापासून फक्त 5 किलोमीटर अंतरात असणाऱ्या ज्या महामंडळाच्या जमिनी होत्या त्या सार्वजनिक प्रयोजनासाठी देण्याची तरतूद होती. आता अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण सुधारणा करून आता ग्रामपंचायतीच्या हद्दीपासून 5 किलोमीटर अशी तरतूद केलेली आहे. म्हणजे अध्यक्ष महोदय, या महामंडळाच्या लगत असणाऱ्या ज्या जमिनी आहेत महामंडळाच्या त्या पूर्वी आपल्याला पाणी पुरवठा योजनेसाठी, घरकुल योजनेकरता, घनकचरा व्यवस्थापनाकरता अशा कुठल्याही सार्वजनिक प्रयोजनाकरता देता येत नव्हत्या. ते आता ह्या 5 किलोमीटरची अट महापालिका नगरपालिका हद्दीच्या मधून ती ग्रामपंचायतीच्या पर्यंत ग्रामपंचायत हद्दीपासून 5 किलोमीटरची केल्यामुळे आता ते देणं शक्य होईल आणि फक्त सार्वजनिक प्रयोजनासाठीच आपण ती तरतूद केलेली आहे. कारण आज गावांचा विस्तार होत चाललेला आहे. मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या प्रमाणे आता गुरचरण जमीन असेल, गायरान जमिनी असेल याच्यावरचे अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तिथे कुठल्या प्रकारचं काम आता काही करता येत नाही, कुठल्या प्रकारच्या योजना करता येत नाही. आपण त्या राज्य सरकारच्या स्तरावर सध्या थांबवलंय. त्या सगळ्या गायरान आणि गावठांमध्ये असणाऱ्या घरकुलाला नियमानुकूल करण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत. त्यामुळे कोणाला विस्थापित करण्याची भूमिका त्याच्यामध्ये होणार नाही. मध्यंतरी काळामध्ये त्या बाबतीत बरीच चर्चा झाली राज्यामध्ये अध्यक्ष महोदय, आणि ती आता अशा पद्धतीने सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सर्वेक्षणाच्या आपण सूचना दिल्यानंतर आता माहिती आली आहे मान्य उच्च न्यायालयामध्ये आपलं म्हणणं आपण सरकारने मांडलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, या तरतुदीमुळं विशेष महामंडळापुरच्या या कायद्याच्या मर्यादित आपण ज्या विचार करतो त्या संदर्भात अशा ज्या तरतुदी करण्यात आलेल्या यामुळे एकतर खंडकरी शेतकऱ्यांना 10 वर्षापूर्वी जमिनी देण्यात आल्या भोगवटा 2च्या ते एक होत नव्हत्या, त्यामुळे कुठल्या जमिनीचे व्यवहार होत नव्हते. आता ते भोगवटा एक करताना आपण कुठल्या अधिमूल्य आकारणाने ज्यांच्या जमिनी घेतानाच एकच्या होत्या, पण जे आता तरतूद मी वाचून दाखवली, मी पुनरावृत्ती करणार नाही. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, डिक्रिमिनलायझेशन ऑफ ऍक्ट या केंद्र शासनाच्या धोरणानुसार सिलिंग कायद्यातील कलम 40A मध्ये असलेली 2 वर्ष कारावास व 2,000 रुपये दंडाची तरतूद आता रद्द करण्यात आपण प्रस्तावित केलेला आहे. तथापि कलम 13 अन्वये शासनात सिलिंग कायद्यानुसार अधिक जमीन जमी करण्याचे अधिकार ते ज्या कायद्याने दिलेले ते कायम राहणार आहे. म्हणून हा जो खंडकरी शेतकऱ्यांचा प्रदीर्घ लढा अनेक वर्ष चालला, त्यामध्ये स्वर्गीय माधवराव गायकवाड होते, आमचे वडील सुद्धा त्या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील होते, अनेक लोकांनी त्याच्यामध्ये प्रचंड लढाई केली. मध्ये रामराजे निंबाळकरांची समिती गठीत करण्यात राज्य सरकारच्या स्तरावर गठीत करण्यात आली होती. त्यांनी भरपूर, मी त्या समितीत होतो, अनेक चांगल्या शिफारसी केल्या. त्यामुळे हा सर्वोच्च न्यायालयामध्ये कायदा जाताना त्या समितीची शिफारसीची मोठी मदत झाली अध्यक्ष महोदय. पण मी रामराजे निंबाळकर साहेबांचे सुद्धा मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि एक सार्वजनिक प्रयोजनाकरता या आलेल्या विधेयकाच्या संबंधी आपण सगळ्यांनी त्याला संमती द्यावी अशी मी सभागृहाला विनंती करतो. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 7 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतू वाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील तर होय म्हणावे, प्रतिकूल असतील तर नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. खंड 2 ते 7 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतू वाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 52 महाराष्ट्र जमीन धारण्याची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक 2023 संमत करावे अशा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 52 महाराष्ट्र जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 52 महाराष्ट्र जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील तरी होय म्हणावे, प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक संमत झाले. प्रस्ताव मोविसा नियम 293 अन्वय प्रस्ताव वर्षा गायकवाड. अध्यक्ष महोदय, 293 अन्वयच्या प्रस्तावावरती सन्माननीय अध्यक्ष बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 1 लाख कोटीहून अधिक नफा, तब्बल 10.5 कोटी चौरस फूट विक्रीयोग्य क्षेत्र म्हणजे सेलेबल बिल्टअप स्पेस, 6 ते 7 पटीने धारावी विकास क्षेत्र योग्य क्षेत्र एवढा त्याचा EDR.
अध्यक्ष महोदय, हे सगळे आपण जे आकडे ऐकले अध्यक्ष महोदय, ते आपल्या सगळ्यांचे डोळे या ठिकाणी होतील की काय ताई आकडे सांगतायत. आणि हे आकडे ऐकल्यानंतर आपल्या सगळ्यांचे डोळे फिरतील. कारण एशिया खंडामधील सर्वात मोठा घोटाळ्याचा, भ्रष्टाचाराचा आणि लोभ दर्शवणाऱ्या धारावी पुनर्वसनाच्या नावाखाली 1 लाख कोटीचा जो अडाणी पुनर्वसन महाघोटाळा चालू आहे, त्याच्या संदर्भामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभी आहे. सरकारने हे मॉडेल जे आहे, जे लादलेले आहे आमच्या धारावीकरांवरती, ते धारावीकराचा विकास नाही अध्यक्ष महोदय. दुर्दैवाने मला असं सांगावं लागेल, हा अडाणींचा विकास आहे का, असा माझा त्या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे. आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे जे संगनमताने केलेली जाणारी धारावीची आणि मुंबईची आता ही मेगा लूट आहे. कारण आपल्याला सुद्धा माहिती आहे अध्यक्ष महोदय की ज्या तऱ्हेने काही गोष्टी या त्यांना मुंबईचा निर्विवाद बादशाह करण्यासाठी निर्णय बदलले जात आहे, त्या ठिकाणच्या फार साऱ्या गोष्टीमध्ये बदलाव केले जात आहे. आणि त्यांना जे आहे अध्यक्ष महोदय, ते आवाजवी अध्यक्ष महोदय, आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरलो लोकप्रिय नात्याने, आणि लगेचच आम्ही जसं उतरलं तसं लगेच सुरुवात केली सन्माननीय अध्यक्ष महोदय की हे लोक विकासाच्या विरोधी आहेत आणि यांना धारावी गरीब ठेवायचे, त्यांना विकास नकोय, अशा अत्यंत चुकीच्या पद्धतीचे सन्माननीय अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी विधानं केली गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे की विधिमंडळामध्ये आम्ही सगळे सदस्य या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय येतो. इथे बसलेले सारे सदस्य आपल्याला माहिती आहेत. हा लढा आम्ही कोणासाठी करत असतो सन्माननीय अध्यक्ष महोदय? हा लढा आम्ही सर्वसामान्य माणसाच्या, जनतेच्या हितासाठी करत असतो. हा संघर्ष आम्ही या ठिकाणी करत असतो आणि त्यांच्या हक्काचा आवाज या ठिकाणी उचलत असतो. आम्ही आमच्या जनतेचा आवाज उचलायचा नाही सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सार्वभौम सभागृहात उचलायचा नाही सन्माननीय अध्यक्ष महोदय, तर कुठं तो आवाज उचलायचा. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला आम्ही बोलतो त्या वेळेला आम्हाला कुठेतरी वेगळ्या गोष्टीतून बोलण्याचं काम सातत्याने सरकारच्या वतीने केलं जातं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, जेव्हा मी 1 लाख कोटीचा महाभ्रष्टाचाराबद्दल सांगणार आहे, तेव्हा माझी आपल्याला नम्रपणे आणि प्रामाणिकपणे एक विनंती आहे की तुम्ही मला संरक्षण दिलं पाहिजे सन्माननीय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपल्यासमोर काही आकडेवारी पाठवणार आहे. आता मी तुम्हाला आता पुरावेच पाठवणार आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्यासमोर आकडेवारी आणि पर्याय मांडू इच्छिते की ही आकडेवारी मी यासाठी पाठवते की आपल्या सभागृहाचा वेळ जाऊ नये वाचण्यामध्ये, म्हणून मी आपल्याकडे पाठवते. आपल्या माध्यमातून सरकारला हे पोचावं. आणि या आकडेवारीच्या माध्यमातून सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला हे दाखवायचंय की ही आकडेवारी आणि पर्यायी व्यवस्था जी आहे त्यामध्ये 1 ऑप्शन आणि 2 ऑप्शन मी दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये फक्त 4 ते 5 FSI मध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय 400हून अधिक स्क्वेअर फुटाचं घर प्रत्येक धारावीच्या माणसाला देता येऊ शकतं. त्याच्यामध्ये बिलकुल त्या ठिकाणी म्हणजे जी आता सरकारची जी संसाधनं आहे त्याचा वापर करून त्या ठिकाणी करता येऊ शकतं. कुठलेही कोणत्या तरी उद्योगाला, समूहाला, दबावाला बळी पडून, त्यांच्या स्वार्थाला बळी पडून धर्मान्य अध्यक्ष महोदय, धारावीचा जो सुनियोजित लोककेंद्रित विकास आहे तो सहज शक्य होऊ शकतो अध्यक्ष महोदय. हे माझं या ठिकाणी आपल्याला नम्रतेचं सांगणं आहे. अध्यक्ष महोदय, हा जसं मी सुरुवातीला सांगितलं की हा विकास धारावीकरांचा नसून हा विकास जो आहे तो अदानींचा आहे. आणि म्हणून अडाणीचं मॉडेलचं आपण थोडंसं परीक्षण करूया सन्माननीय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जर आपण धारावीचा अभ्यास केला मॉडेलचा, तर आपल्याला लक्षात येईल की पुनर्वसनाच्या नावाखाली अदानींना कसं भरमसाठ FSI देण्यात आलेला आहे आणि तो किती असावा. अध्यक्ष महोदय, मी त्याचं एक कॅल्क्युलेशन करून आणले आपल्यासाठी. अध्यक्ष महोदय, मी दुसरी शीट आपल्याकडे पाठवते. म्हणजे आज मी पुराव्यानिशी बोलते अध्यक्ष महोदय. धारावी नेहमीच पुराव्यानिशी बोलतात. आज तर जास्त द्यावं लागेल ना अध्यक्ष महोदय, लगेच आरोप होतात. बोलायला लागेल थोडं मेहनत यावं लागेल ना तयारीनिशी अध्यक्ष महोदय. धारावीचा निवड विकास योग्य क्षेत्राच्या म्हणजे अंदाजे धारावीचं क्षेत्र किती आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय? 160 हेक्टर. या हेक्टरमध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय जो FSI दिलेला आहे ज्याचं मी तुम्हाला कॅल्क्युलेशन पाठवलंय ते जवळपास 10.6 पेक्षाही जास्त असल्याने तो आता धारावीच्या विकासाच्या क्षेत्राच्या किती पटीने जास्त आहे? 6 ते 7 पटीने सन्माननीय अध्यक्ष महोदय धारावीच्या विकासाच्या क्षेत्राच्या जास्त आहे. आणि अध्यक्ष महोदय, ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमच्यासाठी चिंतेची बाब आहे, कारण मुंबईकर म्हणून हे सगळ्या गोष्टी आता मुंबईवर लादण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे सन्माननीय अध्यक्ष. अध्यक्ष महोदय, या शहराच्या पायाभूत सुविधांवरती येणाऱ्या काळामध्ये किती ताण पडणार आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही विचार जर सभागृहातल्या सगळ्यांनी केला तर सन्माननीय अध्यक्ष महोदय चिंता करण्याची मोठ्या प्रमाणामध्ये गरज झालेली आहे. अध्यक्ष महोदय, अदानींना मिळणाऱ्या एकूण विक्री योग्य बांधकाम क्षेत्राचा विचार केल्यास तो क्षेत्राचा आहे अध्यक्ष महोदय ते 10.5 कोटी चौरस फूट एवढं क्षेत्र आहे अध्यक्ष महोदय. आणि याला एक म्हणतात ना की आपण लगान पिक्चर बघितला होता एकेकाळी, तेव्हा म्हटलं होतं की 3 गुना लगान, है ना, डायलॉग होता पिक्चर मध्ये, 3 गुना लगान देना होगा.
हे इंग्रजांनी बोलले होते सन्माननीय अध्यक्ष महोदय. पण अदानीला याहून बरंच काही देण्यात आलेलं अध्यक्ष महोदय. पाहिलं तर आपण जर सगळ्यात महत्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय, आपण त्याच्यामध्ये खूप अभ्यास केलेला होता, आपण त्याची खूप म्हणजे आपल्याला खूप नॉलेज याच्याबद्दल. अध्यक्ष महोदय, कोणत्याही इम्पॅक्ट असेसमेंट स्टडी न करता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहनात्मक FSI किंवा TDR देणं हे कायद्याला धरून आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. हा अध्यक्ष महोदय, मला इथे नम्रपणे सांगू इच्छिते की मी इथे कोर्टाच्या केसचा उल्लेख करू इच्छिते की 2014 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले होते की कुठलीही नवीन अर्बन रिन्युअल स्कीम जर बनवायची असेल तर मान्य करण्यापूर्वी शहराच्या पायाभूत सुविधांवर, विविध नागरी सेवांच्या वितरणावर आणि गुणवत्तेवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो याचा अभ्यास करण्याचा आणि नागरिकाच्या जीवनमानावर त्याचा काय परिणाम होऊ शकतो अध्यक्ष महोदय याचं स्वतंत्र सर्वेक्षण करावं, हे सुद्धा न्यायालयाने अर्विनार केलेले सन्माननीय अध्यक्ष महोदय. न्यायालयाच्या या आदेशाला बाजूला ठेवून मुंबई विकास नियंत्रण नियमावलीमध्ये अशी तरतूद करण्यात आली आहे. आता मला हे सांगायचं आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे केलेलं आहे का? मग इम्पॅक्ट असेसमेंट सिस्टम त्यांनी केलेली आहे का अध्यक्ष महोदय? म्हणजेच एखादी नवीन अर्बन रिन्युअल स्कीम जर मान्य करायची असेल तर ती लागू करण्यापूर्वी शहरव्यापी आणि सेक्टरनिहाय इम्पॅक्ट असेसमेंट स्टडी करणं आवश्यक होतं. पण दुर्दैवाने अध्यक्ष महोदय याचं कुठलंही आकलन करण्यात आलेलं नाहीये. जेव्हा की निर्भय गोष्ट असताना सुद्धा या प्रकरणामध्ये ही गोष्ट केलेली नाही. हा माननीय उच्च न्यायालयाचा अवमान नाहीये का? हे नियमांचं उल्लंघन नाहीये का? हा माझा या माध्यमातून सन्माननीय अध्यक्ष महोदय म्हणणं आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, जेव्हा धारावीचा संपूर्ण पुनर्विकास जे मी आपल्याला आधीच पत्र पाठवले की 4 आणि 5 FSI मध्ये होऊ शकतो, तेव्हा केवळ एका खाजगी मित्राच्या हट्टापायी म्हणा, त्याच्या प्रेमापायी म्हणा, त्याला जे आहे ते प्रोत्साहनात्मक FSI देत आहे, तोही धारावीच्या 7 आणि 6 पटने. माझा एकच फक्त सवाल आहे की या मेगा लूट मॉडेलचं एरिया कॅल्क्युलेशनचे चार्ट मी जे आपल्याला पाठवलेलं आहे ते आपण एकदा तपासून सन्माननीय अध्यक्ष महोदय येणाऱ्या काळामध्ये याच्यावरती कारवाई करणार आहात का? अध्यक्ष महोदय, रेल्वे क्वार्टरसाठी लागणाऱ्या बांधकामाचे क्षेत्र आकडे निविदा दस्तावेजच्या आकडेनुसार खाली सांगितलेले आहे. अध्यक्ष महोदय, धारावी आणि इतर भागाचा लँड व्हॅल्यू हा कन्झर्वेटिव्ह एस्टिमेट प्रमाणे घेतलेला आहे. म्हणजे आम्ही जे कॅल्क्युलेशन केले अध्यक्ष महोदय, हे टेंडर डॉक्युमेंट त्या ठिकाणी असलेलं जे आहे ते लँड व्हॅल्यूच्या बाबतीमध्ये कन्झर्वेटिव्ह एस्टिमेशन आणि त्या ठिकाणी असलेल्या सरकारी ASR दस्तावेजानुसार केलेले सन्माननीय अध्यक्ष महोदय. त्याच्यामध्ये कुठलाही प्रायव्हेट दस्तावेज घेतलेला नाहीये, हे या ठिकाणी सांगायचं तात्पर्य आकडे हे की हे आकडे हे माझ्या मनातले नाहीयेत, हे सरकारच्या माध्यमातून आलेलेच आकडे, त्याच्यावरती ही आकडेवारी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. जर आकलन केलं ना सन्माननीय अध्यक्ष महोदय, तर धारावीतल्या माणसांपेक्षा ना जो ह्यांना मिळणारं क्षेत्र आहे हे 4 पटीने जास्त आहे. म्हणजे धारावीतलं आमचं जे क्षेत्र होणार आहे विकसित त्याच्यापेक्षा 4 पटीने जास्त क्षेत्र दिलेलं आहे. ह्यांना सुमारे 10.5 कोटी चौरस फुटाचं क्षेत्र दिलेलं आहे. आणि किती फायदा दिलेला आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय त्याचा मी आपल्याला उल्लेख केलेला आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, जी पात्र कुटुंब आहे धारावी मधली त्यांच्या बाबतीत मी सांगू इच्छिते सन्माननीय अध्यक्ष महोदय की पात्र कुटुंबाला निम्म्याहून कमी क्षेत्रामध्ये एकदम स्क्वीज करून सन्माननीय अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी इमारती बांधण्यात येणार आणि बाकीच्या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष हे करत असताना आमच्याकडच्या धारावीच्या 7 लाख लोकांना धारावीतून बाहेर पाठवण्यात येणार आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय. याची तुम्ही लक्ष द्या अध्यक्ष महोदय, तुमच्याकडून मला संरक्षणाची अपेक्षा आहे. 7 लाख लोकांना सन्माननीय अध्यक्ष आमच्या ठिकाणच्या लोकांना बाहेर फेकलं जाणार आहे. झोपडपट्टीतील रहिवाशांना जे आहे ते आपल्याला माहिती आहे 350 चौरस फुटाचं घर आणि गाड्या आहेत आणि इमारतीमधल्या आणि जे चाळीमधले लोक आहेत त्यांना 405 चौरस फुटाचं घर त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. ही संख्या जर बघितली सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी टेंडर डॉक्युमेंट नुसार बोलते अध्यक्ष महोदय, जे टेंडर डॉक्युमेंट सरकारच्या माध्यमातून 2022 प्रसिद्ध झाले त्याच्या माध्यमातून बोलते मी. निवेदनाच्या दस्तकानुसार केवळ 54,461 झोपडवासी आणि चाळ आणि इमारतीमध्ये राहणारे आणि काम करणारे 9,522 धारावीकरांना धारावीत पुनर्वसन मिळेल. तर अंदाजे 1 लाख कुटुंब आमची कुठं जाणार साहेब? जर 7 लाखाप्रमाणे घेतला अध्यक्ष महोदय, एका कुटुंबात 7 मंडळी घेतली तर 1 लाख कुटुंब आहेत आमचे सन्मान्य अध्यक्ष महोदय, ती कुठं जाणार? ती तुम्ही बाहेर पाठवणार. मग हा विकास कोणासाठी होतो? एवढं आपण क्षेत्रफळ देताय, एवढा FSI आपण देताय, एवढा TDR आपण देताय आणि आमच्या लोकांना बाहेर पाठवण्याचं सन्मान्य अध्यक्ष महोदय काम चालू आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामधून काय आम्हाला दिसलं माहितीये का? धारावीतील निम्म्याहून अधिक क्षेत्रफळ हा आमच्या येणाऱ्या काळामध्ये BKCचे एक्सटेन्शन असणार, ज्याच्यामध्ये अदानींची लक्झरीज अपार्टमेंट आणि कमर्शियल एरिया त्या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. म्हणजे हा अदानींसाठी असलेला सगळ्यात मोठा त्यांच्यासाठी लक्झरी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करते सरकारच्या माध्यमातून. अर्थात धारावीला जे आहे ते आपल्याला माहिती आहे की त्याचा जो नाव लौकिक आहे त्याचा पूर्णपणे फायदा घेण्याचं काम त्या ठिकाणीच अदानींचं चाललेलं आहे.
पण मी एवढंच सांगू इच्छिते सन्माननीय अध्यक्ष महोदय, एवढी FSI एवढी TDRचे खेरात वाटत असताना सुद्धा धारावी मधल्या माणसाला तुम्ही लक्ष करणार आहात की नाही? धारावी मधल्या माणसाला घर दिलं गेलं पाहिजे, धारावी मधल्या असलेल्या लघु आणि मध्यम उद्योगाला त्या ठिकाणी चालना दिली पाहिजे, ही भूमिका सरकारची असणार की नाही ही आमची मागणी आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय. तिथे सर्वांचं पुनर्वसन अध्यक्ष महोदय धारावीतच झालं पाहिजे. आणि जे पेपर मी पहिला आपल्याला पाठवलंय त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाचं जे घर आहे ते धारावीतच होऊ शकतं आणि त्याला जास्त एरिया मिळू शकतो हे त्या ठिकाणी दाखवले, ज्याच्यामध्ये सरकारी संसाधनाचा वापर करून केला जाऊ शकतो सन्माननीय अध्यक्ष महोदय. त्यामुळे धारावीतल्या माणसाचं धारावीतच पुनर्वसन झालं पाहिजे, त्याला कुठेही बाहेर पाठवता कामा नये सन्माननीय अध्यक्ष, ही आमची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, धारावीसाठी जे नफ्यासाठी जी धारावी काही लोकांना विकण्याचं काम चाललंय ती धारावी आमच्या लोकांनी घामाने कष्टाने रक्ताने बनवलेली धारावी आहे. ही माझ्या आपल्याला नम्रतेचं सांगणे अध्यक्ष महोदय, ही आमच्या लोकांची धारावी आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी नमूद करू इच्छिते अध्यक्ष महोदय की 2018 साली सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असताना एक निवेदन झाली आणि निवेदन लागल्यानंतर ती निवेदिता अदानींना लागली नाही, ती त्यामुळे ती रद्द झाली. आणि त्याच्यानंतर निवेदनामध्ये जे काही बदल झाले ते तुम्हाला मी मागील काळात काढले होते की किती कंडिशन त्यामधल्या बदलल्या गेल्या. अध्यक्ष महोदय, त्या जी निवेदन निघाली होती त्यात विकास कामाचा प्रस्तावित विक्री योग्य क्षेत्रफळ बांधकाम किती होतं अध्यक्ष महोदय? 5 कोटी. अध्यक्ष महोदय लक्षात घ्या की त्याच्यामधलं विक्री योग्य बांधकाम क्षेत्र त्या टेंडरमध्ये होतं 5 कोटी चौरस फूट. आणि आज अध्यक्ष महोदय जेव्हा 22 ला निघतं आता ते दुप्पट होऊन 10.5 चौरस फूट केण्यात आलेले. अध्यक्ष म्हणजे त्याची किती तब्बल वाढले ते अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय ते 110% त्याची वाढ झालेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आमची त्यावेळची टेंडर मधली घरं, आमची आताची टेंडर मधली घरं, त्यावेळेचं आकारमान, आताचं आकारमान सन्माननीय अध्यक्ष महोदय याच्यामधला कुठलाही फरक झालेला नाही. म्हणजे टेंडर डॉक्युमेंट मध्ये आम्हाला मिळणार सेम, पण टेंडर डॉक्युमेंट मध्ये त्यांना मिळणारी मोठी जी वाढ आहे ती 110%ची वाढ. म्हणजे 5 कोटी कुठे आता चौरस फूट आणि 10.5 कोटी चौरस फूट काय? हा म्हणजे 18च्या टेंडर मध्ये आणि 22च्या टेंडर मध्ये इतका बदल झाला 110%. ही खूप मोठी अध्यक्ष महोदय विचार करण्याची गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही जेव्हा हे मॉडेल अंतर्गत विकास मिळणारा कॉस्ट इन प्रॉफिट रेशो काढला कन्झर्वेटिव्ह रेटने अध्यक्ष महोदय, त्यावेळी आम्हाला यात कळलं की मिळणाऱ्या नफाचं मार्जिन जवळपास अध्यक्ष महोदय किती आहे माहिती आहे का तुम्हाला? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये मिळणारं मार्जिन जे आहे ते 434%. जर आता तुम्ही प्रकल्पाचा अंदाजे खर्च घेतला 23,000 कोटी तर त्या रुपयाच्या तुलनेत, नाही मी कॅल्क्युलेशन दिलंय मंत्री महोदय, हा त्यामुळे त्या खर्चाच्या तुलनेत अडाणी यांच्या तिजोरीत जवळपास 1 लाख कोटीहून अधिक दिसते नफा. आणि म्हणून मला या ठिकाणी अवगत करायचंय कंझर्वेटिव्ह बेसवर आम्ही जे कॅल्क्युलेशन केलेलं आहे त्यानुसार आपण किती त्यांना फायदा देतात. हेच फक्त नाहीये तर तुम्ही त्यांना अजून खूप सवलती दिल्या आहेत. म्हणजे किती प्रेम असा मित्राबद्दल, ह्याला पण काहीतरी लिमिटेशन ठेवा ना साहेब. तुम्ही त्यांना दिल्यात आर्थिक सवलती कुठल्या GST माफ, मालमत्ता कर माफ, प्रीमियम भरण्यापासून सुटका, या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांच्या कशामध्ये अजून काय गोष्टी तुम्ही आणाल की ज्याच्यामुळे तुमच्या मित्राचं सगळं बरोबर कसं व्यवस्थापन राहिलं पाहिजे. यासाठी सन्माननीय अध्यक्ष मी बोलते, सर्वांचा विचार केलाच ना अध्यक्ष महोदय, ही नफा अजून वाढू शकतो. म्हणजे एखाद्याला मदत करण्यासाठी किती मदत होऊ शकते याचं मी सांगते. अध्यक्ष महोदय, सर्वसामान्य एखाद्या प्रकल्पामध्ये जर 25% नफाचं मार्जिन चांगलं मानलं जात असेल तर अध्यक्ष महोदय आज तुम्ही विचार करा 434% म्हणजे किती झालं सन्माननीय अध्यक्ष महोदय. ही बाब मी सभागृहासमोर चिंतन कराव्यासाठी आणलेली सन्माननीय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जी निवेदन हरली त्या शर्तीमध्ये अर्थीमध्ये खूप बदल करण्यात आले सन्माननीय अध्यक्ष महोदय. नंतरच्या काळामध्ये DC रूल मध्ये म्हणजे विकास नियंत्रण नियमावलीमध्ये कायद्यामध्ये मनमानी बदल करून झालेले सन्माननीय अध्यक्ष महोदय. आर्थिक सवलतीमध्ये बदल करण्यात झालेले जेणेकरून अदानींना जास्तीत जास्त नफा मिळेल यासाठी या राज्य सरकारकडून हा प्रयत्न चालला असा माझा आरोप आहे. अध्यक्ष महोदय, याचे परिणाम काय होणार? अध्यक्ष महोदय, मुंबईतली घरं येणाऱ्या काळात अजून महाग होणार. आता ती कशी महाग होणार सन्माननीय अध्यक्ष महोदय? आपण एका ठिकाणी अदानी समूहाला आवाजी नफा देत आहोत आणि त्याच्याच बरोबर त्यांना मुंबईच्या हाऊसिंग आणि रिअल इस्टेटचा बेताळा बादशाह करत आहोत अध्यक्ष मोदी. हा मला सांगायचंय, रिअल इस्टेट त्यांना पूर्णपणे देण्याचं काम केलंय. कुठल्याही तऱ्हेचा इम्पॅक्ट असेसमेंट स्टडी विना आज जे SPV बनवण्यात आलेले धारावीच्या बाबतीमध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्याच्यामध्ये तर धारावीमध्ये पहिल्यांदा असं झालंय अध्यक्ष महोदय की TDR ला इंडेक्सेशन नाही आणि इंडेक्सेशन प्रोव्हिजन शिवाय मुंबईमध्ये ते कुठेही लोड करू शकतात. ते कुठेही लोड करण्याची परवानगी त्यांना देण्यात आलेली आहे. त्याचे विपरीत परिणाम असे होणार आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय येणाऱ्या काळामध्ये
मुंबईच्या इतर विकासकांना, अंततः मुंबईतल्या हक्काच्या घर स्वप्न बघणाऱ्या सर्वसामान्य माणसांना सुद्धा ह्याच्यावरती परिणाम होणार आहे. आणि तो कसा होणार आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय? खरं तर प्रथा, परंपरा, संविधान हे सगळं तुम्ही पायदोडी उडून चाललेलात एका माणसाला मदत करण्यासाठी. अदानी समूहाला मुंबईच्या TDR ची 1 हत्ती मालमत्ता तुम्ही करताय, मक्तेदारी देताय. खरं तर सभागृहामधल्या लोकांनी बोललं पाहिजे ही गोष्ट. एवढी मोठी मक्तेदारी देताय आणि कब्जा निर्माण करणारा त्या ठिकाणी अदानीला मदत करण्याचं काम चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, प्रत्येक विकासकांनी 40% TDR हा धाराविद्या मधून घ्यावा आणि त्याच्यामधला सुद्धा तो आहे तो फर्स्ट यूज TDR घ्यावा. बरं, ह्याचा रेट कोण ठरवणार? रेट पण अदानी ठरवणार. आणि प्रत्येकातल्या बहुतेक प्रकल्पामध्ये याच्यामुळे काय होणार? जर अडाणींचा पहिला TDR घ्यायचा, 40% TDR तुम्ही घ्यायला, मग काय होणार याचा परिणाम? याचा परिणाम असा होणार की मुंबईमधले बहुतेक पुनर्वसन प्रकल्प येणाऱ्या काळामध्ये आर्थिक व्यवहाराच्या अडचणीत येणार. त्यामुळे काय होणार सन्माननीय अध्यक्ष महोदय? एकदा प्रकल्प आले, मुंबई रिअल इस्टेटच्या किंमत वाढल्या, त्याचा परिणाम सर्वसामान्य माणसाला भोगावा लागतो. म्हणजे शेवटी सर्वसामान्य मुंबईकराच्या खिशाला कात्री लावण्याचं काम तुमच्या माध्यमातून होणार आहे. आणि मुंबईत घर विकत घेणाऱ्याला प्रत्येकाचं स्वप्न तुम्ही त्या ठिकाणी चकनाचूर करणार आहात, कारण घर महाग होणार आहे हे या ठिकाणी सांगायचं. आणि हे सगळं करत असताना लोकांच्या खिशात हात घालायचा आणि अडाणींना भरमसाठ मदत करायची, हे या सरकारचं जे धोरण आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्याला आमचा या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय माझा विरोध आहे. अध्यक्ष महोदय, आता जर त्यांच्याबद्दल तक्रार केली की लगेच सत्ताधाऱ्यांकडून किंवा यांच्याकडून लगेच प्रखर त्या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय आता आमच्या प्रहार होतात की ताई असं आहे की तुम्ही असंच बोलता. अरे धारावी आमची, आम्ही आमच्या हक्कासाठी भांडणार. आमच्या नाही त्याचे उत्तर देते ना, आले येते मी, त्याच्यावर पण येते. तुम्ही जे सारखं बोलताय ना ते पण तुमच्यावरती येते ना, मी त्याच्यावर मी येणार आहे. डोंट वरी, त्याच्यावर पण बोलते मी, घाबरू नका तुम्ही बिलकुल. इथल्या उद्योगाची लढाई आम्ही लढत राहणार सन्माननीय अध्यक्ष महोदय. बघा जसं मी बोलले ना की तिथलं बोललं की लगेच तिथे पळार येतात की तुम्ही हे आहात त्यात. आता मी तर हाऊसिंग मिनिस्टर होते, मुख्यमंत्री होते, पण तुम्ही जे बोलताय ना, तुम्ही जे बोलताय त्याची उत्तर मी सगळे देणार आहे. यासाठी देणार आहे की लगेच प्रहार होतात. त्यांच्यावरती बोला की तुम्ही कशात दाखवता, अडाणीवरती बोलते मी. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब यांनी जे आपल्या महाराष्ट्र गृहनिर्माण मंत्री म्हणून कारभाराचा जो शेवटचा दिवस केला ना, आपल्याला सन्माननीय अतुल सावे साहेब ज्या दिवशी चार्ज दिला त्याच्या आदल्या दिवशी एक गोष्ट केली, म्हणजे त्या दिवशीच ती केली म्हणजे काय, शेवटच्या दिवशी अदानी समूहाला प्रोजेक्टचं त्या ठिकाणी सँक्शन करून टाकलं, प्रदान करून टाकलं तो प्रोजेक्ट. त्यांच्या मुख्यमंत्री काळामध्येच त्यांनी 2018ला एक निवेदन काढली होती, पण त्यांची ती निवेदन अदानीला लागली नाही, ती कुठल्या दुसऱ्याला लागली. त्यानंतर सरकार गेल्यानंतर पुन्हा ती निवेदन काढण्यात आली आणि अदानींना सोयीस्कर कशी होईल, म्हणजे मी मागे सुद्धा त्यांना सांगितलं तुम्ही सगळ्या कंडिशन, पात्रता बिलकुल QR बदलले, त्याच्याने समूह बदलले की जेणेकरून अटी शर्ती अशा टाकल्या आणि काही लोकांनी त्यामध्ये कोर्टात गेले, परंतु ते अडाणीला टेंडर कसं मिळेल, कारण दुसरा टेंडर वाला अर्ध्यापेक्षा कमी आणि तिसरा तर टेक्निकली टिकलाच नाही. आणि जवळपास सगळे माहिती घ्या नातेवाईक आहेत, ओळखीचे आहेत एकमेकाच्या. त्यामुळे टेंडर असं फ्लोट केलं गेलं, आता कोर्टात चाललेलं आहे. पण त्याच्यावर तुम्ही थांबला नाही. तुम्ही जे बोलताय ना, हो साहेब आता ऐका तुम्ही जे बोलताय ना आता की काय आमच्या काळात, आता विकास नियमावलीमध्ये जे बदल केले जातात, म्हणजे जे DC रूल मध्ये बदल केले जातात, हे सुद्धा त्यांच्याच काळात केले जातात. आता सजेशन ऑब्जेक्शन 7 तारखेपर्यंत होतं, ते मला वाटतं 16ला निघाल्या, 13ला निघालं, म्हणजे 13 पर्यंत होतं. त्यामुळे जे DC रूल मध्ये सुद्धा बदलाव केले जातात, त्याची कॉपी सुद्धा मी आणलेली आहे की आम्ही काय काय मॉडिफिकेशन टाकले, ते पण आता ह्यांच्या काळातच आहेत. तरी मूळ मुद्द्याला बगल देत काय सांगतात फडणवीस साहेब, म्हणतात की महावाच्या काळात म्हणजे महाविकास आघाडीच्या असताना मंत्रिमंडळाने सर्व काही केले. अहो मला या ठिकाणी सांगायचे आपल्याला की महाविकास आघाडीच्या कॅबिनेटमध्ये केवळ DRPचा प्रस्तावित स्कीम आणि नियम बनवले गेले, पण 28 सप्टेंबर 2022चा गृहनिर्माणचा GR तुम्ही काढला, किंवा नगर विकास विभागाद्वारे नुकत्याच काढलेल्या जसं मी सांगितलं की DC रूल म्हणजे विकास नियंत्रण नियमावलीत बदल प्रस्तावित कोणी केले, तुम्ही केले. आणि हे सर्व काही जे टेंडर झाली हे तुमच्या काळात झाली, तुम्ही त्याला डिनाय करू शकत नाही. आणि जर समजा एखादी गोष्ट असेल तुम्ही ती कशी मान्य करता? माझा प्रश्न इथे तेच आहे की आपल्या गोष्टीला डिनाय करायचं असेल तर दुसऱ्यावर खापड फोडण्याची सवय आम्हाला माहिती आहे पूर्वीची. खोटं बोलायचं पण ते रेटून बोलायचं ही सवय जुनी आहे, त्याला काय आम्ही खूप अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे ती आम्हाला माहिती आहे. मी इथे एक सांगू इच्छिते सन्माननीय अध्यक्ष महोदय की आताचे मुख्यमंत्री महोदय यांनी धारावीच्या TDR संदर्भामध्ये वेगळं मत मांडलं होतं त्यावेळेला, म्हणजे शिंदे साहेबांनी एक वेगळं मत मांडलं होतं सन्माननीय अध्यक्ष महोदय. माझ्या माहितीनुसार शिंदे साहेबांनी सुरुवातीला जो प्रस्ताव मंजूर केला होता
त्यामध्ये विकासकांना जो टीडीआर देणार होतो ना सन्माननीय अध्यक्ष महोदय, तो आवश्यकतेपैकी फक्त 10% टीडीआर दिला पाहिजे, म्हणजेच स्लम टीडीआरच्या 50%. कारण आमचं धारावीचं डेव्हलपमेंट स्लम आहे, तुम्ही तर जनरल मध्ये देताय ना 40%, आम्हाला स्लम मध्ये घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जर म्हटलं तर प्रत्येक प्रोजेक्टमध्ये 20% शेअर हा स्लम टीडीआरचा असतो, त्याच्या 50% म्हटलं तर 10. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं असं म्हणणं होतं की टीडीआर आवश्यकतेनुसार फक्त 10% टीडीआर जो मी सांगितलं जो स्लम टीडीआर असणार आहे तो जो आहे तो धारावीच्या एसपीव्ही मधून खरेदी करणं हे अनिर्वाह केलं गेलं पाहिजे, हे त्यांचं मत होतं. बरं, शिंदे साहेबांचं अजून एक मत होतं की त्यांचं मत असं होतं की ते पहिले वापर तत्व न लावता, म्हणजे पहिल्या प्रायोरिटीवर न घेता, म्हणजे पहिल्या म्हणतात ना घ्यायचं ते पण नका लावू, अशी त्यांनी लेखी मान्यता दिली होती शिंदे साहेबांनी, म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी. लगेच शिंदे साहेबांना दिल्लीला बोलावलं आलं, जसे परवा आज आमचे खासदार महोदय गेले तसेच शिंदे साहेबांना दिल्लीला बोलावलं आलं. आणि जसं दिल्लीमधून त्यांनी ट्विट केलं की धारावी लवकरात लवकर झाली पाहिजे, धारावीच्या जनतेचं काय मागणं आहे, धारावीच्या उद्योगाचं काय होणार, धारावीमधल्या राहणाऱ्या प्रत्येक माणसाला काय म्हणणं आहे, रेल्वेची जमीन कशी मिळणार, ह्याची नाही चर्चा झाली, धारावी त्वरित झाली पाहिजे. आणि मग लगेच ते दिल्लीला गेले आणि काय चक्र फिरली हा आमच्या धारावीनं कोड आहे. लगेच चक्र पहिल्या आल्या शिंदे साहेबांनी कार्यालयात निर्णय वापस घेतला, कुठला 10% आणि 40% टीडीआरची अट मान्य केली. तर म्हणायचं ना, मी अजून एक पिक्चरचा डॉयला काढलाय की मुझे हो तो न तुला जैसी हो वरना ना हो, वैसा है दोस्ती हो तो अदानी जैसी हो वरना ना हो. जिस आदमी के लिए कुछ भी किया जा सकता है, एयरपोर्ट के नियम बदली गए, कॅगचा रिपोर्ट बाजूला ठेवला, नीती आयोगाचा रिपोर्ट बाजूला ठेवला, त्या माणसासाठी काही दोस्ती असावी तर ती अशी असावी, मोदानींसारखी असावी, म्हणजे मोदानी प्लस अदानी यांच्यासारखी असावी. अध्यक्ष महोदय, या आरोप करत असताना मी घट्ट मैत्रीची सुद्धा या सरकारने विशेष व्यवस्था केली याचं सुद्धा स्पष्ट करू शकते. अध्यक्ष महोदय, या माध्यमातून एक नवीन पायंडा या राज्यामध्ये पडणार आहे की अर्बन रिन्युअल स्कीम जेव्हा असेल किंवा झोपडपट्टी पुनर्वसनासाठी स्कीम असेल, याला विशेष तरतुदी लागू करण्यात येणार आहे. का अध्यक्ष महोदय? कारण एफएसआय टीडीआर मध्ये वारेमाप वाढ या प्रोजेक्टच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि मग येणाऱ्या काळामध्ये जितके पण पुनर्वसन होतील ते म्हणतील आम्हाला का देणार नाही, आम्हाला पण द्या. म्हणून त्याचं काय होणार आहे अध्यक्ष महोदय की इतर अर्बन रिन्युअल स्कीम आणि झोपडपट्टी पुनर्विकासच्या असलेले प्रोजेक्ट सुद्धा येणाऱ्या काळामध्ये सवलती एफएसआय टीडीआर मागतील आणि ज्याचा मुंबई शहरावर भयंकर परिणाम होऊ शकतो, कारण हे शहर हे आपल्याला माहिती एक बेट आहे. त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा ताण पडेल त्याच्यावरती पूर्णपणे मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा. आणि एवढं सांगून सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छिते की या सगळ्यामध्ये मी टीडीआर सुद्धा कसा काढला ते सांगितलं. जर एखादा टीडीआर एवढा मोठ्या प्रमाणामध्ये जनरेट होतो सन्माननीय अध्यक्ष महोदय, तर तो राज्य सरकारच्या मालकीचा असावा, एखादा प्रायव्हेट माणसाच्या मालकीचा का एवढा मोठा टीडीआर असावा, हा आमचा त्या ठिकाणी आरोप आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय. पण दुर्दैवाने आम्हाला काय दिसतंय, ही मालकी सगळी एसपीयूच्या माध्यमातून 80% शेअर त्यांचे, 20% शेअर राज्य सरकारची. पुढे मी येणार आहे की त्यांच्या हातात किती पॉवर दिल्यात आपण, म्हणजे आमची पूर्ण भविष्य मी त्यांच्या हातात दिले. आम्ही राज्य सरकारला आकर्षित करून प्रकल्प दिला, तुम्ही आम्हाला का अडाणींच्या दारात उभं केलं का? अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी सांगायचं की आपण कुठलाही प्रश्न विचारला ना तर आपण विचार केला जबाबदारी सांगा, काय कोण जबाबदारी घेणार, कोण काय बोलणार, तर एकच उत्तर आम्हाला मिळतं, टीना काय, देअर इज नो अल्टरनेटिव्ह, कुठला पर्याय नाहीये. अरे अदानी नाही करणार तो कोण करणार, नरेटिव्ह सेट केलं जातं. म्हणजे ज्या वेळेला हिंडनबर्गचा रिपोर्ट आला तेव्हा मी स्टँड विथ अडाणी, तसं एक नरेटिव्ह आता आमच्याकडे चालू आहे, अडाणी नाही तो कोण. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या समोर 2 पर्याय दिले ज्या माध्यमातून हे करू शकतो, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते. अध्यक्ष महोदय, या भाषणाच्या सुरुवातीपासून मी सांगत आहे की सन्मान्य देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री असताना नोव्हेंबर 2018 दरम्यान मुंबईची नवीन विकास नियंत्रण नियमावली मंजूर करण्यात आली. त्याच्यामध्ये कलम 30A(6) अनुसार तरतूद केलेली आहे की सन्मान्य अध्यक्ष महोदय, मुंबईतील विकासकांकडून वसूल करून येण्यात आलेल्या प्रीमियर रक्कम मधली 25% रक्कम ही धारावी प्रकल्पाच्या पुनर्वसनाला देण्यात आलेली आहे. त्यामुळे सन्मान्य अध्यक्ष महोदय, याची अंमलबजावणी सुद्धा करण्यात आली. म्हणजे हा निर्णय मी नाही घेतला अध्यक्ष महोदय, माननीय राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला नोव्हेंबर 2018ला की डीसी रूल मध्ये एक बदलाव करण्यात आला, ज्याच्यामधली 25% रक्कम ही जे प्रीमियम येतील मुंबईमधले ती धारावीच्या डीआरपीला देण्यात यावी. आणि याच्यामधून किती पैसे जमले अध्यक्ष महोदय? या सगळ्यामधून अध्यक्ष महोदय आज गाती धारावी पुनर्वसन प्रकल्पासाठी 3,000 ते 3,500 कोटी रुपये त्या ठिकाणी जमा झालेत अध्यक्ष महोदय. आणि समजा जर आपण बीएमसीचं टाउन प्लॅनिंग मांडलं तर येणाऱ्या 10 वर्षाच्या काळात सन्माननीय अध्यक्ष महोदय याच्यामध्ये 15,000 ते 18,000 करोड रुपयाची भर येईल. आणि 10 वर्षच का, माझं तर उत्तर आहे की ह्या प्रकल्पाला किती कालावधी आहे, या प्रकल्पाला आधीच
7 वर्षाचा कालावधी आणि पुढे 17 वर्षाचा कालावधी. याचाच अर्थ काय सन्माननीय अध्यक्ष महोदय, की संपूर्ण प्रकल्प किंवा जवळपास संपूर्ण प्रकल्पाला राज्याच्या कुठल्याही तिजोरीला ताण न देता, अदानींना असा अनावश्यक फायदा न देता हा विकास करता आला असता. म्हणजे आज तुमच्याकडे डीआरपी मध्ये 3-3.5 हजार कोटी आहे. 7 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये तुमच्याकडे झाले असतं पैसे 15,000 ते 18,000 जेवढा खर्च आहे आणि तुम्ही डेव्हलप करू शकला असता. पण दुर्दैवाने तुम्ही एक मुंबई त्याला दान देऊन टाकली. सन्माननीय अध्यक्ष महोदय, पण ते अडाणी साहेबांना मंजूर नव्हतं ना, कारण त्यांना टीडीआर पाहिजे होता, त्यांना एफएसआय पाहिजे होता आणि म्हणून त्यांनी ती तरतुदी देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असताना केली होती, मान्यता देण्यात आली होती अध्यक्ष महोदय. आणि ज्याच्यामध्ये मुंबईत ते विकासक पैसे भरत होते त्या तरतुदींसाठी अडाणींच्या फायद्यासाठी ती तरतूद सन्माननीय अध्यक्ष महोदय मागे घेण्यात आली. आता ही अदानी प्रेरित एसपीव्ही म्हणजे अदानींसाठीच एसपीव्ही केली का काय असं आमचं म्हणणं आहे. अजून एक लक्षात आणून द्यायची सन्माननीय अध्यक्ष महोदय मला आपल्याला गोष्ट, या गोष्टी सर्वांचं लक्ष वेधायचं ते म्हणजे काय अध्यक्ष महोदय, या प्रकल्पाअंतर्गत अदानी समूहाच्या नेतृत्वाखाली एसपीव्ही बनवण्यात आली, ज्याचा मी उल्लेख केला की 80% त्यांच्याकडे शेअर, 20% राज्य सरकारकडे शेअर. या योजनेच्या आधी ना सन्माननीय मंत्री महोदय आपण लक्षात घ्या, सर्व योजनांमध्ये नियोजन अंमलबजावणी या दोन्ही स्टेजमध्ये लोकांशी संवाद होता, विचार विनिमय होता. पण ह्या एसपीयू मध्ये तुम्ही काय केलं, ह्या एसपीयूच्या निर्मितीनंतर ह्या सहभागाच्या प्रक्रिया एका झटक्यात मिटली. म्हणजे याच्यामध्ये कुठलाही विचार नाही, लोकांशी बोलणं नाही, कुठलं नियोजन नाही, इम्प्लिमेंटेशनचं काय नाही. या एसपीओ मध्ये आपण जर बघितलं सन्माननीय अध्यक्ष महोदय, तर एसपीओ मध्ये पात्र आणि अपात्रची यादी अंतिम कोण करणार आहे, धारावीचा नवीन मास्टर प्लॅन आणि नवीन झोपडपट्टी पुनर्वसन विकास योजना तयार करण्याचे अमर्यादित कोणाला दिले तुम्ही अधिकार, अमर्यादित अधिकार तुम्ही दिले अडाणींना. म्हणजे तुम्ही आम्ही पात्र करण्याची अपात्राची यादी, आमचं नवीन मास्टर प्लॅन, झोपडपट्टीच्या पुनर्वसनाची योजना, म्हणजे तुम्ही आम्हाला पुन्हा त्यांच्या दारात उभं केलं. राज्य सरकारकडे प्रोजेक्ट देण्याची मागणी आमची होती. दुर्दैवाने अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टीतून पब्लिक स्क्रुटनीसाठी असलेले खुले मार्ग एकाही पत्रामध्ये सूचित नाहीत. म्हणजे तुम्ही सगळे खुले मार्ग या ठिकाणी बंद करून टाकले. सार्वजनिक कायदा, सुव्यवस्था, सुरक्षा राखण्याचे आणि बेकायदेशीर बांधकामातून रहिवाशांना रिकामी करण्यासाठी व काढून टाकण्याचे अधिकार एसपीयूने एक समर्पित पोलीस दलाला देण्यात आलेले आहेत. नाही अध्यक्ष महोदय, मी पहिला व्यक्ती आहे आणि मला आज बोलू द्या. ताई 3 तासाची वेळ दिलेली आहे मी जास्त आणि वेळ नाही, त्यातली अध्यक्ष महोदय. अर्धी विरोधी पक्षाला आहे, अर्धी सत्ताधारी बाजूला आहे. संपवते, अध्यक्ष आपण महोदय. 30 मिनिटं बोलताय, मग काँग्रेस पक्षाचा सगळा वेळ संपेल. अध्यक्ष महोदय, मी म्हणून मी बेल वाजवतोय, ओपनिंग आहे म्हणून 30 मिनिटं बोलून दिले. बोलतच नाही अध्यक्ष महोदय, मीच बोलते. नाही बाकीची नावं आहेत ठीक तुमच्याकडून. आहे अध्यक्ष महोदय, मी संपवते. अध्यक्ष महोदय, मी खूप महत्वाच्या मुद्द्यावर बोलते कारण मी खूप मोठा भ्रष्टाचार काढते त्या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, जसं मी सांगितलं की सार्वजनिक कायदा आणि सुव्यवस्था कायदा राखण्यासाठी, बेकायदेशीर बांधकामातून रहिवाशांना रिकामे करण्यासाठी आणि काढून टाकण्यासाठी या एसपीयूला एक समर्पित पोलीस दलाचा अधिकार देण्यात येणार आहे. विविध सरकारी संस्था आणि निवृत्त पोलीस अधिकारी, इन्काउंटर स्पेशलिस्ट संघमिताने भीतीचा आणि तणावाचा, मी परवा सुद्धा असेंब्लीत सांगितलं सन्माननीय अध्यक्ष महोदय, आमच्याकडे एन्काउंटर स्पेशलिस्ट फिरतात, गुंडे फिरतायत, एक्स पोलीस ऑफिसर फिरतायत. कशासाठी अध्यक्ष महोदय, ह्या सभागृहात चर्चा करायची आहे तर कुठं करायची सन्माननीय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, धारावी ही जी रावा रूपाला आली ती कशामुळे आली सन्मान्य मंत्री महोदय, कारण धारावी ही मिनी इंडिया आहे. धारावीच्या मध्ये प्रत्येक जाती धर्माचे लोक राहतात आणि प्रत्येक घरामध्ये एक उद्योग चालतो सन्मान्य अध्यक्ष महोदय. एकतेतून, कष्टातून आणि मेहनतून धारावी जी आहे ते नाव रूपाला आलेली आहे. 100 कोटीचा टर्न ओव्हर जो आहे आमचा वर्षभरात त्याच्यापेक्षा जास्त आहे, जो आम्ही ह्या राज्याला देतो सन्मान्य अध्यक्ष महोदय. ह्याच्याकडे फक्त एक झोपडपट्टी म्हणून बघू नका, हे खूप मोठं शहर आहे ज्याच्यामध्ये मी जसं सांगितलं की आर्थिक व्यवस्था चालवणारं, रोजगार प्रदान करणारं आणि प्रत्येकाला घर देणारं म्हणून धारावीकडे बघितलं जातं सन्मान्य अध्यक्ष महोदय. आज लेदर शूज असतील, वॉलेट असतील, हँडीक्राफ्ट असतील, या सगळ्या गोष्टी आमच्याकडे बनतात सन्मान्य अध्यक्ष महोदय. मुंबईच्या मध्य ठिकाणी हार्बर, सेंट्रल आणि माहिती आहे आपला अध्यक्ष महोदय वेस्टर्न ईस्टर्नला जोडणारी कुठलं हाट असेल तर ती धारावी सन्मान्य अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचंय, आज धारावीच्या धर्तीवर किती प्रोजेक्ट बनतात, ह्याच्यामध्ये एवढा भ्रष्टाचार आहे. आता सांगतात कोरबा मिठागरमध्ये धारावीचा पॅटर्न वापरला जाणार आहे, मलाडमध्ये धारावीचा पॅटर्न वापरला जाणार आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी कलिनाचं वाचत होते अध्यक्ष महोदय. कलिनामध्ये जे आहे अध्यक्ष महोदय 4 एअर इंडिया कॉलनीज आहेत आणि ही जमीन एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजे मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेड या काही भागामध्ये होती, जी प्रायव्हेटायझेशन झालं ज्याचं 2008 मध्ये. तुम्हालाही माहिती ते कोणाला मिळालं होतं त्यावेळेला, 2008 मध्ये ते मिळालं होतं जीव्हीकेंना. आणि मग जीव्हीकेन कडून ओव्हरनाईट एका जबरदस्तीने तो एअरपोर्ट कोणाकडे गेला सन्मान्य अध्यक्ष महोदय, मुंबईचा
अदानींकडे. आता सर्व जे तिथे राहणारे एम्प्लॉयमेंट माणसं आहेत काम करणारी जी एरियामध्ये, या सर्व एम्प्लॉयमेंट करणाऱ्या माणसांना सन्माननीय अध्यक्ष बाहेर काढण्याचं काम चालू आहे आणि त्या ठिकाणी अदानींना डेव्हलपमेंटसाठी हा एरिया दिलेला आहे. आज तिथले लोक त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कोर्टात गेलेले आहेत आणि म्हणूनच त्यांना बाहेर काढण्यासाठी विविध प्रेशरचे टॅक्टिक केले. त्या लोकांनी मला पाठवले सन्माननीय अध्यक्ष महोदय निवेदन. म्हणजे मला सांगायचं की एका माणसाला किती किती म्हणजे पूर्ण मुंबई देण्याचं काम चाललंय सन्माननीय अध्यक्ष महोदय. ते मोतीलाल नगर सुद्धा देण्याचं काम चाललेलं. म्हणजे काय असं काय त्यांनी मुंबईसाठी केलेलं आहे, देशासाठी केलेलं एकदा कळू तर द्या. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री जातात सहकुटुंब सांगतात धारावी झालं पाहिजे, खासदार जातात धारावी झालं पाहिजे, देशाचे पंतप्रधान म्हणतात. धारावीच्या जनतेचं काय म्हणणं आहे, धारावीच्या उद्योगाचं काय म्हणणं आहे, मुंबईचं काय म्हणणं आहे, मुंबईतल्या रेल्वे लाईनला कधी देणार, तिथे राहणारा जी झोपडपट्टी आमच्या केंद्र सरकारच्या जमिनीवरती त्यांना घर कधी देणार, ह्याच्यावर पण कधीतरी चर्चा व्हायला पाहिजे. पण दुर्दैवाने अध्यक्ष महोदय फक्त आपल्या मित्राला, आता शेवटचं तुम्ही एवढं अध्यक्ष महोदय मी बोलणार आहे की जमीन व्यवस्थेच्या विरोधात भारतरत्न विनोबा भावेंनी सांगितलं होतं सब भूमी गोपाल की. आता हा गोपाल कोण आहे? हा गोपाल म्हणजे सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, कष्टकरी, तिथे काम करणारा माणूस. दुर्दैवाने सब जमीन अभी अदानी की. आणि अध्यक्ष महोदय ह्या पेटलेल्या भूमिदान चळवळीचे त्या ठिकाणी आपण जर बघितलं होतं तर कसेल त्याची जमीन त्या ठिकाणी देण्याचा, जमिनीचा हक्क देण्याचं काम झालं होतं. आज मुंबई शहरामध्ये जो ती जमीन आहे अध्यक्ष महोदय, ज्या जमिनीवर लोक राहतात, तिथे कष्ट करतात, ती वापरण्याजोगी बनतात आणि मुंबईसह महाराष्ट्राच्या रेवणूमध्ये हातभार घालतात, त्या माणसाला ती जमीन मिळाली पाहिजे असं माझं ह्या ठिकाणी म्हणणं आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून धारावीची जमीन ही धारावीच्या माणसांची आहे. तुमच्यासाठी जमीन आहे, आमच्यासाठी आमचं घर आहे. आणि म्हणून मला सांगायचंय की नवीन जमीनदारी व्यवस्था करू नका. आम्हाला बीकेसीचं एक्सटेन्शन नको. आमची ओळख म्हणजे आमची धारावी आहे आणि आम्हाला आमची धारावीची ओळख द्या. अध्यक्ष महोदय, मला खूप लोक बोलतात अरे त्यांच्याकडे केलं आ होतं आणि त्या होतं आणि हे एवढे जवळचे ते जवळ. अध्यक्ष महोदय, मी एक छोटी गोष्ट सांगते. जंगलाला आग लागलेली असते, एक चिमणी थोडं पाणी घेऊन ती आग बुझवण्याचं काम करत असते. सगळे तिला म्हणतात अरे तू काय करतेस, तुझ्या एवढ्याशा पाण्याने आग बुझणार नाही. पण ती म्हणते जेव्हा इतिहास दिला जाईल तेव्हा माझा आग लावणाऱ्यांमध्ये उल्लेख होणार नाही, माझा बुजवणाऱ्यामध्ये उल्लेख होईल. जेव्हा इतिहास दिला जाईल तेव्हा तुम्हाला जनता माफ करणार नाही. आज ठीक आहे, तुम्हाला वाटतंय की आमचं खूप चांगलं आहे, इथे सरकार आलंय तिथे सरकार आलंय, ठीक आहे. पण मी सांगते तुम्हाला, ज्या तऱ्हे तुम्ही एका माणसाला मोठं करण्यासाठी सर्वसामान्य माणसांचं जीवन उद्ध्वस्त करतात, त्याचं घर उद्ध्वस्त करतात आणि एका माणसाला मालेदार करण्याचं काम करतात, हे एक दिवस तुम्हाला, हे षडयंत्र एक दिवस तुम्हाला भारी पडल्याशिवाय राहणार नाही. हे मी या ठिकाणी सांगते ना अध्यक्ष महोदय. आपण मला बोलण्याची संधी दिली. खरं तर अध्यक्ष महोदय मी खूप पॉईंट आणले होते पण आपण मला बोलूच दिला नाही पुढचे पॉईंट मुंबईच्या संदर्भामधले. पण मी आपले या ठिकाणी आभार मानते. तर हे आता 40 मिनिटापेक्षा जास्ती वेळ बोलला आपण. अच्छा, धन्यवाद अध्यक्ष महोदय. अहो अध्यक्ष महोदय मी मला यासाठी मुंबईच्या काही प्रश्नाबद्दल बोलायचं होतं. ठीक आहे, दुसरे सदस्य बोलतील, पण हा मुद्दा इथे आणणं खूप आवश्यक होतं कारण खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी मगाशी बोलताना बोलले, म्हणून मला काही गोष्टी पटलावर आणणं सत्यता आवश्यक होतं, त्या मी आणण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य जितेंद्र आव्हाड. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या विषयावरती आपण आज चर्चा करायला उभे राहिलो. जेव्हा वर्षाताई बोलत होत्या तेव्हा मी हाऊसिंग मिनिस्टर म्हणून या पापाचा वाटेकरी नाही त्याचा मला आनंद होता. आम्हाला धारावी पुढे न्यायची होती. ते करत असताना माननीय मुख्यमंत्र्यांचे जो दृष्टिकोन होता तो मला आज कौतुकास्पद वाटतो. ते नेहमी म्हणायचे की धारावी ही मुंबईची ओळख आहे आणि मुंबईची ओळख धारावीतनं पुस्तक आम्हाला. त्यांचे काय काय विचार होते मी सांगू इच्छित नाही कारण का ते काय होणार नाही. पण तिथल्या स्थानिकांना बाहेर काढून, तिथले उद्योगधंदे बाहेर काढून आपण मुंबईच्या धारावीच्या परिसराचा सत्यानाश करतो आहोत असं त्यांचं स्पष्ट मत होतं. धारावीचं वैशिष्ट्य काय तर धारावीमध्ये कमीत कमी 60% हे मागासवर्गीय राहतात. भारतातल्या एकाही राज्याचा माणूस नाही जो तिथे राहत नाही.
बंगाल घ्या, राजस्थान घ्या, मध्य प्रदेश घ्या, काश्मीर घ्या, केरळ घ्या, सगळे तिथे राहतात आणि गुण्या गोविंदाने राहतात. तिथली लेदर इंडस्ट्री इतकी प्रसिद्ध आहे की तुम्ही नाही, कोणीही गुचीची बॅग घेऊन बायकोला नेऊन दिली तर बायको ती गुचीची बॅग घेऊन झोपेल, कारण का ती ओरिजिनलच वाटेल. इतकं अप्रतिम काम तिथे चालतं. लेदर इंडस्ट्री, स्पोर्टिंग शू इंडस्ट्री, ॲल्युमिनियम इंडस्ट्री, स्टील इंडस्ट्री, छोटे छोटे उद्योग आपापल्या घरामध्ये चालवून त्याच्यातनं पोट भरणारी धारावी, ती धारावीची खरी ओळख. It is the biggest slum of the world. Biggest slum of the world. आणि त्याच्यात मुंबईच्या दृष्टीने बदल करायला हवा. हा काही वर्षापासून राज्यकर्त्यांचा तत्कालीन म्हणजे प्रत्येकाच्या मनाप्रमाणे त्याला बदल करावासा वाटत होता, पण धारावीचा बदल करणं हा इतका सोपाही नाही. कारण का वर्षानुवर्ष राहिलेली माणसं, त्यांची वर्षानुवर्ष असलेली परंपरा, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर त्यांचं स्थित्यांतर हे अशक्य आहे. त्याच्यामुळे त्यांना तिथेच जागा देऊन आपल्याला पर्यायी व्यवस्था ते जामीन, त्यांना एका बाजूला जागा देऊन दुसऱ्या बाजूला आपल्याला काही करता येतं का हे पाहण्याची गरज होती. रेल्वेची 45 एकर जमीन आहे, हजारो पत्र पाठवली, रेल्वेचं एकही उत्तर आलं नाही. त्या 45 एकर मध्ये 25% धारावी सेटल होते आणि आम्ही संपर्क साधत होतो, पण साधं उत्तरही देण्याची कुणी कष्ट घेतले नाही. प्रश्न असा आहे की मी उद्धव साहेबांच्याच तोंडातलं सांगतो की जितेंद्र, आपलं जे फायनान्शियल जोर जबरदस्तीने उचलून गुजरातला नेलंय ते फायनान्शियल कॅपिटल आपण धारावीत आणू. केवढा मिठा विचार आहे की ज्या फायनान्शियल सिटी मध्ये, आज जगभरामध्ये मुंबईची ओळख काय आहे? इट्स द बिगेस्ट फायनान्शियल सिटी ऑफ मुंबई इंडिया. जगाच्या स्पर्धेमध्ये 5व्या स्थानावर असलेली मुंबई, तुम्ही या मराठी माणसाच्या हृदयातली फायनान्शियल कॅपिटल तुम्ही काढून गुजरातला घेऊन गेलात. तुम्ही लोकांनी साधा विरोधही नाही केला. आणि तो फायनान्शियल कॅपिटल आपण कसंही करून इथे आणूया, हा माझा पहिली मागणी आहे. आम्ही त्याच्यानुसार पुढे जात होतो. दुर्दैवाने आमचं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर मी काय, माझा स्वभाव नाही, मी काय तुमच्या डिपार्टमेंटमध्ये परत डोकावूनही बघितलं नाही. प्रत्येक राज्यकर्त्याची वेगवेगळी स्वप्न असतात. आमच्या हातात जेव्हा होतं तेव्हा मी कोणालाही आंदण दिलं नाही. कुठलीही फाईल हलवली नाही. कुठल्याही फाईलमध्ये कोणी सांगो एकही वेडवाकडं लिहिलं गेलं नाही. फाईल परफेक्ट तयार होती, पण त्याच्यामध्ये ह्या सगळ्या बदल नव्हतं. हे TDR वगैरे काहीच नव्हतं आमच्या फाईलीमध्ये. सर्वसामान्यांना फायदा कसा होईल एवढंच आम्ही बघितलं होतं. आता तुम्ही काय बघता आहात हे मला माहित नाही, पण धारावीमध्ये गरीब माणूस राहतो. 70, 80, 100 वर्ष जुनी घर आहेत. धारावी फिरायची म्हणजे तुम्हाला कमीत कमी 7 दिवस लागतील, एवढी मोठी धारावी. धारावी काही सोपी गोष्ट नाही. पण ही जी बोंबाबोंब म्हणते ना TDR काय, मला माहित नाही TDR BDR काय प्रकरण, मी जास्ती अभ्यास केला नाही त्याचा. मी त्या पापाचा धनी नाही. मी त्याच्या एकाही कागदावर सही केलेली नाही मिनिस्टर म्हणून. त्याच्यामुळे हे जे काय पाप असेल किंवा पुण्य असेल
ते सावे साहेब आपल्या गळ्यात आपण घ्या आणि त्याचं सुख आणि दुःख दोन्ही उपभोगा. आमचं काही म्हणणं नाही, पण तुमच्यातला जर माणूस जागा असेल, माणूस ज्यांचे आजोबा आजी आई वडील त्या 10x10च्या झोपडपट्टीत गेलेले आहेत, मेलेले आहेत, ते वर्ण सावे साहेब तुमच्याकडे बघतायत की आमच्या झोपडीचं काय होणार. नाही इथे अडसर आहे ना, दिसत नसेल त्यांना. पण सावे साहेब, गरीब माणसाला वाचवा, ही काळाची गरज आहे. राज्यकर्ते हे श्रीमंतांना विकले जात आहेत असं जर चित्र देशभरात केलं तर ह्या देशामध्ये, ह्या जगामध्ये मुंबई बदनाम होईल. मुंबईची एक वेगळी ओळख आहे. मुंबई हे जसं दांडग्यांचं शहर आहे तसं हे मुंबई गरीब माणसांचं शहर आहे. आणि हे धनदांडगे कोणामुळे झाले तर या मुंबईतल्या गरीब माणसांमुळे झाले. आम्ही मुंबईचे आहोत. 4:30 पावणे 5 ला वाजणारा तो भुंगा, हातात पिशवी आणि डबा घेऊन धावणारा मिल कामगार आम्ही बघितलंय. ती गोदीतली धावपळ आम्ही बघितलेली आहे. ते माथाडी कामगार आम्ही बघितलेले आहेत. मुंबईतल्या चिमण्या आम्ही बघितलेल्या आहेत. काहीच राहिलंय नाही हो मुंबईत. आता खरोखरच मुंबई कोणाची विचारलं तर मुंबई धनदांडग्यांची. एकेका इमारतीची किंमत, एकेका फ्लॅटची किंमत 12 कोटी, 14 कोटी, 20 कोटी, 60 कोटी, 80 कोटी. कुठल्या गरीब माणसाला परवडणार आहे? सरकार त्याच्यात काही करू शकतं असं मला वाटत नाही. पण एकंदरीतच आपल्या हाऊसिंग पॉलिसीमुळे सावे साहेब ह्याच्यावर गांभीर्याने विचार करा. आपण जर चांगली हाऊसिंग पॉलिसी काढली तर त्या हाऊसिंग पॉलिसी मधनं आपण खूप जणांना मदत करू शकतो. जसं पहाडी गोरेगावला आपली जमीन आहे, तिथे मी सूचित केलं होतं की फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणारे पडद्यामागचे जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी आपण घरं देऊया. म्हाडाची इतकी जमीन आहे की आपण आरामात इथला जो कष्टकरी वर्ग आहे त्याला घरं देऊ शकतो. आणि पूर्वी दिली गेली आहेत. माथाडी कामगारांना घरं दिली गेली आहेत आणि त्या गरिबांना घरं मिळाली पाहिजे ह्याच्याबद्दल सभागृहात एकही जण आवाज विरोधात उचलणार नाही. तेव्हा सावे साहेब, आपली परिस्थिती मला माहिती आहे, त्याच्यामुळे आपल्याकडनं मला अपेक्षा आहे की आपण हे सगळं करून दाखवलं. अध्यक्ष महोदय, मुंबईचा ट्रॅफिक, मुंबई पार करता करता आता म्हणजे नकोसं वाटतं. माझं हे म्हणणं नाही की सरकार चुकलं. येणारी सगळी सरकार चुकत गेली. मुंबईला जे गरजेचं होतं ते होतं स्ट्रॉंग वॉटर सिस्टम, वॉटर ट्रान्सपोर्टेशन. त्याच्याकडे आपण कधी लक्षच दिलं नाही. त्याच्याकडे कधी आपण लक्षच दिलं नाही. तुम्ही विचार करा सावे साहेब, गेटवे ऑफ इंडियाच्या समोर उभे राहा, तुम्हाला समोर वाशी दिसते. जर तो सागरी पट्टा आपण साफ करून घेतला असता तर 15 मिनिटात माणूस इथे. तीच परिस्थिती जर आपण गेटवे ऑफ इंडियातनं निघालो आणि वाशीला जाणाऱ्या पुलाच्या खालनं लेफ्ट टर्न मारला तर आपल्याला भांडूपला पोहोचेपर्यंत जास्तीत जास्त 15 मिनिटं लागतील. तिथे एखादा धक्का उभा करून तिथनं जर रोड ट्रान्सपोर्ट काढले, पब्लिक ट्रान्सपोर्ट,
तर किती सोपं होईल जीवन. पण हा आपण कधी विचारच केला नाही. आणि त्यामुळे असे लोक, मुंबई ही जगवणारी भूमी आहे. ह्या भूमीत एक अद्भुत चमत्कार आहे. ह्या भूमीवर ते पाय ज्यांनी ठेवले आणि मुंबईच्या मातीचं कुंकू ज्याने कपाळावर लावलं, त्याची जर मेहनत करण्याची इच्छा असेल तर तो कधीच उपाशी झोपणार नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, मुंबईला जर ह्या सगळ्या विळख्यातनं सोडवायचं असेल तर आपल्याला उपनगरं वाचवावी लागतील. कारण मुंबई दादर ते नरिमन पॉइंट म्हणजे हा जो नेव्हीचा एंड आहे, आता तिथे डेव्हलपमेंट येऊ शकत नाही. जे काही येऊ शकतं ते डेव्हलपमेंट येऊ शकतं. हे समोरचं जी झोपडपट्टी आहे बरोबर मंत्रालयाच्या समोरची, ती 26 एकर लँड आहे. मी प्लॅन दिला होता की 13 एकर जमीन ही त्या झोपडपट्टी वासियांना देऊन टाका, त्यांच्यासाठी घर बांधा आणि ही 13 एकर जमीन इंटरनॅशनल मार्केटमध्ये विका. साहेब विचार करा किती पैसे मिळाले असते. कोणाला तरी गळ्यात घालायची आणि त्याच्यातनं अपेक्षा व्यक्त करण्यापेक्षा आपण मुंबईसाठी काहीतरी मोठं केलंय, ह्यांना मिळणारं सुख आणि त्यांनी येणारी झोप फार महत्वाची होती. हा जवळजवळ प्रोजेक्ट मी फायनलायझेशनला आणला होता. माझं दुर्दैव आहे की त्याच वेळेस माझी मिनिस्ट्री गेली. पण साहेब मी आपल्याला सूचित करतोय, त्याच्यामध्ये म्हाडा आहे, त्याच्यामध्ये एसआर आहे, या सगळ्या दोघांना एकत्र करा आणि सगळ्या रहिवाशांना तिथले एकत्रितरित्या तिथेच बाजूला 60-40, 50-50 या रेशोवरती एक जमीन आपल्याकडे घ्या आणि एक जमीन त्यांच्या नावावर करा. आज तिथे कुठेही 1.25 लाख ते 1.5 लाखाच्या कमी घर विकलं जात नाही. तुमच्या तिजोरीत, सरकारच्या तिजोरीत किती पैसा येईल याचा विचार करा. आज या सरकारकडे पैसे नाही असं म्हटलं जातं. मी तुम्हाला सांगतो, ही स्कीम काढा, या स्कीमची बोंबाबोंब करा. आणि स्कीम अशी आहे की जसं दुबई मध्ये शेख असे बोटी लावून घरी येतात, तसे शेठ लोक बोटी लावून घरी येतात. आणि हा सगळा मास्टर प्लॅन तयार आहे हाऊसिंग मध्ये. आपण जर पुढाकार घेतला, देवेंद्रजींशी बोललात, तर मला वाटत नाही देवेंद्रजी नाही म्हणतील. अध्यक्ष महोदय, मध्यंतरी राज्यातील आरोग्य व्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडाला होता. पूर्ण बोजवारा उडवला होता. तो पहिला बोजवारा माझ्याकडे उडाला होता ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये बोजवारा उडाला असताना मला फोन आले की 17 जण मृत्युमुखी पडलेत. मी धावत तिथे गेलो कळव्याला. पहिले हे जे काय स्कॅम आहे ना, त्याच्याला पहिले 17 जण माझ्याकडे मिळले. एक तर ऑप्थॉल्मॉलॉजिस्ट हा आमच्या मेडिकल फॅसिलिटीचा डीन आहे. डीन माझा असा समज आहे की एमडी सर्जन, एमएस सर्जन हा कॉलेजचा किंवा हॉस्पिटलचा डीन असावा. की ज्या गोष्टी त्याला समजतात त्याच्यावर तो बोलू शकेल. मी आत गेल्यानंतर ते दोघं आले. वी आर प्रोव्हाइडिंग द बेस्ट ऑफ द मेडिकेशन अँड वी आर ट्राइंग टू सेव्ह देअर लाईव्स. तिथे खबरी अनेक असतात. म्हणाले 7 तास मेलेला एक माणूस यांनी एनएससी म्हणजे ते काय एनएससी मध्ये लपून ठेवलाय. आणि त्याच्यामुळे
आम्ही जेव्हा सगळ्या फेऱ्या मारल्या तेव्हा बघितलं तर 18 जण मृत्युमुखी पडले होते. आपल्याला या राज्याची वैद्यकीय व्यवस्था सुधारावी लागेल. या राज्यामध्ये पॅरासिटामॉल नाही, पॅरासिटामॉल ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्या वैद्यकीय व्यवस्थेमधला फार्मसी म्हणजे औषधी विक्री करणारा फार्मासिस्ट हा बंद पडणं हा चांगला नाही. लोक गोळ्या घ्यायला बाहेर जातात आणि बाहेर भरमसाठ पैसे भरून येतात. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणारा माणूस हा जर त्याच्याकडे पैसा असता तर तुमच्याकडे आलाच नसता ना. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाणारा माणूस ज्याच्या खिशात 1 रुपया नाही, 2 रुपये नाही, असाच माणूस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातो. दुर्दैवाने बेडशीट बदलायची असेल तर 20 रुपये, गादी बदलायची असेल तर 70 रुपये, चांगला सकाळी नाश्ता हवा असेल तर 50 रुपये, असा जर भावाने आपण सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे हे जे खासगी हॉस्पिटल्स आहेत आपण बोला असं असं मध्ये मध्ये बोलून नाही आपण बोला. शेवटी मी ऐकतोय disturb होतो ना. आपण बोला माझ्याकडे बघू. असं असं झापड लावून बोलतो. आता पुढच्या वेळेस घोड्याची झापड घेऊन येतो. माझ्याकडे अध्यक्षांकडे बघूनच बोलायचं. नाही साहेब, असं असं तुमचं हे ना जरा आडवं येतंय. मग मी असा बाहेरून बोलतो पण इथे माहित नाही. तर त्याच्यामुळे सरकारवर आरोप नाही आहेत पण सरकारवरती आक्षेप नक्की आहेत. धडाधड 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 मृत्यू होत गेले. औरंगाबादला झाला, अजून कुठेतरी झाला, नंतर नांदेडला झाला. लहान बालक आहे हो. सरकारी उपाययोजना फसल्या. सरकार त्याच्यावरती काही कारवाई करू शकलं नाही हे तर मान्य करा. एक लहान बाळ आईच्या कुशीतनं बाहेर येतं, आईच्या गर्भातनं बाहेर येतं आणि त्याचे डोळे उघडत नाही, तो विश्व बघत नाही, त्याच्या आधीच त्याचा मृत्यू होतो. ह्याची व्यथा त्या आईला आयुष्यभर खात राहील. अध्यक्ष महोदय, काय केलं या सरकारने त्याबद्दल, काय काय उपाययोजना केल्या त्याच्याबद्दल त्याची माहिती महाराष्ट्राला मिळाली पाहिजे ना अध्यक्ष महोदय. प्रदूषण, अध्यक्ष महोदय, प्रदूषणाने तर सगळ्या उंची मोडून टाकल्यात. हे प्रदूषण कशामुळे होत आहे, कोणामुळे होत आहे, काहीच कळायला मार्ग नाही. पण प्रदूषण कसं नाही होणार? डम्पिंगला जाणाऱ्या गाड्या जर तो कचरा उघड्याने घेऊन जाणार असतील तर प्रदूषण होणार नाही. आपला काही कंट्रोलच नाही. दिवसातल्या 24 तासामध्ये ठाणे मुंबईमध्ये हजारो ट्रक कचरा घेऊन जाणाऱ्या हे उड्या घेऊन जातात. त्यातला अर्धा कचरा रस्त्यावर पडत असतो. त्या पडलेल्या कचऱ्याची दुर्गंधी मग कधी विक्रोळीच्या कन्नमवार नगरमध्ये लोकांना घ्यावी लागते, कधी मुलुंडला घ्यावी लागते, कधी ठाण्याला घ्यावी लागते. या दुर्गंधीपासून आम्हाला कधी वाचवणार? ही प्रक्रिया आपण कधी सुरू करणार? कचरा दुर्गंधी मुक्त करण्याची उपाययोजना सरकार कधी सुरू करणार? सरकार कोणाचंही असो पण माणसाला दुर्गंधी ही सहन होत नाही आणि कालांतराने त्याला फुफ्फुसाचे रोग होतात. हे मेडिकल सायन्स मध्ये लिहिलेलं आहे. ठाण्याचा कचरा दिव्याला टाकत होते.
कोणाची जमीन होती, किती भाडं मिळत होतं, ह्याच्याबद्दल मला या खोलात मला जायचं नाही. पण अध्यक्ष महोदय, जिथे डम्पिंग होत होतं, ज्या साईटवर डम्पिंग होत होतं, त्या मुलांची आजही मेडिकल टेस्ट करा, त्यांच्या लंग्स मध्ये इन्फेक्शन आहे. त्यांचं पाप काय? त्यांचं पाप एकच, ते गरीब होते, क्षीण झाले होते. आपण जर आवाज उचलला तर दुसऱ्या दिवशी आपल्या झोपड्या अनधिकृत दाखवून उडवून लावतील. मिळालंय त्याच्यात राहूया, अशा विचाराने तिथे राहत होते. सरकार इतकं निर्दयी असू शकतं? सरकार इतकं निर्दयी असू शकतं की डम्पिंगमुळे होणाऱ्या फुफ्फुसाच्या आजारावरती जबाबदारी घेऊन आम्ही त्याच्यावरती उपाय शोधतो? कधी एकही शब्द आला नाही. अध्यक्ष महोदय, आता काही काही डम्पिंग ग्राउंड बंद झाले. बरं झालं माननीय मुख्यमंत्री इथे येऊन बसलेत. पण मुख्यमंत्री दुसऱ्याच कामात व्यस्त आहेत. तुम्ही बोला, तुम्ही थांबू नका, बोला. तुम्ही 6 दिवसाचं अधिवेशन करा, काय बोलणार कोणी येऊन? अध्यक्ष महोदय, मला खास करून एकनाथ शिंदे साहेबांसमोरच विषय मांडला. पहिलं डम्पिंग ग्राउंड आणि सगळं डम्पिंगचं त्यांच्या एरियात होतं, वागडी स्टेटमध्ये. मग तिथनं प्रचंड तक्रारी झाल्यावरती वेगवेगळे डम्पिंग ग्राउंड शोधण्यात आले. मग त्याच्यातलं पहिलं डम्पिंग ग्राउंड निघालं हे दिव्यात. दिवा हा तसा आगरी समाजाचा एरिया आहे. सांग, बोलू तर द्या ना. तिथल्या अर्ध्या अधिक पोरांना लंग्सचे डिसीजेस झाले. तो विभाग सुटला. मग आता कुठे शोधायचे नवीन डम्पिंग ग्राउंड? तिचा शोध सुरू झाला. मग आमच्याकडचा एक शेत आहे, तो ठाण्यात राहत नाही, ठाण्याच्या पलीकडे राहतो. त्याची जवळजवळ 200 एकर जमीन आहे. ती सगळी जमीन CRZ मध्ये आहे. दिवसाला 500 ट्रकचं डम्पिंग तिथे होतं. कळव्याचा सगळा भाग हा दुर्गंधीने भरलेला आहे. ती जी खाडी आहे जिथे डम्पिंग होत आहे, तिथनं रशियातनं पक्षी येत होते. बेस्ट फ्लोरा आणि फाउना असलेला एरिया होता. घट्ट ते समुद्रात उगवणारं झाड असतं ना, ते झाड होतं. सगळ्यावरती माती. अध्यक्ष महोदय, त्रास त्याचा नाहीये. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर ती सपाट केली जाईल 200 एकर जमीन, आणि तीच जमीन 4000 कोटीला विकली जाईल. कारण का तिथे नंतर गोडाऊन उभारले जातील. कारण तो अख्खा पोट्टा हा गोडाऊन पट्टा आहे. हा असा कॅल्क्युलेटिव्हली केलेला धंदा आहे. सरकारने असं कॅल्क्युलेशनला मदत करावं. याच सरकारवरती रामदास कदम हे मंत्री असताना याच सरकारला नोटीस, या सरकारने ह्या महानगरपालिकेला नोटीस पाठवलेली की हे बंद करा, नाही तर तुमच्यावर ते कारवाई करू. हे डम्पिंगचं सगळं प्रकरण. आता मला 30-40 वर्ष झाली महानगरपालिका स्थापन करून, आम्हाला एक साधं डम्पिंग ग्राउंड करता आलं नाही. एक साधं डम्पिंग ग्राउंड, फॅसिलिटीज आणल्या नाही. आम्ही डायगरला फॅसिलिटी आणली, चाललीच नाही. हो, मी उद्या जाणार आहे डायगरला. डायगरला कचरा आणतात, तिथे टाकतात, काहीतरी करतात, चरचर, परत तो येतो आणि येतो त्या कळव्याच्या खाडीजवळ.
त्याच्यावर प्रक्रिया होत नाही, काही नाही. कोणतरी गोल्डी नावाचा माणूस आहे, मोठा माणूस आहे म्हणतात, त्याचा आहे, त्याची काहीतरी चालते. म्हणजे शेवटचे 2 विषय आहेत अध्यक्ष महोदय. एक भीम जयानी नावाचा मोठा बिल्डर आहे ठाण्यामध्ये. या भीम जयानी नावाच्या बिल्डरनी एक गार्डन केली. ती गार्डन करायला काय हरकत नव्हती, ते त्याने स्वतःच्या जागेत केली. पण त्याची गार्डन त्यांनी बनवली आणि तो गेला म्युन्सिपाल्टीत की मला टीडीआर द्या. अरे तुला कोणी सांगितलं गार्डन बनवायला? काय तुझ्याकडे ऑर्डर, काही मोजमाप, काही इंजिनियर तिथे गेलेत? काय नाही, पण मला टीडीआर द्या. एक कर्तव्य दक्ष अधिकारी होता संजीव जयस्वाल, त्यांनी सांगितलं अजिबात टीडीआर देणार नाही, तुझा आणि आमचा काही संबंधच नाही, तुला आम्ही ऑर्डरच दिलेले नाही, तू आमच्याकडे मागायला येतो कशाला? त्याच्यानंतर हा गेला हायकोर्टात, पण दुर्दैवाने राजकीय दबावामुळे महानगरपालिकेने कागदपत्रच दिली नाहीत. आता जर कोर्टाला कागदपत्र मिळालीच नाहीत तर एवढ्या मोठ्या जागेचा टीडीआर हा भीमजयानीला मिळणार का? मिळावा? भीमजयानी महानगरपालिकेच्या सांगण्यावरनं केलंय का? उत्तर नाही आहेत. मुख्यमंत्री महोदय समोर बसलेत, मला माहितीये त्यांना हे या प्रकरणातली काहीच माहित नाहीये, काही माहित नाहीये. या भीमजयानी प्रकरणामध्ये चौकशी लावा. तुमच्या खालच्या अधिकाऱ्याने भीमजयानीशी हात मिळवणी करून करोड रुपयाचा टीडीआर खाण्याचा प्लॅन केलेला आहे. आपण याच्यावर चौकशी लावा. अध्यक्ष महोदय, हा भीमजयानी मी देतो ना. अध्यक्ष महोदय, कुठल्याही शहरामध्ये बस चालवायला काही परमिशन्स असतात ना, काही ऍप्स असतात. असं सिटी फ्लो आणि मायलो अशा 2 बसेस आमच्याकडे चालतात विदाउट एनी लायसन्स फ्रॉम द ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट. देर इज नो लायसन्स फ्रॉम द ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट. आणि आपल्या साध्या ज्या गाड्या आहेत त्यांना गिराईकच नाही. आपल्या महानगरपालिकेच्या गाड्या लॉस मध्ये जात आहेत आणि या सिटी फ्लो आणि मायलो हे खिसा भरतायत. एकही लायसन्स नाही, त्यांना अधिकार नाही, पण त्यांना कोण पकडत पण नाही. अध्यक्ष महोदय, हा धक्कादायक प्रकारे ठाण्याच्या मेन रोडवर चालू आहे. तुमची स्वतःची महानगरपालिकेची ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे, त्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम वरती हाचा परिणाम होतोय आणि ट्रान्सपोर्ट सिस्टीमचे दिवसेंदिवस उत्पन्न कमी होत आहे. कामगारांना पगार द्यायला पैसे नाहीत अशी परिस्थिती आली आहे. या सिटी फ्लो आणि माय फ्लो ह्याच्या मागे कोण आहे? तुम्ही कोणाकडे बोट दाखवतोय? जरी आरटीओनी काही नोटीस वगैरे दिली तर तो माणूस घेतो आणि खाली टाकून देतो आणि त्याचं दररोजचं काम चालू. शेवटच्या मुद्द्याकडे आलो मी. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे जीतो नावाची संस्था आहे. जीतो. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे जे काय येईल ते जीतोला जातं. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे 10 मजल्याची लाखो स्क्वेअर फीटची बिल्डिंग बांधली गेली, 1 रुपयाने जीतोला देण्यात आली. सामाजिक संस्था आहे, पण अशा अनेक सामाजिक संस्था आहेत. ठाण्यामध्ये जे काही सामाजिक उपयोगासाठी येतं ते सगळं जीतोलाच द्यायला पाहिजे असं काही लिहून ठेवलंय. सगळं जे काय ते जीतो. हा कोण आहे जीतो? हे बघा, आज पेपरला छापून आलं, 16 कोटीचं नुकसान. जर एकंदरीत जीतोला दिलेल्या सगळ्या जमिनींचं कॅल्क्युलेशन केलं
तर 1600 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. 1600 कोटी रुपयाचा ठाणे महानगरपालिकेने जीतोशी हात मिळवणी करून घेतलेला भ्रष्टाचार आहे. त्याला चांगल्या चांगल्या संस्था आहेत. आणा कॅन्सर हॉस्पिटल, टाटा कॅन्सर हॉस्पिटल यायला तयार होतं. तुमच्याकडे जमीन असेल तर जगातल्या चांगल्या चांगल्या संस्था तुम्हाला आणता येतील, पण तुम्हाला काही करायचंच नाहीये. कन्क्लूड करा साहेब, आता कन्क्लूड करा. लास्ट, ठाणे जिल्ह्यातील 14 महसुली गावांनी एकमुखाने ठराव केलाय की आम्हाला नवी मुंबईमध्ये सामील करून द्या, आणि सरकारनेही त्याला मान्यता दिली होती. पण आजपर्यंत त्या गावांना ना रस्ता, आणि सगळी कोयना विस्थापितांची गाव आहे, म्हणजे त्यांच्याबद्दल आपल्याला प्रेम आस्था असलंच पाहिजे. पण 1 रुपया त्यांच्यावर खर्च केला जात नाही. बसेस नाही, शिक्षण बंद. एक तर कोयनेसाठी त्यांनी आपली घरं दिली, महाराष्ट्र जिवंत ठेवला, पण त्याला मारण्याचं काम सगळ्याच सरकारांनी केलं. माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की ते कोयनेच्या खोऱ्यातले, कोयनेच्या नदीला त्यांचं गाव आहे, कमीत कमी आपले भाऊबंद, आपल्या गावातला एक माणूस तडफडतोय, मृत्यूच्या दारात जातोय, त्या सगळ्या गावकऱ्यांना एकत्र येऊन बसा. तुम्ही जो शब्द दिलाय त्यांना की नवी मुंबई महानगरपालिकेत तुमचा समावेश करून घेऊ, तो समावेश करा आणि त्यांना या सगळ्या दुःखी यातनेत सोडा. अध्यक्ष महोदय, हे एवढं बोलतो, तसं बोलायला खूप आहे, पण अध्यक्ष महोदय, आमचा जो कोस्टल रोड आहे त्या कोस्टल रोड मध्ये आमचाही समावेश करावा. अध्यक्ष महोदय, आज गरज मुंबईला, ठाण्याला ही रिंग रोडची आहे. जसं दादांनी पुण्यात केलं, जसं देवेंद्रजींनी नागपूरमध्ये केलं, त्यांचं उदाहरण घेऊन आमच्या मुख्यमंत्र्यांनी ठाण्यात करावं. ठाणेकरांचा जीव सुटेल. अध्यक्ष महोदय, मुंबईला जायचा 1 तास आणि स्टेशनवरनं उतरून घरी जायला 1.5 तास, असे 2.5 तास लागतात. आमच्या ठाणेकरांची या सगळ्या दुर्गंधीपासनं, रस्त्यांपासनं, खराब झालेल्या रस्त्यांपासनं सुटका करावी, एवढीच मागणी सरकारकडे करतो. रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. सन्माननीय सदस्य मंगेश कुडाळकर. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. 293 अंतर्गत जो प्रस्ताव या ठिकाणी आलेला आहे त्या प्रस्तावावर माझे मत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. पहिला प्रथमच मी आत्ताच्या सरकारचं, विशेष करून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी गृहमंत्री आपले अतुल सावेसाहेब इथे बसलेले आहेत, त्यांचं अभिनंदन करेन. कारण त्यांनी आज एक मोठा निर्णय म्हाडाच्या रहिवाशांसंदर्भामध्ये घेतलेला आहे. आणि निश्चितपणानं मुंबईमध्ये ज्या मोडकळीस आलेल्या चाळी असतील, इमारती असतील, त्यांच्या पुनर्विकासाचं जे धोरण आहे त्याला गती मिळावी, हे जे या सरकारचं धोरण आहे त्याचाच एक भाग गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही पाठपुरावा करत होतो. अनेक बैठका सुद्धा झाल्या, वारंवार सभागृहात सुद्धा हे विषय आम्ही मांडलेले आहेत. आणि आज जवळ 56 म्हाडा वसाहतीमधील सेवा शुल्क जे 1998 पासून जे थकीत होतं त्याला माफ करण्याचं संपूर्णपणे धोरण हे आज या ठिकाणी माननीय गृहमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याबद्दल सर्वच मंत्र्यांचं आणि मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करेन. पण त्याचबरोबर ह्या ज्या म्हाडा वसाहती आहेत त्या म्हाडा वसाहतींमध्ये काही 2010 पूर्वी ज्या इमारतींचा पुनर्विकास झालेला आहे त्या पुनर्विकास झालेल्या इमारतींना अजूनही भोगवटा प्रमाणपत्र मिळालेलं नाही, ओसी मिळाली नाहीये. आणि त्यासाठी हे ओसी प्रमाणपत्र मिळावं यासाठी एक अभय योजना जर का दिली तर मला वाटतं लवकरात लवकर त्यांच्याही भोगवटा प्रमाणपत्राचा विषय हा मार्गी निघेल
आणि जो आज आपण सेवा शुल्क माफ केलेलं आहे त्याला तर गती मिळणारच आहे या सगळ्यामुळे. पण ही अभययोजना जर आपण आणलीत तर निश्चितपणानं एक चांगलं दिलासा संपूर्ण मला वाटतं जवळजवळ मुंबईतील 56 म्हाडा वसाहतीमधील रहिवाशांना मिळणार आहे. त्याचबरोबरीने मुंबईतील ज्या पोलीस वसाहती आहेत त्या पोलीस वसाहती संदर्भात सुद्धा अनेक वेळा अनेक सदस्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. कारण आपले जे पोलीस आज आपल्या संपूर्ण मुंबईचं रक्षण करतात, आपल्या सोबत असतात, तर त्यांना सुद्धा राहण्याचं हक्काचं घर जे आहे ते सुद्धा चांगल्या सुस्थितीत असायला हवं. आणि त्या दृष्टिकोनातून आज जवळजवळ मुंबईतील 17 ज्या म्हाडाच्या जमिनीवरील पोलीस वसाहती आहेत त्यांचा पुनर्विकास करण्याचं धोरण मला वाटतं नक्की झालेलं आहे. त्यापैकीच एक माझ्या विभागामध्ये सुद्धा वसाहत आहे. जवळजवळ 19 इमारती माझ्याकडे पोलीस अधिकाऱ्यांच्या आणि सर्व पोलीस बांधवांच्या आहेत. पण त्यांची मोडकं ते कधीही पडतील अशा परिस्थितीमध्ये आहेत. आणि हा पुनर्विकासाचा जो निर्णय झालेला आहे तो अत्यंत चांगल्या प्रकारे निर्णय झालेला आहे. त्याबद्दल सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्व संबंधित मंत्र्यांचं मी अभिनंदन करेन. पण त्याचबरोबर या पोलीस बांधवांची आणि भगिनींची सर्वांचीच मागणी आहे की ज्याप्रमाणे मला वाटतं कोळंबकर साहेबांची इथे म्हणा नायगाव बीडीडी चाळी मध्ये म्हणा जसा निर्णय होतोय की पोलिसांना स्वतःची हक्काची घरं सुद्धा मिळाली पाहिजे आणि त्यासाठी जी काही रक्कम आहे ती माफक असावी. कारण आपले पोलीस बांधव ज्याप्रमाणे आज आपलं रक्षण करताय सर्वांचं तर त्यांना ती एक ठराविक रक्कम जर आली तर निश्चितपणानं आज एक चांगलं घर स्वतःच्या मालकीचं हक्काचं घर हे त्यांना उपलब्ध होऊ शकेल. आणि म्हणून हा पुनर्विकास करत असताना स्टाफ क्वार्टर्स तर अवेलेबल होतीलच पण त्याचबरोबर त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळण्याकरिता सुद्धा आपण जर का ही जी रक्कम आहे ज्याप्रमाणे बीडीडी चाळीमधल्या काही पोलीस बांधवांना आपण करणार आहोत त्याच धर्तीवरती या म्हाडा वसाहतीमधील सुद्धा पोलीस जे 50-50 वर्ष या ठिकाणी राहत आहेत या पोलिसांना सुद्धा चांगली घरं मिळावी या दृष्टिकोनातून सरकारने सकारात्मक दृष्टिकोन त्याकडे बघावं. त्याचबरोबर कुर्ला पश्चिम येथील माझ्याकडे सुद्धा पीडब्ल्यूडीच्या जागेवर कलेक्टर लँडवर पोलीस वसाहत आहे तिचं सुद्धा जीर्णोद्धार करण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठीचा प्रस्ताव मी पीडब्ल्यूडी कडे सुद्धा सादर केलेला आहे. तर त्यामध्ये सुद्धा सकारात्मक चांगल्या रीतीने ती वसाहत झाली तर निश्चितपणानं पोलीस बंधू त्या ठिकाणी चांगल्या रीतीने राहू शकतात. सर्वात त्याचबरोबर मुंबईमध्ये ह्या ज्या मोडकळीस इमारती आहेत त्याच्यामध्ये म्हाडाचे झाले या पोलीस वसाहती झाल्या महापालिके क्षेत्रामध्ये असणाऱ्या इमारती झाल्या पण त्याचबरोबर कलेक्टर लँडवरील सुद्धा इमारती आपल्याकडे बहुसंख्य प्रमाणावर आहेत. मुंबईत जवळजवळ 3000 गृहनिर्माण संस्था या ठिकाणी आहेत आणि ह्याच्यामध्ये आता मला वाटतं त्यांना त्यांची जमीन जी आहे ती त्यांना स्वतः डेव्हलप करायची त्या सुद्धा इमारती जवळ 50-60 वर्ष झाले मोडकळीस आलेल्या आहेत त्यांना त्यांचा पुनर्विकास करायचा आहे. पण हा पुनर्विकास करत असताना वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये त्यांना रूपांतरित करण्यासाठी जी 15% रक्कम रेडी लावलेली आहे ती रक्कम 5% आणण्यासाठी मला वाटतं सातत्याने मी या सभागृहात विषय मांडलेला आहे. बैठका सुद्धा घेतलेल्या आहेत आणि त्या संदर्भात सुद्धा लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि जेणेकरून या सर्वच या 3000 गृहनिर्माण संस्थांमधील रहिवाशांना एक चांगला दिलासा हा त्या ठिकाणी मिळू शकेल. आणि त्याच पद्धतीने ह्यापूर्वी हाही फ्रीहोल्ड जमीन होण्यासाठी काही आवश्यक बाबी आहेत तांत्रिक बाबी आहेत त्या सुद्धा दूर करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी हस्तांतरणाची प्रक्रिया जी आहे ती सुद्धा सुलभ पद्धतीने झाली पाहिजे आणि त्यासाठी संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्वतंत्र यंत्रणा एक अभययोजना त्या ठिकाणी असावी हस्तांतरण करण्यासाठी. कारण त्या ठिकाणी एखादा जर का हस्तांतरण करण्यासाठी गेला तर त्याला बराच त्या ठिकाणी त्रास होतो आणि मला वाटतं मध्यंतरी एक GR सुद्धा 20 एप्रिल 2023 ला आणला होता आणि त्या GRच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी पूर्वी जिल्हाधिकाऱ्याला मार्फतच फक्त हस्तांतरणाची प्रक्रिया सुलभरित्या चालत असत होती. आता ती प्रक्रिया मंत्रालयापर्यंत वर्ग झालेली आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक ज्या सदस्याला हस्तांतरणाची प्रक्रिया करायची असेल त्याला जिल्हाधिकारी आणि मंत्रालय असं संपूर्ण फिरून संपूर्णपणे त्याला त्या ठिकाणी हेरझारा घालावे लागणार आहेत. आणि म्हणून जी मला वाटतं मागच्या वेळी माननीय महसूल मंत्र्यांनी कबूल सुद्धा केलं होतं की ही GR आपण रद्द करून आपण जिल्हाधिकारी स्तरावरच हा निर्णय हस्तांतरणाची प्रक्रिया आपण सुलभरित्या पार पाडू. त्याचबरोबर लवकरात लवकर ही 5% रक्कम सुद्धा जर का सरकारने जाहीर केली तर मला वाटतं येणारी जी 7 मार्च आहे त्या 7 मार्चला संपूर्ण मुदत ही आज संपते
आणि जर काही मुदत संपली तरी संपूर्णपणे जी काही कलेक्टर लँड संदर्भात आपण फ्रीहोल्ड संदर्भाचं धोरण आहे ते संपूर्णपणे बारगळलं जाणार आहे आणि म्हणून याची मुदत सुद्धा चांगल्या 2 ते 3 वर्षापर्यंत वाढवावी. त्याचप्रमाणे ही 5% रक्कम करावी, हस्तांतरणाची प्रक्रिया सुलभ करावी अशी या कलेक्टर लँड संदर्भामधील ज्या गृहनिर्माण संस्था आहेत त्यांची सर्वांचीच ही मागणी आहे, रहिवाशांची मागणी आहे आणि म्हणून या संदर्भात सुद्धा सकारात्मक विचार शासनाने करावा ही विनंती करतोय. त्याचप्रमाणे माझ्या विभागामध्ये स्वदेशी मिल जी मुंबईतील सर्वात मोठी जुनी मिल, जवळ 100 वर्षापूर्वीची मिल 2000 साली बंद पडली. जवळ 3000 कामगार त्या ठिकाणी कार्यरत होते आणि आज जवळजवळ 22 ते 23 वर्ष झाली अद्यापही त्यांना त्यांची देणी मिळाली नाहीये. मी साधारणतः जेव्हापासून लोकप्रतिनिधी झाल्यानंतर 2014 पासून ते आतापर्यंत सातत्याने प्रयत्न करतोय सर्व युनियनना एकत्र आणून कुठल्या परिस्थितीमध्ये या कामगारांना त्यांची देणी मिळावी आणि यासाठी मला त्याच्यामध्ये यशही आलं. सर्व कामगारांना आपण एकत्र घेतलं आणि व्यवस्थापनावर चर्चा करून आज ती रक्कम ठरली. आज कोर्टामध्ये सुद्धा आपण जिंकलेलो आहोत. माझी सरकारला तीच विनंती आहे की ही जी रक्कम आता आपण कामगारांना देणार आहोत ती लवकरात लवकर मिळावी यासाठी आपण निश्चितपणाने प्रयत्न करावे. त्याचबरोबर त्या भागातील घरांचा सुद्धा ज्या मोडकळीस आलेल्या चाळी आहेत त्या चाळींचं सुद्धा रिडेव्हलपमेंट संबंधित व्यवस्थापनाने करून लवकरात लवकर या गिरणी कामगारांना घरं सुद्धा कशी उपलब्ध करून देता येतील ते बघावं. आणि त्याच पद्धतीने जशी ही कलेक्टर लँड आहे, म्हाडा लँड आहे, त्याचप्रमाणे स्वदेशी मिलची जागा आहे, त्याचप्रमाणे वाडिया इस्टेटमध्ये सुद्धा काही जागा आहेत आणि या वाडिया इस्टेटमध्ये सुद्धा जवळ 100 वर्षापूर्वी काही चाळी आहेत, त्या चाळी आता मोडकळीस आलेल्या आहेत. त्यामध्ये सुद्धा पुनर्विकास करताना अनेक अडचणी या येत आहेत आणि वाडिया इस्टेट संदर्भात सुद्धा एक धोरण गृहनिर्माण धोरणामध्ये मागे माननीय फडणवीस साहेबांनी कबूल केलं होतं. त्याप्रमाणे जर का वाडिया इस्टेटवरील सुद्धा चाळींचा पुनर्विकास करताना एक निश्चितपणाने एक चांगला निर्णय घेतला गेला, एक चांगलं धोरण आखलं गेलं तर निश्चितपणाने एक चांगलं त्या ठिकाणच्या विभागातील माझ्या विभागातील कुर्ला, पश्चिम, पूर्व, त्याकडे चुनाभट्टी भाग जरी असला तर मुंबईमध्ये या खोताच्या जमिनी आहेत त्यांच्या संदर्भात एक गृहनिर्माण धोरणाची फार मोठी आवश्यकता आहे. कारण त्या ठिकाणी 40 ते 50 वर्षापासून आज लोक राहत आहेत आणि त्या मोडकळीस आलेल्या संपूर्ण चाळी आहेत. तर त्यामध्ये सुद्धा जरा सरकारने सकारात्मक जर विचार केला तर निश्चितपणानं मुंबईतील या चाळींचा सुद्धा पुनर्विकास चांगल्या रीतीने होऊ शकतो. त्याचप्रमाणे चुनाभट्टी आणि कुर्ला विभागामध्ये आता वाहतूक अत्यंत वाढत आहे आणि कुर्ला पूर्व परिसरामध्ये एक सॅटिस प्रकल्प असावा यासाठी मी एक प्रस्ताव सादर केलेला आहे. निश्चितपणानं नियोजन विभागाने त्याला मान्यता सुद्धा दिलेली आहे आणि त्या संदर्भात सुद्धा जर काही सॅटिस प्रकल्प चांगल्या प्रकारे झाला तर निश्चितपणाने कुर्ला पूर्व येथील संपूर्ण वाहतूक कोंडी ही चांगल्या प्रकारे सुटू शकेल आणि चांगल्या रीतीने त्या ठिकाणी वाहतूक होऊन त्या ठिकाणी बीएसटी मार्केट अशा रीतीने व्यवस्थित त्याचं नियोजन हे सॅटिस प्रकल्पातून उभारू शकतं. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा अनेक अद्यावत मार्केट आणि बीएसटीचा चांगला डेपो सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो. पार्किंगची व्यवस्था होऊ शकते रिक्षासाठी, बसेससाठी, टॅक्सीसाठी सुद्धा आणि त्याचमुळे हे सॅटिस प्रकल्प होणं फार आवश्यक आहे आणि त्यामुळे या संदर्भामध्ये शासनाने याची निश्चितपणे दखल घेऊन गती कशी मिळेल या सॅटिस प्रकल्पाला हे बघावं. आणि तसंच त्यामुळे चुनाभट्टी भागामध्ये सुद्धा फाटकामध्ये चुनाभट्टी जो फाटक आहे त्या संदर्भात सुद्धा एक उड्डाणपूल त्या ठिकाणी प्रस्तावित जो केलेला आहे तो महापालिकेने लवकरात लवकर त्याला सुद्धा गती कशी मिळावी. कारण आता जवळजवळ ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती एवढी वाहतूक कोंडी झालेली आहे की चुनाभट्टीमधील नागरिकांना जर सायनला जायचं असेल तर संपूर्ण चेंबूर परिसराला विळखा घालून त्या ठिकाणी जावं लागतं आणि त्यामुळे हा उड्डाणपूल फार या ठिकाणी आवश्यक आहे आणि त्यासाठी उड्डाण पुलासंदर्भात सुद्धा महापालिकेने त्वरित कारवाई करून या उड्डाण पुलाच्या निर्मितीला सुरुवात करावी अशी ही विनंती या ठिकाणी मी करतोय. आणि त्यावर अनेक विषय आहेतच पण त्यावर दुसरा एक विषय मुंबईतील जे कोविडचा काळ होता त्या कोविडच्या काळामध्ये जवळ आपल्या मुंबईमध्ये जवळजवळ 1001 आशा वर्कर या ठिकाणी कार्यरत होत्या आणि आपल्या आरोग्य सेवेचा सर्वे करणं म्हणा किंवा प्रत्येक घरोघरी जाऊन त्या काम करत होत्या. तर अशा आशा वर्कर्सना जवळजवळ 1650 रुपये मानधन सध्या मिळत आहे महिन्याचं. तर ते 15,000 पर्यंत करावं. त्याचबरोबर दिवाळी बोनस सुद्धा त्यांना जाहीर झालेला आहे पण त्यांना अजूनपर्यंत दिला गेलेला नाही तर तो लवकरात लवकर मिळावा अशी एक विनंती सरकारला करतोय.
आणि सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन करेन की ज्या गतीने ज्या ह्याच्याने काम करत आहेत आणि माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब स्वतः आज प्रत्येक विभागात जाऊन त्या ठिकाणी महापालिकेच्या विविध कामांची सुद्धा पाहणी करतायत, रस्त्यांची पाहणी करतायत आणि त्यावेळी निश्चितपणाने शिंदे सरकारचं मी या ठिकाणी अभिनंदन करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य आशिष जी शेलार. अध्यक्ष महोदय, 293चा प्रस्ताव आमच्या विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी दिला आणि अध्यक्ष महोदय 293चा प्रस्ताव मी संपूर्ण वाचला आणि अध्यक्ष महोदय हा प्रस्ताव वाचल्यावर माझ्या मनामध्ये प्रश्न पडला की ज्या पद्धतीने या प्रस्तावामध्ये विषय मांडले आहेत, ज्या पद्धतीच्या अपेक्षा आणि मागण्या या प्रस्तावाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्या विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी केल्या आहेत, किंबहुना ज्या पद्धतीची अपेक्षा सत्ताधारी सरकारकडून त्यांनी केल्या आहेत, या सगळ्या विषयावर मांडणी त्यांनी केल्यावर मला असं वाटलं की विषय मांडले, मागण्या मांडल्या, पण आपण सत्तेत असताना काय केलं? 2.5 वर्ष ही सगळी मंडळी सत्तेत बसले. अध्यक्ष महोदय, आज जे सर्व विषय या ठिकाणी मांडताय त्या सर्व विषयावर यांच्या सरकारकडूनच्या अपेक्षा आणि जनतेच्या वतीने केलेल्या मागण्या यांच्यावर ना जनतेचा विश्वास आहे आणि छातीवर हात ठेवला तर इथे बसलेल्या कुठल्याही विरोधी पक्षाच्या सदस्याला सुद्धा हे स्वतःच्या मनापासून मी केलंय असं 100% दावा करू शकत नाही. अशा पद्धतीचा प्रस्ताव आहे आणि त्यामुळे हा सगळा प्रस्ताव म्हणजे धोकेबाजी आहे. विरोधी पक्षाने मांडलेला प्रस्ताव धोकेबाजी आहे. मी यासाठी म्हणतो कारण ज्या वेळेला स्वतःला माणसाच्या मनामध्ये एखाद्या विषयावर जनतेच्या आणि राज्याच्या आणि शहराच्या भल्यासाठी काही गोष्टी झाल्या पाहिजेत असं ज्या वेळेला वाटतं आणि त्या वाटण्याच्या भूमिकेमधून तो पाठपुरावा, तो विषय, तो प्रसंग, त्या गोष्टी या सदनामध्ये मांडल्या जातात. अपेक्षा हीच असते की आपण कुरघोडीपेक्षा त्या विषयाला न्याय द्यावा यासाठी तो मांडलेला असतो आणि मग त्यामध्ये जर दगाबाजी असेल तर ती दगाबाजी ना जनतेला मान्य आहे, ना या सदनाला मान्य आहे, ना लोक त्यावर विश्वास ठेवतात. आणि म्हणून कुठल्या तरी एका शायरने म्हटलंय, नाना तुमच्यासाठी नानाने म्हटलंय, सर गिरे सजदे में और दिल में दगाबाजी हो. लोकांसाठी मागायचंय पण मनामध्ये दगाबाजी असेल त्या परमपिता परमेश्वराकडे मागायचंय, लोकांच्या कल्याणासाठी मागायचंय, पण मनामध्ये दगाबाजी असेल तर सर गिरे सजदे में और दिल में दगाबाजी हो, ऐसे सजदों से भला कैसे खुदा राजी हो. आणि तुमच्या मागणाऱ्यांना परमेश्वरना सत्ताधारी कारण तुमच्या मनात दगाबाजी आहे. या दगाबाजीने भरलेला हा प्रस्ताव आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी म्हणतायत ज्या पद्धतीने सामाजिक सलोखा राखण्यासाठी सरकारला आलेलं अपयश, पेट्रोल, डिझेल, गॅस, अहो कोणी कोणाला सांगतंय? हे सरकार एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा नंतर त्यात आले. हे पहिलं सरकार आहे. तुम्ही 2.5 वर्ष होता. जर तुम्हाला महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला पेट्रोल डिझेलचा मार पडू नये असं वाटत होतं तर केंद्रात ज्या वेळेला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किमती वाढल्या त्या आधारावर पेट्रोल आणि डिझेलचे भाव वाढल्यानंतर सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी भारतीय जनता पक्षाच्या किंबहुना सर्व राज्याच्या सरकारना सांगितलं की आपल्या राज्याचा कर थोडा कमी करा, जनतेवरचा भार कमी होईल. आणि हे केवळ सांगितलं नाही, स्वतः त्या ठिकाणी कर कमी केला माननीय पंतप्रधानांनी, केंद्र सरकारने. आणि तो सरकारने कर कमी केल्यानंतर आज भास्कर जाधव नाही आहेत कारण ते मी बोलल्यावर बोलले असते 2.5 वर्ष काल काहीतरी ऍक्टिंग करत होते, ते ऐकायला त्रास होतो. मग त्या 2.5 वर्षामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेची चिंता होती तर केंद्र सरकारने कर कमी केला, राज्य सरकारने 2-5 पैसे तरी केला असता. अध्यक्ष महोदय नाही केला. अध्यक्ष महोदय,
केवळ राजकारण केलं त्या 2.5 वर्षामध्ये. केंद्राकडे बोट दाखव, केंद्राकडे बोट दाखव, केंद्राकडे बोट दाखव. आणि मग त्या ठिकाणी ज्या पद्धतीने निर्णय त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी केला, देवेंद्रजींनी केला, सगळ्यात पहिल्यांदा या पेट्रोल आणि डिझेलवरचा राज्याचा कर कमी करण्याचं काम केलं. आणि म्हणून तुमच्या प्रस्तावात दगाबाजी आहे, प्रामाणिकता नाही. तुम्ही कमी केला असताना आमच्याकडनं अपेक्षा केली असती तर एक वेळ ठीक. आता आमचे वायकर साहेब आहेत, त्यांची नेहमीची म्हण आहे, स्वतःचं ठेवायचं झाकून, पुढचं मी बोलत नाही. आणि मग या पद्धतीने पेट्रोल डिझेलचे प्रश्न तुम्ही आम्हाला विचारताय. 2.5 वर्षामध्ये 2-5 पैसे तरी कमी करण्याची भूमिका तुम्ही घेतलीत का? अध्यक्ष महोदय, तेवढंच नाही, किराणाच्या दुकानावर तर अध्यक्ष महोदय यांचं सरकार होतं त्यावेळेला, रणबीर सावरकर साहेब यांनी निर्णय केला की आता यापुढे परमपवित्र, सर्वसमावेशक, सर्वांना आवश्यक आहे असं तुम्हाला वाटलेली अशी दारू आता किराण्यावर आम्ही विकू. ही आम्ही किराण्यावर विकू. आणि मग अहो, तुम्ही इंग्लिश शाळेत शिकले असाल, मी मराठी शाळेत शिकलोय, आमच्यासाठी तोच किराणा आहे. आणि तुम्ही असाल 5 स्टार कल्चर मध्ये जगलेले, आम्ही चाळीत राहणारी लोक आहोत. आणि त्यामुळे किराणा आमच्या दृष्टीने तोच आहे जिथे सगळा किराणा एकत्र मिळतो. तुम्ही त्याला डिपार्टमेंट म्हणा, अजून कुठला स्टोअर म्हणा, जिओ म्हणा, जितो म्हणा, रिलायन्स म्हणा, अदानी म्हणा, तुमच्या आवडीचे शब्द आहेत. आमच्यासाठी किराणा आहे. त्या किराणाच्या दुकानावर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी दारूचा तुमचा बस चालला असता ना, तर दारूचा नळ ठेवला असता, नळ. अध्यक्ष महोदय, लावा बाटली, जा घेऊन, किराणा जाऊ दे, लावा बाटली, घ्या घेऊन. आणि म्हणून हे लोक दगाबाज आहेत अध्यक्ष महोदय, दगाबाज. यांना हा प्रस्ताव आणण्याची हिंमतच कशी होते अध्यक्ष महोदय? अधिकार आहे तुमचा, तुमच्या अधिकाराला आम्ही चॅलेंज करू शकत नाही, पण तुमच्या प्रामाणिकतेवर तर प्रश्न उपस्थित करू शकतो. आणि म्हणून ज्या पद्धतीने शाळा फी, म्हणजे कोणी कोणाला सांगावं, शाळा फीच्या बाबतीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय शाळा बंद होत्या, सगळंच बंद होतं. आपल्यालाही माहिती आहे अध्यक्ष महोदय, बंद शाळांमध्ये आता सन्माननीय सुनील प्रभू साहेब आहेत, सन्माननीय वायकर साहेब आहेत. मी तुमचं नाव नंतर घेतो रईस भाई, कारण ह्या लोकांनी, तुम्ही यांच्यावर किती राहिलात तरी तुम्हाला काही स्टँडिंग बिल्डिंगचं अध्यक्षपद देणार नाही. त्यामुळे महानगरपालिकेमध्ये अध्यक्ष महोदय, हो, म्हणून तर आम्ही इम्प्रुव्हमेंट प्लॉट वाचवले. आम्ही प्लॉटवर 5 स्टार हॉटेल नाही वायकर साहेब उभं केलं, आम्ही त्या प्लॉटवर गार्डनच्या 5 स्टारच्या भूमिका नाही घेतल्या अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे स्टँडिंग कमिटीचे दोन्ही माझे मित्र आहेत आणि दोन्ही त्या ठिकाणी अध्यक्ष होते अध्यक्ष महोदय. आणि मग अध्यक्ष महोदय, या शाळांच्या फी मध्ये नाना, तुम्हाला खूप काही गोष्टी यांच्याकडनं शिकण्यासारख्या आहेत. तुम्हाला खूप काही काय मित्र नाही आहे तुम्ही? मी म्हटलं तुम्ही दोघे माझे मित्र आहे, पाटलांना काढून टाकायचंय? नाही, तुमचं म्हणणं असेल तर किंवा माझी अडचण होईल. म्हटलं असं प्लॉटवर 5 स्टार हॉटेल उभं करता येत नाही, हा चुकीचं आहे, तर रेकॉर्ड येऊ नये म्हणून काढून टाका ते. आणि मग पहिला तो विषय घ्या, आता प्लॉटचा विषय पहिला घ्या. अध्यक्ष महोदय, माझं पूर्ण ऐकून आपण निर्णय घ्या. अध्यक्ष महोदय, जोगेश्वरी भागामध्ये एक जनतेच्या आरक्षणासाठी RG, PG, गार्डन अशा पद्धतीचा एक भूखंड आहे. अध्यक्ष महोदय, त्या भूखंडावर बोलू, मित्र आहेत माझे, जाऊ दे. नाही, अध्यक्ष महोदय, तुम्ही बोला, प्लॉटवर बिल्डिंग उभीच केली जाते. तुम्ही 5 स्टार बोलला ते बरोबर आहे. मी पुण्याचा आहे, व्याकरण माझं पक्क आहे, त्याच्यामुळे तुमचं बरोबर आहे. त्यामुळे तुमच्या भूमिकेमध्ये मी अजून ऍड करतो, जनतेसाठीच्या आरक्षित असलेल्या भूखंडावर 5 स्टार. तुम्ही मला संधी दिली, चांगलं केलं. जनतेच्या आरक्षित असलेल्या भूखंडावर 5 स्टार, ते तर हायकोर्टमध्ये आलं, नाहीतर तिथे 1 झालं, 2 झालं, 3चं 5 स्टार. पण जाऊ दे, मला व्यक्तिगत कोणाशी बोलायचं नाही, कारण व्यक्तिगत सगळे आमचे मित्र आहेत.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या शाळांच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, शाळा बंद, शाळेमध्ये आयसोलेशनचे रूम पण काही ठिकाणी नव्हते, काही ठिकाणी असतील, पण अध्यक्ष महोदय, शाळा बंद असताना कोरोनाच्या काळामध्ये शाळा साफसफाई करण्याची आवश्यकता आहे, म्हणून खाजगी कंत्राटदार नेमला आणि कोरोनाच्या 2 वर्षाच्या काळात बंद शाळांमध्ये 127 कोटी रुपये शाळा साफ करायला यांनी देऊन टाकले. महापालिकेचे 127 कोटी देऊन टाकले. शाळा बंद, विद्यार्थी नाही, शिक्षक नाही. आणि अध्यक्ष महोदय, कंत्राटदाराचं नाव तुम्ही घ्या, तुमच्या कंत्राटदारांशी संबंध आहे, मी कशाला कंत्राटदाराचं नाव घेऊ? बोलू नये. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, असे अजून बरेच प्रश्न येणार आहेत, म्हणून दगाबाजी आहे तुमच्या प्रस्तावामध्ये, दगाबाजी आहे अध्यक्ष महोदय. शाळांची वाढलेली फी अध्यक्ष महोदय, कोरोनाच्या काळामध्ये आपण भूमिका घेतली की आपण शाळांच्या फी वाढू देऊ नका. एक GR पण काढला यांच्या सरकारच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय. तो GR काढला आणि सांगितलं की वाढी शाळांच्या फी कोरोनाच्या काळामध्ये ना विद्यार्थ्यांना परवडणार, ना पालकांना परवडणार, ना याच्यावरची भूमिका राज्याच्या आणि देशाच्या हिताची आहे. अध्यक्ष महोदय, GR निघाला, आज आमच्या वर्षात इथे नाही आहेत, त्यांच्याही मनात कदाचित तीच भूमिका असेल. त्यांनी GR काढला, काही दिवसातच तो मागे घ्यायला लागला, काही दिवसातच मागे घ्यायला लागला. कारण तत्कालीन सरकारमध्ये बसलेल्या एका मंत्र्याच्या नातेवाईकाच्या शाळा, मी नोटीस न दिल्यामुळे मी नाव घेणार नाही, आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्यांच्या परिवाराच्या असलेल्या शाळा याच्यासाठी वाढीव आलेली फी जस्टिफाय करायला GR सरकारने मागे टाकला. आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय, लोक कोर्टात गेली आणि त्या लोक कोर्टात गेल्यानंतर लोकांनी कोर्टामध्ये त्याला दावा दाखल केला. अध्यक्ष महोदय, बंद शाळांना साफ करायला पैसे, वाढीव फीच्या निर्णयाला बंदी, लोक कोर्टापर्यंत गेले. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीचं चित्र, आणि म्हणून हा प्रस्तावच दगाबाजांचा प्रस्ताव अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीची स्थिती आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात गुंतवणूक होत नसणे, मी पूर्ण राज्याचं बोलत नाही, नाना तुम्ही अनुभवी आहात, तुम्ही राज्यभराचे विषय बोलाल, तुम्ही वरिष्ठ आहात, तुमच्याकडे दोन्ही बाजूचा अनुभव आहे, तुमच्या अनुभवात ना तुम्हाला सर्व बाजूचे अनुभव घेता येतात, आणि तो आनंद आहे आम्हाला तुमचा, आम्ही ऐकूही. पण कधीतरी तुमच्या बाजूला बसणाऱ्या पृथ्वीराज चव्हाण साहेबांना हे विचारा, इंटरनॅशनल फायनान्स सेंटर मंजूर कधी झालं होतं? जगभरातला व्यवसाय, जगभरातल्या आर्थिक गुंतवणूक करणाऱ्या कंपन्या, त्यांचं सेंटर, त्यांचं हब, त्यांचं मुख्य केंद्र कुठे बनवायचा निर्णय झाला होता? पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग साहेब होते. डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारमध्ये निर्णय झाला, तसे मिनिट झाले, HPCची मीटिंग झाली आणि निर्णय झाला मुंबईमध्ये त्या ठिकाणी BKCच्या जागावर IFC सेंटर करायचं. खरं तर अध्यक्ष महोदय, गुंतवणुकीची चिंता होती, देशभरातला व्यवसाय जर इकडे येणं अपेक्षित होतं, तातडीने त्यांनी काम करायला पाहिजे होतं. अध्यक्ष महोदय, सरकारवर तुमचं, खाली सरकार तुमचं, निर्णय HPCचा झाला. अध्यक्ष महोदय, मी चुकत नसेन तर त्यावेळेच्या सरकारने निर्णय केला की एवढ्याशा जागेमध्ये IFC आम्हाला करणं कठीण होईल, जास्तीच्या सूट आम्हाला लागतील, आहे तसं डेव्हलप करणं कठीण होऊन जाईल. अध्यक्ष महोदय, कुठलाही LOI नसताना, कुठलाही त्या पद्धतीची परवानगी नसताना, स्वतःच्या राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी त्यावेळेच्या केंद्रातल्या सरकारने कुठलाही LOI न देताना सुद्धा देशात तरी जगभरातल्या बँका आल्या पाहिजेत, आर्थिक केंद्र आलं पाहिजे, मी स्वतः रिस्क घेईन, राज्याच्या जनतेला बरोबर घेईन. आणि म्हणून त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री मोदी साहेबांनी तिकडे कुठल्याही पद्धतीच्या LOI नसताना गिफ्ट सिटी उभी केली. अरे धन्यवाद केले पाहिजे. तुमचं सरकार जर तिथे नाही इथे दोन्हीकडे दुर्दैवाने आलं असतं, अजूनपर्यंत ही IFC झाली नसती, जगभरातला बिझनेस या देशात आलाच नसता. तुम्ही तर राज्यामध्ये केलंच नाही, 15 वर्ष सत्तेमध्ये होतात, पण त्या ठिकाणी मोदी साहेबांनी केल्यामुळे आज जगभरातल्या कंपन्या भारतात तरी व्यवसाय करायला येतात. यावर टीका करतात, म्हणून यांना दगाबाज म्हणतात. अध्यक्ष महोदय, आपण करायचं नाही, दुसऱ्याला केलेला त्यावर टीका करायची. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, गुंतवणुकीच्या बाबतीत बोलण्याची या लोकांना, अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची
भूमिका हे मांडू शकत नाही अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीची स्थिती आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय या ठिकाणी उल्लेख करतायत मुंबईकरांच्या पैशाची उधळपट्टू सुरू असणे. अध्यक्ष महोदय याची उदाहरणं किती द्यायची? याची उदाहरणं सुनील प्रभू साहेब किती द्यायची? रईसबाईंचा जर आज कॉन्शियस जागृत असेल ना तर रईसबाई आजचंही उदाहरण देतील. मग ते इक्बाल चहलचं असो किंवा कालच्या स्टँडिंग कमिटीचं असो. आमचा काही संबंध नाही. चहलच्या काळामध्ये सुद्धा 1 रुपया सुद्धा या मुंबई महानगरपालिकेचा अवैधपणे खर्च होता कामा नयेच. हीच आमची भूमिका अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय भूमिका कशा असल्या पाहिजेत? भूमिका शहराच्या विकासाच्या असल्या पाहिजे, शहराला नवनवीन मिळणाऱ्या असल्या पाहिजेत, शहरासाठी प्रयत्न करणाऱ्या असल्या पाहिजेत, शहर एकत्रित विचार करणारा असला पाहिजे. योग्य कुठलं आणि अयोग्य कुठलं यामध्ये तुमची व्याख्याच निराळी आहे. वरळीच्या ब्रिज खाली जर सुशोभीकरण झालं तर ते शहराच्या हिताचं. परेलच्या ब्रिज खाली जर त्या ठिकाणी सुशोभीकरण झालं तर ते शहराच्या हिताचं. वरळीच्या आरेजवळच्या वॉल जर पेंट झाल्या तर ते शहराच्या हिताचं. कारण ते आमच्या आदित्यजींचा मतदारसंघ आहे. थेट तिकडून वरळीवरून निघाले का पुलावरनं बांद्रे वरळी सिलिंग, त्या पुलावरून वांद्रे पश्चिम तर दिसलंच नाही वायकर साहेब, डायरेक्ट कलानगर. कलानगरच्या जंक्शनला पावसाचं पाणी तुंबू नये म्हणून, माझं कलानगरलाही तुंबावं असं मत नाहीये, तिथेही करा. कलानगरच्या जंक्शनला पावसाचं पाणी तुंबू नये म्हणून 1 नाही 2 नाही 7 पंप पाहिजे तो बीएमसीचा फंड. पण हिंदमाताच्या जंक्शनला काय, सांताक्रूजच्या मिलन सबवेला काय, अंधेरीच्या सबवेला काय, तिथे मुंबईकर राहत नाही. जिथे मुंबईचे, अरे अजून पण गाणी तुम्हाला की नाही तो विचारा बाजूला, ते सांगतील तुम्हाला, ते तुमच्या बाजूला खाली बसून बोलू आणि नका, त्यामुळे खाली अध्यक्ष बसून महोदय बोलू नका. सुनील प्रभू साहेब अशा खूप जखमा होतील, खूप जखमा होतील. पण जखमांवर फुंकर घालून मोगऱ्याचा वास खात गेलो तरच परिपक्वता येते अध्यक्ष महोदय. आणि बघा मोगरा नाला आला. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय विषय काय चाललाय, वरळीला जर आम्ही भूमिका घेतली तर ब्युटिफिकेशन, कलानगरला त्या ठिकाणी भूमिका घेतली तर विकास. पण एकनाथ शिंदे साहेबांनी संपूर्ण मुंबईवर जर विचार केला की मुंबईचे जंक्शन ब्युटिफाय होऊ दे, मुंबईच्या सगळ्या ब्रिज खालच्या जागा ब्युटिफाय होऊ दे, मुंबईच्या असलेल्या पोलला त्या ठिकाणी आकर्षक लाईट लागू दे, मुंबईच्या बीचच्या वाळूमधून त्या ठिकाणी घाण निघण्यासाठी ते यंत्र चालवणं असू दे, त्यांची टीका. मग पैशाची उधळपट्टी. वरळीला झालं, कलानगरला झालं तर पैशाचा उपयोग, आणि सामान्य मुंबईकरांसाठी झालं तर पैशाची उधळपट्टी. अध्यक्ष महोदय आपला तो बाबा दुसराचा तो कार्टाई म्हण आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय मुंबई वर्षानुवर्ष अडचणीत होती. कुठल्या विषयासाठी? तर मुंबईतले रस्ते आणि मुंबईच्या रस्त्यावरचे खड्डे. अध्यक्ष महोदय कोणीच, म्हणजे मी त्या अर्थाने आज या ठिकाणी ही गोष्टही स्पष्ट करेन की कुठे सुनील प्रभू स्टँडिंगला असताना किंवा वायकर स्टँडिंगला असताना त्यांच्याही मनात असं नसेलच की आपण ज्याला काम, आपण म्हणजे स्टँडिंग कमिटी ज्याला काम देत आहे त्याने मुद्दामून खड्डे करावे आणि खड्डे करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला आपण काम दिलंच पाहिजे, ही भूमिका आपली नसणार. पण त्याच्यावर पर्याय आपण उपाय काय केला? त्यावर कधी उपाय, विचार, पाथ ब्रेकिंग, मुंबईकरांसाठी बाहेर येऊन विचार काय केलात? अध्यक्ष महोदय तेच कंत्राटदार, एका गावातलीच ती कंत्राटदार, फिरून फिरून ह्या ना त्या ना त्याच्या नावावर घेणारे कंत्राटदार, रिंग करणारे कंत्राटदार, ब्लॅकलिस्ट असलेले कंत्राटदार, ज्या कंत्राटदारांकडून वसुली करण्यासाठी आरोप असा झाला होता की पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये सचिन वाझे नावाचा ऑफिसर ठेवला होता, ज्या सचिन वाझेला तत्कालीन एक मंत्री हे इन्स्ट्रक्शन देत होते की या कॉन्ट्रॅक्टरांची तू चौकशी कर. तेच सर्किटमध्ये तेच कंत्राटदार जे निकृष्ट दर्जाचे रस्ते करतायत त्यांना पर्याय कधीतरी दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदाराला काम दिलं तर पैशाचा उपयोग हा यांची व्याख्या. आणि अध्यक्ष महोदय पहिल्यांदा महापालिकेमध्ये हा निर्णय झाला
मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी निर्णय केला की जर नॅशनल हायवे, स्टेट हायवेज, मिलिटरी, नेव्ही या ठिकाणी काम करणारे जे कंत्राटदार आहेत ते जर त्या ठिकाणी काम करत असतील, बॉर्डर्सवर काम करत असतील, तर त्यांच्याकडनं जर चांगलं काम होत असेल तर असे कंत्राटदार मुंबई महापालिकेत पहिल्यांदा आले पाहिजेत. तर पैशाचा अपेव आहे. कारण या लोकांना दर 2 वर्षाने मिळणारी टक्केवारी आणि कट कमिशन हा झाला आमचा धंदा, अशी तुमची व्याख्या. पण सिमेंट कॉन्क्रीटचे रोड सगळं मुंबईत करू आणि त्यासाठी नॅशनल हायवे, स्टेट हायवेज, मिलिटरी, आर्मी, नेव्ही, बॉर्डर सिक्युरिटी आणि त्यांना सुद्धा कॅश कॉन्ट्रॅक्ट नाही. त्या काळामध्ये यायचे ते कॅश कॉन्ट्रॅक्ट. यावेळेला 50% पैसे देऊ आधी, डिफेक्ट लायबिलिटी पिरियड संपल्यानंतर उरलेले पैसे देऊ, म्हणजे त्यांचेच पैसे त्यांना काढण्यासाठी वेळ लागेल, कारण काम चांगलं करण्याची ती गॅरंटी असेल. मुंबईकरांना काही मिळालं की उभाटाच्या मनामध्ये दुखलं, मुंबईकरांना चांगलं काही मिळालं की उभाटाच्या पोटामध्ये दुखलं समजा अध्यक्ष महोदय. मग चांगले कॉन्ट्रॅक्टदार, चांगले रस्ते निर्माण करणारे आले तर आमच्या जवळचे ब्लॅक लिस्टेड असलेले कॉन्ट्रॅक्टर यांच्या धंद्याचं काय होईल, ही चिंता उभाटाला, ही चिंता उभाटाला अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आज पैशाची त्या ठिकाणी उधळपट्टी म्हणणाऱ्या लोकांनी ही व्याख्या स्पष्ट करायला पाहिजे. जर मुंबईकरांच्या खिशातला कराचा पैसा तो वाचून जर जास्त ड्युरेबल रस्ते बनणार असतील तर ती मुंबईकरांच्या पैशाची चोख केलेली त्या ठिकाणी आपण ज्या म्हणू वाचवणूक आहे, अशा पद्धतीची भूमिका ही योग्य की अयोग्य यावर सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय चर्चा करणं अध्यक्ष महोदय अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय मुद्दामून या ठिकाणी धारावीचा उल्लेख केला. अध्यक्ष महोदय धारावी पुनर्विकास, अध्यक्ष महोदय या धारावीच्या मोर्चात कधी आज आहे उद्या मला माहित नाही, त्याला परवानगी मिळाली नाही मिळाली माहित नाही मला. पण अध्यक्ष महोदय जेव्हापासून यांनी धारावीच्या मोर्चाचं त्या ठिकाणी ऐलान केलं आहे तेव्हापासून मुंबईत एकच चर्चा चालू आहे. अध्यक्ष महोदय चर्चा काय, अडवणूक आंदोलन कधी मोर्चा. उभाटाचं कसं चाललंय, अडवणूक आंदोलन कधी मोर्चा. मुंबईत मात्र उभाटाबाबत एकच चर्चा. अडवणूक आंदोलन कधी मोर्चा, मुंबईत मात्र उभाटाबाबत एकच चर्चा. धारावीतून निकालेंगे मातोश्री 2चा खर्चा. धारावीतून निकालेंगे मातोश्री 2 का खर्चा. अध्यक्ष महोदय एक प्रश्न कोणाला विचारतो, मी ते पॅम्पलेट बघितलं, 500 फुटाचं घर असलं पाहिजे. हे टेंडर फायनल कोणी केलं? हे जे टेंडर आहे ना ज्याच्यावर अदानी आज सिलेक्ट झाले आहेत, मी वर्षाताई नाही हात जोडून विनंती करीन, कारण ती ताई आमची भगिनी आहे, त्यांनी थोडा अभ्यास करून माहिती काढावी. ज्या टेंडरवर अदानी सिलेक्ट झाला त्या टेंडर कंडिशन मध्ये 500 फुटाच्या घराचा विषय तरी होता का? तुम्ही होतात मुख्यमंत्री, तुम्ही म्हणजे मान्य उद्धवजी होते मुख्यमंत्री, तुम्ही होते सत्तेमध्ये, त्याही वेळेला धारावीचं प्रतिनिधित्व आपण करत होतात. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय कुठेतरी स्वतःच्या मनाची नाही तर जनाची नाही तर मनाची तरी, अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री असताना 500 फुटाचं घर धारावीकरांना सुचलं नाही. आज सरकार बदललं, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा आले तर 500 फूट. आता यांनी जर चुकून 500 फूट जरी मान्य केलं, अहो त्याही वेळेला रेल्वेची लाईन आम्हीच दिली होती. धारावीचा प्रकल्प तुम्ही केवळ घोषणा केल्यात, चर्चा केलीत, काम काय केलं? धारावीचा प्रकल्प यशस्वी होण्यासाठी अडचण होती मोकळ्या जागेची, केंद्र सरकारच्या त्या मोकळ्या जागेला सुद्धा रेल्वेची लँड आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं आणि भारतीय जनता पक्षाने केलं. अध्यक्ष महोदय तुम्ही केलात काय? मला आता व्यक्तिगत कुठल्या मोठ्या नेत्याबद्दल बोलायचं नाही, माझा तो स्वभाव नाही. आजही तुम्ही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय लोकांना फसवताय, लोकांना तुम्ही फसवताय. मुंबईकरांना काही मिळालं या उभाटाच्या पोटात दुखतं. अध्यक्ष महोदय धारावीचा पुनर्विकास होईल, प्रत्येकाला घर मिळेल, त्या ठिकाणी जास्ती एरियाचं घर मिळेल. तुम्ही जर मी आज लिहून देतो तुम्ही लिहून घ्या, जर दादा देवेंद्रजींनी एकनाथ शिंदेजींनी 500 फुटाचं मान्य केलं ना, यांची कोलेकुई सुरू होईल 750 फुटाचं पाहिजे. 750 फुटाचं मान्य केलं तर हे सांगतील 750चं द्या.
आणि कारण हा प्रोजेक्ट होऊ नये असं काय झालं पाहिजे ते सगळे मागतील. तो प्रोजेक्ट कसा होता कामा नये यासाठी जर सगळं मागतील, कारण धारावी पुनर्विकास झाला तर मुंबई सुंदर होईल, मुंबईतली अडचण दूर होईल, मुंबईकडे जगभरातली लोक येतील, मुंबईचा व्यवसाय होईल, मुंबईचा व्यवसाय आल्यावर मुंबईतला तरुण त्याला रोजगार मिळेल, तो स्वतःचा विचार करायला लागेल, तो स्वतःचा विचार करायला लागला तर तो विकासाचा विचार करेल, आणि विकासाचा विचार केला तर भावनेवर मत देणार नाही. तो भावनेवर मत देणार नाही, तो मराठी असो हा मराठी, तो मत देईल त्याच्या विकासाची भूमिका जो घेईल त्याच्यावर देईल. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, विकास आला की अडचण. आरेचा निर्णय केला अध्यक्ष महोदय, आरेचा निर्णय केला मुंबईची मेट्रो अडवून, आरेचा निर्णय केला मुंबईची मेट्रो अडवून. कशासाठी? केवळ अहंकारासाठी. रणधीर भाऊ, केवळ अहंकारासाठी. आरे मध्ये मेट्रोची कारशेड करू नका असं कुठल्या सरकारी यंत्रणेने नाही म्हटलं. सरकारी यंत्रणा सोडा, पर्यावरण खात्यानेही नाही म्हटलं. पर्यावरण खातं सोडा, काही लोक गेले एनजीटी कडे, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल. नसेल नाना अभ्यास तर थोडं माझं ऐकून घ्या. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय एनजीटी मध्ये गेले, एनजीटीने पण सांगितलं नाही काम योग्य आहे. मुंबई उच्च न्यायालयात गेले, मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं काम योग्य आहे, यात कुठेही पर्यावरणाचा ऱ्हास नाही. मग तिकडे नाही गेलं तर सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टाने सांगितलं हा योग्य प्रस्ताव आहे, हा शहराच्या हिताचा आहे, ट्रान्सपोर्ट प्लॅनचा आहे, यामध्ये कुठल्याही पद्धतीने पर्यावरणाला ऱ्हास नाही. पण नाही, मी उभाटाचा आहे, माझा अहंकार केवढा. आणि म्हणून अध्यक्ष तुमच्यावर येऊ का? येतो ना काँग्रेसवर, येतो ना काँग्रेसवर पुढे. आता बरं झालं तुम्ही सांगितलं, त्यांना आटोपतो, मग तुमच्यावर येतो. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, माझा अहंकार केवढा, तर माझा अहंकार एवढा की त्या ठिकाणी पर्यावरण खातं जे बोलतं छे, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय एनजीटी जे सांगते ते छे. मुंबई उच्च न्यायालय काहीच नाही, सर्वोच्च न्यायालय, कोण सर्वोच्च न्यायालय? मी म्हणेन ते खरं अध्यक्ष महोदय. आणि मग या अहंकारामुळे आजची परिस्थिती आली अध्यक्ष महोदय, अहंकारामुळे आजची परिस्थिती आली अध्यक्ष महोदय. आणि स्वतःच्या अहंकारामुळे स्वतःच्या पक्षाचे आमदार सोडून गेले, मंत्री सोडून गेले, ही स्थिती त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आली. आणि अध्यक्ष महोदय पळून जायला का लहान मुलं आहेत का? त्यामुळे अध्यक्ष महोदय, आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, या अहंकारामुळे मग जर मी बोललो तर वाईट वाटेल, या अहंकारामुळे तुम्हाला लात मारून गेले अध्यक्ष महोदय, तुम्हाला लात मारून गेले अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, तुमच्याकडे असला तर तो बाबा, दुसऱ्याकडे असेल तो कार्टा, तिकडे गेला तर चोर, माझ्याकडे असेल तर माझ्या शिरचा जोर. अध्यक्ष महोदय, या भूमिका घेऊन माझे संपर्क कशाला करता, लपून लपून संपर्क कशाला करता अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, या धारावीच्या पुनर्विकासाला जे टेंडर बनलं ते सन्माननीय उद्धवजींच्याच मुख्यमंत्री पदाच्या काळात बनलं. ज्या अटी ठरल्या, शर्ती त्या उद्धवजींच्या काळातच ठरल्या. या टेंडरला त्या ठिकाणी गती मिळाली ते उद्धवजींच्याच काळात मिळाली. ज्या टीडीआर धोरणाचा उल्लेख केला जातोय ते धोरण उद्धवजींच्याच काळात झालं. आज मात्र तुम्ही तिकडे गेलात आणि जर इथल्या लोकांनी केलं तर माझ्या हातामध्ये काय मिळेल या भावनेने सगळे अडकले अध्यक्ष महोदय. ही परिस्थिती आहे. आज मी सांगतो, तुम्हाला जे बोलायचं ते बोला, तुम्ही मातोश्री 2चा खर्च काढायचा तो काढा. आणि पण अध्यक्ष महोदय, धारावीचा पुनर्विकास याच पद्धतीने झाला पाहिजे, अभी नाही तो कभी नाही, अशी तिकडच्या लोकांची मनस्थिती अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या पद्धतीच्या पुनर्विकासाला विरोध करण्याची भूमिका अध्यक्ष महोदय त्या ठिकाणची आहे. दगाबाज आम्ही यांना ह्यासाठी म्हणतो अध्यक्ष महोदय. दगाबाज का म्हणतो अध्यक्ष महोदय? मुंबईतील खुल्या जागा खाजगी संस्थांना देण्याच्या धोरणाचा पुनर्विचार करण्याची गरज कोण म्हणते कोणाला? ऑनलाईन ठेवायचं, चालू ठेवायचं, बाकीच्यांनाही संधी द्यायची. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी तर पहिलाच वक्ता बोलतोय, आणि त्यामुळे अध्यक्ष हा म्हणूनच सांगतो, मी तुमच्यासाठी पण बोलतोय. थोडं सहकार्य आणि करा. त्यामुळे अध्यक्ष महोदय, 6 वाजता आपल्याला आजचं कामकाज हे करायचंय, त्याच्यामुळे सर्वांनी 6 वाजेपर्यंत मी बोलतो आणि मग आपण ठरवू. मागे दुसऱ्यांनाही संधी द्यायची. शेलार साहेब, विनंती आहे, बोलू नको.
अध्यक्ष थोडं महोदय conclude करा. मोकळ्या जागांचा पुनर्विकास सहकार्य करा, कोण कोणाला conclude करा. म्हणताय? शहराचे दगाबाज शहरात राहणाऱ्या प्रामाणिक माणसाला बोलताय. मुंबईतल्या मोकळ्या जागांवरचा डल्लामध्ये मी नाव घेणार नाही, माझे मित्र आहेत, नाव घेणार नाही. आपल्याकडे असलेला प्लॉट प्रभूसाहेब आपल्या संस्थेने घ्यायचा. मग मी नावं घेतली तर वाईट वाटतं. त्या ठिकाणी खेळाचं मैदान विकसित करण्यासाठी क्लब बनवायचा. त्या क्लबवर मेंबरशिपसाठी लाखो रुपये घ्यायचे. आपल्या घरच्या लोकांचं लग्न फुकट, बाकीच्यांचं आलं तर तिप्पट. मग त्या ठिकाणी क्लब बांधला तर क्लबचा त्रास होतो किंवा क्लबमधनं अजून इन्कम मिळत नाही. मग 5 स्टार हॉटेल. त्यांनी सांगायचं मोकळ्या जागांना प्रोटेक्ट करण्याच्या भूमिकाबद्दल. अध्यक्ष महोदय, आज त्या ठिकाणी एका भूखंडावर आम्ही फॅसिलिटी उभ्या केल्या पायकर साहेब. 1000 नाही 100 स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन नाही केलंय. अध्यक्ष महोदय, मी विनंती करीन, या लीलावती समोरच्या त्या भूखंडावर 6 एकर मध्ये आम्ही फॅसिलिटी डेव्हलप केली आहे. ऑनली फॉर स्पोर्ट्स, ऑनली फॉर स्पोर्ट्स. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय धावण्याची सुद्धा जागा आहे, फुटबॉलची सुद्धा जागा आहे, धनुष्यबाण अध्यक्ष महोदय, हे तर ऐकण्यासारखं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आर्चरी ज्याला मराठीत तुम्ही म्हणता, आम्ही ज्याला धनुष्यबाण म्हणतो, त्या धनुष्यबाण खेळायची जागा सुद्धा. सगळ्यामध्ये महत्वाचं काय माहिती अध्यक्ष महोदय, हे बिचारे आमच्या आर्चरी क्लबचे जे महाराष्ट्राचे जे सदस्य होते, ते सावरकर स्मारकामध्ये ती नेमबाजी करायचे, तेव्हा यांच्याकडे धनुष्यबाण हे चिन्ह होतं. अध्यक्ष महोदय, महापौर बंगला यांना मिळाला तर यांना बाजूच्या भूखंडावर सावरकर स्मारकात धनुर्विद्या शिकणाऱ्या यंग मुलांच्या शिकण्याचा आणि खेळण्याचा त्रास होऊ लागला. कारण खेळता खेळता बाण कधी कधी तिकडे यायचा. म्हणून धनुष्यबाण स्वतःचं चिन्ह असतानाही यांनी आपल्याला महापौर बंगला मिळाल्यावर सावरकर स्मारकातल्या धनुर्विद्या शिकणाऱ्या त्या खेळाच्या संस्थेला सांगितलं, तुमचा धंदा बंद करा, तुमचा धंदा बंद करा. धनुष्यबाण चिन्ह यांचं होतं. अध्यक्ष महोदय, तो सुद्धा त्या भूखंडावर आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आता हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. आणि म्हणून धनुष्यबाणाने पण यांची साथ सोडली. यांनी धनुष्यबाणाला त्रास दिला, धनुष्यबाणाने पण यांची साथ सोडली. अध्यक्ष महोदय, आणि अध्यक्ष महोदय, त्या भूखंडावर धनुर्विद्या पण आम्ही करतो. नाही बांधला क्लब वायकर साहेब, नाही बांधला क्लब. सगळ्याच्या सगळ्या स्पोर्ट्स फॅसिलिटीज त्या ठिकाणी स्पोर्ट्स फॅसिलिटीज विकसित केल्या. आणि मी त्या ठिकाणी मुद्दाहून म्हणेन की आपण 2017-18ला प्रभूसाहेब तुम्ही पण सभागृहात त्यावेळेला होता, माझं एक प्रायव्हेट मेंबर बिल त्या ठिकाणी मी आणलं होतं आणि त्यामध्ये आम्ही भूमिकाही मांडली की मुंबईच्या खेळाच्या जागाच्या जे ओपन भूखंड आहेत त्याचं सर्वस्वी देखभाल ही मुंबई महानगरपालिकेनेच केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आणि अशा पद्धतीची भूमिका घेतली ती भारतीय जनता पक्षाने. खेळाच्या मैदानावर क्लब उभे केले ते उभाटाने. अध्यक्ष महोदय, या पद्धतीची त्या ठिकाणी स्थिती. अध्यक्ष महोदय, थोडक्यामध्ये अध्यक्ष महोदय, विषय खूप आहेत. मुंबईतील झोपड्यांना स्लम घोषित न केल्यामुळे पुनर्विकासात निर्माण झालेला अडथळा कोणी कोणाला सांगायचं. दगाबाज आम्ही का म्हणतो? अरे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मानणारे इकडे पण भारतीय जनता पक्षात लोक आहेत. पण तुमचं कर्तृत्व असं होतं अध्यक्ष महोदय, यांनी सांगितलं पाहिजे. स्वर्गीय बाळासाहेबांनी सुद्धा विचार केला होता की मुंबईला विकसित करायचं असेल तर 40 लाख, तेव्हा 40 लाख झोपडपट्टी असताना मी घरं देईन, त्याची योजना करीन. त्यांनी तो प्रयत्न केला आहे. पण बिचारा त्यांना काय माहिती, त्यांच्या खाली काम करणारी सगळी मंडळी ही त्यांनी दिलेल्या भूमिकाही पुढे घेऊन जाणार नाहीत. अध्यक्ष महोदय, आणि तेच हाच प्रश्न विचारतायत. झोपडपट्ट्या घोषित न केल्यामुळे अध्यक्ष महोदय, झोपडपट्ट्या घोषित करण्याचे कार्यक्रम यांच्या काळामध्ये 2.5 वर्षाच्या काळामध्ये कुठले होते अध्यक्ष महोदय माहितीये? अध्यक्ष महोदय, यांच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना चुईम विलेज, चिंबई विलेज, गावठाण, जो आमच्या मूळ ईस्ट इंडियन कोळी या समाजाच्या गावठाणाला झोपडपट्टी डिक्लेअर करायचं काम केलं तुम्ही. मुंबईतल्या गावठाण आणि कोळीवाड्याची ओळख संपवण्याचं काम केलं उभाटाने. आणि वर्षाताई मध्ये मध्ये बोलतात म्हणून त्याला समर्थन होतं काँग्रेसचं.
अध्यक्ष महोदय, त्याला समर्थन होतं काँग्रेसचं. आज गावठाण कोळीवाड्याच्या बाबतीमध्ये विकास नियंत्रण नियमावलीमध्ये एक वेगळा चॅप्टर झाला पाहिजे, एक वेगळं परिशिष्ट आलं पाहिजे. याचा अंतिम टप्प्यामधली भूमिका घेतली ती देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने परिपूर्ण होते. एकनाथ शिंदेजी ज्यावेळेला युडी मिनिस्टर होते त्यावेळेला फनेल झोनच्या बाबतीत आम्ही मागणी केली. अध्यक्ष महोदय, मी आज परत मागणी करेन आपल्या माध्यमातून मी मागणी करेन की फनेल झोन मध्ये राहणारे जे आमचे सांताक्रूज पश्चिम, पार्ला, अन्य भागातले जे नागरिक आहेत त्यांना पुनर्विकास हवा आहे. त्यांना हाईटवर जाता येत नाही, त्यांना टीडीआरचे बेनिफिट मिळत नाही. मग त्यांना जो एक्स्ट्रा टीडीआर दिला गेला पाहिजे तो करताना जे जे फॅक्टर विचारात घेतले गेले पाहिजे त्यामध्ये ते जर फनेल झोन मध्ये नसते तर त्यांना जे मिळणारे फायदे होते त्या सगळ्या गोष्टींचे फॅक्टर मिळाले पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अंतिम टप्प्यामध्ये फनेल झोनची पॉलिसी आहे त्यामध्ये सुद्धा जर ते फनेल झोन मध्ये नसते तर प्रायव्हेट विकासकाने त्यांना जर रेंट दिला असता तर रेंटचा क्वेश्चन सुद्धा, तो फॅक्टर सुद्धा टीडीआर त्यांना देताना विचारात घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही त्या ठिकाणी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, 5% फ्री होल्ड, मंगेश कुडाळकर साहेब बोलले, आज कलेक्टर लँड फ्री होल्ड करण्यासाठी जो दर लावला जातोय त्यामध्ये कमतरता आणण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, कलेक्टर लँडवर आज मोठ्या प्रमाणात कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायट्या आहेत. ज्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायट्या जीर्ण झाल्या आहेत त्या जीर्ण झालेल्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायट्यांना पुनर्विकास हवा आहे. पुनर्विकासाचं धोरण विकास नियंत्रण नियमावलीमध्ये आहे. पण जागा मालक कलेक्टर असल्यामुळे जागा मालक कलेक्टर त्या ठिकाणी रेडी रेकनरच्या 10%, 12%, 15% मागतोय. तो जर 10, 12, 15% जर रेडी रेकनरच्या दिला गेला तर पुनर्विकास होणं शक्य नाही. आणि त्यामुळे 10, 12, 15% जो रेडी रेकनरच्या तुलनेने लावलेला जो दर आहे तो 5% करणं आवश्यक आहे. मागणी आमची आहे, मागणी या सभागृहातल्या सदस्यांची आहे. सरकारने याच्यावरही आज उत्तर देताना निर्णय घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अशा तक्रारीची मी मागणी करतो. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये शहर आणि उपनगर काही वेगळं नाही. वायकर साहेब, शहर आणि उपनगर एकच आहे, एक मुंबई महानगरपालिका आहे. पण तुम्ही माझ्या मताशी सहमत व्हाल, शहरामध्ये एनए टॅक्स नाही आहे, नॉन एग्रीकल्चरल टॅक्स शहरात नाही आहे, पण उपनगरात गेलात तर दरवर्षी एनए टॅक्स आहे. होय, आणि या बाबतीत तुम्ही नेहमी हे काय म्हणून मी मित्र म्हटलं पण प्रभूजींना वाईट वाटलं. पण अध्यक्ष महोदय असू दे, या एनए टॅक्सला सुद्धा उपनगरातून हद्दपार केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणामध्ये असलेल्या उपनगरातल्या राहणाऱ्या विकसित इमारतींना सुद्धा एनए टॅक्स लावला जातो. अध्यक्ष महोदय, तो सुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे काढून घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, सदर प्रस्ताव मांडणारे हे त्या ठिकाणी विकास विरोधी आहे. आणि म्हणून मी म्हटलं अध्यक्ष महोदय, सर गिरे सजदे में और दिल में दगाबाजी हो, सर गिरे सजदे में और दिल में दगाबाजी हो, ऐसे सजदों से भला कैसे खुदा राजी हो. आणि त्यामुळे त्या ईश्वराने यांना थोडीशी सद्बुद्धी द्यावी की याने मुंबई शहराच्या विकासामध्ये एलईडीचा बल्ब आला त्याला केला विरोध. मुंबईमध्ये एलईडीचे बल्ब, विजेचा दर कमी करून त्याच्यातनं वीज वाचणार होती त्याला केला यांनी विरोध. त्या विजेचा बल्ब केंद्र सरकारच्या माध्यमातून आला तर त्यातला रंग आला सफेद, त्याला केला यांनी विरोध. आता मात्र त्या ठिकाणी असलेल्या चौपाटीच्या भागामध्ये ह्यांनी लावले सफेद बल्ब तर आपला तो बाबा दुसराचा तो कार्टा आता चालला, आताचा एलईडी पण चालला, आतला सफेद कलर पण चालला. अध्यक्ष महोदय, केवळ तेवढंच नाही, ज्या वेळेला बीएसटी बसचं इन्कम वाढवायचं ठरवलं तर बीएसटीच्या बसवर पूर्णपणे ऍडव्हर्टाईज लावली तर त्यातला पैसे मिळतील आपल्या बीएसटीला, त्याला ह्यांचा विरोध. अध्यक्ष महोदय, केवळ तेवढंच नाही, 5.5 वर्षानंतर सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांच्या मतदारसंघातून निघणारा तो लोअर परेलचा ब्रिज 5.5 वर्ष झाला त्यानंतर आता उघडला. पण त्यांना तो वाटला जलद गतीचा विकास कारण त्यांच्या मतदारसंघात आहे. पण अध्यक्ष महोदय, मला अजूनही तो दिवस आठवतोय 2017-18 मध्ये एल्फिस्टनच्या पादचारी पुलामध्ये लोक धक्काबुक्कीमध्ये त्या ठिकाणी मारल्या गेली, चेंगरून गेली. 2 पादचारी पूल हे तातडीने पुनर्विकास करणं आवश्यक होतं. अध्यक्ष महोदय, त्यावेळेला मी भूमिका घेतली, देवेंद्रजींनी मदत केली. केंद्रीय संरक्षण मंत्रालयात आम्ही गेलो आणि मिलिटरीचे इंजिनियर पुण्यावरून आले आणि त्यांनी 117 दिवसामध्ये मीरबाई 5.5 वर्ष जलद 117 दिवसामध्ये चालू रेल्वे ट्रॅक मध्ये 2 पादचारी पूल केले. त्याला विरोध करणारे हेच. विकास झाला की विरोध, धारावीला विरोध करणारे हेच. गिरगाव मध्ये मेट्रोचा रूट आला, गिरगाव मधल्या चाळी त्या ठिकाणी
पुनर्विकसित करायला लागणार, मेट्रोला विरोध करणारे हेच. माननीय देवेंद्रजींनी गिरगाव मधल्या राहणाऱ्या चाळकरांना तुमचा जेवढा एरिया आहे त्याच्यापेक्षा 150 स्क्वेअर फूट जास्त मिळेल हा निर्णय केला, त्याला विरोध करणारे हेच. गिरणी कामगारांची भाषा करणार 2.5 वर्षे त्या ठिकाणी सत्तेत होते, त्यांच्या घरापासून 25 पावलावर म्हाडा, उबाटा प्रमुखांच्या घरापासून 25 पावलावर म्हाडा, एक गिरणी कामगाराला घर नाही दिलं, एक गिरणी कामगाराला. आणि त्यामुळे आज गिरणी कामगारांना घरं मिळत आहेत तर त्याला विरोध करणारे हेच. मुंबई दिल्ली कॉरिडॉरला विरोध करणारे हेच. सुरुवातीला मुंबई नागपूर कॉरिडॉरला विरोध करणारे हेच त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय. आणि म्हणून उबाटा म्हणजे मुंबईच्या विकासाला अडवणूक करणारे लोक म्हणजे हीच, आणि म्हणून ते दगाबाज आहेत. त्यांना या प्रस्तावावर बोलण्याचा अधिकार नाही. एवढंच मत मी मांडतो आणि ते थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य रईस शेख. अध्यक्ष महोदय, 293 के प्रस्ताव पे मुंबई पर आपने मुझे चर्चा करने का मौका दिया, इसलिए धन्यवाद. और सम्मान्य आशीष शेलार जी के बात बोलने का मौका दिया, उसके लिए भी धन्यवाद. अध्यक्ष महोदय, इस सभागृह में हमारे माजी महापौर सुनील प्रभु जी भी है, वाइकर जी भी है और आशीष जी भी है. आशीष जी, आज मेरा भाषण सुनिएगा. नहीं, 2 मिनट खाली दीजिए. आशीष जी मुझसे पहले नगर सेवक थे और मुझे याद है 10 साल महानगर पालिका में जब मैं नगर सेवक और गठनेता था, कोई महीना ऐसा नहीं जाता था जहां हम आशीष शेलार जी के किए हुए भाषण का रेफरेंस नहीं करते थे. तो आज जो आशीष जी ने मुंबई के सीसी रोड के बारे में कहा, मुंबई के ब्यूटिफिकेशन के बारे में कहा, मुंबई की ओपन स्पेसेस पॉलिसी के बारे में कहा, मैं उसमें कुछ चीजें जोड़ना चाहूंगा. आशीष जी, आज अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका में कम से कम 5 से 6 इंक्वायरी चल रही है, एसआईटी चल रही है, ईडी की इंक्वायरी चल रही है. लेकिन अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से कहना चाहूंगा कि जो कार्यकाल इस ईडी इंक्वायरियों का है ना अध्यक्ष महोदय, उसमें जो अधिकारी थे कोविड के पीरियड में, वो आज भी आयुक्त बने हुए वहां पर बैठे हुए. अध्यक्ष महोदय, आशीष जी ने कहा कि सम्मानीय मुख्यमंत्री जी ने, जल्दी आइए आशीष जी, आपको उत्तर दे रहा है. सम्मानीय मुख्यमंत्री जी ने नेशनल टीवी पे कहा कि मैं मुंबई के 400 किलोमीटर रोड को कंक्रीट कर दूंगा. मैंने खुद सुना है. और जिस दिन मुख्यमंत्री जी को हमारे आयुक्त ने जाके ये ख्वाब दिखाया, उसी दिन मैंने सम्मानीय मुख्यमंत्री जी को एक पत्र लिखा था और ये कहा था कि श्री चहल जी आपको गुमराह कर रहे हैं और आपके मुंह से ऐसे वाक्य निकलवा रहे जो पॉसिबल नहीं. अध्यक्ष महोदय, सीसी रोड की बात हुई, 6000 कोटी का टेंडर. दादा, टेंडर निकालते वक्त सिर्फ इस टेंडर के लिए हमारा शेड्यूल रेट चेंज किया गया. शेड्यूल रेट 20% बढ़ाया गया. शेड्यूल रेट बढ़ाया, हमने कुछ नहीं कहा, चलो ठीक है. बड़ी कंपनीज, आशीष जी ने कहा हाईवे की कंपनी और मिलिट्री की कंपनी आनी चाहिए, चलो शेड्यूल रेट बढ़ा दिया. ये एक लौता ऐसा टेंडर है जिसका जीएसटी अलग है, यानी इट इज एक्सक्लूसिव ऑफ जीएसटी. हमने कहा चलिए देश की सबसे बड़ी कंपनीज आएगी. कंपनी कहाँ की आई? उल्लासनगर, थाने. और आज की परिस्थिति जो आज सम्मान्य आशीष शेलार जी, आपने कहा कि मुंबई के सीसी रोड बनने वाले हैं, 5% से ज्यादा का भी काम नहीं चालू है. साउथ मुंबई, जहां मैं प्रतिनिधित्व कर रहा था, वहां का कॉन्ट्रैक्टर दादा, उसको ब्लैकलिस्ट करना पड़ा. 18% उसमें पेनल्टी, 18 करोड़ की पेनल्टी है. टोटल पेनल्टी दादा 52 करोड़ की है. काम 5% से ज्यादा नहीं हुआ दादा. पैसा कितना दिया पूछो. और नहीं, पैसा हमने रोका. आशीष जी, मैं जानता हूं मुंबई को आप उतना ही प्यार करते जितना मैं करता हूं. मुझे अभिमान है कि मुंबई महानगर पालिका ने मुझे सिखाया. आज दिल पे हाथ रख के बोलिए आशीष जी, जो सीसी रोड का वादा सम्मान्य मुख्यमंत्री जी ने कहा था, मुख्यमंत्री जी की नीयत खराब नहीं है, लेकिन किस तरह से सम्मान्य मुख्यमंत्री जी का नाम इस्तेमाल करके गैर व्यवहार हो रहा है, मैं आपको बताता हूं. 52 करोड़ की रिकवरी करनी है. आज एवरीडे ब्लैकलिस्टिंग की जा रही है. दादा, साउथ मुंबई के रोड, सबसे वीआईपी रोड्स, कॉन्ट्रैक्टर 6 महीने का वर्क ऑर्डर लेके काम नहीं किया दादा, हमने उसको टर्मिनेट करके नया टेंडर किया. तो क्या किया आपने 1.5 साल में? पूछिए चहल को बुला के इसी सभागृह से कि वो मुंबई महानगर पालिका, मैं आपको अभी फाइनेंशियल स्टेटस पूरा बताऊंगा आशीष जी. दादा,
800 करोड़ रुपए का मोबिलाइजेशन मनी देने वाले थे, लेकिन ये आशीष जी जैसे, मैं मानता हूं इनको क्योंकि इनसे हमने ट्रेनिंग ली है, हमारे जैसे लोग है दादा, इनको मोबिलाइजेशन मनी हमने लेने नहीं दिया। और बताइए आप, आज आपके अंदर हिम्मत है, व्हाइट पेपर लाइए। सम्मानित मुख्यमंत्री जी नेशनल टीवी पे कहते हैं मुंबई के रोड में सीसी बनाऊंगा, आज बताइए कितने % काम हुआ। मैं गया आयुक्त के पास, मैंने कहा तुम कम से कम 50 रोड का तो काम चालू करो। ये फेलियर आयुक्त 50 रोडों का काम नहीं चालू कर पाया। बताइए क्या हो रहा है। सीसी रोड कहां है? सीसी रोड बताइए ना। मुंबई के अंदर आज ट्रैफिक परमिशन तक अप्लाई नहीं हुई है। और आशीष जी, मैं आज भी मानता हूं कि आप जैसा कोई व्यक्ति खड़े रह के ये काम देखेगा ना, महीने भर में काम चालू हो सकता। जवाबदारी किसकी, अकाउंटेबिलिटी किसकी? 450 निर्णय लिए गए फाइनेंशियल। मार्च 2022 के बाद मैंने आयुक्त को कहा कि अभी काउंसिल नहीं है, आप अपने निर्णय वेबसाइट पे डालिए। अध्यक्ष महोदय, एक निर्णय किसी को मालूम नहीं है, आप पत्र लिख के दीजिए, देखिए कि आपको डीएल मिलते हैं क्या। दादा, जब सम्माननीय मुख्यमंत्री जी जो है सूरत गए थे, एक पीरियड था जहां सरकार नहीं थी। दादा मैं जल्दी खत्म कर दूंगा। सरकार नहीं थी उस पीरियड में, इस चहल ने 350 करोड़ रुपया एमएमआरजी को ट्रांसफर किए आशीष भाई, जिसकी अकाउंटेबिलिटी नहीं है। आज दादा आप तो फाइनेंस मुझसे कई गुना ज्यादा अच्छा समझते दादा। मैंने अभी बजट देखा आशीष जी, 2022-23-24 का कैपिटल एक्सपेंडिचर कितना? एस्टिमेटेड कैपिटल एक्सपेंडिचर 19,760। जब सम्मान्य आशीष जी और वाइकर जी थे कॉर्पोरेशन का, दादा हम लोग कभी भी 4,500 करोड़ से ज्यादा कैपिटल एक्सपेंडिचर कर नहीं पाए। आशीष जी थे, वाइकर जी थे, सुनील प्रभु आए, मैं आया, 4,500 करोड़ से अजय मेहता आए तो पुश करके 6,500 तक गए। दादा आपको पता है इस साल का प्लान्ड एक्सपेंडिचर था 19,760। ये दादा आपको कल की मैं स्टोरी दूंगा, इन्होंने लाइबिलिटी क्रिएट की 52,619 करोड़। आशीष जी भेजता आपको मैं नहीं कह रहा, रिकॉर्ड पे आईपैड रख लेना, लेकिन काम कर देना। आशीष जी रोको चहल को, मैं कितनी बार बोलूं। आप बताइए, आपने, ये मेरा रिकॉर्ड नहीं है, नहीं हमने नहीं बिठाया कभी, हमारे बस में होता तो हाथ पकड़ के अब भी उतार देता। ये रही शेख। अध्यक्ष महोदय, आज डिपॉजिट है 97 करोड़ 1000 के डिपॉजिट है। कभी आपने मालूम किया कि डिपॉजिट में है क्या? हमारा प्रोविडेंट फंड है, उसके अंदर कॉन्ट्रैक्टर के डिपॉजिट है, बहुत सारे ऐसे एसेट क्रिएशन के लिए हमने फंड प्रोविजन किए। 55,000 करोड़ के प्रोजेक्ट्स प्लान थे आशीष जी जब आप थे। डिपॉजिट 55,000 करोड़ का प्लान बजट है, हमने कैपिटल का काम 55,000 करोड़ का प्लान किया था। दादा 1,92,000 करोड़ की तरफ जा रहे हैं हम। लाइबिलिटी क्या जा रही है आशीष जी? जब मुझे याद है सुनील प्रभु जी जब स्टैंडिंग चेयरमैन थे, मुझे ऐसा लोग बोलते, तब पैसा नहीं था तो हमारे एयर कंडीशन बंद करके असिस्टेंट कमिश्नर बैठते थे। सुनील जी बराबर बोल रहा हो कि नहीं? हाँ, 400 करोड़ का डेब्ट था। ये व्यक्ति और आप लोगों ने ही मुंबई महानगर पालिका को लॉस से बाहर लाया। गलत बोल रहा वाइकर जी? और ये हम लोग थे दादा। हर साल 4,500 करोड़ का कैपिटल एक्सपेंडिचर, उसके अगेंस्ट हमारी इंटरेस्ट इनकम जो है 2,500 की रहती थी। बड़ी मेहनत से डिपॉजिट बना। देखिए दो तरीके से आप सिटी का विकास देख सकते हैं, एक कैपिटल एक्सपेंडिचर, एक होता है क्वालिटी ऑफ लाइफ। आज 1.5 साल में आपने लाइबिलिटी कितनी क्रिएट की, कितने टेंडर्स किए, क्या क्वालिटी ऑफ लाइफ बढ़ गई, सुधर गई? 1700 करोड़ रुपया ब्यूटिफिकेशन पे गया। फाइनेंशियल सिस्टम तो है ही नहीं। मतलब आप किस फंड से कौन नहीं एलईडी की बात नहीं, एलईडी लगाना बुरा नहीं है, हम भी लगाना चाहते हैं, लेकिन कौन से फंड से कर रहे हो, कौन सा डिपार्टमेंट कर रहा है? मेरा ई वार्ड है, ई वार्ड में गया, ब्यूटिफिकेशन का क्या हो रहा है? कंबाइन 1 टेंडर 30 करोड़। ओके ठीक है। बाजू के वार्ड में गया, नो 25-25 लाख के टेंडर। दादा हम नगर सेवक थे, हमने जो सीखा 8:30 बजे ये लोगों से सीखा। हम लोग एमएल चौकी पे आते थे,
देखते थे क्या काम होता है। असिस्टेंट कमिश्नर 9 बजे आता था। आज असिस्टेंट कमिश्नर क्या है? आशीष जी आपके राज्य में है, मुंबई पूछेगा आपसे, देखिए कुछ लोग आएंगे जाएंगे, असिस्टेंट कमिश्नर का क्या हाल है मैं बताता हूं। नहीं, पालक मंत्री पे आ रहा हूं। अच्छा है, लोधा जी को तो मैंने कहा कि आप ही आयुक्त बन जाइए, मैं खाली असिस्टेंट कमिश्नर की बात करूंगा। ये लोग इतना चिल्लाते थे, अगर इतना सा पॉलिसी के बाहर जाते थे ना, आशीष शेलार जी खड़े हो जाते थे। आज ये स्थिति है दादा, हमारे पास 11 असिस्टेंट कमिश्नर नहीं है, एग्जीक्यूटिव इंजीनियर काम कर रहे हैं। अब कल आपने देखा होगा ऊपर के हाउस में आशीष भाई 3 असिस्टेंट कमिश्नर अपॉइंट हुए, एई का प्रमोशन हुआ आज ही एग्जीक्यूटिव इंजीनियर का, आज, और आज की आज बन गए असिस्टेंट कमिश्नर। आपने रूल्स बनाए, मैंने नहीं। हमारा सर्कुलर क्या कहता है कि कम से कम 3 साल आपको एग्जीक्यूटिव इंजीनियर का एक्सपीरियंस होना चाहिए, उसके बाद 4 एएमसीज की कमेटी आपका इंटरव्यू लेती, तब जाके आप असिस्टेंट कमिश्नर बनते। गलत बोल रहा हूं आशीष जी, बोलिए। लेकिन आज की तारीख में ऐसा है, आज एई बनो, कल एग्जीक्यूटिव इंजीनियर बनो और परसों के दिन असिस्टेंट कमिश्नर। मैं आपको पत्र ला के देता हूं। 16 इंजीनियर्स के ट्रांसफर दादा एक लेटर पे होते आज। लगाओ, एसआईडी लगाओ। ये वो महानगर पालिका है दादा जहां से नारायण राणे जी, मुरली देवरा जी, छगन भुजबल जी, आशीष शेलार जी, ऐसे लोग निकले। और आज इस महानगर पालिका की हालत क्या है? असिस्टेंट कमिश्नर कुर्सी से उतरने को तैयार नहीं। और दादा मैं सही में आपका सम्मान करता हूं, जब आप दादर में गए, मैंने एक स्टोरी पढ़ा कि आपने चैल को बताया कि गंदगी कितनी है। मुझे याद है दादा आए थे मुंबई महानगर पालिका में और हम लोग सामने बैठे थे। जब दादा नीचे उतरे तो हमको उन्होंने डांटा कि इससे अच्छा तुम कर सकते हो। मुझे वो दिन याद है क्योंकि हम सीखते हैं। आशीष जी हाथ जोड़ के कह रहा हूं, मुंबई महानगर पालिका को बचाइए। और आप डिसएग्री नहीं करोगे, मैं जो भी बोल रहा हूं फैक्ट्स पे बोल रहा हूं। अभी आप देखिए कितने टेंडर्स कर रहे हैं आप। दहीसर का टेंडर हुआ 3,300 करोड़। गोरेगांव मुलुंड लिंक रोड ये थे दादा, ये बैठे थे, मनोज कोटक थे और मैं था, और श्रीनिवास हमारे एडिशनल कमिश्नर थे। याद है आपको? इनको रोज जाना पड़ता था 7 बजे गोरेगांव, और किसी कार्यक्रम में आते नहीं थे। अरे मेरा गोरेगांव बहुत दूर है। तब उसकी आइडिया आई कि गोरेगांव मुलुंड लिंक रोड होना चाहिए, और मेरी कंस्टिट्यूएंसी थी गोवंडी, तो ये पूरे को लिंक करके कैसे भी हम कनेक्ट करें, ये संकल्पना थी। 3,500 करोड़ का टेंडर था दादा। आज इसको कहां तक ले गए लोग? 6,300। क्या चल रहा है सर? हम लोगों ने प्लान किया था 14-15 में। अब वो दादा मैं और डिटेल में आपको बता सकता हूं। सबसे बड़ी बात, देखो मेरे पास समय नहीं, मुझे मालूम है दादा आशीष शेलार जी को फक्र होगा इस बात का कि शिवसेना बीजेपी की सरकार के वक्त, जब महानगर पालिका में शिवसेना बीजेपी की सत्ता थी, मैं शिवसेना इसलिए आज बोल रहा हूं, नेता बदल गए, पार्टी वही है, सिंबल वही है, मानते कि नहीं आप? शायद शिवसेना के कुछ लोग होंगे यहाँ पे। कोस्टल रोड बनाया गया, मैं था स्थायी समिति में, और मुझे बहुत फक्र है इस बात का कि हमारी स्थायी समिति ने बहुत फास्ट उसका अप्रूवल दिया। और इस बात का भी फक्र है कि सम्मान्य देवेंद्र जी थे वहां पे, मैं प्रेजेंटेशन में था। कोस्टल रोड का काम कभी रुका नहीं। क्यों आशीष जी? क्योंकि हर परमिशन पहले ला दी गई। टेंडर का आप टेंडर डॉक्यूमेंट को लाइए, मैं चैलेंज के साथ बोल सकता हूं हिंदुस्तान का सबसे अच्छा टेंडर है, क्योंकि सब कुछ पहले कर दिया गया। एस्केलेशन क्लॉज हमने दिया नहीं, सारी परमिशन हम पहले ले आए, और क्योंकि हमारे पास पैसा था तो हमने कहा कि टोल फ्री होना चाहिए। एफएसआई का हमने 7,000 करोड़ तब के रखा। आशीष जी उससे हमने काम चालू, मैं बहुत जिम्मेदारी से बोल रहा हूं। MOEF की कॉपी में आज मंगाया हूं, मैं सम्मान्य दादा को दूंगा। उसमें लिखा है कि ये रोड टोल फ्री होगा कि नहीं? और वो प्रेस कॉन्फ्रेंस भी मुझे याद है जब पूरे मुंबई को कहा गया था कि पूरे देश की सबसे अच्छी महानगर पालिका मुंबई महानगर पालिका सबसे अच्छा रोड बना के मुंबई को एक टोल फ्री रोड देने वाली है। ठीक है, आज सम्मान्य चहल जी टाइम्स ऑफ इंडिया को स्टेटमेंट देते हैं कि ये रोड पे हम टोल लगाएंगे। बहुत जिम्मेदारी से बोल रहा हूं मैं, मुझे मालूम है इसके बाद मुझे तकलीफ भी हो सकती है। कुछ तकलीफ नहीं होगी, हक्का बंगा लाएंगे। आशीष जी मैं ऐसा ही बोलता रहा हूं, आपको पता है दादा। उसकी डीएल के अंदर, स्टैंडिंग कमेटी के अप्रूवल के अंदर टोल फ्री है। क्यों? देखिए MSRDC
टोल लगाती है? क्योंकि उनके पास अपना रेवेन्यू रहता, पैसा नहीं रहता, वो लोन लेते हैं। मुंबई महानगर पालिका के पास 12,500 करोड़ था, तब हमने ये टेंडर निकाला, हमने हमारे पैसे से और ये वादा किया मुंबई को कि हम टोल फ्री रोड मुंबई को देंगे। मैं आज इस सभागृह के माध्यम से कहना चाहूंगा कि अगर मुंबई महानगर पालिका ये करती है तो ये मुंबई के साथ विश्वासघात होगा, बिल्कुल विश्वासघात। जिम्मेदार कौन है? तो सरकार जिम्मेदार, और सरकार करने देगी, उस दिन सरकार की बात करेंगे सुनील प्रभु जी। लेकिन मेरा काम है जगाने का, मैं जगा रहा हूं। मुद्दे बहुत है। आज मुंबई महानगर पालिका के ऊपर मैं सम्मान्य दादा से हाथ जोड़ के कहूंगा कि आप एक फाइनेंस व्हाइट पेपर लाइए, और मैं मदद करता हूं, क्योंकि इस बजट को हम सब बहुत अच्छे से समझते दादा, क्योंकि इन्होंने 4 बजट अप्रूवल किए, इन्होंने 4 बजट अप्रूवल किए, ये 3-4 बजट कर चुके। मुझे सौभाग्य है कि मैं 10 बजट में गठनेता की तरह बैठा हूं। अध्यक्ष महोदय, मुद्दे बहुत है, लेकिन आप समय, मुझे पता है दूसरों को भी बोलना है। अध्यक्ष महोदय, ओपन स्पेस पॉलिसी की बात की गई। 17 ऐसे भूखंड है जिसमें कांदिवली का एमसीए भी है, जिन्होंने वायलेशन किया। वाइकर जी बुरा मत मानिएगा, आप लोगों के कार्यकाल में होगा। जो आशीष जी बोल रहे गलत नहीं है, लेकिन उस वक्त जब ये पॉलिसी लाई गई थी, ओपन स्पेस पॉलिसी, हमने उसको रद्द किया। और कौन गया था? हम लोग गए थे सन्मान्य देवेंद्र जी के पास। आज भी देवेंद्र जी जब मुख्यमंत्री थे, उस पॉलिसी को आज भी स्टे है। लेकिन लोधा जी क्या कर रहे हैं? मुंबई के ओपन स्पेसेस हमको सीएसआर में देने, कॉर्पोरेट्स को देने। आज देखिए आप मुंबई के, नहीं गलत बात है। और आशीष जी सही बात कर रहे हैं, मैं बांद्रा में जाके देखूंगा। जो स्टैंड भारतीय जनता पार्टी ने सभागृह में लिया था आशीष जी, वही स्टैंड मेंटेन कीजिए। ओपन स्पेसेस, और मैं तो बोलूंगा आशीष जी के बारे में कि हम लोग को फर्क है कि इन्होंने प्राइवेट मेंबर बिल लाया था और ये कहा था कि ओपन स्पेस जब है अब ऑब्लिगेटरी ड्यूटी में होना चाहिए। और अगर वो सभा की प्रॉपर्टी आज भी है तो रईस शेख समाजवादी पार्टी उसका समर्थन आज भी करती है। अध्यक्ष महोदय, ऐसे बहुत मुद्दे हैं, मैं ज्यादा तकलीफ में नहीं आना चाहता हूं। मैं सिर्फ दूसरे भी मुझे मुद्दे लेने थे। परत घोटाळा नको, कारण शिवसेनेचा टर्न नाहीये। अध्यक्ष महोदय, बाकी भी मुद्दे थे। एक मुद्दा मैंने सन्मान्य दादा को सुबह दिया था, त्यांना शिवसेनेचा टर्न घ्यायला लागेल, जो भिवंडी शहर से कनेक्टेड है। समोर जाईल ना। थाना डिस्ट्रिक्ट के अंदर भिवंडी एक ऐसा शहर है जहां पर जो कर्मचारी काम करते हैं सरकार के लिए, जिसमें अधिकारी कर्मचारी भी और पुलिस वर्ग बहुत बड़ा है, उनको तफावत है उनके हाउसिंग अलाउंस में, वाइजेड का। दादा आपका धन्यवाद, मैं 2 साल से उसका पाठ पुरावा कर रहा हूं। मुझे उम्मीद है, क्योंकि आप, सबसे अच्छी बात है आपको सुबह मैंने बोला, आपने मुझे अभी बताया कि मैंने ऑलरेडी उसको असेस करने दिया है। मुझे उम्मीद है कि भिवंडी में काम करने वाले पुलिस कर्मचारी, अधिकारी, सबको न्याय मिलेगा और उनकी हाउसिंग अलाउंस जो है थाना के ऊपर एटपार में आएगी। अध्यक्ष महोदय, मुद्दे बहुत है। मुंबई महानगर पालिका में हम लोग बोलने लगे तो बहुत वक्त हो सकता है, लेकिन आज आपने मुझे बहुत बोलने का मौका दिया। खाली एक बात है कि भिवंडी के अंदर एसआरए पे मुझे डिटेल में बोलना था, लेकिन कभी आपसे मैं मिलकर बात करूंगा। आपने मुझे इतना बोलने दिया, इसके लिए धन्यवाद। अध्यक्ष महोदय, मी अजून सन्मान्य सदस्य कुणाचंच नाव घेतलेलं नाहीये। 2 मिनिटं जरा बसा, काय करायचंय? त्यानंतर ते येणार, ते बघा ते उभे आहेत। नाही नाही, तुम्ही जर काँग्रेसचा टर्न शिवसेनेला दिला तर त्याच्यानंतर राष्ट्रवादी आहे, देशमुख साहेब मगासपासून म्हणतायत, त्यामुळे काय निर्णय असेल तो घ्या। कारण मग त्यानंतर ऑनलेग जर वायकर साहेबांना आता बोलायला संधी दिली नाना तर ऑनलेग मग देशमुख साहेब राहतील।
आता असं ठरलंय 6:30 पर्यंत चालवायचं, 6:30ला बंद करायचंय. नाही, ते ज्यांना जे बोलणार असतील त्यांना 6:30 पर्यंत बोलायची संधी देणार, 6:30ला बंद करणार आहे. 1 मिनिट. यामध्ये आता असं ठरलंय की जे सभागृहात आता उपस्थित आहेत त्यांना सोमवारी संध्या देण्यात येत आहे. रवींद्र वायकर, सुनील प्रभू, प्रताप अडसर, देवराम होळी, नामदेव ससाणे, अभिमन्यू पवार, अनिल देशमुख, प्राजक्त तनपुरे, प्रतिभा धानोरकर, नितीन राऊत, राजेश एकडे, मिहीर कोटेचा, गीता जैन, ऋतुजा लटके, आकाश फुंडकर, आशिष जयस्वाल, कालिदास कोळंबकर एवढ्या सदस्यांना सोमवारी बोलायला देण्यात येणार आहे. आता नानांचं नाव होतं त्यामुळे नानांचं नाव वाचलेलं नाहीये. आता जर नाही ही शेवट, याच्यापेक्षा नाव वाढणार नाहीत. नावं वाचली त्यातली बरीचशी मी तर दिसत नाही. कुठनं वाचली तुम्ही? काय सांगून गेले? अहो जे हजर आहेत त्यांना द्या ना पहिल्यांदा सोमवारी. हा मग ते देशमुखांचं तुमचं अंडरस्टँडिंग करा. सन्माननीय सदस्य वायकर साहेब. धन्यवाद नाना. पहिलं तुमचं धन्यवाद, नंतर अध्यक्षांचं धन्यवाद. अध्यक्ष महोदय, जी बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वायकर साहेब यांच्या मनात असेल किंवा नसेल त्यांनी त्या चेअरचा अपमान करू नये. अध्यक्ष महोदय मला पूर्ण करू द्या. अध्यक्ष महोदय म्हणजे माननीय अध्यक्षांचा आणि अध्यक्षांच्या चेअरचा अपमान करू नये. तुमच्या मनात असेल नसेल ते उभं राहून रेकॉर्डवर काय म्हणाले त्यांना बोलायला दिलं, याचं मी पहिलं नानांचं धन्यवाद करतो आणि मग अध्यक्षांचं करतो. अध्यक्ष महोदय बरोबर नाही, कदाचित त्यांच्या मनात नसेल आणि ते मागे घ्यावं. आशिष शेलार यांचं मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, 293 वरती आशिष शेलारनी सांगितल्याप्रमाणे हे रेकॉर्ड वरून काढून टाकण्यात येत आहे. मला आता अध्यक्ष महोदय 293 प्रस्तावावरती मी माझे विचार मांडतोय. अध्यक्ष महोदय, या अगोदर काही सदस्यांनी या ठिकाणी भाषण केली, आपली मतं मांडली. ती मतं मांडताना त्यांच्या भाषणातनं खोटं बोल पण रेटून बोल, खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीने त्यांचं बोलणं असतं आणि त्यामुळे रईस शेख आपण त्यांना एक चपराक मारलीत आणि आता मी दुसरी मारतो. वायकर साहेब 1 मिनिट. सभागृहाची वेळ 6:30 पर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने मी धारावीच्या बाबतीमध्ये बोलणार आहे. धारावी मुंबई शहराच्या रचनेमध्ये मुंबई सिटी, मुंबई पश्चिम उपनगर, मुंबई पूर्व उपनगर याच्यामध्ये सेंटरला पश्चिम उपनगराच्या आणि पूर्व उपनगराच्या मध्यावर्ती आणि सिटीच्या मध्यावर्ती धारावी ही झोपडपट्टी, आशियामधली 1 नंबरची झोपडपट्टी आणि या 1 नंबरच्या झोपडपट्टीचा विकास व्हावा यासाठी अनेक वेळा प्रयत्न झाले. मला वाटतं 90च्या काळामध्ये त्यावेळेचे असलेले मुख्यमंत्री पंतप्रधान यांनी पीएमजीपी प्रोजेक्ट, प्राईम मिनिस्टर ग्रँड प्रोजेक्ट म्हणून 100 कोटी या मुंबई शहराच्या डेव्हलपमेंटला दिले होते आणि त्यामध्ये धारावीमध्ये त्यावेळेला पहिली बिल्डिंग 90च्या राजीव गांधी साहेबांनी 90च्या काळामध्ये त्या 100 कोटीमध्ये काही बिल्डिंग्स या धारावीमध्ये उभ्या राहिल्या. त्यातल्या काही बिल्डिंग्स
या जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड हा बनत असताना आमच्या इथे देखील म्हाडाच्या जागेवरती प्राईम मिनिस्टर ग्रँड प्रोजेक्ट म्हणजे पीएमजीपीच्या माध्यमातून 17 बिल्डिंग त्या ठिकाणी देखील झाल्या. ही धारावी, आज धारावीचा ऍक्च्युअल एरिया किती आहे तर धारावीचा एकूण ऍक्च्युअल एरिया जो आहे तो 650 एकराचा हा एरिया आहे. रेल्वेची जागा आहे, ती रेल्वेची जागा किती आहे तर रेल्वेची जागा 47.37 किलोमीटर एकरची ही रेल्वेची लँड आहे. 650 रेल्वेची जमीन आहे ही 47.37 एकर ही रेल्वेची लँड आहे. आणि या रेल्वेच्या लँडच्या अनुषंगाने जर तुम्हाला सर्व पाहिजे असेल तर मी देऊ शकतो, ते माझ्याकडे सर्व गोष्टी आहे. याच्यामध्ये धारावीच्या अंतर्गत जी पहिली येते ती 6.26 हेक्टरची जागा रेल्वेच्या जागेमध्ये होते आणि नंतर त्याच्यामध्ये इन्क्लूड केली आत्ताच्या शासनाने ती दिली ती 12.91 हेक्टरची दिली. अशी मिळून जवळजवळ 47.37 एकरची ही जागा धारावीच्या अंतर्गत आहे. अध्यक्ष महोदय, धारावीला रिडेव्हलपमेंट आली एसआरएच्या माध्यमातून. एसआरएचं काय सांगतं ते एसआरए 3310 युडीच्या माध्यमातून 3310च्या अंतर्गत हा प्रोजेक्ट झाला पाहिजे. म्हणजे काय, स्लम रिडेव्हलपमेंट झाला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने 2004 पासून 4 फेब्रुवारी 2004 पासून ते आतापर्यंत म्हणजे ज्या वेळेला आघाडीचं सरकार आलं त्यावेळेला देखील शासन निर्णय घेण्यात आले. शासन निर्णय 15 जो मगाशी ते म्हटले त्यामध्ये 5 नोव्हेंबर 2018 रोजी निर्णय घेण्यात आला. त्यानंतर 28 मे 2019 मध्ये निर्णय घेण्यात आला आणि त्याच्यानंतर तिसरा निर्णय 5 नोव्हेंबर 2020 मध्ये देखील घेण्यात आला. असे 3 निर्णय आघाडीच्या शासनाचे घेतले. त्यावेळेला कुठल्याही याच्यामध्ये असलेल्या त्या प्रस्तावनेमध्ये बदल केलेला नव्हता, त्या ठरावामध्ये बदल केलेला नव्हता. मग हे जे ठरावामध्ये जे बदल केले आपल्याला तेच सांगू इच्छितो. मगाशी आशिष शेलारजी म्हणाले की हा बदल काय आहे, तो बदल आम्ही नव्हता केला. आम्ही त्याच अनुषंगाने जे ओढलेली पहिली 4 फेब्रुवारी 2004च्या अनुषंगाने ते 5 नोव्हेंबर 2020 पर्यंत अनेक जण त्यासाठी आले, अनेक टेंडर झाली पण त्यांना मिळालं नाही. मग या टेंडर मध्ये काय केलं तर 3310 प्लस 33-9 क्लस्टर याला 3310 अ जोडला, 33-9 ला 33 अ जोडला. अशा पद्धतीने 33-9 अ 3310 अ हे त्यामध्ये ऍड केले आणि त्या पद्धतीने 15 सप्टेंबर 2022 रोजी हा निर्णय घेण्यात आला. याची कॉपी मी पाहिजे तर अध्यक्ष महोदय आपल्याला देऊ इच्छितो. तर या निर्णयाच्या अनुषंगाने धारावीच्या या ठिकाणी डेव्हलपमेंट करायचं होता. त्यावेळेला स्पेशल पर्पज व्हेकल एसपीव्ही याच्यामध्ये करण्यात आलं. धारावीला 3310 मध्ये विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा देण्यात आला. 2007 साली ज्या वेळेला 2004 साली निर्णय घेण्यात आला त्यावेळेला 2007 साली धारावीचा सर्वे करण्यात आला. हा धारावीचा सर्वे करताना 48,000 रेसिडेन्शियल अनिवासी 12,000 अशा पद्धतीने 80,000 लोकांचा त्या झोपडी धारकांचा सर्वे करण्यात आला. त्यावेळेला 2007 साली आज धारावीचं ज्या वेळेला डेव्हलपमेंट होत असताना त्याचा सर्वे कोण करणार आहे, सर्वे केला का आपण. मग त्यामध्ये असलेली पात्र लोक कुठली होती. पहिल्याने आपण 1995 साली जो निर्णय घेतला होता एसआरएच्या माध्यमातून 1995 पर्यंतच्या असलेल्या घरांना आपण पात्रता दिली होती. त्यानंतर निर्णय झाला आपला 2016 रोजी की 2000 पर्यंतच्या लोकांना आपण एसआरए मध्ये 2000 सालापर्यंतच्या लोकांना ज्यांची झोपडपट्टी असेल त्यांना आपण पात्रतेचा निर्णय झाला. त्याच्यानंतर दुसरा निर्णय झाला, तो निर्णय झाला की 2011 पर्यंतची झोपडपट्टी धारक असतील त्यांना सशुल्क सदनिका देण्याचा निर्णय झाला. अशा पद्धतीने एसआरए मध्ये निर्णय असे होत गेले. आता याच्यामध्ये ज्या वेळेला एसआरए होतो त्यावेळेला एसआरएच्या माध्यमातून तिथल्या लोकांना त्यांचा डेव्हलपर निवडण्याचा हक्क त्या लोकांचा आहे, त्यांचा मुख्य प्रवर्तक निवडण्याचा हक्क त्या झोपडपट्टीतल्या लोकांचा आहे. हे तुम्ही केलं का तर नाही केलं, तुम्ही जबरदस्ती केली.
जर SRA 10च्या अंतर्गत तुम्हाला जर ही डेव्हलपमेंट करायची होती तर तुम्ही SRA चे नियम पाळले का? तर नाही. SRA चे नियम तुम्ही पायदळी तुडवले. तुम्ही लोकांपर्यंत गेलात नाही, त्यांच्या बैठका घेतल्यात नाही, त्यांचा प्रमुख निवडला नाही, कुठलीही पद्धत तुम्ही अवलंबली नाही. मग SRA त्याला कसं म्हणायचं? याला SRA कसं म्हणणार? तर तुम्ही नवीन नियम आणला, त्याच्या अनुषंगाने तुम्ही नवीन विकासक त्यामध्ये आणला. मेरी दोस्ती मेरा प्यार, मेरी दोस्ती मेरा प्यार या अनुषंगाने अडानीला विकासक आणला. या वेळेला देखील अगोदर बोली झाल्या होत्या, त्या बोली रद्द करण्यात आल्या आणि अडानीना त्या ठिकाणी पुढे आणण्यात गेला. आणि त्या पद्धतीने आता माझी ते विनंती आहे, तिथल्या लोकांची देखील विनंती आहे, आता तुम्ही जर हे SRA करत असता, तिथल्या लोकांची मागणी आहे, आमची देखील मागणी आहे, धारावी डेव्हलप झालंच पाहिजे. धारावी डेव्हलप होत असताना जर अदानीला एक्स्ट्रा सर्व्हिसेस, एक्स्ट्रा फायदा जर मिळणार असेल तर तिथल्या राहिलेल्या नागरिकांना, मगाशी वर्षाताई आपण म्हटलं, इथं त्यांनी देखील म्हटलं की 500 स्क्वेअर फूट पाहिजे. होय, आम्ही मुंबई शहरातील काही ठिकाणी 33/9 मध्ये 33A केलं आणि वरळी सारख्या ठिकाणी असलेल्या BDD चाळीचा वगैरे विकास केला. 500 स्क्वेअर फुटाची आपण सदनिका दिली त्यांना, त्यांचं देखील आपण डेव्हलपमेंट केलं. मग या ठिकाणी अवास्तव फायदा मिळत असताना तुम्ही तिथल्या लोकांच्या, राहणाऱ्या लोकांच्या जागेचा वापर करणार असाल तर त्या विकासकाला, अदानी विकासकाला फायदा देणार, तिकडच्या लोकांच्या तोंडाला काय तुम्ही पानं पुसणार आहे? आणि म्हणून त्या ठिकाणचा सर्वे हा प्रामुख्याने झालाच पाहिजे. याच्यामध्ये रेसिडेन्शियल घरं किती, अनिवासी घरं किती, पण त्या ठिकाणी जे उद्योग चालतात, मोठमोठे जर त्या ठिकाणी उद्योग चालणार आहे, त्याचा सर्वे कोण करणार? त्यांना काय देणार आहे? ज्या वेळेला हा प्रोजेक्ट तुम्ही बनवता, ज्या वेळेला या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये 19/9/2022 रोजी बैठक झाली, त्यावेळेला तो निर्णय त्याच्यामध्ये घ्यायला पाहिजे होता. RC आहे, रेसिडेन्शियल आहेत, उद्योग आहे, पण उद्योगाच्या बाबतीमध्ये मोठमोठे गाले तिकडे आहे. चामड्याचा उद्योग होतोय, पुन्हा तुमच्या भांड्यांचा उद्योग, मातीची भांडी जी बनतात त्यांचे उद्योग जे बनतायत, तुम्ही दिवाळीला ज्या पंत्या लावता त्याचे जे उद्योग बनतायत, त्यांच्या मोठमोठ्या जागा आहेत, त्यांना काय देणार आहात तुम्ही? त्यामुळे त्या लोकांचा देखील निर्णय या ठिकाणी घेणं हे महत्वाचं आहे. त्या ठिकाणी त्या लोकांना, SRAच्या लोकांना 500 स्क्वेअर फुटाची सदनिका देणं हे क्रमप्राप्त आहे. जर मुंबई शहरामध्ये 33/9 मध्ये निर्माण करून त्यांना जर 500 स्क्वेअर फुटाची भर देता, तर या ठिकाणी 33/9 केलेला आहे, 33/10 केलेला आहे. या ठिकाणी देखील तुम्हाला देणं क्रमप्राप्त होतं आणि त्यामुळे तुम्ही ते देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मुख्य प्रवर्तक नेमलं पाहिजे. हे करत असताना, धारावीच्या बाबतीमध्ये हे करत असताना तुम्ही जवळजवळ रेल्वेची 47 एकर जागा देताना ते पैसे कोणी दिले हो? तर त्या ठिकाणी शासनाने 871 कोटी राज्य शासनाने दिलेत ना. जर राज्य शासन रेल्वेच्या जागेसाठी 871 करोड देतोय, ते आपण फुकट देणार का? म्हणून फुकट द्यायचे? तर त्या 871 करोडचं काय, आणि त्यांना आणखीन काय काय दिलं आपण? तर GST मध्ये मी याच्यामध्ये वाचून दाखवतो, म्हणजे GR मध्ये वाचल्यानंतर तुम्हाला कल्पना येईल की या ठिकाणी ज्या वेळेला विशेष त्यांना दर्जा दिल्यानंतर GST माफ, GST भरायची नाही वित्त विभागाकडून, त्यासाठी तुम्ही त्यांच्याकडून विशेष, म्हणजे विशेष प्रकारचा दर्जा वस्तू व सेवा करारामध्ये 5 नोव्हेंबर 2018च्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 7 मध्ये बदल केला. तुम्ही कोणी बदल केला? आम्ही नाही बदल केला. आम्ही जो होता तो त्या पद्धतीने GST भरायला लागेल हे त्याच्यामध्ये होतं. तुम्ही बदल केला. विशेष प्रकारचा दर्जा विचारात घेता राज्य सरकार वित्त विभागामध्ये विशेष हेतू कंपनीने, त्यांना काय सांगितलं तुम्ही? विशेष हेतू कंपनीने पुनर्वसन प्रकल्पाच्या भरलेल्या राज्य वस्तू व सेवा कराची विकास करारावर स्वाक्षरी झाल्यावर 15 वर्षाच्या कालावधीसाठी प्रोत्साहन म्हणून परतफेड करेल. तसेच गृहनिर्माण विभाग धारावी पुनर्प्रकल्पाच्या मागणीनुसार अर्थसंकल्पात आवश्यक तरतूद करेल. म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी GST भरण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूद करणार. ही GR ची कॉपी दादा तुम्हाला देतो, वाचा तुम्ही. धारावी पुनर्प्रकल्प वर्ग करेल. धारावी पुनर्प्रकल्प विशेष हेतू प्रकल्पातील पुढील आर्थिक वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात कालावधी रक्कम वितरित देखील करेल. त्याच्यानंतर TDR, हा तर सर्वात मोठा घोटाळा धारावीचा जो असेल ते TDRचा आहे. पहिल्याने असं होतं की मुंबई शहरामध्ये एखाद्याने SRA डेव्हलप केली किंवा आणखीन काही डेव्हलप केलं, विकास केला,
तर त्याला जो टीडीआर होता तो टीडीआर आपण साऊथकडे नाही बांधायचं, काही तो विकायचा, त्यांनी नॉर्थकडे विकायचा. आतापर्यंत म्हणजे मी कॉर्पोरेशन मध्ये ज्या वेळेला पासून कॉर्पोरेशनची स्थापना झालेली आहे तेव्हापासून मुंबई शहर गर्दीचं होऊ नये यासाठी उपनगरांची निर्मिती झाली, पूर्व उपनगरे, पश्चिम उपनगरे. तर तुम्ही जर कुठलंही डेव्हलपमेंट केलं असेल तर ते डेव्हलपमेंटचा टीडीआर तुम्हाला विकता येईल तर पश्चिम उपनगर आणि पूर्व उपनगरात, सिटीमध्ये नाही. याच्यामध्ये जो काही टीडीआर मिळेल, टीडीआर किती मिळणार आहे दादा? टीडीआर 3 लाख 3.5 लाख हजार 3.5 लाख करोड हा टीडीआर आहे. आणि हा टीडीआर विकणार कोण? तर अदानी विकणार. कुठे विकणार? तर संपूर्ण मुंबई शहरामध्ये विकणार. मग शहरामध्ये अरे त्याला दिली ना स्पेशल, तुम्हाला माहित नसेल. अरे त्यांना सर्व केले, मी वाचतो ते वाक्य त्यांनी तो टीडीआर, ज्यांना माहिती नाही त्यांनी बोलू नये आणि तुम्हाला बोलायचं असेल नंतर बोला. अध्यक्ष महोदय, त्यांनी टीडीआर 50 जो आहे तो त्यांनी कुठेही विकायचा, किती पद्धतीने. आणि मुंबई शहरामध्ये जर कोणाला टीडीआर घ्यायचा असेल तर हा टीडीआर त्या विकासकाकडनंच घेतला पाहिजे. म्हणजे अदानीकडनंच 50% टीडीआर हा घेतलाच पाहिजे कंपल्सरी. म्हणजे आणि नंतर त्यांनी दुसरीकडनं घ्यावा. अडाणीला असलेला 3.5 लाख कोटीचा टीडीआर हा अडाणीकडनं 50% त्यांनी घेतला पाहिजे. आपण मगाशी म्हटलात वर्षाताई, आपण म्हटलं होतात की 40%, पण याच्यामध्ये आहे, या बिलाच्या याच्यामध्ये आहे 50%. त्याच्याकडनं हा घेतलाच पाहिजे, हे कंपल्सरी केले. आणि ती बँक जे अधिकार राज्य शासनाचे आहेत ते अधिकार अडाणीला दिलेले आहेत. तर हे कुठेतरी चुकीचं वाटतंय. आणि हा म्हणून म्हटलं ना, मेरी दोस्ती मेरा प्यार हा पहिला शब्द आहे, त्याच्यामध्ये सर्वच आलं. आणि तो टीडीआर त्यांनी तो विकायचा आहे. अध्यक्ष महोदय, एफएसआय किती मिळणार आहे त्यांना? तर 4चा एफएसआय मिळणार आहे. हा एफएसआय प्रोत्साहन पर एरिया त्यांना 4 एकूण विकास नियंत्रण नियमावली 34च्या 33(9)(अ) आणि 33(10)(अ) च्या अंतर्गत चटई क्षेत्र एफएसआय 4 किंवा एकूण पुनर्वसन चटई क्षेत्र, नागरी नूतनीकरण चटई क्षेत्र आणि प्रोत्साहनपर चटई क्षेत्र यापैकी जे जास्त असेल, म्हणजे 4 एफएसआय पेक्षा जे जास्त असेल हे त्यांना देणार आहे. तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आता याच्यामध्ये जो आहे 2011च्या बाबतीमध्ये जो सर्वे झाला होता आणि जे अपात्र असतील त्यांना तुम्ही घरं कुठे द्यायची आहेत? तिथं नाही द्यायची. त्यांना एवढी जागा व्यवस्थित मिळत असताना देखील तिथं त्यांना द्यायची नाही. त्यांना कुठे द्यायची? त्यांना तर 10 किलोमीटरच्या अंतरामध्ये त्यांना जागा, म्हणजे मिठागरामध्ये. अच्छा, जर या लोकांना तुम्हाला घरं द्यायची असेल तर त्यांना जागा कुठे देणार? तर मिठागरामध्ये देणार. ही मिठागरामध्ये जागा शासनाच्या केंद्र शासनाच्या माध्यमातून मिळवून कोण देणार? तर राज्य शासन. मिळवून कोण देणार? तर राज्य शासन. ही जागा दिनांक 5/9/18च्या शासन निर्णयामध्ये पुन्हा बदल केला. 3 मध्ये खाली बदल केला. वडा मिठागराची जागा 99 वर्षाच्या भाडेपट्टे करारावर धारावी पुनर्वसन प्रकल्पाला उपलब्ध करून देण्याबाबत वाणिज्य मंत्रालय केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवावा. धारावी अधिसूचित क्षेत्राबाहेर अशा जमिनी भाडे तत्वावर घरे बांधण्यात येतील. 18चा GR बदलला तुम्ही, हा GR तुम्ही आता केलाय. म्हणून जे GR मध्ये जेवढे बदल आहे हे याच्यावर आहे. आणि याच्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट काय? धारावी पुनर्वसन प्रकल्पातील झोपडपट्टीचे पुनर्वसन किंवा नागरी नूतनीकरण करण्याकरता जमिनीच्या सध्याच्या वापराची पर्वा न करता, वाक्य आहे ते, जमिनीच्या सध्याच्या वापराची पर्वा न करता, मालकीची पर्वा न करता संपूर्ण धारावी पुनर्वसन प्रकल्प क्षेत्रातील जमिनी करता मोबदला रेल्वे वगळून रेडी नकर दराच्या फक्त, म्हणजे 100 रुपये रेडी नकरचा रेट असेल तर त्याला 25% अधिमूल्य लागू राहील. म्हणजे हे काय जावई आहेत का? जर मला 100 रुपयाचं अधिमूल्य, देशमुख साहेबांना ऑनलेट ठेवायचं, ऑनलेटसाठी वाक्य ऐकलत का? अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या. ती मला पाहिजे. त्यांना मध्ये बोलू नका. माझं चूक असेल तर तुम्ही नक्की बदल करा. तुम्हाला जे बोलायचं तुम्ही बोलू शकता ना, तुम्ही बोला ना तुम्ही. आणि याकरता 6/27 वायकरांना अशा अनुषंगाने रेडी रकमेच्या त्यांना ते भरायचं आहे. आणि याच्यामध्ये पुढचं वाक्य जे आहे, ज्या वेळेला
जमीन अधिमूल्य विशेष हेतू कंपनीने धारावी पुनर्विकास प्रकल्प झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाला विक्री घटकासाठी बांधकाम प्रारंभ सीसी जारी केल्याच्या प्रमाणात निविदा स्वीकारल्याच्या तारखेला असलेल्या 25% रेडी नक्कल दराने द्यावे, त्याबद्दल धारावी पुनर्विकास प्रकल्प झोपडपट्टी पुनर्विकास करून त्यांच्याकडून 20% समभागातून मुख्य भागीदाराला प्रारंभ प्रमाणपत्र सीसीच्या फक्त 8% परत करायचं आहे. हे वाचा ना, ऐका, हे त्यात आहे ना, ते पण बघा तुम्ही. जे म्हणत असतील 25% तर 8% त्याला परत करायचंय, हे देखील त्याच्यामध्ये. अध्यक्ष महोदय, याच्यासाठी मगाशी जर म्हटलं की मिठागरामध्ये तुम्ही घरं जर बांधणार असाल तर ती तुम्हाला ती जागा पण देऊ, किंवा तुम्ही कुठेही जागा घेतलीत तर त्या ठिकाणी अफोर्डेबल जर तुम्ही घरं बांधली तर त्या अफोर्डेबल घराचं ती तुम्ही SRA ला ती घरं बांधून द्यायची आणि त्याचं जे काय भाडं येतील ते SRA ने घ्यावा. त्या बांधण्याच्या बद्दल त्यांना 1.33 पट म्हणजे 1.33 टाइम्स FSI हा त्या विकासकाला मिळणार त्याच्याबद्दल देखील. हे तर पहिल्याने नव्हतं ना, हे देखील 3310च्या अच्या अंतर्गत त्यांनी टाकून घेतलं, तर हे देखील अत्यंत चुकीचं वाटतोय. अध्यक्ष महोदय, यामध्ये प्रामुख्याने याच्यामध्ये त्यांना काय काय फायदे मिळणार आहेत हे मला सांगावं असं वाटतं. वायकर साहेब, अजून 10 मिनिटं आहेत आपल्याकडं, आपण 10 मिनिटं लक्षात घेऊन मांडा. ऑनलाईन ठेवायचा पुढच्या माणसाला म्हणून त्यांना सांगितलं. आता 6:28 होईल. अध्यक्ष महोदय, मला हरकत नाही, मी माझे दुसरे पण नानाने जेवढं हे दाखवलं म्हणून फक्त मला त्यांनी जे विरोध केले तेवढंच मला बाकीचे आहेत माझे विषय. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये उपरोक्त शासनाने जे निर्णय घेतलेले त्यामध्ये सुधार शुल्क, बेटरमेंट टॅक्सेस, विकास शुल्क, छाननी शुल्क, जिना प्रीमियम, म्हणजे ज्या याच्यामधून आपण फंजेबल FSI मधून सुबोध कुमारांनी जवळजवळ 12,000 कोटी रुपये आपण जमवले मुंबई महानगरपालिकेने. त्या 12,000 कोटीमध्ये आपण जो समुद्र मार्ग बांधतोय मुंबई पासून त्या समुद्र मार्गाला, कोस्टल रोडला आपण जो खर्च करतोय तो मुंबई महानगरपालिकेला जे मिळणारे टॅक्सेस असतात, जे प्रपोजल पास करतात त्याचे जे पैसे असतात ते देखील घेऊ नका. मग विकास शुल्क घेऊ नका, छाननी शुल्क घेऊ नका, जिना प्रीमियम घेऊ नका. का घेऊ नका तर विशेष हेतू कंपनीला माफी देण्यात येत आहे. याच्यामध्ये लेआउट ठेव रक्कम देखील भरण्याची आवश्यकता नाही. म्हणजे मुंबई महानगरपालिका एखादा प्रपोजल टाकत असताना टाकलं एखाद्याने तर त्याला जे काही चार्जेस द्यायचे असतील तेही चार्ज घ्यायचे नाहीत. हे अत्यंत म्हणजे BMC कायद्याच्या अध्याय 12A च्या कलम 354 U1 अंतर्गत सुधार शुल्क आकारण्याची तरतूद त्यावेळेला देखील आता करण्यात आली. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये प्रामुख्याने इन्कम टॅक्स मध्ये देखील सवलत, धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी सदस्य आवास योजनेच्या कार्यान्वयनात मुदतवाढ, विशेष हेतू कंपनीला पायाभूत आयकर, विशेष हेतू कंपनीला म्हणजे अडाणीच्या कंपनीला पायाभूत प्रकल्पाच्या अंतर्गत आयकर कायद्याच्या कलम 80I1 अंतर्गत कर माफ करण्यात आला, सूट देण्यात येते. काय काय येतंय त्याच्यानंतर सिव्हिल एव्हिएशनची, पण मला माझा प्रश्न तो असेल की सिव्हिल एव्हिएशन याच्यामध्ये देखील येईल, त्यावेळेला काय करणार आहात? सिव्हिल एव्हिएशनची पण हाईटचं पण रिस्ट्रिक्शन आहे, कारण ती जी बांधकाम जे होणार आहे ते जवळजवळ सांताक्रूज एअरपोर्टच्या बाजूने संपूर्ण ती जागा देखील त्यात आले, तर त्यावेळेला देखील आपण काय करणार आहात त्याचा देखील आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने जे टॅक्सेस जे त्यांचे सोडले आहेत ना त्याचा मला याच्यामध्ये उहापोह करणं गरजेची आहे. याच्यामध्ये सल्लागार निर्माण आहेत, महसूल याचा हे काढलाय, शासन निर्णय 15 सर्व अधिसूचना शासनाने निर्मित केल्या आहेत. महसूल विभाग यांच्याकडनं मुद्रांक शुल्क माफी, नगर विकासचं पुन्हा तुम्ही GR काढलाय, मालमत्ता कर आकारण्याबद्दल इमारतीसह ठेवल्या खुल्या जागेच्या तरतुदी शिथिल करण्यात याव्या, अधिमूल्य माफ करण्यात आलेलं आहे. विकास निर्णयाच्या DCRP काही तरतुदीमध्ये सवलत देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे हस्तांतरित विकास हक्क TDR अनुक्रमे इंडेक्सायझेशन न करता विक्री करण्याची वापराची परवानगी त्यांना देण्यात आली आहे. हस्तांतरीय विकास हक्क TDR प्रथम कमीत कमी 50% हस्तांतरीय विकास हक्क TDR प्रथम वापरणे अनिवार्य आहे आणि ते त्यांच्याकडनंच घेतलं पाहिजे. चटई क्षेत्र निर्देशांक त्यांना 4 देण्यात आलेला आहे. पुनर्वसन क्षेत्र व नागरी पुनर्वसन क्षेत्र यांच्या प्रोत्साहनपर चटई यापैकी जे अधिक असेल ते देण्यात आलेले आहे.
सुधार शुल्क जे आहे ते माफ करण्यात आलेले आहे, विकास शुल्क त्याची माफी दिलेली आहे, छाननी शुल्क याची माफी दिलेली आहे, जिना प्रीमियम माफी याची देखील दिलेली आहे. अशा पद्धतीने त्यांना जर माफी देणार असतील का, हा प्रश्न उभा राहतो का. आणि म्हणूनच त्या लोकांच्या ज्या मागण्या आहेत की आमच्या या संपूर्ण गोष्टी माझ्या जागेमुळे तुम्हाला सर्व मिळणार असेल, तर मला जर जास्तीचा FSI तुम्ही दिला, जर बाकीचा मुंबईमध्ये दिलाय तर आम्हाला का देऊ नये. तर याचं कॅल्क्युलेशन आपण देखील काढावं दादा, आपण देखील काढा. यामधून अदानीला किती फायदा होणार आहे आणि सरकारला किती फायदा होणार आहे, तिथल्या लोकांना किती फायदा होणार. आपण ज्या वेळेला उत्तर द्याल त्यावेळेला या 3 गोष्टी आपल्या समोर येणार आहेत. याचं कॅल्क्युलेशन करणं गरजेचं आहे आणि ते कॅल्क्युलेशन करून आम्हाला द्या. यामध्ये BMC वरती जो लोड पडणार आहे, म्हणजे बेसिक अम्युनिटी ही BMC देणार आहे. आणि जर BMC बेसिक अम्युनिटी देणार असतील, याच्यामध्ये पाणी असेल, स्वच्छता असेल, आरोग्य असेल, एक तर कुठलाही टॅक्सेस घ्यायचं नाही, BMCचे घ्यायचे नाही, तर त्यावेळेला BMCच्या सोयी सुविधांसाठी त्यांना काही मिळणार आहे की नाही याच्याकडनं. एवढा मोठा प्रोजेक्ट होत असताना काही मिळणार आहे. आणि माझी म्हणून विनंती आहे, ज्या वेळेला हा प्रोजेक्ट होत असेल तेव्हा आमची कोणताच विरोध नाही, पण एखाद्या माणसाला एवढं का द्यायचं आणि एवढं देत असताना शासनाला काय मिळणार, तिथल्या लोकांना काय मिळणार. तर माझी मागणी आहे, ज्या ठिकाणी त्यांना तुम्ही मिठागरामध्ये राहायला देता, नका देऊ त्यांना. ते जर तिथे राहणारे असतील 2011 प्रमाणे त्यांच्याकडे त्यावेळेचे पुरावे असतील, कायद्यात तुम्ही सांगितलंय 2011च्या लोकांना की तुम्ही सशुल्क देणार असतील तर त्यांना देखील धारावीतच मिळालं पाहिजे. पोलिसांना तुम्ही बाहेर पाठवता, पोलिसांना घरं मिळत नाही, त्या पोलिसांना देखील घरं त्या ठिकाणी बांधून देऊ शकता. एवढा मोठा आपल्याकडे FSI आहे. त्याच पद्धतीने शासकीय अधिकारी असेल, मुंबईचा मराठी मनुष्य असेल तर त्या ठिकाणी त्यांना देखील ती घरकुलं देणं हे अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये मगाशी जे आशिष शेलार यांनी जे म्हटलेलं आहे त्याच्यावरती मी येतोय. आशिष शेलार यांनी मगाशी म्हटलं की जोगेश्वरीच्या इथे एक जागा. अध्यक्ष महोदय, होय, मी ज्या वेळेला जोगेश्वरी विक्रोळी लिंकच्या इथे एक प्लॉट घेतला होता, तो प्लॉट वाचवलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल मी देऊ शकतो. त्याच्यावरती मातोश्री एक क्लब केलेला होता, तुम्हाला देखील माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. कायद्याच्या कक्षेत राहून केलेला आहे. जे टर्म अँड कंडिशन जे BMCचे आहेत ते सर्व पाळलेले आहेत. हा वेगळा. त्याच्यानंतर ज्या वेळेला नारायण राणे साहेबांनी ज्या वेळेला या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा चंग बांधला आणि माझ्या इथे त्यावेळेला आमदार आणले होते, त्यावेळेला माझ्यावरती अनेक केसेस झाल्या. ना नारायण राणे आले किंवा त्यावेळेला जे मंत्री बनणार होते ते देखील आले नाही. ते संपूर्ण फेस मीच करतोय आणि यांच्याकडनं बोलणी आम्हाला खायला लागतायत. आणि त्यामुळे बाजूची जागा त्यावेळेला मी 1999 साली घेतलेली जागा मी 2004 साली बांधकाम केलं. त्यावेळेला असलेल्या 1991च्या DCR प्रमाणे, कायद्याप्रमाणे मला 15% अर्जीवरती बांधकाम करायला मिळालं. त्याचं नाव मी सुप्रीमो ठेवलं. सुप्रीमो नाव ह्यासाठी ठेवलं, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. हिंदू सुप्रीमो, हा सुप्रीमो मी शिवसेना प्रमुखांच्या नावाने केला. आणि त्या ठिकाणी जे बांधकाम केलं ते बांधकाम आम्हाला 33% वरती बांधकाम करायचं होतं. म्हणजे 10% खालचं बेसचं जोत्याचं बांधकाम आणि 5% वरचं. आणि बाकीचा 67% जे प्लॉट होता हा तुम्ही 2 तास लोकांसाठी, जे तुमच्या DC रूल मध्ये आहे, जे तुमच्या मुंबई महानगरपालिकेने अग्रीमेंट केलंय त्याच्यामध्ये त्या पद्धतीने ते रूल होतं. त्या पद्धतीने आम्ही 2 तास ओपन ठेवलं. कुठलीही मुंबई महानगरपालिकेतर्फे आम्हाला नोटीस नाही, आतापर्यंत झाली नाही, काही नाही झाली. आणि मग नवीन DCR आला, 1934चा नवीन DCR आला आणि त्या पद्धतीने आम्ही पहिल्याचा जे 91च्या DCR मध्ये त्यावेळेला TDR देण्याची पद्धत नव्हती, प्लॉट एक्वायर करायची पद्धत नव्हती, तेवढा पैसा मुंबई महानगरपालिकेकडे नव्हता. आणि त्यानंतर नवीन DCR 1934च्या नवीन DCRच्या अनुषंगाने आम्ही प्रपोजल टाकलं. प्रपोजल टाकल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने 2021 मध्ये त्याला परमिशन दिली आणि 2 कोटी रुपये आम्ही परमिशनचे भरले. त्याच्यामध्ये हे होतं एकूण नवीन DCRच्या पद्धतीने 2034चा जो आला त्याच्यामध्ये 70% जागा तुम्ही जर मुंबई महानगरपालिकेला दिली तर 30% जागेमध्ये तुम्ही तो FSI पूर्ण FSI वापरू शकतो. अशा पद्धतीने मला 2 मिनिटात करा. अशा पद्धतीने ते होतं आणि त्या पद्धतीने आम्हाला परमिशन दिली. परमिशन देताना कमिशनरनी सांगितलं की होय, एखाद्या कोणतरी मुलुंडच्या माणसाने जो उघडा झाला होता
त्यांनी कंप्लेंट केली, त्यांना कमिशनरचं पत्र गेलं की नाही आम्ही दिलेलं हे योग्य दिलेलं आहे. अशा पद्धतीने 2 क्लबना 2 हॉटेल्सना परवानगी दिली आहे. मग त्यांना परवानगी दिली, आम्हाला परवानगी दिली, त्यांना पत्र दिलं, ईडीला पत्र दिलं. 16 जूनला एक पत्र येतं. 16 जूनला एक पत्र पाठवलं जातं मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या माध्यमातून की थांबवा, तुमचं स्टॉपर देतात तुम्ही आम्हाला. आणि त्याच्या विरोधात मी तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी आयुक्त पलटी मारतात. आयुक्त पलटी मारतात. ज्यांनी दिलेली परवानगी आहे, बाकीच्या हॉटेलना दिलेली परवानगी आहे की आम्ही हाईड केलं. पहिल्याचं एग्रीमेंट पण तेव्हाच केलं. आणि म्हणून मग सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर आम्हाला स्टे मिळाला. सुप्रीम कोर्टाने काय विचारलं की काय पद्धत आहे तुमची, त्यांनी सांगितलं ऑनलाईन. मग त्यांनी ऑनलाईन केलं का? हो, ऑनलाईन केलं. आणि ऑनलाईन जर केलेलं असेल तर तुम्ही त्यांना कसं स्टॉपर देता? मग तुमच्याकडे इंजिनियर नव्हता? मग ऑनलाईनची पद्धत आहे तर हाईड काय केलं? आणि त्यांना बक्षिसी काय मिळाली? आयोगाचं अध्यक्षपद मिळालं, बक्षिसी मिळाली. आणि त्या पद्धतीने सुप्रीम कोर्टात मला रिझल्ट मिळेल. मी आशावादी आहे की जर नियमामध्ये आम्ही जर काम केलेलं आहे, नियमाप्रमाणे केलेलं आहे, तर तुम्ही माझी चौकशी करता. आझाद पोलीस मैदानच्या पोलीस स्टेशनला आणता, पोलीस बोलतात एक सिव्हिल मॅटर आहे. ईओडब्ल्यू कडे करता, ईओडब्ल्यू सांगतो काही नाही आहे. मग नाही मिळालं ना, मग ईडी कडे करा. आणि म्युन्सिपाल्टीच्या माध्यमातून आमच्यावरती तक्रार करता मुंबई महानगरपालिकेच्या कुठल्या इंजिनियरनी कुठल्या बिल्डरच्या याच्यामध्ये जो ज्या वॉर्ड्स आहे येऊन मुंबईच्या आझाद मैदानमध्ये केलेली आहे. रात्रीचे 9:15 वाजता तुम्ही कंप्लेंट करता, तक्रार करता. हे कुठेतरी चुकीचं वाटतंय. नाना, मला खरोखरच बोलायचं होतं, पण तुम्ही जे मला खरं अगोदर पुढचं प्रदूषण वगैरे याच्यावरती बोलायचं होतं, पण नाना बोला तुम्ही. धन्यवाद साहेब. सन्मान्य सदस्य अनिल देशमुख. ठरले? अध्यक्ष ठीक आहे. महाराज, सन्मान्य सदस्य नाना पटोले. अध्यक्ष महाराज, 293 प्रस्ताव आम्ही विरोधी पक्षाच्या वतीने या ठिकाणी मांडलेला आहे. अध्यक्ष महाराज, भाजपचे ज्येष्ठ सदस्य आशिष शेलार, ऍडव्होकेट आशिष शेलार यांचं भाषण आम्ही ऐकत होतो. म्हणजे खोटं बोला आणि रेटून बोला हे खरं तर यांच्यापासून शिकण्यासारखंच आहे. अध्यक्ष महाराज, म्हणजे जे कोरोनाच्या काळामध्ये जे महाविकास आघाडीच्या सरकारने महाराष्ट्राच्या लोकांचा जीव वाचवला, सगळं पणाला लावलं, आणि केंद्र सरकारने आदरणीय नरेंद्र मोदीच्या सरकारने जे काही डायरेक्शन त्यावेळेस ठरवून दिलेले होते, ज्या आचारसंहिता ठरवून दिलेल्या होत्या, त्याचं संपूर्ण पालन करून राज्याच्या जनतेचं जीव वाचवणे हे आमचं सगळ्यांचं महत्वाचं कार्य आहे हे समजून महाविकास आघाडीचे त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे असतील, अजितदादा पवार असतील उपमुख्यमंत्री, आमचे बाळासाहेब थोरात असतील, अशोक चव्हाणजी असतील, सगळं मंत्रिमंडळ त्या पद्धतीने काम करत होतं. आणि त्यावेळेस सरकार तिथून जे डायरेक्शन आलं होतं दिल्लीमधून, लोक आपल्या घरी, प्रशासन आपल्या घरी, सरकारलाही आपल्या घरी, तरी आमचे मंत्री त्या काळामध्ये जनतेचा जीव वाचवण्यासाठी रस्त्यावर फिरताना आपण पाहिलं अध्यक्ष महाराज, आणि संपूर्ण महाराष्ट्रात. आणि त्याच काळात अध्यक्ष महाराज रेमडेसिवीर इंजेक्शनचा जो इश्यू होता, ते काळा बाजार करणारे गुजराती व्यापारी. पटोले साहेब, आता आपण थांबावं. आता नियम 293 वरील चर्चा थांबविण्यात येत असून सन्मान्य सदस्य श्री नाना पटोले हे ऑनलेग राहतील. आजच्या कामकाज पत्रिकेवरील अशासकीय कामकाज पुढे ढकलण्यात येत आहे. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सोमवार दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.
हजारो कोटी रुपयाचा महसूल बुडाला आहे. राज्यातील महसूल विभागात अधिकारी कधी नव्हे एवढे प्रचंड तणावाखाली काम करतात. माननीय महसूल मंत्र्यांच्या नावाने अनेक दलाल ह्या कलेक्टर कचेरीमध्ये फिरत असतात आणि आम्ही महसूल मंत्र्याचे विशेष अधिकारी आहेत, सहाय्यक आहेत आणि असे करून खोटी नाटी कामं त्या कलेक्टर कचेरीमधनं तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, उपजिल्हा अधिकारी असतील यांच्यावर दबाव टाकून ही कामं करत असतात. या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी लक्ष घालावं. अशी काही लोक फिरत असतील तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करावी. तसेच या कलेक्टर कचेरीमध्ये अनेक अधिकारी हे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी काम करतात आणि प्रशासनाचा महसूल त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काम करून बुडवण्याचा प्रयत्न करतात. तसेच शासनाचं नवीन वाळू धोरण आहे आणि वाळू धोरणामध्ये शासनाने वाळू धोरण हे वाळू चोरीचा अभय देणारे वाळू धोरण असून या नव्या धोरणामुळे शासनाच्या तिजोरीवर एक प्रकारचा दरोडा टाकला जात आहे. यामध्ये शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडला जात आहे. तसेच शासनाच्या वाळूच्या रॉयल्टीच्या माध्यमातून महसूल मिळण्याऐवजी शासन व वाळू ठेकेदारांना वाळू काढणारे प्रत्येक बाजूला 2 ते 2,500 रुपये देत आहेत. गरिबांना स्वस्त दरात बांधकामासाठी वाळू उपलब्ध व्हावी, घरकुल योजनेतल्या लाभार्थ्यांना मोफत वाळू उपलब्ध व्हावी व वाळूचे दर कमी व्हावेत म्हणून नागरिकांना बांधकामासाठी 600 रुपये ब्रास वाळू मिळावी यासाठी हे धोरण आखण्यात आले होते. परंतु हे धोरण प्रत्यक्षात अंमलात येत नसल्याने यामध्ये वाळू ठेकेदारांकडून करोडो रुपयाची शासनाची फसवणूक सुरू असून दिवसाढवळ्या अवैध वाळू उपसा सुरू आहे. वाळू ठेकेदार दर महिन्याला तहसीलदार, प्रांत कलेक्टर या महिन्याकाठी लाखो रुपयाचे हप्ते देऊन हवा तसा वाळू उपसा त्वरित करीत आहेत. गुरुकुल योजनेतील खऱ्या लाभार्थ्यांना अद्यापर्यंत एकही ब्रास वाळू पोहोचलेली नाही. वाळू ठेकेदार पगारी सुपरवायझर ठेवून त्यांच्या बगलबच्च्याने वाळूची मागणी नोंदवून वाळूची खरेदी दाखवली जात आहे. ज्यांनी वाळूची खरेदी आहे त्या प्रतिशत कुठे बांधकाम करून दिसत नाहीत. ही योजना वाळू माफिया व महसूल अधिकारी यांच्या फायद्याची असून शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडत आहे. त्याच्यावर महसूल मंत्र्यांनी त्याच्यावर लक्ष देऊन ताबडतोब कारवाई करावी आणि हे धोरण ह्याच्यामध्ये ज्या त्रुटी असतील त्या सुरळीत कराव्यात. विषय क्रमांक पाप क्रमांक 114 पान क्रमांक 65 नगर विकास चला एक मिनिट चला, सन्माननीय वैद्यकीय नगर विकास एक मिनिट संपवा ना. माननीय अध्यक्ष एक शेवटचं पुरवणी मागण्या बाब क्रमांक 114 पान क्रमांक 65 याच्यामध्ये शासनाच्या अध्यक्ष महोदय शासनाच्या नगर विकास विभाग वितरण पत्रकातील रक्कम रुपये 10 कोटी रुपये टेंडर प्रक्रियेत आली होती माझ्या मतदारसंघामध्ये. दादा नाहीत वाटतं इकडे, दादा पाहिजे होते आता. आणि 27 जुलै 2015 ही कामे कसबा विधानसभा मतदारसंघाऐवजी पर्वती मतदारसंघात वळवण्यात आली. त्यामुळे कसबा मतदारसंघातील जनतेवर अन्याय होत असल्याची खंत व्यक्त केली होती. तो निधी कृपया कसबा मतदारसंघात वळवून जनतेला न्याय द्या अशी पातळीवर मी राज्य शासनाला विनंती केली, पण तरी हे काही निधी माझ्याकडे आला नाही. अध्यक्ष महोदय, ऐतिहासिक, सांस्कृतिक व सामाजिक पार्श्वभूमी असलेल्या पुणे हे कसबा पुणे या नावाने ओळखले जाते. पुणे पेठेतील जुनेवाडे हे पुण्याचे खरं वैभव आहे. कसब्याचा विस्तार हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झाला आहे. हाच इतिहास नमूद या ठिकाणी 100 ते 200 वर्षांनी 100 अधिक वाड्या आहेत. या वाड्याची शासकीय यंत्रणा ऐतिहासिक वास्तू जतन केली जात आहे. वाड्याच्या पुनर्विकास प्रश्न ऐरून आला, परंतु 1992 मध्ये शनिवाडा पाताळेश्वर आगा खान पॅलेस 100 मीटर परिघात बांधकामावर मर्यादा लादल्या गेल्या. त्यामुळे वाड्याचा पुनर्विकास रखडला. त्यामुळे 100 मीटर बांधकामात घातलेल्या निर्बंधामुळे शनिवाडा परिसरात वाड्यामध्ये राहणाऱ्या नागरिकांचा जीव मेटाकुटीला आलेला आहे. केंद्रीय पुरातन विभागाने ऐतिहासिक वस्तूच्या जतनासाठी शनिवाडा 100 मीटर असणाऱ्या सन्माननीय सदस्य दादा कीचे निर्बंधित शिथिल केंद्र राज्य शासनाने केंद्र सरकारशी तत्काळ पाठपुरावा करून अनेक वर्षापासून जुन्या वाड्यांचे अध्यक्ष महोदय, सन 2023-24च्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्याकरिता या ठिकाणी उभा आहेत. महसूल व वन विभाग, नगर विकास विभाग, वैद्यकीय शिक्षण
अशा या 3 विभागावर बोलण्यासाठी उभा आहे. आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 15 महसुली मंडळ आहेत. त्यापैकी 7 मंडळे दुष्काळग्रस्त म्हणून घोषित केली, तर उर्वरित 8 मंडळे दुष्काळग्रस्त घोषित केल्या गेली नाहीत. म्हणून शासनाला विनंती करतो आहे की ज्या अर्थी 7 मंडळे दुष्काळग्रस्त घोषित झालेले आहेत, त्याच आधारावर 8 मंडळे सुद्धा दुष्काळ घोषित करण्यात यावं. कारण की 27/11/2023 पासून सतत अवकाळी पावसानं कापूस, तूर, चना, गहू पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे आणि त्या माध्यमातूनच हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत देण्याबाबतचा हा महत्त्वाचा प्रश्न मी या ठिकाणी उपस्थित करतो आहे. तसेच आर्वी विधानसभा मतदारसंघामधील आर्वी, आष्टी, कारंजा या तालुक्यामध्ये असंख्य गावां महसुली विभाग वन विभागाच्या जागेवर 40-50 वर्षापासून अनेक लोक त्या ठिकाणी राहतात. त्या ठिकाणी साधारणतः पाण्याच्या पिण्याची व्यवस्था झाली आहे, सडकीची व्यवस्था झालेली आहे. असे असून सुद्धा त्यांना घराचे पट्टे मात्र दिले गेले नाहीत. त्यासाठी एक विशेष बाब म्हणून धोरणात्मक निर्णय घेऊन ते सर्व घरकुलाचे पट्टे देण्याबाबतचं एक धोरणात्मक निर्णय घेऊन त्या ठिकाणी पट्टे त्यांना देण्यात यावे. तसेच सावंगा पुनर्वसन, माणिकनगर आणि जांभूळदरा हे गाव अजूनपर्यंत महसुली दर्जा प्राप्त झाल्याने अनेकदा निवेदन झाल्यास ठराव सुद्धा प्राप्त झालेल्या शासनाकडे, अजूनपर्यंत त्या 3ही गावाला या ठिकाणी महसुली दर्जा प्राप्त न झाल्यामुळे शासनाच्या योजनेचा कोणताही त्यांना फायदा घेता येत नाही. अशा अनेकदा निवेदन होत असताना आजपर्यंत विलंब का होत आहे हा चिंतनाचा विषय आहे. रेती घाटाचा विषय गोरगरीब माणूस आहे, जो बिचारा दिवसभर आपलं काबाड कष्ट करतोय, त्याला घरकुल मिळालं, परंतु 2-2, 3-3 वर्षापर्यंत रेती घाट सुरू नसल्यामुळं रेती त्याला मिळत नाही आणि तो दुसऱ्याच्या घरी भाड्यानं राहतोय. त्यासाठी सुद्धा रेती घाटाचा तात्काळ निर्णय घ्यावा, जेणेकरून आमचा जो गरीब माणूस आहे त्याला घराची गरज आहे, त्यांचं घर पुन्हा जाण्याच्या दृष्टीने ते अभिप्रेत राहील. वन विभागाच्या माध्यमातून बोर अभयारण्य, त्यामध्ये येणीदोडका, माळेगाव ठेका, मेठहिरजी, उमरविरी, मनकसूर ही गावं त्या भागाच्या अगदी वास्तव्य या 5ही गावामध्ये राहतात. म्हणजे साधारणतः शेतकरी आणि गावकरी भयभीत झालेला आहे, त्यांना शेती करणं सुद्धा अवघड झालेलं आहे. अशा ठिकाणी वाघाच्या हल्ल्यानं आतापर्यंत 15 लोकांचा मृत्यू झाला. त्या दृष्टीनं हजारो एकर जमीन पडीत आहे, कोणीही वाघाच्या दहशतीनं त्या शेतापर्यंत जाऊ शकत नाही. अशा अवस्थेमध्ये भयभीत झालेला हा शेतकरी, यांना शेती करणं अधिक उत्तम व्हावं या भावनेतूनच त्यांच्या शेतीला तारेचं कुंपण जर दिलं, निश्चितपणानं त्यांचं जीवनमान सुधारल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या घरामध्ये ज्या शेतकऱ्यांवर वाघाचा हल्ला झाला त्या शेतकऱ्यांच्या घरातील एका सुशिक्षित बेरोजगाराला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घ्यावं, हे धोरणात्मक निर्णय निश्चितपणानं करणे गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जंगलाला लागून आहे त्या शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपण विनामूल्य देण्याच्या दृष्टीनं धोरणात्मक निर्णय घेण्याबाबतची निश्चितपणानं या पद्धतीने माझी मागणी आहे. कारण का भयभीत झालेला शेतकरी याला दिलासा देण्याच्या दृष्टीनं महत्वाचा आहे. नगर विकास, आर्वी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जीवन प्राधिकरण विभागाच्या माध्यमातून 5 वर्षापासून त्या ठिकाणी संत गतीने निकृष्ट दर्जाचे मलनिस्सारांचे काम होत आहेत. त्या ठिकाणी त्यांची उच्चस्तरीय चौकशी करून या ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करावी, ही सुद्धा माझी महत्वाची मागणी आहे. आर्वी शहराच्या लागूनच मध्यभागी वाहणारी नदी आहे आणि त्या नदीला महापूर आल्यानंतर आजूबाजूचे जे घरं आहे त्या घरामध्ये 5-5, 6-6 फूट पाणी राहतात. पावसाळ्यामध्ये जीवनमान विस्कळीत होतात. त्या दृष्टीने दोन्ही किनाऱ्यावर प्रोटेक्शन वॉल, संरक्षण भिंत जर दिली, निश्चितपणानं त्या आजूबाजूच्या गावात शहरातील गावकऱ्यांचं जीवनमान सुधारेल आणि प्रोटेक्शन वॉल दिल्याशिवाय ते यशस्वी होणार नाही. त्या भावनेतून सुद्धा निश्चितपणानं 2 मिनिट अध्यक्ष महोदय, आर्वी शहरामध्ये 2 मोठे रस्ते आहेत.
या रस्त्यावर आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण आहे. आताच अतिक्रमण मोहीम हाती घेतली. ते पूर्ववत सुरू करण्याच्या दृष्टीनं भारत मेडिकल ते गांधी चौक, कोर्टापासून ते आठवजी बाजार हे दोन्ही रस्ते जर मोठ्या प्रमाणामध्ये त्याला सिमेंटीकरण केलं, निश्चितपणानं त्या गावाचं, त्या आर्वी शहराचं सौंदर्य निश्चितपणानं पुढे होईल. आणि त्या भावनेतूनच आर्वी मतदारसंघातील तळेगाव हे महामार्ग क्रमांक 6 वर आहे. त्या ठिकाणी आता 300 बेडचा दवाखाना मंजूर झालेला आहे. त्या ठिकाणी शासकीय जागा मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची व्यवस्था आहे. तो प्रस्ताव सुद्धा वैद्यकीय महाविद्यालय देण्याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे आलेला आहे. त्या माध्यमातून शासनाने तात्काळ ती व्यवस्था करावी. आणि महामार्ग क्रमांक 6 वर आहे, त्याच ठिकाणी वरुड तालुका आहे, त्याच ठिकाणी तिवसा तालुका आहे, आर्वी, याष्टी, कारंजा असा मोठा परिसर आहे. कोणतंही त्या ठिकाणी महाविद्यालय नाही, म्हणून वैद्यकीय महाविद्यालय तात्काळ मंजूर करावं एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय विदर्भ. सन्माननीय सदस्य सरोज अहिरे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता ज्यांचे नाव दिले गेले नव्हते त्यांचे नाव शेवटी घेणार आहे. आता ज्यांची नावं प्रतोदाने दिली त्या यादीप्रमाणे आता आपण चालतोय, पण काही लोकांचे नाव नसेल आले तर आपण त्यांना शेवटी संधी देऊया. नाही इथे आलं नाही. चला सरोज अहिरे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 2023-24च्या पुरवणी मागण्यांवरील चर्चेसाठी मी इथे उभी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे. माझे 3च मुद्दे आहेत. कृपया मला बेल न वाजवता बोलू द्यावं. एक मिनिट. आमच्या सगळ्यांचीच विनंती अशी आहे की 4-5 महिला भगिनी इथे 10:30 वाजेपर्यंत, 11:15 वाजेपर्यंत बसलेल्या आहेत. बाकीचा ठीक आहे, नियमात सगळं सभागृह चालवलं पाहिजे, आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, परंतु महिला भगिनींना बोलायला देऊन त्यांना मोकळं करावं. आता तिन्ही महिला घेतल्या, सरोज अहिरे, नंतर रुजुया लटके, नंतर मंजुळा गावित, या तिन्ही महिलाच घेतोय. धन्यवाद अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, की सकाळी 11:30 वाजेपासून कंटिन्यू आम्ही महिला भगिनी सर्व आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडण्यासाठी इथे सभागृहात आहात. 11:15 वाजलेले आहेत. आता संधी मिळालेली आहे, पण माझी पण विनंती आहे की आम्हा 2-3 महिला भगिनींना आपले प्रश्न मांडून आम्हाला फ्री करावं. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाची बाब क्रमांक 114, पृष्ठ क्रमांक 65. अध्यक्ष महोदय, आमच्या नाशिकमध्ये नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच NMRDA हे गठीत झालेलं होतं. परंतु आजतागायत बघितलं तर ज्या ज्या गावांना NMRDA चे नियम लागू झालेले आहेत, आजपर्यंत कुठलाही विकास निधी त्या ग्रामपंचायतींना देता येत नाहीये. माझी नम्रतेची विनंती आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना ही असेल की माझ्या मतदारसंघातली चांसी असेल, संसरी असेल व इतर बरेच गावं आहेत, या गावांना त्यांच्या हक्काचा जो काही टॅक्स आहे, विकासक म्हणतात की हे सगळे टॅक्सेस आम्ही NMRDA ला सुपूर्द केलेले आहेत, भरलेले आहेत, परंतु कुठलाही रुपयाचा निधी आज जवळपास 12-12, 15-15 कोटी रुपये हे या विकासकांच्या माध्यमातून ग्रामपंचायतींना येणं बाकी आहेत. परंतु जी काही नियोजन समिती आहे NMRDA ची, ती समिती अजूनपर्यंत गठीत न झाल्यामुळे मी आजच पाठपुरावा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे केलेला आहे. ती लवकरात लवकर ही समिती गठीत करून अशासकीय सदस्यांची नियुक्ती करून या विकासाचा मार्ग, या ग्रामीण भागाचा चांसी असेल किंवा संसरी असेल, या सर्व गावांचा मार्ग मोकळा करावा, ही नम्रतेची विनंती करत आहे मी. सन्माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र नगरोत्थान अभियानाअंतर्गत नगर परिषदांना सहाय्यक अनुदान म्हणून जवळपास 100 कोटी रुपये इतक्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये असेल किंवा महाराष्ट्रातले 7 कटक मंडळ जे आहेत त्यांना कुठल्याही हेडमधून शासनाच्या हा निधी मिळत नाही. माननीय मंत्री महोदय इथे आहेत. एका लक्षवेधीच्या माध्यमातून आम्ही कटक मंडळाचे प्रश्न हे सभागृहात मांडलेले होते मागच्या अधिवेशनामध्ये, परंतु मला मंत्री महोदय इथे सामंत साहेब आहेत, त्यांनी उत्तरात असं सांगितलेलं होतं की धोरणात्मक निर्णय कॅबिनेटमध्ये झालेला आहे आणि कमीत कमी 5-5 कोटी रुपये हे कॅन्टोन्मेंटला आम्ही देणार आहोत. परंतु आजपर्यंत कुठलाही निधी कॅन्टोन्मेंटला महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही हेडमध्ये मिळत नाही. तर या नगर विकासच्या हेडमधून
ठोक निधी असेल किंवा इतर काही तरतूद असेल, कृपया जास्तीत जास्त निधी हा नगरविकासच्या माध्यमातून कॅन्टोन्मेंटसाठी देण्यात यावा. त्याचबरोबर आज जलजीवन मिशन असेल किंवा अमृत 2 योजना असेल, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाणी पुरवठ्याच्या योजना ह्या माध्यमातून राबवले जात आहेत, परंतु कटक मंडळांचा कुठलाही समावेश हा या पाणी पुरवठा योजनांमध्ये झालेला नाहीये. माझी शासनाला नम्रतेची विनंती आहे की जलजीवन मिशन असेल किंवा अमृत 2 मधून देवळाली कटक मंडळाला पाणी पुरवठ्याची योजना ही विशेष बाब म्हणून मंजूर करून द्यावी, जेणेकरून तिथल्या नागरिकांना पाण्याची सुविधा उपलब्ध होईल. त्याचबरोबर नगर परिषद असेल, नगर पंचायत असेल, यामध्ये अनेक पद रिक्त आहेत आणि त्या पदांवर मनुष्यबळ नसल्यामुळे कामकाजावर परिणाम होऊन नागरिकांना नाहक असा त्रास होऊन हेलपाटे मारावे लागत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर रिक्त पदांची तात्काळ भरती करून ह्या नागरिकांना दिलासा द्यावा अशी मी नम्रतेची विनंती आपल्याला करते. अध्यक्ष महोदय, एक संयुक्त बाब ही महसूल विभाग आणि नगर विकास विभागाची आहे. माझ्या मतदारसंघामध्ये 2च मिनिटं आपले घेते अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातील पाथर्डी असेल किंवा विहितगाव असेल, चेडी असेल, या सर्व गावांचा ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये समावेश झाला, सन 2000 साली यांना सिटी सर्वे लागू झाला. परंतु हा सिटी सर्वे लागू करत असताना जे काही संबंधित शेतकरी आहे त्यांना मोजणी करतेवेळी कुठलीही नोटीस न पाठवता शेतकऱ्यांची अनुपस्थिती दाखवून ही मोजणी केली गेलेली आहे. त्याचा परिणाम आज असा आहे की शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष 7-12 उतार्यावर महानगरपालिकेच्या सिटी सर्वे यांनी शेतकऱ्यांची जी मालमत्ता पत्रक तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये क्षेत्रफळाची मोठी तफावत आज ही जाणवत आहे. अध्यक्ष महोदय, 7-12 उतार्यावर जर 10 एकर क्षेत्र असेल तर मालमत्ता पत्रकात फक्त 7 किंवा 8 एकर दाखवत आहेत आणि जर 7-12 उतार्यावर 6 एकर क्षेत्र असेल तर सिटी सर्वे मध्ये 8 एकर क्षेत्र हे मालमत्ता दाखवते आहे. त्याच्यामुळे खूप मोठ्या समस्यांना शेतकऱ्यांना सामोरे जावं लागत आहेत. अध्यक्ष महोदय, उलटपक्षी ग्रामीण भागामध्ये शासकीय मोजणीचा खर्च हा हेक्टरवर असतो, परंतु आज जर मोजणी करायचा जर शेतकऱ्यांनी या भागामधल्या ह्या गावांमधल्या शेतकऱ्यांनी जर ठरवलं तर खूप मोठा खर्च हा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना भरावा लागत आहे आणि त्याचा भुर्दंड हा शेतकऱ्यांना विनाकारण सोसावा लागत आहे. वकिलांच्या मार्फत सिटी सर्वेच्या अधिकाऱ्यांकडे सुनावणी अपील करावे लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड मानसिक त्रासातून सामोरे जावं लागत आहे. माननीय महसूल मंत्री विखे पाटील साहेब यांनी डिपार्टमेंटला आदेशित केलेला आहे ऑलरेडी की सिटी सर्वे लवकरात लवकर दुरुस्त व्हावा, परंतु आजही प्रशासन अतिशय उदासीनतेने काम करत आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळत नाहीये आणि जर एक गट आहे त्याच्यामध्ये जर खातेफोड झालेली आहे, एका भावाला जर त्या क्षेत्राची त्याची मोजणी करायची आहे त्याला संपूर्ण गटाचे पैसे भरा असं सिटी सर्वेअर करून सांगितले जातात आणि त्या पद्धतीचं खूप मोठी आर्थिक हानी या शेतकरी बांधवांची होते आहे. माझी महसूल मंत्री महोदयांना विनंती आहे की याची दखल घेऊन नगर विकास खातं आणि महसूल मंत्री महोदय यांनी मिळून याचा योग्य तो निपटारा करावा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद. सन 2023-24च्या पुरवणी मागण्यांकरता मी उभी आहे. नगर विकास विभाग, बाब क्रमांक 128, पृष्ठ क्रमांक 76. अध्यक्ष महोदय, मुंबईतील अंधेरी भुयारी मार्गाला लागून असलेल्या मोगऱ्या नाल्यातून दरवर्षी पावसाळ्यात वाहत येणाऱ्या पाण्यामुळे अंधेरी, सबवे, जोगेश्वरी, वर्सोवा इत्यादी भाग जलमय होत असणे आणि स्थानिक रहिवाशांची या त्रासातून सुटका होण्यासाठी नाल्याचे रुंदीकरण तसेच मोगरा पंपिंग स्टेशनचे बांधकाम करण्याबाबत मी नगरविकास मंत्री व पालिका आयुक्त यांच्याकडे अनेक वेळा मागणी केलेली आहे. अंधेरी सबवे येथून प्रतिदिन अंदाजे 1 लाख रहिवासी ये-जा करतात. तसेच 15 ते 60 हजार वाहनांची येथून आवक जावक होते. गोखले ब्रिज बंद झाल्यापासून अंधेरी पूर्व पश्चिमची कनेक्टिव्हिटी ही आता अंधेरी सबवे मधून होत आहे. पावसाळ्यात या परिसरातील पावसाच्या पाण्याचा निचरा त्वरेने होणे गरजेचे असते. याकरता मोगरा नाल्याचे रुंदीकरण, पंपिंग स्टेशन उभारणी व अंधेरी पूर्व व पश्चिमेला जोडण्यासाठी नवीन वाहतूक पूल निर्माण करावा अशी मी आपणास विनंती करत आहे. तसेच माझ्या मतदारसंघामध्ये अंधेरी पूर्व येथील मौजे कोंडीविटा नगर भूमापन क्रमांक 105 व 106
या शासनाच्या उद्यानाकरता आरक्षित असलेल्या भूखंडावर अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. त्यामुळे उद्यानाच्या विकासात अडथळे येत आहेत. याकडे शासनाचे होत असले अक्षम्य दुर्लक्ष किंवा त्याकडे झालेलं दुर्लक्ष म्हणता येईल. सदर भूखंडावर आरक्षित उद्यान लवकरात लवकर विकसित करण्यात यावे ही माझी आपणाकडे मागणी आहे. बाब क्रमांक 127 पृष्ठ क्रमांक 75. अध्यक्ष महोदय, माझ्या अंधेरी पूर्व विधानसभा क्षेत्रातील वेस्टर्न एक्सप्रेस हायवे अंधेरी कुर्ला रस्त्यापासून अंधेरी मेट्रो स्टेशन खालील आरसा हॉटेल पर्यंतच्या रस्त्यावर सुशोभीकरण करावे. तसेच अंधेरी मेट्रो स्टेशन खाली विजेचे दिवे नसल्याने या परिसरात अंधार होत असल्याने नागरिकांची तसेच वाहन चालकांची प्रचंड गैरसोय होत आहे. त्याकरता अंधेरी पोलीस स्टेशन ते नीलकमल स्टोअर पर्यंतच्या परिसरात विजेचे दिवे लावण्यात यावे. मुंबई महानगरपालिकेने सुशोभीकरणासाठी महानगरपालिकेला सुशोभीकरणासाठी निधी देण्यात आला, पण माझ्या विभागात अद्यापही अंधार आहे. तर माझी आपणास ही कळकळीची विनंती आहे की माझ्या विभागामध्ये लवकरात लवकर विजेची व्यवस्था करण्यात यावी, विजेची दिवे देण्यात यावे. नगर विकास विभाग बाब क्रमांक 128 पृष्ठ क्रमांक 76. अध्यक्ष महोदय, बृहन्मुंबई महानगरपालिका पी दक्षिण विभाग हद्दीतील आरेच्या मालकीच्या रॉयल पाम रस्ता हा प्रभाग क्रमांक 121 मधील आरे रोड येथून सुरुवात होऊन रॉयल पाम इस्टेट पर्यंत आहे. सदर रस्त्याचा वापर रॉयल पाम इस्टेट साठीचा पोहोच रस्ता तसेच साई बंगोडा व उलटणपाडा हे आदिवासी पाडे तसेच फिल्टर पाडा बेस्ट नगर या नागरी वस्त्यांसाठीचा एकमेव दळणवळणाचा रस्ता आहे. सदर रस्त्याची एस विभागातील लांबी 1.47 किमी असून रुंदी सरासरी 12 मीटर इतकी आहे. सदर रस्ता सद्यस्थितीमध्ये कच्च्या स्वरूपाचा असून काही भाग सुस्थितीत आहे. हा रस्ता नगर भूमापन क्रमांक 1689 मौजे मरोशी मधून आरे रस्त्याला मिळतो व विकास नियोजन आराखड्यात रस्त्याची 13.40 मीटर इतकी आहे लांबी. महत्वाचे म्हणजे ह्या रस्त्याची मूळ मालकी महाराष्ट्र शासनाच्या आरे दुग्ध वसाहतीकडे आहे, परंतु आता हा रस्ता रॉयल पाम इस्टेट यांच्या ताब्यात आहे. माननीय जिल्हाधिकारी मुंबई उपनगरे यांच्याकडील दिनांक 29/11/1999 रोजीच्या आदेशानुसार आमिर पार्क अँड अम्युजमेंट यांना पोहोच रस्त्यासाठीची जागा 30 वर्षाच्या भाडे करारा पट्ट्यात देण्यात आलेली आहे. दिनांक 9/7/2028 रोजी भाडे करार संपुष्टात येत आहे. माझी आपणाकडे एवढीच मागणी आहे की सदरऊ रस्ता जो आहे तो विकसित व्हावा, त्या रस्त्याची दुरुस्ती व देखभाल महानगरपालिकेस हस्तांतरित करण्यात यावी व तो रस्ता विकसित करण्यात यावा. धन्यवाद. संपवा. चला, सन्माननीय सदस्य मंजुळाताई गावित. धन्यवाद सर. मी 2023-24 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभी आहे. अध्यक्ष महोदय, माझा साक्री मतदारसंघ या मतदारसंघात सन 2018 ते 2019 या वर्षाच्या काळातील खरीप हंगामाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून साक्री व पिंपळनेर येथील 1,15,837 इतक्या शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती अनुदान म्हणून 97,20,63,911 इतकं शासनाने अद्यापही मंजूर केलेलं नाही. मी प्रत्येक आपल्या या गेल्या 4 वर्षाच्या प्रत्येक अधिवेशन मध्ये, हिवाळी असेल पावसाळी असेल कुठलंही अधिवेशन असेल, त्या अधिवेशन मध्ये हा विषय मी मांडत असते, परंतु तरी सुद्धा अद्यापर्यंत हे अनुदान या शेतकऱ्यांचं मंजूर झालेलं नाही. माझी एवढीच शासनास विनंती आहे की माझ्या या साक्री तालुक्यातील अनुदान मंजूर करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, शासनाच्या अनेक अशा योजना आहेत, त्यातील संजय गांधी निराधार योजना आहे, त्यात विधवा महिलांसाठी खास करून त्याच्यात त्यांच्या जाचकटीमुळे उदाहरणार्थ उत्पन्नाचा दाखला त्यांना 21,000चा पाहिजे असतो, बीपीएलची अट आहे, परंतु ह्या अटींमध्ये ह्या विधवा महिला ह्या योजनेपासून वंचित आहेत. म्हणून मी शासनास विनंती करते की ह्या अटीत थोडीशी शिथिलता केली तर महिलांना सुद्धा त्या ठिकाणी त्याचा लाभ घेता येईल. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात नव्याने पिंपळनेर नगर पंचायतीची निर्मिती झालेली आहे. या नव्याने झालेल्या नगर पंचायतीसाठी गावात सर्वच विकास कामे करणे आवश्यक आहे.
एसटी बस स्थानकाची झालेली दुरावस्था, गटारी, रस्ते, पाणी, लाईट, शासकीय इमारती, दवाखाने, अग्निशामनची गाडी व त्यांच्यासोबत असलेली यंत्रणा इत्यादी सर्व प्रकारची विकास कामे करणे आवश्यक आहे. तरी मी माझ्या शासनास नम्र विनंती करते की या नव्याने झालेल्या पिंपळनेर नगर पंचायतीसाठी 200 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात यावी अशी मी आपणास विनंती करीत आहे. ठीक आहे. सन्माननीय सदस्य धन्यवाद सर. सुभाष धोटेजी. अध्यक्ष महाराज, मी त्याच्यानंतर 23-24च्या महिला बघायच्या आणि क्रमही बजेटच्या बघायचा. अनुदानावर मी बोलण्यासाठी उभा आहे. भाग राहिलेलं क्रमांक 50 ते 64, पृष्ठ क्रमांक 30 ते 67. अध्यक्ष महाराज, या त्या बोलणार. भारत देशाची 75वी सुवर्ण वर्ष आपण साजरा करत आहोत. या सुवर्ण वर्षामध्ये माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये राजुरा, जिवती, कोरपणा, गोंडपिंपरी या तालुक्यामधील शेतकरी भूमिहीन या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत जमिनीचे पट्टे मिळाले नाही आहे. मी आजच माननीय महसूल मंत्र्याच्या ऑफिसमध्ये गेलो असता त्यांना सुद्धा विनंती केली की या स्वातंत्र्य वर्षाच्या पूर्वीच्या काळापासून राज्यामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये कॉम्प्युटरवर 7/12 मिळायला लागलेला आहे, पण जिवती नावाचा तालुका त्या तालुक्यामध्ये अजूनही कॉम्प्युटरवर 7/12 मिळत नाही आहे. तर मी माननीय महसूल मंत्र्याला आपल्या मार्फत विनंती करतो की ताबडतोब त्याच्या गोष्टी लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे 7/12 न मिळत असल्यामुळे जो 7/12वर जी वंशाची नोंद होते म्हणजे वडील मेल्यानंतर मुलाची ती सुद्धा नोंद तिथं होत नाही आहे, त्यामुळे त्यांना सर्टिफिकेट सुद्धा मिळत नाही आहे. ही अत्यंत गंभीर बाब असल्यामुळे आपण याची नोंद घ्यावी अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे हा जो केंद्र सरकारने 2005चा जो वन हक्क कायदा जो काढला त्या कायद्यानुसार फक्त आदिवासीलाच लोकांना आपल्याला जमिनीचे पट्टे देता येतात. आदिवासीला पट्टे देण्यामध्ये आपला काही विरोध नाही किंवा हरकत नाही, परंतु अनेक गैरआदिवासी सुद्धा ते अतिक्रमण करून राहतात. अशा लोकांना सुद्धा पट्टे देण्याविषयी आपण कारवाई करावी आणि त्याकरता एखाद्या वेळेस विधानसभेचा ठराव करून जर केंद्राकडे पाठवायचा असल्यास तो आपण पाठवून जो कोणी जसा तुम्ही शहरी भागामध्ये 2010चा लोकांना पट्टे देतात किंवा त्या जमिनींना हक्क देतात त्याचप्रमाणे 95 असो 2001 असो असे कट ऑफ डेट करून ज्या ज्या शेतकऱ्याचं अतिक्रमण त्या तारखेमध्ये त्याच्यावर असेल मग तो कोणत्याही समाजाला कोणताही असेल तशा लोकांना आपण पट्टे देण्याची कारवाई करावी. माननीय अध्यक्ष महाराज, भोगुडा नंबर 2 आणि 1 हा विषय त्याचा GR मध्यंतरी काढला, परंतु आमच्या महसूल विभागामध्ये याची अंमलबजावणी फार धीम्या गतीने सुरू आहे. तर मला आपल्याला विनंती करायची आहे की याची अंमलबजावणी तातडीने करून हे संपूर्ण प्रकरण निकाली काढण्यात यावे अशी आपल्याला विनंती करतो. सन्माननीय महसूल मंत्री इथं बसलेले आहे. जे वाळूचे धोरण तुम्ही नवीन तयार केले त्याचं मी स्वागत करतो, परंतु चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत एक पण डेपो तयार केला नाही आहे आणि तिथं जे 30 सप्टेंबर 2023चा जो स्टॉक होता त्या स्टॉक तसाच दाखवतात आणि त्या स्टॉकच्या बाजूला जे नदी असते त्या नदीमध्ये JCP लावून वाळूचं उत्खनन केले जाते. अशा अवैध उत्खननावर जे आपण सुद्धा ताबडतोबीने कारवाई करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे जे नैसर्गिक आपत्ती झाली त्या नैसर्गिक आपत्तीच्या संबंधामध्ये जो सोयाबीनवर जो पिवळा मोझाक रोगाचा प्रादुर्भाव झाला त्या प्रादुर्भावामुळे जो सोयाबीनचं पीक नष्ट झालं त्यासाठी नुकसान भरपाईसाठी शासनाकडे मागणी केली, परंतु घोषणा होऊनही अजून हेक्टरी 2 हेक्टरी 8,500 आणि 3 हेक्टरपर्यंत ती मदत सुद्धा अजूनही शेतकऱ्याला मिळाली नाही आहे. पीक विमा संबंधामध्ये जरी 1 रुपयामध्ये आपण पीक विमा काढला असला तरी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यापर्यंत अजून पोहोचली नाही आहे. लोक सांगतात की ती रक्कम पाईपलाईनमध्ये आहे. माननीय अध्यक्ष महाराज, माझ्या मतदारसंघामध्ये या आठवड्यामध्ये 3 आत्महत्या झाल्या. मी माननीय महसूल मंत्र्याला सांगू इच्छितो की एक शेतकरी रामभाऊ हरीश शेंडे नावाचा गाव लखमापूर तालुका कोरपणा या शेतकऱ्यांनी 3 एकर सोयाबीन लावलं. 3 एकर सोयाबीन लावल्यानंतर त्याला फक्त 6 क्विंटल सोयाबीन झालं. 3 किलो कपाशी लावली, कपाशीवर 10 क्विंटल झाली. सोयाबीनच्या पिकानंतर त्यांनी मग चना लावला, हरभरा लावला, परंतु अवकाळी पावसामुळे हरभऱ्याचं पण नुकसान झालं. त्यामुळे तो हवालदिल झाला शेतकरी.
1,60,000 त्याचं कर्ज होतं, त्यानं आत्महत्या केली. त्याचप्रमाणे एक आवाळपूर येथील शेतकरी अमरीश नागरकर या शेतकऱ्यानं पण आत्महत्या केली. एक पवन ढुमणे नावाचा शेतकरी नांदा फाटचा यानं पण आत्महत्या केली. मान्य अध्यक्ष महाराज, या सगळ्या गोष्टी संबंधामध्ये महसूल मंत्री आणि आमचे दादा आणि बाकी सगळे मंत्रिमंडळ आपल्याला सांगू इच्छितो, आपण घोषणा केली